या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांना दिलासा मिळेल आणि नाही त्यांची शिफारस जयंतराव शिफारस होती 200 रुपये आणि पूर्वी 2016-17 मध्ये आपण 100 रुपये दिले होते, 17-18 मध्ये 200 रुपये दिले होते, आपण आता डायरेक्ट 300 रुपये करतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि त्याचबरोबर जे काही उपाययोजना आहेत, आता कांदा खरेदी देखील सुरू झालेला आहे आणि त्यात देखील 10.5 रुपयापर्यंत दर मिळतोय आणि म्हणून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर यामध्ये दिलासा मिळेल. आपल्या सगळ्यांची भावना होती ती सरकारची भूमिका आहे. भुजबळ साहेब तुम्हीच मला बाहेर सांगितलं 200 रुपये द्या तर 300 रुपये अरे बाबा आता अरे ते मी बस मग आपण बोलायचंच नाही मग नाही रेकॉर्डरचा विषय नाहीये पण आतापर्यंत भुजबळ साहेब ऐका भुजबळ साहेब ऐका 100 निवेदन होऊ दे निवेदन झाल्यावर देतो निवेदन होऊ दे निवेदनावर कशी हरकत घ्यायची आपण सन्मान्य जयंत पाटील साहेब नवीन प्रथा चालू आहे निवेदनावरती हरकत अध्यक्ष महोदय निवेदनावरती हरकत घेऊ शकत नाही. आतापर्यंत जे दिले होते त्याच्यापेक्षा आपण जास्ती देतोय 300 रुपये देतोय त्यामुळे हा मोठा दिलासा आहे शेतकऱ्यांना आणि बाकी ऐका ही भुजबळ ऐकून घ्या बसा ऐकून घ्या ही फक्त घोषणा नाही ही घोषणा नाही प्रत्यक्ष कारवाई आहे आणि अर्थसंकल्पात देखील आपण पाहिलं की या सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचा अरे तुम्ही फक्त गाजर दाखवता आम्ही डायरेक्ट गाजराचा हलवा दिलाय त्यामुळे अध्यक्ष महोदय 300 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय यातून नक्की होणार आहे. ठीक आहे पहिली मला निर्णय देऊ दे आज सोमवार दिनांक 13 मार्च 2023 रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम 57 अन्वये श्री छगन भुजबळ विधानसभा सदस्य यांनी शेतमालाचे दर आणि अवकाळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याबाबत या विषयावर सूचना प्राप्त झाली आहे. आजच्या दिवसाच्या कामकाजाच्या पत्रिकेवर सत्ताधारी पक्ष व विरोधी पक्षाच्या वतीने अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या नुकसानाबाबत प्रस्ताव व शेतमालाचे दर व अवकाळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याबाबत महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये प्रस्ताव चर्चेसाठी दर्शवण्यात आलेला आहे. यावेळेस सदस्यांना यावर बोलता येईल. सबब सन्मान्य सदस्यांकडून प्राप्त झालेली सूचना महाराष्ट्र विधानसभा नियम 57 च्या निकषात बसत नसल्यामुळे सदरहू सूचनेस मी अनुमती नाकारित आहे. भुजबळ साहेब 1 मिनिट देतो तुम्हाला पण 1 मिनिट आपण हा प्रस्ताव चर्चे ऑन लेग आहे, हा चर्चा आपण घेणार आहोत या प्रस्तावावरती त्यामुळे अगदी थोडक्यात आपल्याला जे मांडायचे मांडा त्यानंतर चर्चेच्या वेळेला आपण याच्यावर करू. अध्यक्ष महोदय खरं म्हणजे आजच्या सगळ्या वर्तमानपत्रात सुद्धा आलेलं आहे अवकाळी पावसामुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या बाबतीमध्ये काहीच अजून घोषणा होत नाही आहे. नंबर 1. नंबर 2 अध्यक्ष महोदय ह्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात 6 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि या राज्याचे कृषी मंत्री जे आहेत ते इतके संवेदनाहीन आहेत की ते म्हणतात हे रोजच आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याच्यामध्ये नवीन काय आहे अशा पद्धतीनं संवेदनाहीन अशा प्रकारची स्टेटमेंट जे आहेत या राज्याचे कृषी मंत्री करतात अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय मी आपल्याला सांगू इच्छितो हा डीपीए वगैरे जो आहे ना खर्चाचा भाग तिप्पट चौपट झालेला अध्यक्ष महोदय. डिझेल पेट्रोल सगळं वाढलेलं आहे अध्यक्ष महोदय. बागे 200 दिले आणि 100 दिले आता त्याचा हिशोब लागू शकत नाही अध्यक्ष महोदय. 1200 रुपये क्विंटलला खर्च येतोय 1200 रुपये आणि शेतकऱ्यांच्या हातात पडतात 500-600 रुपये कधीतरी एखाद्या वेळेस 700 रुपये अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आमची मागणी आहे की लाखो करोडो रुपये खर्च करणाऱ्या या
सरकारनं निदान 500 रुपये तरी जे आहे शेतकऱ्यांना प्रश्नोत्तरी अनुदान त्यांनी दिलं पाहिजे अशी माझी शेतकऱ्यांकडे सरकारकडे मागणी आहे आणि सरकार ती मागणी आमची पूर्ण करत नाहीये. तोंडाला पानं पुसली जातात अध्यक्ष महोदय. ठीक आहे भुजबळ साहेब, आपली चर्चा आहे याच्यावरती त्यावेळेला बोलू. यामिनी जाधवजी बोला लवकर, बोला लवकर. अध्यक्ष महोदय, एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अध्यक्ष महोदय, बोला ताई बोला. अध्यक्ष महोदय, एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. बोला बोला बोला. 2 दिवसापासून सोशल मीडियावर एका रॅलीची क्लिप फिरतीये आणि त्याचं आपण वारंवार इथे चर्चा केलेली आहे की मॉर्फिंग होतं, हे होतं, त्याच्यात आपण सखोल चौकशी केली पाहिजे. आणि एका महिलेच्या बाबतीत, एक प्रतिष्ठित महिला आहे जी माझी नगरसेविका आहे, माझी सहकारी होती, आणि अशा महिलेच्या बाबतीत रॅलीमध्ये जी मॉर्फिंग केली गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, एका महिलेने किती वेळा मीडिया समोर येऊन स्वतःला साबित करायचं की मी चुकीची नाहीये, आणि मग याच्यावर कधी कारवाई होणार? अध्यक्ष महोदय, या मॉर्फिंग मुळे तिचं आयुष्य बर्बाद होईल. विवाहित महिला आहे, तर याच्यावर कुठली कारवाई केली जाईल? गंभीर आहे. ज्यांनी कोणी हे केलेलं असेल, अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत इथे आदेश दिले जावे की ताबडतोब त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, बोला ताई. अध्यक्ष महोदय, अतिशय निंदनीय बाब आहे. इकडे माझे सर्व बंधू सुद्धा सभागृहामध्ये आहेत, सर्व पुरुष आमदार सुद्धा आहेत, आणि एका आमदारासोबत कार्यकर्तीचा ज्या पद्धतीने व्हिडिओ मॉर्फिंग करून तो व्हायरल केला, ही अतिशय निंदनीय बाब आहे. पण अध्यक्ष महोदय, मी सभागृहामधील सर्व आमदारांना विनंती करते की आपण सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांबरोबर, बरं झालं दादा आले, कारण की 2 दिवसापूर्वी आपण महिला दिनाच्या निमित्त सभागृहातल्या सर्व महिलांना बोलण्याची संधी दिली. अध्यक्षांचे तर मी आभार मानते की चांदीच्या ताटामध्ये आम्हा सर्व महिला आमदारांना सर्व पक्षाच्या तुम्ही जेवायला घातलं. पण अध्यक्ष महोदय, जो प्रकार ज्या प्रेमाने खायला घातलं, ते पहिले अध्यक्ष आहेत की त्यांनी महिलांना बसवून सन्मान दिला, आणि ह्या सभागृहामध्ये दादांनी सुद्धा सर्व महिलांचा सन्मान केलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने व्हायरल केलेला आहे, माफ करून त्याच्यामध्ये पहिला व्हिडिओ कोणी माफ केला त्याला शोधून काढावं. मुख्यमंत्री सभागृहामध्ये, विरोधी पक्ष नेते आहेत. आज एका आमदार आणि एका महिलेवर झाल्या, उद्या ही पाळी तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. कारण कुठलाही माणूस कुठल्या स्तराला जाऊ शकतो हे आम्ही परवा व्हिडिओत बघितलं. अध्यक्ष महोदय, त्या उद्घाटनाला मी सुद्धा हजर होते, महापालिकेचे अधिकारी हजर होते, आणि अशा वेळेला तो व्हिडिओ अशा पद्धतीने व्हायरल करायचा. अध्यक्ष महोदय, एखाद्या डोकेफिरे माणूस नवरा असेल तर त्या महिलेला इमिजिएटली तिच्या संसारातून तिचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. एखादा पुरुष आमदार असेल, त्या महिलेचं डोकं फिरलं तर ती सुद्धा त्या पुरुषाला आपल्या संसारातून बाहेर काढू शकते. म्हणून हा व्हिडिओ पहिला व्हायरल कोणी केला, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार? दहिसर पोलीस स्टेशनने एखाद्या युवा सेनेच्या वॉर्डच्या अध्यक्षाला तुम्ही अरेस्ट करता? ह्याच्यामधला मास्टर माइंड कोण आहे तो शोधून काढा. अध्यक्ष महोदय, ह्याच्या आधी सुद्धा ह्याच महिलेवरती टॉयलेटमध्ये घाणेरडे शब्द लिहून तिच्यावरती अन्याय केला होता. तेव्हा सुद्धा मनीषा चौधरी. ठीक आहे अध्यक्ष महोदय, अबूजी थांबा तुम्ही. प्रश्नोत्तरानंतर महिलांचा प्रश्न आहे. ओ अबूजी थांबा तुम्ही. अबूजी तुम्ही सामील आहात का याच्यामध्ये? ठीक आहे, तुम्ही माझ्याशी तुम्ही सामील आहात का? बोला. माझ्याकडे बघून बोला, तुम्ही माझ्याकडे बघून बोला.
माझ्याकडे बघून बोला हा आपण. इतका महत्वाचा प्रश्न आहे. महिला आमदार ठीक आहे, सभागृहात माझ्याकडे बसल्या बघून ना. बोला आपण. पण थांबा, मला बोलू द्या ना. अहो माझ्याकडे बघून बोला तुम्ही. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने रात्री हा व्हिडिओ व्हायरल केला, हा व्हिडिओ व्हायरल ठीक आहे, करण्यासाठी करू. अध्यक्ष महोदय, ठीक आहे. आम्हाला न्याय पाहिजे. ठीक आहे, चला. आम्हाला न्याय पाहिजे, महिलांना आहे. न्याय पाहिजे. हा कुठल्या एका स्त्रीचा हो, प्रश्न नाहीये. तुम्ही अध्यक्ष महोदय, मला चौकशी पाहिजे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी मला ह्याचं उत्तर द्यायला ठीक आहे, पाहिजे. तुम्ही आता माहिती दिली आहे सभागृहाला. लगेच कारवाई होऊ शकत नाही. लगेच कारवाई होऊ शकत नाही. त्या संदर्भातली तुम्ही माहिती दिलेली आहे. कारवाई असं झाली चालणार पाहिजे. नाही. हा चालणार व्हिडिओ व्हायरल नाही. कोणी केला? मग तुम्ही शक्ती कायदा कशासाठी आणता? अध्यक्ष महोदय, जर शक्ती कायद्यामध्ये ह्याचा असं सगळ्यांचा चालणार नाही. समावेश तुम्ही आहे, आता माहिती दिली आहे, तर रस्त्याचं त्याच्यावर करता. कारवाई होणं अहो, गरजेचं तुम्ही आहे. आता माहिती सभागृहात दिली अध्यक्ष आहे, महोदय, आता ऍक्शन घ्या. मास्टर माइंड असं चालणार नाही. मास्टर तुम्ही जागेवर बसा. तुम्ही जागेवर बसा, त्यानंतर बघू. पहिली जागेवर बसा. हा व्हिडिओ व्हायरल पहिली जागेवर केलाय, बसा. त्या सर्वांवरती गुन्हा दाखल करा. अध्यक्ष महोदय, त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार की जागेवर नाही? बसा. अध्यक्ष महोदय, जागेवर माफी बसा. करण्याचं नाव संध्याकाळपर्यंत पण आता आपण माहिती इकडे दिली घोषित अशी म्हणजे करणार आता का काय नाही? बोलला? असं दोन्हीच होत आहे. नाही, जागेवर बसा. आपल्याला प्रश्न उत्तर घ्यायची आहेत. जागेवर बसा, आपल्याला प्रश्न उत्तर घ्यायची आहेत. ती माहिती आता दिली आहे, त्याबद्दल आपण पुढे निर्णय. असं नाही चालणार. सभागृहाची बैठक 10 मिनिटासाठी स्थगित केली जात आहे. त्याच्या त्या पदभारातनं मुक्त करणार का? त्यांचं उत्तर तेच उत्तर असेल तर मी तिघांनाही बोलायला देते आणि मग आपण बोला. नाही तर सभापती महोदय, मी अगोदर सांगितलं की माननीय सदस्यांनी जे सांगितलं त्याची आम्ही ऑलरेडी सहकार आयुक्त, आज सहकार क्षेत्रातला आयुक्त हा उच्च अधिकारी आहे, त्यांच्याकडे आम्ही ऑलरेडी पाठवलेलं आहे आणि त्याच्यात आढळलं तर नक्कीच त्याला तुम्ही म्हटलात ते आम्ही कारवाई करू. पण जोपर्यंत त्याच्यावर नाही, आज कसं आहे साहेब, चौकशी चालू आहे. चौकशी चालू असताना कसं सस्पेंड करणार? हा
नाही हायकोर्टाच्या ऑर्डरने तुम्ही जे आज इकडे भाई- तीन आरोप ते तिन्ही आरोप जे केलेले आहेत ते तिन्ही आरोप आज चौकशी एक सहाय्यक म्हणजे जॉईंट रजिस्ट्रारकडे आणि सहकार आयुक्ताकडे या तिन्ही आरोपाची चौकशी चालू आहे. ज्यावेळेस चौकशी चालू असताना त्याच्यावर कशी काय action सन्माननीय घेणार? भाई जगताप खाली बसा आपण. नाही नाही, तुमचा तिन्ही मुद्दा मला काही त्यांना प्रोटेक्शन करण्यामध्ये मी पण तसंच हे म्हटलं तसं काळा का गोरा मला कोण माहित नाही अधिकारी मी बघितलं पण नाही आजपर्यंत. मी सांगितलं तसं 1 महिन्याच्या आत त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाईल. बरं. आता सन्माननीय मदत म्हणजे थांबा जरा. मला जर तुम्ही जयंतरावना बोलू द्या. चला भाई, तुमचा मुद्दा मांडलाय आपण. पण भाई आपण खाली बसा जरा प्लीज. तुमचा मुद्दा नोंदवलाय तुम्ही. अध्यक्ष महोदय, बाकीच्यांची भावना जोपर्यंत तीच आहे. चौकशीमध्ये मी त्याच्याकडे जाण्याच्या आधी बोल. आपण अध्यक्ष महोदय माझी सन्माननीय एकच जयंत विनंती पाटील. आहे हां. की चौकशी चालू आहे ती सभापती चौकशीमध्ये महोदया. आम्ही 100% 1 महिन्याच्या आत त्याच्यावर ऍक्शन घेऊ. सभापती आम्ही महोदया. त्याच्यामध्ये आम्ही काय त्याला प्रोटेक्ट करायला कुठल्याही नाही. पण आज असं असते की चौकशी चालू असताना त्याच्यावर ऍक्शन घेणं हे उद्या आमच्या केसमध्ये पण जाऊ शकते. सभापती महोदया, मंत्री महोदयांना मी विनंती करतो, ही चौकशी नाशिक मधली चालू आहे. नाशिक मध्ये त्यांनी केलेले पराक्रमाची चालू आहे. समज धुळ्यामध्ये काय केलं? धुळ्यामध्ये त्याच्याकडे 10-12 आरोप आहेत. बंटी पाटील. मी 2-3 आरोप वाचतो. पहिले हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत त्यांनी 20 लाख रुपये नॉमिनेशन पेपर ठेवायला घेतले. सभापती महोदय, करावं सरकारने असं निर्देश देऊ शकते. हा बँकेच्या संचालक मंडळावर जे 2 वर्ष गैरहजर आहेत आणि स्वतः तो डायरेक्टर आहे, ते स्वतः उपनिबंधक डायरेक्टर आहेत. तक्रार केली तिथल्या आमदारांनी, तुम्ही मदत करा पण आपण त्यांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. मजूर संस्थातल्या कुठल्याही कामाचे पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही. कार्य चौकशीचा सभापती महोदय, 8 दिवसात करून अधिवेशन संपायच्या अर्थ करायचं. जयंतराव नाही, नाही, सभापती मध्ये गंभीर आरोप आहेत. हे धुळ्यातले आहेत. मी नाशिक मध्ये जात नाही, नाशिकचे माझ्याकडे वेगळे आहेत. पण धुळ्यामध्ये यांनी वेगवेगळ्या मर्यादा आणून कार्यक्षेत्र वाढून दिली मजूर संस्थांची. गुरुकृपा मजूर बांधकाम सहकारी संस्था, रेणुका देवी माता मजूर संस्था, गोदामाई मजूर संस्था, सप्तशृंगी मजूर संस्था, इथले आमदार सगळे तक्रारी करतात. म्हणून धुळ्याहून त्याची बदली नाशिकला जवळ त्याला केली. अजून कुठली पाहिजे? त्याला निलंबित झालं पाहिजे सभापती महोदय. आणि यामध्ये हे एवढे आरोप आहेत की मला वेळ नाही तुम्हाला सांगण्यासाठी की 5-25 त्याच्यावर आरोप आहेत. भ्रष्ट सभापती महोदय माणूस आहे आणि तुमच्यासारखे सज्जन मंत्री असताना तिथे राहतो. म्हणून त्याला निलंबित करून टाका, हीच आमची विनंती आहे. सभापती महोदय, आता साहेबांनी सन्मान्य सदस्यांनी सांगितलं तसं हायकोर्टातून पण साहेब तुम्ही जे ऑर्डर म्हणतात त्याच्यात काही निदर्शनं नाही आहेत. मी तुम्हाला एवढंच आश्वासन देतो की आम्ही अहवाल त्याचा मागू. मला बोलू द्या. मी सभापती महोदय, मी सांगितल्याप्रमाणे 1 महिन्याच्या आत त्यांच्यावर ऍक्शन. तुम्ही म्हणाल तर 15 दिवसात ऍक्शन घेऊ. आम्ही सहकार आयुक्तांना सांगू की 15 दिवसात त्याची एन्क्वायरी करा. कारण की जर आम्ही चौकशीच्या अगोदर निलंबित केलं तर त्याच्यामध्ये ते बरोबर मला काय बरं. आता जरा शांतपणे ऐका. 1 मिनिट शांत राहा जरा. 2 मिनिटं. चौकशी चालू असताना मी निलंबित करू शकत नाही. आज सचिवांनी चौकशी आणि उपायुक्तांची चौकशी होत नाही तोपर्यंत मी निलंबित करू शकत नाही. हे उत्तर इतकं चुकीचं आहे. सन्माननीय अंबादास दानवे. अंबादास दानवे विरोधी पक्षनेते बोला. सभापती महोदय, मी कारवाई करणार नाही असं कधीच म्हटलं नाही. मी फक्त सभापती महोदय
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, मी माझा निर्णय देते, जरा शांत राहा. मला असं सुचवायचं आहे सभागृहाला, 1 मिनिट भाई, मी याच्या संदर्भात निर्णय असा देते की आज 13 तारीख आहे, जरा शांत राहा 1 मिनिट. 7 दिवसात तुम्ही चौकशी संपवा आणि 20 तारखेला त्याच्या निलंबनाची घोषणा करा. त्याच्यामध्ये जे आहे ते नाही, आपण एकदा मंत्र्यांनी वारंवार उत्तर दिलेले आहे आणि त्याच्याबद्दल मला जेवढे शक्य होते माझ्या चौकटीमध्ये तेवढे मी त्यांना आदेश दिलेले आहेत. याच्या पलीकडे तुमचा अधिकार आहे काय करायचं तो मी नाही सांगू शकत. सभापती महोदय, आपण सांगितल्याप्रमाणे 7 दिवसात त्याच्यावर कारवाई केली जाईल. चौकशी करून करतो मला. बोला, आपण दानवे साहेब बोला. सभापती महोदय, एका अधिकाऱ्यापुढे मंत्र्यांची एवढी हतबलता, प्रशासन श्रेष्ठ आहे का मंत्री श्रेष्ठ आहे? प्रशासन श्रेष्ठ आहे का मंत्री श्रेष्ठ आहे? जर प्रशासनासमोर जर मंत्री हतबल होणार असेल, अशा पद्धतीनं एवढे आरोप त्या देशपांडे नामक अधिकाऱ्यावर असेल, सभागृहाची भावना जर अशी असेल की त्याच्या भ्रष्टाचाराला आपण पाठीशी घालता, आणि म्हणून सभागृहाची भावना आहे मंत्री एकदम हतबलतेने उत्तर देतो की मी कसं करू. मंत्र्याला सर्व अधिकार आहे, मंत्र्याला सर्व अधिकार आहे, आणि म्हणून त्याच्यावर कारवाई करावी. सभापती महोदय, मी आत्ताच सांगितलं की 7 दिवसाच्या आत त्याच्यात कारवाई केली जाईल. त्यांचं म्हणणं आधी निलंबन करून चौकशी पूर्ण करा असं, आधी निलंबन करून चौकशी पूर्ण करा असं म्हणतात ते. सभापती महोदय, मी सांगितलं तसं त्यांची ऑलरेडी एन्क्वायरी चालू आहे आणि मी जेव्हा 7 दिवसात, महिन्याच्या आधी मी 7 दिवसात करतो. मी 7 दिवसात अहवाल मागून त्याच्यावर कारवाई करतो. नाही, पण असं आहे मंत्री महोदय, जेव्हा एखादे अधिकारी मोठ्या पदावर काम करतायत, त्यांचे हितसंबंध आहेत ऐका, तर आमचा अनुभव असा आहे, म्हणजे कार्यकर्ता म्हणून, आमदार म्हणून, आज मी या पदावर आहे ठीक आहे, परंतु अनेक वेळेला आम्ही पाहतो की चौकशीमध्येच असे अधिकारी हस्तक्षेप करतात आणि त्या हस्तक्षेपामुळे चौकशीच नीट होत नाही आणि ते दबाव आणतात, म्हणून त्यांची निलंबनाची मागणी आहे. कोणाचं निलंबन करायचं म्हणून करायचं असं कधीच कुठलाच आमदार म्हणत नसतो जनरली आपण पाहिलं तर, आणि म्हणून यांचं सगळ्यांना भावना हीच आहे की हस्तक्षेप होऊ नये आणि या दृष्टिकोनातून उलट तुमची चौकशी व्यवस्थित होईल असं दिसतं. सभापती महोदय, मी म्हटल्याप्रमाणे कसं आहे की ऑलरेडी त्यांची चौकशी चालू आहे, आम्ही त्याच्यात ऑलरेडी हे केलेलं आहे आणि मला काही त्याला प्रोटेक्ट करण्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही किंवा काही नाही, असा कोणी गैरसमज करून घेऊ नये. मला काय सभापती महोदय, बऱ्याच वेळेस नव्हे अनेक वेळेस चौकशी सुरू असताना त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं असतं, नंतर चौकशी होत असते. चौकशी पण चालू आहे आणि तो अधिकारी त्याच ठिकाणी नोकरीला आहे. ही चौकशी निपक्षपातीपणे होऊ शकत नाही. आधी त्या अधिकाऱ्याला आपण निलंबित करावं आणि नंतर त्याची चौकशी चालू ठेवावी, अशी सभागृहाची सर्व सदस्यांची भावना आहे. तुम्ही चौकशी करा. नाही मंत्री महोदय, तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहात का? मॅडम, सभापती महोदय, काय होते की आम्ही जर आता त्याला सस्पेंड केलं तर तो मॅटमध्ये जाणार आणि सभापती महोदय, ह्याच्यामध्ये एक सोल्युशन मी सांगतो की त्याला सक्तीच्या रजेवर पाठवून मग चौकशी करू. काय काय बोला. भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालतोय सरकार, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालतोय. मॅटला घाबरण्याची गरज नाही.
जर असा अधिकारी मॅटला जात असेल तर त्याला आपल्याला बदली कुठेही करता येईल. सभापती महोदय, बोला, पूर्ण बोला. विरोधी पक्षनेते काय म्हणतात बोला. वाक्य पूर्ण करा. माझी सभा ते बोला. भाई विरोधी पक्ष बोला. काय चाललंय? मी 5 मिनिटासाठी सभागृहाचं कामकाज थांबवते.
माननीय तालिका सभापती महोदय, तरी मला बोलवलं. एक मिनिट. जय महाराष्ट्र. मी सभागृहाचं कामकाज 10 मिनिटासाठी तहकूब करेन. सभापतींचं नाही, सभापतींचं
आहेत त्याच्या संबंधित कंपनीच्या ब्लास्टिंगमुळे किंवा कामामुळे घडला असेल अध्यक्ष महोदय, त्याची तातडीनं शहानिशा करून पंचनामे करून अध्यक्ष महोदय त्या संबंधित घरमालकांना तशा प्रकारची मदत त्या कंपनीकडून उपलब्ध करून देण्यात येईल अध्यक्ष महोदय. चला बोलायचं. एक अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे आणि ते गरजेचं देखील होतं. अध्यक्ष महोदय, यामध्ये खाणीच्या बाबतीमध्ये कुठेही गावांमध्ये खाण मिळाली की ती खोदली जाते आणि खोदली झाल्यानंतर त्या गावांमधून जाणारे रस्ते आणि बाकीच्या काही सुविधा असतात, त्या खाणीतनं जे मिळणारे उत्पन्न असतं त्या उत्पन्नाच्या माध्यमातून त्यातले अर्धे पैसे त्या ठिकाणी रस्ता आणि बाकीच्या लोक याच्यासाठी खर्च केले जाते. तर या खनिकर्म योजनेच्या माध्यमातून ते खर्च केलं जातं. तर आतापर्यंत केव्हापासून ही खाण सुरू होती, त्याला किती उत्पन्न मिळालं आणि त्या उत्पन्नातला किती टक्के खर्च हा त्या ठिकाणी तिथल्या लोकांच्या रस्त्यासाठी, कंपाऊंड वॉलसाठी, संरक्षण भिंतीसाठी किंवा बाकीच्या गोष्टीसाठी खर्च करण्यात आला. अध्यक्ष महोदय ही वस्तुस्थिती आहे, परंतु आता ती आकडेवारी आता माझ्याकडे नाही आहे, परंतु ती उपलब्ध करून देऊ. परंतु मी म्हटल्याप्रमाणे जिथं जे नियमाचं उल्लंघन झालं असेल त्यामध्ये याची चौकशी आपण करू की त्या आलेल्या उत्पन्नातून त्या ठिकाणी तो खर्च किती काढण्यात आला आणि त्या अनुषंगी अध्यक्ष महोदय त्याही बाबतीत चौकशीच्या सूचना देण्यात येतील. चला प्रश्न क्रमांक 59,421. प्रश्न क्रमांक 59,421. 422 अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, नरपड येथील तालुका डहाणू जिल्हा पालघर येथील हा समुद्र किनाऱ्यावरून अवैध वाळू उत्खनन होत असलेला बाबतचा जो प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितलेलं आहे की याच्यामध्ये या पद्धतीचं अवैध उत्खनन झालं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याचा दंड वसूल केला, या पद्धतीचं उत्तर आपण दिलंय. आपण वाळू धोरण राज्यामध्ये आणण्याचाही निर्णय झाला, पण त्या निर्णयाचा फायदा कुठलाही अजूनपर्यंत झालेला नाही. अवैध वाळू उत्खनन मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये चालते आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की गरजू लोकांना, कारण की शासकीय कामाला आणि गरजू घरकुलाच्या योजना वगैरे या सगळ्या योजना आपल्या चालतात, शासकीय कामात येतात. आज आपण पाहतो की या शासकीय कामातही वाळू आपल्याला मिळत नाही. रेती माफियांचं मोठं जाळं ते मंत्रालयापर्यंत पोहोचलेलं असे चित्र आपण पाहतोय, ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्तानं असा आहे की शासकीय कामाला वाळू कशी उपलब्ध करून देणार, अवैध वाळूचा उपसा कसा थांबवता येईल, 2, आणि हेवी लोडेड त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात समुद्रकाठाचे असतील, नदीकाठातले रस्ते मोठ्या प्रमाणात खराब होतात. या सगळ्या व्यवस्थेला उपाययोजना म्हणून शासन काय कारवाई करणार आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की मध्यंतरी ह्या सगळ्या वाळूच्या व्यवसायामध्ये ज्या अनियमितता आहेत, वाळू माफियांचं मोठं त्या ठिकाणी एक साम्राज्य निर्माण झालं अध्यक्ष महोदय अनेक वर्षाच्या या व्यवस्थेमध्ये, आणि त्यामुळे सामान्य माणसाच्या, विशेष करून त्याच्या आवाक्याच्या पलीकडे खरं म्हणजे ती परिस्थिती गेलेली आहे. सन्मान्य सदस्य मान्य नानासाहेब पटोलेंनी या ठिकाणी मागणी केली. अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती आहे की आज शासकीय कामांना वाळूची आवश्यकता आहे, ती काही आपण लिलाव बंद केल्यामुळे ती अडचण येते. पण त्यामध्ये आम्ही काही मार्ग काढतोय की तातडीनं शासकीय कामासाठी मान्य अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरून ताबडतोब जर त्या पंचायत समितीने काही मागणी केली आणि तशा प्रकारची किंवा त्या विभागाने मागणी केली तर तात्पुरत्या स्वरूपात अध्यक्ष महोदय परवाना देता येईल का, या संदर्भात आपण विचार करतोय. परंतु आता वाळूचे लिलाव हे धोरण शासनाने आता बंद करण्याचा निर्णय केलेला, रद्द करण्याचा निर्णय केलेला आहे. आता नवीन जे धोरण येत आहे, थोडा इतक्या वर्षाच्या या सगळ्या कालावधीनंतर आपण जे धोरण आणण्याचा प्रयत्न करतो तो यासाठीच आहे की शासनाच्या वतीनेच वाळूचा त्या ठिकाणी उपसा करून
त्याला एक निश्चित दराची निश्चिती करून ऑनलाईन पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने त्या ज्यांना जी वाळूची आवश्यकता आहे त्यांना ती वाळू उपलब्ध करून देऊ आपण. त्यामुळं इलिगल वाळू उपसण्याचा प्रश्न राहणार नाही, लिलाव करण्याचा प्रश्न नाही. आणि हे जे मोठे साधने हायवा वगैरे वापरण्याचे अध्यक्ष महोदय ते सुद्धा या अशा पद्धतीच्या वाहतुकीवर त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यावर बंदी घालण्यात सुद्धा त्यामध्ये तरतूद करण्याचा आमचा विचार आहे. म्हणजे हे जे रस्ते खराब होतात ग्रामीण भागामध्ये विशेष करून मग या माफियांचा आच्छादा इतका मांडला गेलेला आहे. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत, एक पिढी उद्ध्वस्त होण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मूठभर लोकांचा त्या ठिकाणी फायदा होत असेल. व्यापक हिताचा राज्याचा विचार करून आपण निर्णय करतोय. मला वाटतं अधिवेशन संपण्यापूर्वी या बाबतीतलं धोरण आपण निश्चितपणे सभागृहामध्ये जाहीर करू. अशोक चव्हाण सर. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये जे नमूद करण्यात आलंय की आपण तपास पथक अनेक ठिकाणी नियुक्त करताय की जे हे वाळू माफियाचं जे काही हे सुरू आहे ते थांबवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्याच्यावर अंकुश ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ही तपास पथक आपण नेमलेली आहेत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की हीच तपास पथकच त्याच्यामध्ये सगळा मिळून हा कारभार अध्यक्ष महोदय हा सुरू आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाचा शासनाचा महसूल हा बुडत चाललेला आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणावर व्यवहार आहेत आणि खूप मोठी चेन आहे म्हणून लिंक आहे. अध्यक्ष महोदय, मला सन्मान्य महसूल मंत्री या ठिकाणी मुद्दाम विचारायचा आहे की आपण ऑक्शनचा विचार या ठिकाणी मगाशी उल्लेख केला, पण साहेब ऑक्शनमध्ये सामान्य माणसाला जो दर येईल तो घरं बांधण्याकरता न परवडणारा दर आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की अनेक राज्यामध्ये जी लोक डायरेक्टली घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी दर वेगळे आहेत. आपण पाहाल तर तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश, गुजरातचे अनेक उदाहरण आपण पाहाल की ज्या लोकांना स्वतःची घरं बांधण्याकरता वाळू पाहिजे आहे आज ती पण मिळत नाही. तर अशा लोकांसाठी, गरजू लोकांसाठी घरं बांधण्याकरता स्वतः शासनाच्या योजना ज्या आपल्या आहेत त्या घरकुलं बांधणे ते सुद्धा एस्टिमेटच्या पलीकडे चालले. वाळूच्या किमती एवढ्या झालेल्या आहेत. त्यामुळे शासकीय योजना असो आणि सामान्य माणसाला लागणारी वाळू असो यांच्याकरता एक वेगळं धोरण आणि मग जे इंडस्ट्रीयल किंवा कमर्शियल ज्याच्यासाठी विक्रीसाठी त्याचं वेगळं धोरण, अशा स्वरूपाचं धोरण आपण किती दिवसात आणणार हा वित्तीय महत्वाचा. कारण की वर्षानुवर्ष कधी ऑप्शन होत आहेत, कधी रद्द होत आहेत, कधी होत नाही, अपील चालू आहेत, अपीलचे निर्णय होत नाहीत, बरेच प्रॉब्लेम आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे या बाबतीमध्ये आपण याला काही कालबद्ध कार्यक्रम आखणार का हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा अध्यक्षमध्ये जो मगाशी प्रश्न उपस्थित झाला आहे, रस्त्यांची अवस्था त्या रीती घाटापासून गावापर्यंत एवढी वाईट बिकट अवस्था आहे. दीड वर्ष रस्ता खराब होऊन एवढे हायवे ट्रक्स आहेत. आमचं म्हणणं असे ज्या घाटापासून येणारे रस्ते शहराकडे किंवा त्या तालुक्या ठिकाणी रस्ते आहेत ते आपण सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याच्या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेणार का हा प्रश्न. नाही अध्यक्ष महोदय, मी म्हटल्याप्रमाणे याची व्यापक चर्चा सुद्धा होऊ शकते. परंतु धोरण जे आपण आणतोय ते सामान्य माणसाला परवडेल या पद्धतीनेच धोरण आणतो आपण. आज जे आपण लिलाव पद्धतीने ज्या लिलाव होतात आज 7,000 8,000 मला जी आपण माहिती घेतोय सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेले सर्व. आणि म्हणून हे अतिशय याच्यामध्ये अध्यक्ष महोदय सामान्य जनतेत ही डोळ्यासमोर ठेवूनच आपण प्रत्यक्ष या धोरणाची अंमलबजावणी आपण करण्यासंदर्भात पाऊल उचलतोय. तेलंगणा राज्यामध्ये काय धोरण आहे, गुजरात राज्याचं काय धोरण आहे, कर्नाटकामध्ये अध्यक्ष महोदय या सगळ्या तिन्ही राज्याचा आपण अभ्यास केला आहे. आणि यामध्ये जे काही आपल्या राज्याला अनुषंगिक अनेक वर्ष मी मान्य करतो अध्यक्ष महोदय की या वाळू माफिया हा शब्द आता प्रचलित झाला आहे. पण यामुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, सामान्य माणसाला न परवडणारी गोष्ट आहे. आणि म्हणून या सर्वांचा विचार करूनच अध्यक्ष महोदय आपण अधिवेशन संपण्यापूर्वी या बाबतीमध्ये एक सर्वांकाश धोरण आपण जाहीर करतोय. वाळूचं धोरण जाहीर करतो अध्यक्ष महोदय. आणि क्रशरच्या संदर्भात सुद्धा जी उद्भवणारी परिस्थिती आहे, खडी क्रशर हे वगैरे जे आहेत या संदर्भात सुद्धा अध्यक्ष महोदय ते सुद्धा धोरण आपण जाहीर करतो. सन्मान्य सदस्य राजेश पवारजी. अध्यक्ष महोदय, अवैध वाळू उत्खनन तसेच इतर अवैध गौण खनिज उत्खनन हे महाराष्ट्राला लागलेली फार मोठी कीड आहे. यामध्ये अनेक सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे फक्त शासनाचा महसूलच बुडत नाही तर यामध्ये रस्ते देखील त्या ठिकाणी खराब होतात. बऱ्याचदा तर रस्ते कॉन्ट्रॅक्टर खराबच करतात आणि त्यानंतर सांगतात का वाळूच्या वाहतुकीमुळे ते खराब होत आहेत म्हणून. दुसरी गोष्ट, सगळ्यात गंभीर गोष्ट या ठिकाणी अध्यक्ष महोदय ही आहे की त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा आणि महसूल यंत्रणा ही अवैध वाळू उत्खननामध्ये पूर्णपणे सामील होते. त्याच्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पैसे मिळतात आणि त्यांना वेळ एवढा जातो की त्यामुळे त्यांना सर्वसामान्य शेतकऱ्यांची कामं करायला, दैनंदिन कामं करायला वेळ मिळत नाही. ते त्यासाठी वेळ देत नाहीत.
माझा स्पेसिफिक प्रश्न महसूल मंत्री महोदयांना हा आहे की डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा आपण सांगितलं होतं का जानेवारीपर्यंत आपण हे नवीन धोरण आणणार, तेव्हा आतापर्यंत ते धोरण आलं नाही, तर नक्की हे अधिवेशन संपण्यापूर्वी हे धोरण येईल का? दुसरं या ठिकाणी हे धोरण आणत असताना यामध्ये जे आपण किमती ठरवणार आहात त्याला आपण काय MRP अधिकतम किंमत आपण देणार का? ती सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या आवाक्यामध्ये ती वाळूची किंमत राहील हे आपण MRP ठरवणार का? आणि सर्वात महत्वाचं या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र शासनाचा एक GR आहे ज्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रीती आपण मोफत देण्याचा GR होता, ज्याची अंमलबजावणी होत नाही, तर आपण नवीन धोरणामध्ये घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रीती देणार का, हे त्याच्यामध्ये आपण समावेश करणार का? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, हे मान्य करतो की धोरण आणण्यामध्ये विलंब झाला, कारण याची व्याप्ती मोठी आहे आणि अनेक वर्षाच्या प्रचलित व्यवस्थेला आपण ज्यावेळी बाजूला ठेवून लोकाभिमुख अशा प्रकारचा लोकांना परवडेल या भावामध्ये ते धोरण आपण आणतोय, त्याला काही त्याचे परिणाम असतात अध्यक्ष महोदय. परंतु निश्चितपणे मी म्हटल्याप्रमाणे अधिवेशन संपण्यापूर्वी आपण ते धोरण या सभागृहामध्ये जाहीर करू. नंबर 1, भरारी पत्करी म्हणून काही फायदा होत नाही त्याचा सन्मान्य अशोक चव्हाण साहेबांनी त्याचा उल्लेख केलाय अध्यक्ष महोदय. त्याचा कालबाज झाल्या गोष्टी सगळ्या, म्हणून या सगळ्याचा विचार करत आपण सगळे ग्रामीण भागात काम करतो, आपण हे सगळं रोज अनुभवतो आणि याचा परिणाम अध्यक्ष महोदय, म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच हे धोरण अशा पद्धतीने राहील की ते महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या आवाक्यात राहील आणि या निमित्तानं शासकीय कामाकरता घरकुल योजनेकरता जी योजना पूर्वी जाहीर करण्यात आली अध्यक्ष महोदय, त्या संदर्भात सुद्धा त्याचा अंतर्भाव त्यात केला जाईल. तर राजेश टोपेजी, त्यानंतर भास्करराव जाधव साहेब. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, आपल्या हेतूविषयी बिलकुल शंका नाही. आपल्याला धोरण आणायचंय आणि आपल्याला याला आळा बसवायचं हे आपल्या उत्तरावरून दिसतंय. परंतु अध्यक्ष महोदय, जसं आपण म्हणतो जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड, मी तुम्हाला एकच सांगतो अध्यक्ष महोदय, हा धोरण खरोखर लवकर आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी 2-3च प्रश्न सांगितले. आतापर्यंत जे जुनं धोरण आहे त्याचे सगळे कशी पायमल्ली होते अध्यक्ष महोदय. जसं आता नदी काठ आहे, त्या नदीतलं जर का वाळू उत्खनन असेल अध्यक्ष महोदय 10 बाय 2 मीटर किंवा 3 मीटर असा परवानगी आहे, परंतु ते अक्षरशः 10 मीटर 20 मीटर पर्यंत जातं अध्यक्ष महोदय. त्यामुळे तिथे नियमाची पायमल्ली केली जाते. नंबर 2, अध्यक्ष महोदय, रात्री उत्खनन करू नये. रात्री पण, पहाटे पण आणि दिवसा पण उत्खनन चालू असतं. नंबर 2 जी पायमल्ली केली जाते. नंबर 3, जो हायवा भरला जातो अध्यक्ष महोदय, तो 3 ब्रास 4 ब्रासच्या वर भरू नये असा नियम आहे. 7 ब्रास अध्यक्ष महोदय भरला जातो. त्याचं वजन अध्यक्ष महोदय 35 टन 40 टन असतं आणि अध्यक्ष महोदय जे काही रस्ते आहेत ते रस्ते ग्रामीण भागाचे 10 टनांचे आपण डिझाईन केलेले असतात आणि त्यावर दिवसातून 300 गाड्या जातात. त्यामुळे रस्त्यांची चाळणी होते अध्यक्ष महोदय आणि मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी नुकसान होतं. त्यामुळे ही सर्व पार्श्वभूमी लक्षात घेता धोरण जरूर येईल. पण विखे पाटील साहेब, आपण अत्यंत सिनियर सभागृहातले नेते आहात किंवा मंत्री आहात. माझं आपल्याला एवढंच सांगायचंय की आपण तिथे सोल्युशन सांगू इच्छितो. CCTV आता टेक्नॉलॉजी फार चांगल्या झालेली आहे. तुम्ही CCTV पण अध्यक्ष महोदय तिथे ठेवा, नेट प्रोव्हाइड करा आणि काही इंटिग्रिटी चांगले अधिकारी जे आहेत त्यांच्याजवळ त्याचं कनेक्शन असलं पाहिजे की काय चाललंय. त्यामुळे तिथे काय काय चाललंय हे दिवसभर मॉनिटरिंग झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. ही व्यवस्था टेक्नॉलॉजी ह्याला उत्तर आहे. टेक्नॉलॉजीतून या सगळ्या चोऱ्या थांबवता येतील. धोरण तर आणलंच पाहिजे, धोरणात सुद्धा पारदर्शकता येऊ शकेल. अध्यक्ष महोदय, दुसरं कंटिन्युअस मॉनिटरिंग हायवा वगैरे ज्या जातात त्याच्यावर ठेवाच. आणि अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचं गौण खनिज जी काही आज मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी नुकसान होत आहे आणि जे काही भरल्या जात असेल अध्यक्ष महोदय, आता सर्व गौण खनिजचे पैसे हे जर त्या जिल्ह्याला त्या गावांना जर द्यायचं असेल तर आता सरकारपर्यंत म्हणजे शासनापर्यंत यावं लागतं. त्याला खूप दिरंगाई होते. 2 वर्षापासून अध्यक्ष महोदय गौण खनिजचे पैसे, हक्काचे पैसे त्या गावांना मिळालेले नाहीत. त्यामुळं गौण खनिजचे पैसे सुद्धा शासन कधी वितरित करेल त्या गावांना, हा पण एक महत्वाचा भाग आहे. आणि CCTV नेट सहित त्या ठिकाणी उपलब्ध होईल का, हा पण एक महत्वाचा भाग आहे. आणि घरकुलांना अध्यक्ष महोदय कुठल्याही परिस्थितीत परवानगी द्यावी. थोडक्यात उत्तर अध्यक्ष महोदय, मी खरं याची व्याप्ती जी आहे सन्मान्य सदस्य राजेश भैयांनी सांगितलं. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांची समिती आपण गठीत करतोय. सगळ्या यंत्रणेतले अधिकारी त्यामध्ये सदस्य राहतील. शासन स्वतंत्र त्या ठिकाणी टेंडरिंग पद्धतीने फक्त वाळू उपसा करण्यासाठी यंत्रणा नेमणार आहे.
प्रसंगी नदीकाठच्या किंवा वाळूच्या बाजूला जिथं वाळू उपसाची केंद्र आहे, शासन भाड्याने जागा घ्यायला तयार आहे. शासन स्वतःच कुंपण करून त्या ठिकाणी सीसीटीव्ही किंवा अशा पद्धती यंत्रणा त्यात विकसित करणार आहे. आणि या निमित्तानं त्यामुळे खाजगी विकासाला किंवा खाजगी लोकांना वाळू काढण्याचा प्रश्नच नाही आता. आणि त्यामुळे सरकारच सगळी व्यवस्था करणार आहे. आणि त्या ठिकाणी मग आपण जे सुचवलं, जी यंत्रणा आहे ती त्यामध्ये सगळी आपण उपलब्ध करतोय. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे की जी ब्रासवर आपण जी वाळू देतोय त्याऐवजी त्यापेक्षा ती टनावर देता येईल का, त्यामुळे ती सामान्य आवाक्याच्या त्या माणसाच्या आवाक्यात राहील. अध्यक्ष महोदय, आणि सगळ्यात याच्यामध्ये जो आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे की घरकुलाच्या करता मी म्हटल्याप्रमाणे तातडीनं आज लगेच जी काही पर्यायी व्यवस्था करता हे धोरण येईपर्यंत काय करता येईल ते आपण निश्चितपणे आजच 2 दिवसामध्ये या बाबतीत सूचना देण्यात येतील. धोरणाची व्याप्ती मोठी आहे अध्यक्ष महोदय, परंतु हा वाळू माफियांचा उच्छाद जो आहे हा आपल्याला कमी संपवावा लागेल अध्यक्ष महोदय. म्हणून हायवा जो आहे या नवीन वाळू धोरणामध्ये हायवाचा वापराला पूर्णतः बंदी घालण्यात येईल अशा अध्यक्षाच्या तरतूद करण्यात आलेली आहे. अगदी पॉइंटेड समीर कुनावर, अगदी पॉइंटेड. अध्यक्ष महोदय, माझ्या वर्धा जिल्ह्यामध्ये 1150 घरं घरकुलापासून थांबलेले आहे आणि ते 30 मार्च रोजी ते घरकुलं लोकांचे वापस जातील. आणि म्हणून मी कलेक्टर साहेबांना विनंती केली की तुम्ही यांना वाळू द्या. त्यांनी मला सांगितलं की UC आली नाही. जोपर्यंत पर्यावरण विभागाची UC येत नाही तोपर्यंत आम्ही परवानगी देऊ शकत नाही. आजच्या आज आपण तेथील आमच्या वर्धा जिल्ह्यातील सर्व घरकुलांसाठी रेती उपलब्ध आणि 300 कोटीचे विकास काम आहे ते सुद्धा कामं थांबलेले आहे. एक शासकीय घाट उभा करून तातडीने आपण हे आदेश जिल्हाधिकारी वर्धा यांना देणार का आणि वाळू चोरी थांबवणार काय? अध्यक्ष महोदय, मी सांगितल्याप्रमाणे सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली आणि ती आजच या संदर्भात किंवा उद्यापर्यंत जास्तीत जास्त घरकुलं शासकीय कामांना लागणारी अध्यक्ष महोदय वाळूच्या संदर्भात उपलब्ध करणं या सगळ्या सूचना संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येतील. भास्करराव जाधव साहेब. अध्यक्ष महोदय, अर्धा मिनिट फक्त वाढवायला लागेल. अध्यक्ष महोदय, हे सगळं धोरणामध्ये आहे. CCTV बसवा, सगळं बसवा, सगळं आहे. अध्यक्ष महोदय, या वाळू लिलावाचे पैसे 100% अगोदर भरून घेतले जातात. अधिकारी आपण कितीही म्हणा, हजारात एखादा अधिकारी सज्जन मिळतो अशोकरावांनी सांगितल्याप्रमाणे, त्याचे ऍडव्हान्स मध्ये पैसे भरून घेतात आणि नंतर हे सगळे अधिकारी रॅकेट करून एवढं छळतात. त्यातून सगळे हे अटॅक करण्याचे वगैरे प्रसंग येतात. एकेकाळी घड्याळाचं स्मगलिंग चालायचं, कपड्याचं स्मगलिंग चालायचं, सोन्याचं स्मगलिंग चालायचं. प्रश्नोत्तराचा तास एक मिनिट. तुम्ही अर्धा मागितलात, मी 1 मिनिटासाठी वाढवत आहे. चला. तर त्याचं स्मगलिंग संपल्यानंतर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे नंतर आता काय अशा चोऱ्या माऱ्या होत नाही वाटत. आणि म्हणून हे जास्तीत जास्त फ्री होऊन अधिकाऱ्यांचा याच्यावरचा कंट्रोल कमी केला तर वादी होतील आणि हे माफिया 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 शब्द संपून जाईल. उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय, मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की सर्वांकाच जोडण्यासाठी आणतो की ते म्हणजे लोकाभिमुख राहील. आणि निश्चितपणे भास्करराव, आम्ही ज्यावेळी सभागृहात जाहीर करू त्याचं संपूर्ण राज्याची जनता स्वागत करेल, आपल्याला मी खातं देतो. निकोले साहेब बोला, बोला लवकर. अध्यक्ष महोदय, हा पालघर जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातला विषय. प्रश्न विचारा, 20 सेकंद राहिले. अध्यक्ष महोदय, डहाणू खाडी ते पारनाक्यापर्यंत ह्या समुद्र किनाऱ्यावर नरपडपर्यंत फार मोठ्या प्रमाणामध्ये अवैध रेतीचं उत्खनन होतं. आणि गेल्या 2 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय जवळजवळ 20 ते 25 घरांच्या भिंती कोसळलेल्या आहेत येणाऱ्या भरतीमुळे, समुद्राच्या पाण्यामुळे. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे की ही जी 20 घरं तुटलेली आहेत, ज्यांच्या भिंती पडलेल्या आहेत, त्यांचा पंचनामा करून त्यांना भरपाई मिळेल का? आणि जे अजून अवैध उत्खनन चालूच आहे त्याच्यावर तत्काळ कारवाई होईल का? हे 2 प्रश्न आहेत माझे. अध्यक्ष महोदय, निश्चितपणे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊ, सर्वेक्षण करू, तशी वस्तुस्थिती असेल तर मदत करण्यात येईल अध्यक्ष महोदय. आणि ह्या अवैध उत्खननाच्या बाबतीमध्ये कारवाई करण्याचे आदेश देण्यात येतील. प्रश्नोत्तराचा तास संपला आहे. तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे. देता हूं आपको देता हूं. कुठलं? हा द्या त्यांना, दुसरं द्या ना सायटेशन. हे घ्या, हे द्या. नाही ते नाही. माननीय सभापती महोदय, आपल्या अनुमतीने राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नसल्याबाबत या विषयासंदर्भात उपस्थित केलेला तारांकित प्रश्न क्रमांक 39,332च्या अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली.
अबू आसिम आजमी साहेब, तुम्हाला काय महत्वाची इन्फॉर्मेशन द्यायची आहे? द्या. अध्यक्ष महोदय, आप स्वयं मुंबई के हैं और मुंबई की जनता को आपसे बहुत उम्मीद है, उनकी जिंदगी का सवाल है, इसलिए मैं एक बहुत ही महत्वपूर्ण इशू आज आपके सामने पेश करता हूं पॉइंट ऑफ इंफॉर्मेशन के माध्यम से। अध्यक्ष महोदय, हमारे इलाके में SMS एनओ क्लीन कंपनी एक है जो बायोमेडिकल वेस्ट जलाती है। अध्यक्ष महोदय, मैं 15-20 बार यहां बोल चुका हूं। अध्यक्ष महोदय, आज मुंबई का पोल्यूशन 300 AQI से ऊपर है और मैं देखता हूं कि मुंबई में चारों तरफ बीमारी फैली हुई है, खांसी, टीबी, ये मर्ज बढ़ता जा रहा है। और मेरे इलाके में अध्यक्ष महोदय, जहां पे कंपनी है वहां की हालत यह है कि पिछले 3 सालों में वहां 73 लोगों की मौत इस कंपनी की वजह से हुई है। ये सर्टिफिकेट कारपोरेशन के हेल्थ डिपार्टमेंट ने दिया हुआ है। अध्यक्ष महोदय, इसके पहले टाटा इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंस प्रजा ने कहा कि वहां के लोगों की उम्र का एवरेज 39 ईयर्स हो चुका है। पूरे मुंबई की हालत आज जो है बहुत खराब है और मैं देख रहा हूं कि हमारी सरकार G20 में आए मेहमानों की तैयारी के लिए टेम्परेरी कुछ न कुछ कंपनियां पॉल्यूशन के लिए बंद करा रही थी, लेकिन यहां के रहने वालों के लिए कुछ ध्यान ही नहीं है। अध्यक्ष महोदय, मैंने आदरणीय अजीत पवार साहब से भी रिक्वेस्ट किया इस बारे में कि ये बहुत ही सीरियस इशू है। मैं आपसे निवेदन करना चाहता हूं कि मुख्यमंत्री जी बैठे हैं, नाना पटोले साहब से मैं निवेदन करता हूं कि इस इशू को देखें। मुख्यमंत्री जी बैठे हुए हैं, आप मुख्यमंत्री जी से मुंबई की जनता की जिंदगी के लिए अबू आझमी साहेबांनी मांडलेला हा जो पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे तो अत्यंत पर्यावरणासंदर्भात असल्यामुळे अत्यंत महत्वाचा आहे. त्यांनी यापूर्वी पण 2-3दा या विषयाला मांडून शासनाचं लक्ष वेधलेलं आहे. तर मी शासनाला असे निर्देश देतो की आपण मांडलेल्या माहितीची संपूर्ण चौकशी करून सन्मान्य सदस्य अबू आझमी साहेबांबरोबर एक बैठक घेऊन यावरती उपाययोजना करावी. बस. सन्मान्य अबू आझमी यांनी जो मुद्दा मांडलेला आहे अतिशय गंभीर आहे, अनेक वेळा या सभागृहात त्यांनी मांडला आहे. तर महापालिका आयुक्तांना सूचना दिल्या जातील, एक 8 दिवसामध्ये अहवाल मागून घेऊ. ठीक आहे. विरोधी पक्षनेते अध्यक्ष महाराज, आता जो काही साहेबांनी मुद्दा मांडलेला होता त्याला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले. पण अध्यक्ष महोदय, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही पण ह्याच मतदारसंघात प्रतिनिधित्व करतात. आपण कुणी आपापल्या मतदारसंघात प्रतिनिधित्व करत असताना जर स्वतःच्या मतदारसंघात प्रत्येक वर्षी 70 ते 75 लोक ह्या कारखान्यामुळं, प्रदूषणामुळं जर मृत्युमुखी पडत असतील, तिथं टीबी होत असेल, तर अध्यक्ष महोदय, माजी मुख्यमंत्री महोदय, तुम्ही उत्तर दिलेले पण फक्त त्या चहलला सांगून चालणार नाही. तुमच्या स्तरावर मीटिंग घेऊन जे काही पर्यावरणाचा प्रश्न असतील, इतर काही प्रश्न असतील, कारण अशा प्रकारचा कारखाना तळोजाला आहे तर तिकडं शिफ्ट करायचं असेल, तिथल्याही लोकांना त्रास व्हायला नको. परंतु तसा प्रकारचं शिफ्ट केलं तर आज तर आपल्या देशात सगळ्यात जास्त प्रदूषण दिल्ली, मुंबई, पुणा ह्या 3 ठिकाणी. त्याच्यामुळं आपण खरोखरीच आता अबू आझमी साहेब तसे सिनियर सन्माननीय सदस्य आहेत आणि अनेकदा प्रश्न मांडून अध्यक्ष महोदय त्याला न्याय मिळत नाही आणि तिथं माणसं मरतायत. म्हणजे माणसं मरत असताना देखील आपल्याकडनं लक्ष दिलं जात नाही, ही एक शोकांतिकाच आहे. म्हणून तेवढ्याच गांभीर्याने मुख्यमंत्री महोदयांनी नाही. अध्यक्ष महोदय, माझा दुसरा एक मुद्दा होता. अध्यक्ष महोदय, इथं स्वतः केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये नीती आयोग आता अलीकडे नेमला गेलेला आहे आणि सदर बैठकीमध्ये आरोग्य व्यवस्थेवर चर्चा त्या ठिकाणी झाली आणि बैठकीत केंद्रीय आरोग्य मंत्र्यांनी H3 आणि N2 फ्लू संदर्भात काळजी घेण्याचं अध्यक्ष महोदय आवाहन केलेलं आहे. मी येतानाच पायऱ्यावर माझी आशिष शेलार साहेबांची सन्माननीय सदस्यांची भेट झाली तर त्यांनी पण मास्क लावलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सध्या सगळीकडे वातावरणातल्या बदल असल्यामुळं धुळीचं प्रमाण, त्याच्यामुळे साथ वाढलेली आहे. तज्ज्ञांचं मत आहे सर्दी, खोकला, तीव्र खोकला, ताप, अंगदुखी, मळमळ, उलट्या, अतिसार अशी लक्षणं रुग्णांमध्ये आठवडाभर असणार आहेत. अध्यक्ष महोदय, कर्नाटक आणि हरियाणामध्ये H3 आणि N2 फ्लूचे 2 मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. 5 वर्षाखालील मुले, 65 वर्षावरील वृद्ध या लोकांना त्याची बाधा होती. अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल त्यावेळेस आपण सदस्य म्हणून काम करत होता. या सभागृहामध्ये पहिला एक करोना बाधित व्यक्ती आली
आणि ती आल्यानंतर ती पुण्याला गेल्यानंतर एका व्यक्तीनी म्हणजे त्या कपलला झालेलं होतं दुबईवरून आलेल्या आणि त्याच्यानंतर ड्रायव्हरला झालं सगळीकडं महाराष्ट्रात सर्व दूरपर्यंत पसरलं. त्याच्यामुळं खरोखरीच या विषयाच्या संदर्भात अध्यक्ष महोदय 9 मार्च 2023 रोजी अर्थसंकल्प मांडलेला आहे, परंतु दुर्दैवाने सार्वजनिक आरोग्य विभागात पैसे कमी दिलेले आहेत. त्याच्यामुळे H3N2 फ्लू साथ रोगाचे प्रमाण वाढल्यास त्यावर कारवाईची उपाययोजना या संदर्भात सभागृहामध्ये चर्चा तरी करण्यात यावी किंवा अध्यक्ष महोदय या संदर्भात आपण निर्देश त्या ठिकाणी द्यावेत किंवा निवेदन करावं. ही बाब गंभीर आहे. अजून आपलं अधिवेशन 25 तारखेपर्यंत चालणार आहे आणि त्याच्यातून कोणीच बाधित, सभागृहातला सदस्य पण बाधित व्हायला नको, पण महाराष्ट्रातली कुठलीही व्यक्ती त्यामध्ये बाधित होता कामा नये अशा प्रकारची अध्यक्ष महोदय माझी मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय आता चंद्रकांत पाटील साहेब नाही आहेत, परंतु राज्यातील महाविद्यालयाच्या नॅक मूल्यांकन नसल्याची बाब एका सर्वेक्षणाद्वारे समोर आलेली आहे आणि नॅक मूल्यांकन नसल्याने विद्यार्थ्यांना त्या महाविद्यालयात प्रवेश घेता येणार नाही. राज्यात जवळपास अध्यक्ष महोदय 60% महाविद्यालय नॅक मूल्यांकन नसल्यामुळं त्यांना प्रवेश जर घेता येत नसेल तर राज्याचे शिक्षण संचालक यांनी ते जाहीर केलेले आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांच्या मध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. महाविद्यालयाची संख्या कमी असल्याने अनेक विद्यार्थी नॅकचं ज्याला हे मिळालेलं आहे अशा पद्धतीनं तर बरेच विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहतील. म्हणून शासनाने महाविद्यालयाकडून नॅक मूल्यांकन करून घेण्यासाठी पाठपुरावा करणं अध्यक्ष महोदय नितांत गरजेचं आहे. आणि ही बाब जरी केंद्र सरकारच्या अखत्यारीत असली तरी राज्य सरकारच्या हायर अँड टेक्निकल एज्युकेशन डिपार्टमेंटनी यामध्ये लक्ष घालून मुलांना ऍडमिशन न मिळण्यापासून त्या ठिकाणी वाचवण्याची नितांत गरज आहे. तर ती पण गोष्ट या सरकारने अतिशय गांभीर्याने घेऊन केंद्र सरकारच्या शासनाच्या अखत्यारीत येत असली तरी नॅक मूल्यांकन करून घेण्यासाठी पाठपुरावा करून घेतला पाहिजे आणि महाविद्यालयात त्याची गंभीरता न सांगितल्यामुळं विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या गंभीर प्रश्नामधनं मार्ग काढला पाहिजे असं अध्यक्ष महोदय माझी मागणी. नाना अध्यक्ष महाराज, अबू आझमी साहेबांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला तो त्यांच्या मतदारसंघातला अध्यक्ष महाराज. आपल्या सभागृहाची परंपरा अशी आहे अध्यक्ष महाराज की सभागृहाच्या एखाद्या सदस्याने एखादी माहिती दिली तर तिला वस्तुस्थिती समजून त्या पद्धतीचं आपण ऍक्शन घेतो अध्यक्ष महाराज. माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक उत्तर दिलं अध्यक्ष महाराज, पण याच्यामध्ये असं सांगतात की दरवर्षाला 67 ते 73 लोकांचा मृत्यू, कॅन्सरचा आजार मोठ्या प्रमाणात, TB, चर्मरोग अशा पद्धतीचा त्या भागातल्या लोकांमध्ये आज प्रकार घडते आहे. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये झालं ना निवेदन अध्यक्ष महाराज ते काय चहलला सांगणार आणि मग हे करणार अध्यक्ष महाराज. त्याच्यामध्ये तातडीने ऍक्शन व्हायला गरज आहे अध्यक्ष महाराज, नाहीतर काय होईल की मुंबई तसंही प्रदूषित शहर व्हायला लागलं अध्यक्ष महाराज. आपली मुंबई, आमची मुंबई, स्वच्छ मुंबई फक्त बोर्डावर लावल्यापुरतं नाही असलं पाहिजे अध्यक्ष महाराज. सभागृहातल्या सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याला क्विक ऍक्शन झाली तर बाकी सगळ्यावर इफेक्ट होणार अध्यक्ष सन्मान्य महाराज. एवढीच माझी सदस्य विनंती आहे. नाना पटोलेजी, आपण मांडलेली भूमिका अत्यंत संवेदनशील आहे, त्याबद्दल कुठचाही वाद नाही. परंतु मुंबईत महानगरपालिकेत बिल्डिंग अँड फॅक्टरीज डिपार्टमेंट आहे आणि त्या डिपार्टमेंटकडनं प्राथमिक कारवाई होणं अपेक्षित असतं. त्यामुळे ती कारवाईच झाली नाही तर मुख्यमंत्री पुढची काय कारवाई करणार? त्यामुळे त्यांनी दिलेले निर्देश योग्य आहेत. आपण आता पुढे जाऊया. आदित्य ठाकरेजी बोला. अध्यक्ष महोदय, ह्याच्यात चर्चा जी झाली आता अबू आझमी साहेबांनी जी विषय घेतलेला होता SMS एन्व्हायरो क्लीन बद्दल, हे मी अनेक वर्ष चर्चा ऐकत होतो. जेव्हा मी मंत्री होतो स्वतः त्याच्यावर देखील आपण कारवाई करण्याचा प्रयत्न केला. एकच थोडं रेकॉर्डवर मला आणायचं आहे की ह्याच्यात महापालिकेचा नुसतं कचरा जातो, इतर काही महापालिकेचं त्याच्यावर काही हे नाहीये. जेव्हा आमचं सरकार होतं तेव्हा पूर्ण हलवण्याची तयारी झाली होती. एकच विषयावर अडकलेलं ते म्हणजे SIAC 1 ह्याचे जे चेअरमॅन होते त्यांना NGTचं जज केलं गेलं आणि ते चेअरमॅनसाठी नाव आम्ही दिल्लीला पाठवलं, नवीन नाव येण्यासाठी थांबलेलो. तर मी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती करीन की ते जर चेअरमॅन आले असतील तर त्यांना पुढची कारवाई करायला सांगणं अपेक्षित आहे. हेच त्यांच्याकडून अपेक्षित आहे. आशिष शेलारजी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य अबू आझमी साहेबांनी अतिशय गंभीर विषय उपस्थित केला आणि त्या विषयावर फक्त सन्माननीय विरोधी पक्षनेते बोलले, सन्माननीय आदित्यजी बोलले. अध्यक्ष महोदय, एजिस लॉजिस्टिक लिमिटेड आणि सिलॉड कंटेनर्स लिमिटेड
माहुलमध्ये अध्यक्ष महोदय गॅस चेंबर करण्यामध्ये कारण काय काय आहेत ही ज्यावेळेला एमपीसीबी नंतर सीपीसीबीने शोधली तर अध्यक्ष महोदय या दोन कंपन्या एजिस लॉजिस्टिक आणि सिलॉड यांना प्रदूषणकारी उद्योगांना माहुलमधून स्थलांतरित करण्याबाबत न्यायालयाने ताशेरे ओढले. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने म्हणजे एनजीटीने जवळजवळ 10,000 करोडच्या वर दंड ठोठावला. तत्कालीन सरकारच्या काळात पर्यावरण तत्कालीन मंत्री इथे आहेत, मला माहित नाही, मी हेतू आरोप करणार नाही, पण त्यावेळेला काय झालं मला माहित नाही, पण त्या गेल्या नाहीत. आता तरी त्या फाईलवर तत्कालीन मंत्र्यांनी काय लिहिलं असेल तर असू दे, निर्णय त्यावेळेला झालेला असू दे. आता जर पर्यावरणाबद्दल आपण एवढे जागृत आहोत तर या कंपन्यांना न्यायालयीन ताशेरे आणि एनजीटीचे दंड ठोठावल्यानंतर त्या बंद करून स्थलांतरित करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आग्रहाची भूमिका घ्यावी अशी माझी विनंती आहे. चला आता पुढे जाऊया. चला पुढे जाऊया. सदनाचा निर्णय द्या. झालं ना आता, मग करून घ्या. कागदपत्र आता सभागृहाच्या थोडं पुढे पटलावर जाऊन ठेवणे. थोडं पुढे जाऊन देतो अहो थोडं पुढे जाऊन देतो मी नाही म्हणत नाही, लेंग होऊ दे अध्यक्ष महोदय, लेंग होऊ दे, लेंग झालं. अनुमतीने माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 25 च्या पोट कलम 4 अन्वये एवढं लेंग होऊ दे. महाराष्ट्र राज्य माहिती आयोग यांचा दिनांक 1 जानेवारी 2020 ते 31 डिसेंबर 2020 या कालावधीतील 15वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर व अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. बोला आदित्यजी बोला. ती एक तर स्थगन पण मला मांडायची हे द्या, आणि दुसरं म्हणजे हरकत जी होती माझी, कारण उल्लेख झाला याच्यात माहुलचा विषय अर्थात मुंबईसाठी खूप गंभीर आहे, माहुलच्या होते तत्कालीन पर्यावरण मंत्री म्हणाले, अनेक तत्कालीन आहेत. बरोबर आहे, तरी देखील ह्याच्यावर मी मुंबईकर असल्यामुळे, आपण पण मुंबईकर असल्यामुळे थोडं स्पष्टीकरण देऊ इच्छितो, कारण सन्मान्य सदस्यांना ते कळणं पण गरजेचं आहे की काय काय झालं. माहुलचा विषय गंभीर असल्यामुळे 1-2,000 माहुलकरांना आपण तिथून हलवलं, ज्यांची कंप्लेंट्स होती, जे काही हेल्थ बद्दल त्यांना हलवलं. पण विषय तिथेच थांबला नाही. 4 ज्या गोष्टी महत्वाच्या होत्या तो विषय सोडवण्यासाठी ते घेतले आपण. एक, नायट्रोजन ब्लँकेटिंग, दुसरं बॉटम फिलिंग, तिसरं फ्लोटिंग लीड, आणि चौथं म्हणजे ईस्टर्न फ्रीवेवरनं जाण्यासाठी आपण परवानगी दिली. कारण हे जे कंपनी आहेत, HPCL, BPCL या केंद्र सरकारच्या कंपन्या आहेत, एजिस आणि सीलॉट ह्या प्रायव्हेट कंपन्या आहेत. ह्या 4 कंपन्या मिळून प्रदूषण जे काही होत होतं, आता ह्या 4 कंपन्यांना स्थलांतरित करायचं असेल तर केंद्र सरकारच्या आपण परवानगीशिवाय करू नाही शकत. पण जे काही दंड लावलेला त्यांना, त्याच्यासाठी एक हायकोर्टची वेगळी कमिटी केलेली, आणि तेच ते दंड लावू शकत होते, आपण ते लावू नाही शकत. पर्यावरण खातं म्हणून आपण ह्या 4 गोष्टी केल्या, आणि जे काही मार्किंग्स होते, मार्कर्स असतात पोल्युशनचे, ते तिथे आत्ता तरी कमी दिसत आहेत असं आपल्याला जाणून आलं. अध्यक्ष महोदय, दुसरं म्हणजे आपण स्थगन जो नाकारलेला ते मांडण्याची मला परवानगी द्या. आज एक महत्वाचं, अगदी मिनिटात संपवा. हो नक्कीच, एक महत्वाचा विषय जो तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी महत्वाचा आहे तो म्हणजे आपण सर्व मुंबईकर आहोत. मुंबईत 400 किलोमीटर कॉन्क्रिटीकरण असा मोठा विषय जो झालेला आहे, 6,080 कोटी त्याच्यात खर्च होणार आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यात महत्वाची बाब हीच आहे, 2 गोष्टी त्याच्यात येतात. एक, पहिली गोष्ट म्हणजे पावसाच्या आधी ही कामं सुरू होऊ शकतात का आणि संपू शकतात का, कारण 31 मेच्या आधी जर झालं नाही तर प्रॉब्लेम होणार. दुसरं फायनान्शियल विषय अध्यक्ष महोदय ह्याच्यात एक आहे की जर ही कामं सुरू झाली नाही, तिथे वित्तमंत्री महोदय देखील बसलेले आहेत, मी त्यांना विनंती करीन की आपण आदेश असे द्या की जर ही कामं सुरू नाही झाली तर ऍडव्हान्स मोबिलायझेशन देऊ नये. दुसरं म्हणजे 48% अबव प्लस 18% GST हा विषय कसा घडतो, कसा घडलेला आहे हा सगळ्यांना माहिती, आणि म्हणून त्याच्यावर देखील त्यांनी थोडं लक्ष देऊन कारवाई नक्की करावी. आणि शेवटचा विषय अध्यक्ष महोदय एवढाच आहे की मुंबई महानगरपालिकेने सांगितलेलं की जिथे जिथे हे रस्त्यांची कामं सुरू होतील आपल्याला CCTV फुटेज आणि हे अपडेट्स येतील. ते अपडेट्स अजून सुरू झालेले नाहीयेत, ते कधीपासून सुरू होणार हे त्यांनी लक्षात घेऊन कारवाई केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, खरं तर याच्यावर डिबेट करायला आपण तयार आहोत किंवा तुम्ही घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एजिस आणि सिलॉड याच्याबद्दलच मी बोललो. अध्यक्ष महोदय, मला आता परत हेतू आरोप करायचा नाही, मगाशी मी म्हटलं नाही, आपण माहुलच्या लोकांना स्थलांतरित केलं पण प्रायव्हेट कंपनीना केलं नाही. का नाही केलं अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, मी ज्यांच्याबद्दल बोलतोय तो प्रश्न आहे, नॅशनल कंपन्या ONGC HPCL बद्दल मी बोललोच नाही. अध्यक्ष महोदय, ज्या 2 खासगी कंपन्यांच्या बरोबर बैठका झाल्या की नाही,
दंड ठोठवल्यानंतर बैठका झाल्या की नाही, अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टींचा विषय नाही, वेगळी चर्चा घ्या, माझी तयारी आहे. ठीक आहे. आणि त्यात अध्यक्ष महोदय राहता राहिला रस्त्याचा विषय. अध्यक्ष महोदय आम्ही कुठे घाबरतोय? माझ्यावर अध्यक्ष महोदय ज्या ठिकाणी रस्त्याच्या कामाबाबत अबाव 60%, अबाव 70%, या अबाव 48%ला आज अध्यक्ष महोदय प्रश्न उपस्थित केला जातोय. सन्माननीय सदस्यांचा तो अधिकार आहे, त्यांच्या अधिकारावर मी बोलत नाही, पण आज अबाव 48%ला प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कारण राष्ट्रीय स्तरावरच्या मोठ्या कंपन्या पहिल्यांदा मुंबई शहरात आल्या आणि ते मुळात अभाव नाहीच आहेत. अध्यक्ष महोदय ते रेकॉर्डवर काढा. अध्यक्ष महोदय एका पर्टिक्युलर जे वाटोळं घोटाळ्यांचं तिथे चांगलं चालन होतं त्यापैकी कुठल्याही कंपनीला काम नाही मिळालं आणि अध्यक्ष महोदय आणि मोठ्या कंपन्या सगळ्या आल्या आणि म्हणून अध्यक्ष महोदय ही पोटदुखी. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय रस्त्याच्या कामाबद्दल मोबिलाइज फंड हा पहिल्यांदा महापालिकेत दिला जातो. अर्थसंकल्पावरती चर्चा त्यावेळेला बोला. अर्थसंकल्पावरती बोलला त्यावेळेला बोला. आणि भ्रष्टाचारी कंत्राटदारानं काम मिळालेलं नाही ही पोटदुखी अध्यक्ष महोदय. आणि म्हणून तुम्ही चर्चा घ्या अध्यक्ष महोदय, आम्ही चर्चेला तयार आहोत. आणि रस्त्याच्या भ्रष्टाचाराबद्दल होऊन जाऊ द्या चौकशी. मुख्यमंत्री महोदय गेल्या 25 वर्षाची होऊन जाऊ द्या. अध्यक्ष महोदय वरचे टॉप लावले आणि अध्यक्ष महोदय रस्ते केलेल्या वर्षीच खड्ड्यामध्ये रस्ते. आणि अध्यक्ष महोदय चौकशी व्हायची असेल 25 वर्षात 12,000 कोटी रुपये जे रस्त्यावर खर्च झालेत त्याची चौकशी होऊ द्या अध्यक्ष महोदय. आणि चर्चा घ्या, आमची तयारी अध्यक्ष महोदय. ठीक आहे, बोला लवकर बोला. अध्यक्ष महोदय, काल संघामध्ये शिवनी पिसा गावाजवळ चालूच राहणार नाही. तर ते हरकत घेणार, तुम्ही हरकत घेणार. मी हरकत नामंजूर केलेली आहे. चला आता पुढे बोला. अध्यक्ष महोदय, आता दोघंही बोललात, 4 वेळा बोललात. माझ्या मतदारसंघामध्ये देतो गावाजवळ एवढं होऊ दे, यांचं होऊ दे. अत्यंत भीषण अपघात त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यामध्ये 6 लोकांचं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. तो अपघात ज्या घटनेमुळे घडलाय. ठीक आहे अध्यक्ष महोदय, खाली बसा. सागर साहेब खाली बसा. सागर साहेब, साटम साहेब खाली बसा. आदित्यजी खाली बसा. खाली बसा. होऊ दे, त्यांचं होऊ दे. आता सन्मान्य सदस्य एवढा वेळ थांबलेले तुमचं ऐकत होते, आता त्यांचं पण ऐकून घ्या ना. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये काल भीषण अपघात झालाय. त्याच्यामध्ये संभाजीनगरचे 6 प्रवासी मृत्युमुखी पडले आणि 7 गंभीर जखमी त्याच्यामध्ये आहेत. समृद्धी महामार्गाने जात असताना शिवनी पिसा गावानजीक त्या पुलावरती मोठे खचके बाजूला पडलेले आहेत. वाहन स्पीडमध्ये असल्यानंतर ते वाहन चालकाच्या लक्षात येत नाही आणि पर्यायानं त्या याच्यावरती ब्रिजवर गाडी गेल्यानंतर तिथं गाडी एकदम त्याचा इनबॅलन्स वाहक चालकाचं होतं आणि पर्यायानं ती गाडी बाजूच्या ठिकाणी आदळते. असे 4 पलट्या त्याच्यामध्ये घातले आणि त्या तात्काळ मंत्री महोदय या ठिकाणी, माननीय राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. मी सभागृहाला विनंती करतोय की अशा काही जे अपघात प्रवण स्थळ आहेत याची तात्काळ चौकशी करून ते दुरुस्त करणार आहात का? आणि ते करून जे कोणी त्याच्यामध्ये आता मृत्यू पकडले त्याला शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी मदत जाहीर करणार आहात का? मंत्री महोदय निवेदन करतायत. मंत्री माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रायमुलकर साहेबांनी समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघाताच्या अनुषंगानं जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, या अपघातामध्ये एकूण 6 व्यक्ती या ठिकाणी मृत पावलेले आहेत आणि हा अपघात सकाळी 8:05 सुमारास झालेला आहे. याच्यामध्ये वाहनामध्ये जवळपास 13 व्यक्ती प्रवास करत होत्या आणि वाहनाची क्षमता 7 व्यक्ती वाहन करण्याची होती आणि ओव्हर स्पीड आणि चालकाचं नियंत्रण सुटणं या 2 सकृतदर्शनी प्रथम कारण दिसतात. तरी सुद्धा मृतांच्या नातेवाईकांना मदत देण्याच्या अनुषंगाने सर्व बाबी तपासून घेतल्या जातील आणि तपासून उचित कार्यवाही केली जाईल. धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 1 विरोधी पक्षनेते बोला. अध्यक्ष महोदय, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघंही सभागृहात आहे. सन्मान्य सदस्यांनी तिथं असा मुद्दा मांडला की तिथं कुठला ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या जवळ गाडी आली की गाडी तिथं जम्प घेते आणि तिथं ऍक्सिडेंट होतात, त्याच्यामध्ये कंट्रोल राहत नाही. त्याच्यामुळे शंभूराज देसाई साहेब आपल्याकडं त्याची उत्तर देण्याचा अधिकार आहे.
तर आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून जिथं कुठं तशा जागा असतील आपण सहसा विधानसभेच्या सन्माननीय सदस्यांनी एखादी बाब लक्षामध्ये आणून दिल्यानंतर ती खरी समजतो आणि त्याच्यामध्ये गांभीर्याने घेतो. माणसं मरतात ते ठीक, हे अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी बाब आहे. तर तुम्ही म्हणताय की 13 लोक बसली, कमी लोक बसायला पाहिजे होती, तेही तुमचं म्हणणं बरोबर आहे. तरी देखील नवीन एक्सप्रेस हायवे झाल्यानंतर, समृद्धी महामार्ग झाल्यानंतर काही स्पॉट मध्ये सातत्याने ऍक्सिडेंट होतात, ते कमी करण्याच्या करता तातडीनं पावलं उचलली जातील का? आणि बाबा महिन्याच्या आत हे सगळं काम करू असा आपण शब्द द्याल का? चला अवताडे साहेब शेवटचा मांडा. थांबा. आपण माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो मुद्दा मांडला तो खरोखर गंभीर आहे. काही प्रमाणात आपल्या असं लक्षात येत आहे की काही स्पॉट्स असे तयार झाले आहेत की ज्या ठिकाणी त्यांना सांगा, ते accident मला होत आहे. सांगतील. मुळात आपण समृद्धी महामार्ग बघितला तर हा फार सरळ मार्ग आहे, म्हणजे याला वळणं कमी आहेत. पण तरी देखील काही स्पॉट असे आहेत की जिथे मध्यंतरीच्या काळात माकडांचा वावर होता, काही ठिकाणी अशा प्रकारचे स्पॉट्स आहेत. तर तात्काळ त्या संदर्भातलं त्याची माहिती जमा केली आहे, त्याची सुधारणा देखील चाललेली आहे आणि आता त्याच्यावर इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम देखील आपण लावतो आहोत की जेणेकरून ओव्हर स्पीडिंग असेल किंवा कुठे एखादी अपघात घडू शकेल अशा स्पॉट तयार झाला असेल तर त्याची पूर्वसूचना देखील आपल्याला देता येईल, या संदर्भात देखील आपण लक्ष देत आहोत. आणि दुसरं, कालच्या घटनेनंतर आपण सूचना दिल्या आहेत की एंट्री करताना ते टोलवरनच एंट्री करतात, कुठूनही एंट्री केली तर अशा ठिकाणी आता जसं काल एर्टिगा सारख्या गाडीमध्ये जर इतके लोक बसले तर मला असं वाटतं की फार कठीण आहे, कारण त्या गाडीची क्षमता किती आणि इतक्या स्पीडने ती गाडी चालली होती. तर तिथेच त्यांना हटकलं पाहिजे, तिथेच त्यांना थांबवलं पाहिजे की बाबा एवढे लोक तुम्हाला बसता येणार नाही. तर त्याही सूचना कालच दिलेल्या आहेत. सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय, याच्यात एकच सुचवायचं होतं की एंट्री पॉइंट टोलचा जो असतो त्याच्यात आपण टाइम रेकॉर्ड करतो किती वाजता ती गाडी गेलेली आहे आणि आपल्याकडे स्पीड लिमिट असतो की किती वेळा 100 किलोमीटर 80 किलोमीटर किती स्पीडने गाडी जायला पाहिजे आणि एक्झिट पॉइंट वरती आपल्याला ती गाडी थांबते. त्यामुळे तो स्पीड जर मॅच होत नसेल तर तशा गाड्यांवरती त्वरित कारवाई जर केली गेली तर मला वाटतं कुठेतरी नियंत्रण आणण्यासाठी अजून मदत होईल. नक्कीच अध्यक्ष महोदय, आणि म्हणून ITMS जे आपण करतोय त्याच्या पाठीमागची भूमिकाच ही आहे की वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला स्पीड कंट्रोल करता येईल आणि त्याच्यावर लक्ष ठेवता येईल. अवताडे साहेब शेवटचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, त्यानंतर लक्षवेधी आपण चालू करणार आहोत. अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये लक्षवेधी 9 नंतर मार्च 2023 रोजी लक्षवेधी नंतर माझ्या मतदारसंघातील पंढरपूर शहरामध्ये असलेल्या तुळशी वृंदावनातील संत चोखामेळा मंदिर कोसळलेलं आहे आणि त्यामध्ये श्री संत चोखामेळा मूर्तीची हानी व विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे. या प्रकारामुळे वारकऱ्यांच्या तीव्र भावना दुखावलेल्या आहेत. यामध्ये कोणी सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी जाणून बुजून विटंबना केली नाही का, किंवा या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे या मंदिर कोसळले आहे असेल तर शासनाने याची त्वरित चौकशी करावी. अध्यक्ष महोदय, अजून त्यामध्ये अनेक संत त्या तुळशी वृंदावनामध्ये मंदिर आहेत, तर या मंदिराचे सुद्धा या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिट त्या ठिकाणी करून घ्यावं अशी या निमित्तानं या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन माहिती देतो. चौधरी साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, केजी साहेब देतो बसा. मुंबईकरांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची अशी माहिती आपल्याला मी देतोय. अध्यक्ष महोदय, आपण देखील मुंबईकरात मुंबईमधल्या KEM रुग्णालयामध्ये महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशभरातले रुग्ण येत असतात. या लोकांना ट्रीटमेंट देण्याकरता ज्या 300 नर्सेस शिकाऊ आहेत यांचं वसतिगृह अत्यंत धोकादायक इमारत झाल्यामुळे खाली करण्याचे आदेश आलेले आहेत आणि यांना कुठेही राहण्याची सोय नाही. यांचे तात्पुरती सोय TB रुग्णालयामध्ये करण्याचं योजलेलं आहे, परंतु त्या ज्या शिकाऊ नर्सेस आहेत त्या तिथे जाण्याला तयार नाहीत. अशा 300 नर्सेस आणि 30 त्यांच्या टीचर अशा 330 जणांचं आज आरोग्य धोक्यामध्ये आलेलं आहे. यांना सरकारने तातडीने, त्यांनी म्हाडाकडे जागा मागितली परंतु म्हाडा जागा देत नाहीये. त्यांची तातडीने कुठेतरी सोय करणं गरजेचं आहे, नाहीतर ह्या मुलींचं जर आरोग्य अबाधित राहिलं नाही तर रुग्णामध्ये येणाऱ्या रुग्णांचं देखील आरोग्य ठीक राहणार नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ह्या 330 मुलींच्या राहण्याची पर्यायी व्यवस्था तातडीने करावी जेणेकरून KEM रुग्णालय सुरळीत चालू राहील
आणि केईएम रुग्णालयामध्ये महाराष्ट्रभर मधनं येणाऱ्या रुग्णांना सन्मान्य योग्य ते सदस्य उपचार- अजय चौधरी साहेबांनी मांडलेल्या माहितीची शासनाने त्वरित नोंद घ्यावी. जोरगेवार साहेब चला. अध्यक्ष महोदय 2023चे नीट मध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक बुकलेट काढलंय. त्यामध्ये पान नंबर 26 वर एसटी व एससी व एसटीच्या अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्यांना सूचना दिली आहे की 1 एप्रिल 2022 नंतरचे जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी ग्राह्य धरणार नाही. अनेकदा विद्यार्थी अगोदर व्हॅलिडिटी काढतात, म्हणून पुन्हा एकदा त्यांना व्हॅलिडिटी याच्याबद्दलचा जो संभ्रम आहे तो दूर करावा अशी मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करत आहे. चला आपण आता नानांचं शेवटचं घेऊ, त्यानंतर ऐका माझं लक्षवेधी चालू करू. लक्षवेधी नंतर आपण आपले परत पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडला. चला नाना. अध्यक्ष महाराज, एक महत्वाच्या देतो विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो की औरंगाबादचं नामांतर केल्यानंतर त्या ठिकाणी वातावरण जरा तिथं दूषित करायचा प्रयत्न केला जातोय. काही जण धरणं धरतात, उपोषण करतात, फेसबुकवर वेगवेगळ्या माहिती टाकतात आणि त्याच्यामुळे शहराचं माहोल बिघडण्याची शक्यता निर्माण होऊ लागली आहे. माझी शासनाला विनंती आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की संबंधिताला बोलून त्यांची एखादी मीटिंग करा किंवा त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करा. आणि म्हणून सामान्य लोकांना भीती वाटते की ह्या याच्यातून काही गडबड होण्याची शक्यता निर्माण होऊ नये, म्हणून शासनाने लक्ष घालावं एवढीच माझी सूचना आहे. लक्षवेधी क्रमांक 1 महोदय, लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महाराज, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, बोला. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू झालेले आहे आणि बांधकाम सुरू करत असताना कुठलेही सेफ्टी नॉर्म्स हे पाळले जात नाही. याच्यावरती मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणतंही लक्ष नसतं आणि त्या अनुषंगाने काल एका जोगेश्वरीच्या पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या बिल्डिंगच्या इथून वरच्या माळ्यावरनं म्हणजे 10व्या माळ्यावरनं एक खांब पडला आणि तो खांब एका रिक्षावरती पडला आणि त्या रिक्षावरती चालत जाणारी ती रिक्षा, त्याच्यामध्ये एक महिला आणि एक मुलगी तिची. मी मीटिंग घेईन. सभापती महोदय, किती काळ आपण प्रश्न सुद्धा आपल्याला जर असं वाटत असेल तर मी मुंबईच्या संदर्भात आपली मीटिंग बोलवतो म्हणून सांगितलेलं आहे. त्यावेळेला तुम्ही हा प्रश्न मला सांगा, मी पुन्हा एकदा चेक करतो आणि जर त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येत असेल निश्चितपणे केली जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये महिला बचत गटांना नुकसान होणार नाही याची काळजी शासन घेईल. हे पण मला असं वाटतं की सन्माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी अतिशय चांगला अभ्यास गृह विभागाचा केला होता, अर्थ विभागाचा त्यांचा अभ्यास आहे. आता शिक्षण विभाग एकदम त्यांच्या म्हणजे थोडंसं अनुभव जास्त त्याच्यात जे प्रश्न सांगतात तळागाळातले प्रश्न, उमाताई खापरे की 25 मुलांचं जेवण आणलं आणि 15 लोकांचं बिल देत आहेत. तर या ज्या तक्रारी येतात ना, तर बहुतेक आपले शिक्षण संचालक अतिशय चांगली व्यक्तिमत्व आहेत, तो प्रश्न नाही. पण जेव्हा एखाद्या जिल्हा परिषदेतले महिला बचत गट सांगतात की आमचं बिल मिळालं नाही, प्रत्येक प्रश्नाला अनेक बाजू असतात. तर तुम्ही काहीतरी हेल्पलाईन किंवा शिक्षण संचालकांनी त्यांना नाही केलं सहकार्य तर डायरेक्टली सचिवापर्यंत त्या पोहोचू शकत नाही. तर काहीतरी एक यंत्रणा उभी करा असं त्या म्हणतायत की ज्याच्यामध्ये अशा तक्रारींचं निराकरण त्यांचं केलं जाईल. तर ॲपची सूचना चांगली आहे तुमची, पण ॲप होईपर्यंत एक मध्यंतरीची एक विभागीय स्तरावरती रचना आपण कराल का, हेच त्यांची अपेक्षा आहे. सभापती महोदया, मी खापरेताईंच्या बरोबर मीटिंग घेऊन याच्यावर काय करता येईल हे निश्चितपणे त्याच्यावर ऍक्शन घेईन. ते सन्माननीय लिंगाडेजींनाही बोलवा, कसे करतात निर्णय त्यांना पाहिजे होतं त्याचं जे ते. चला प्रश्न क्रमांक 4, 17,025 डॉक्टर श्रीमती मनीषा कायंदे. प्रश्न क्रमांक 17,025. पण तुमचाच प्रश्न आहे केसरकरजी. हे काय होतं, ग्रीन का नाही आलंय? सभापती महोदया, छापल्याप्रमाणे. सभापती महोदया, शालेय शिक्षणाशी निगडीत एक अत्यंत ज्वलंत अशी समस्या आहे की राज्यातील 9,262 सरकारी. सन्माननीय डॉक्टर कायंदे थांबा. जे उत्तर होतं ते वितरित केलेलं आहे, तेवढं माझ्या उत्तराच्या वेळेला सांगायचं राहिलं नाही, सांगायला लागतं ना म्हणून. मिळालंय हो, आताच मिळालंय 1 सेकंदापूर्वी. सभापती महोदया, अत्यंत गंभीर विषय आहे. आपण एकीकडे शाळांचं डिजिटलायझेशन, ITC शिक्षण आणि आत्ताच्याच बजेटमध्ये
PM श्री शाळा, काही निवडक शाळांना आपण आदर्श शाळा करणार वगैरे आपण हे सगळं बोलतोय, परंतु सर्वात जी मूलभूत गरज शाळेची असते पाणी, वीज, इन्फ्रास्ट्रक्चर, या 3 गोष्टी. तर वीजच जर का 9,262 सरकारी शाळा त्या पण त्यांना विजेअभावी या जर का अंधारात असतील, तर मला असं वाटतं की मग आपण या जवळजवळ 15 लाख मुलं आपण गृहीत धरलं या शाळांमध्ये शिकत असतील, साधारण 100 ते 200 मुलं जर का या सगळ्या शाळांमध्ये असतील, तर यांचं भवितव्य देखील आपण अंधारात टाकतोय. तर आणि त्यामध्ये शाळेला वीज नाही हे 9,000, वीज पुरवठा खंडित 6,000, एकूण थकबाकीच जवळजवळ 24,000 कोटींच्या वरची आहे. आणि मीटर काढले ते 2,530 शाळांचे मीटरच काढून टाकलंय. त्यामुळे अत्यंत गंभीर प्रश्न आहे. तर आता हे उत्तर आताच मिळालं ते मी वाचलं, परंतु हा जो शाळांना मिळणारा जो साधील निधी आहे तो 4% आणि जे इतर शाळा आहेत नॉन ग्रँटेबल तर त्यांना काहीतरी 11% आहे. तर हा विषय इकडे स्पष्ट करायला पाहिजे की अशी जर का दिरंगाई होत असेल, आता तुम्ही तारख्या दिलाय की 6 फेब्रुवारीला मिळाली आहेत, परत किती शाळांना मिळाले, इतके कोटी तितके कोटी, परंतु या महिनोन्महिने जर का यांचे बिलं भरली जात नसतील आणि मग ही जबाबदारी नेमकी कोणाची आहे, की कोणावर आपण अकाउंटेबिलिटी फिक्स करणार. त्यामुळे असे प्रकार पुढे होणार नाही, शाळेची वीज बंदच होणार नाही, यासाठी आपण काय खबरदारी घेणार आणि त्यांची जी साधील निधी जो आहे तो दिरंगाई होत असेल तर ती कुठल्या कारणामुळे दिरंगाई होते याचं उत्तर या ठिकाणी अपेक्षित आहे. सभापती महोदया, या ठिकाणी पैसे जे आहेत ते आपण रिलीज केलेले आहेत स्टेट बजेटमधून, परंतु आताच माझी हा प्रश्न आल्यानंतर MD जे आहेत या विद्युत वितरण कंपनीचे यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि मी त्यांना असं म्हटलेलं आहे की सरकार ज्या ठिकाणी जबाबदारी घेते वीज बिल भरण्याची त्या ठिकाणी डिस्कनेक्शन करू नये, कारण त्याच्यामुळे आमच्या स्कूलच्या ॲक्टिव्हिटीमध्ये अडचण निर्माण होते आणि त्यांनी त्याला फोनवरून जरी पॉझिटिव्ह त्यांनी ॲटिट्यूड दाखवलेला असला तरी अधिवेशन संपल्याबरोबर लगेच त्यांच्याबरोबर बैठक घेऊन या संदर्भातला आवश्यक तो निर्णय घेतला जाईल, जेणेकरून आमच्या प्राथमिक शाळांची वीज तोडली जाणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ. समय अनिकेत अटकरे. धन्यवाद सभापती महोदय. खरं तर ग्रामीण भागातच हा मोठ्या प्रमाणावर प्रश्न निर्माण होतोय. आता आपण या ठिकाणी म्हटले की साधील अनुदान आणि त्याच्यामध्ये वीज बिलासाठी 1,000 रुपये आपण तरतूद केलेली आहे. खरं तर 1,000 मध्ये म्हणजे बिल भरलं जाईल की नाही ही शंका माझ्यासारख्याला त्या ठिकाणी आहे. कारण आज जर आपण पाहिलं तर माझ्या माहितीनुसार 5,000 बहुतेक करून अनुदान एका शाळेला त्या ठिकाणी दिलं जातं आणि त्याच्यात सर्व खर्च हे त्या शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना खर्च करावे लागत असतात. त्यातनं 1,000 रुपयेच फक्त इथे जर दिलं गेलं आणि त्याचबरोबर आपण खाली म्हटले की सार्वजनिक सेवा याच्या अंतर्गत शासकीय शैक्षणिक संस्थांना वीज आकार दर केला जातो आणि जी खासगी शिक्षण संस्था आहेत इतर यांना सार्वजनिक सेवा याच्या अंतर्गत वीज बिल आकारलं जातं. माझी सभापती महोदय शासनाला विनंती राहील की ह्या सुद्धा आकारणीमध्ये जसं रेसिडेन्शियल आणि कमर्शियल आहे, आता हे जवळपास इंडस्ट्रियल सारखंच यांना बिल आकारलं जातं, त्याच्यामुळे ह्याच्यात सवलत आपण देणार का हा माझा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर आपण जो साधील अनुदान आहे याच्यामध्ये वाढ करणार का, मोफत करणार का. सभापती महोदया, हा निर्णय ऑलरेडी झालेला आहे आणि घरगुतीला जो रेट आहे तो 4 रुपये 71 पैसे युनिट प्रमाणे बदलत जात होतो, परंतु तोच आता शाळांना 4 रुपये 53 पैसे म्हणजे घरगुतीपेक्षा सुद्धा कमी आहे. आणि जर 101 आणि 300 झालं तर घरगुतीला रेट 8 रुपये 69 पैसे आहे, परंतु तो शाळांना 5 रुपये 92 पैसे आहे म्हणजे घरगुतीपेक्षा सुद्धा कमी आहे. आणि त्याच्या वरच्या स्लॅबला गेलं तर घरगुतीला 11 रुपये 72 पैसे रेट आहे आणि शाळांना मात्र तो 7 रुपये 8 पैसे आहे. त्याच्यामुळे ऑलरेडी कन्सेशन देण्याचा निर्णय हा झालेला आहे विद्युत नियामक मंडळाचा आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये अशा अडचणी येतील असं मला वाटत नाही. वेळेवर हे अनुदान देण्याच्या दृष्टीने समग्र खाली सुद्धा आपण 179 कोटी रुपये हे शाळांना देत असतो आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्राथमिक शाळेच्या संदर्भात आपण सांगितलेलंच आहे आणि माध्यमिक शाळा असतात त्या स्वतःची बिलं स्वतः भरत असतात आणि त्या संदर्भात मला असं वाटतं की हा निर्णय झाल्यानंतर
आज जे काही डिस्कनेक्शन झालेलं आहे असा प्रकार पुन्हा घडणार नाही याच्यासाठी आम्ही आवश्यक ती चर्चा करू आणि पुढच्या काळामध्ये ते केलं जाईल. सन्मान जयंतराव, एक मिनिट तटकरेजी थांबा ना, त्यांचं झालं पाटला चेक परत देते वाटल्यास. शिंदे नाही बोलायचं मध्ये. त्यांना कॅप घालून दिलेले तेवढंच आपण वीज दर भरू शकतो. त्यापेक्षा अधिक आलं तर भरलं नाही गेलं तर बऱ्याच वेळेला मुख्याध्यापक असतात किंवा ग्रामस्थांना ते पैसे भरावे लागतात, ती वीज तोडणी होऊ नये म्हणून. या संदर्भात सुद्धा निर्णय होणं गरजेचं आहे ना. 100 ते 300 आपण सांगितलं, 300 ते पुढचं आपण सांगितलं, हे मान्य आहे, पण 1000 रुपयापेक्षा अधिकचं बिल आलं तर भरणार कुठनं? सभापती महोदय, आता हा रेट कमी झालेला असल्यामुळे मी हा मुद्दा तपासून बघेन की खरोखर 1000 पेक्षा जास्त बिल येतं का, तपासून बघितलं पाहिजे. कारण प्रत्येक ठिकाणून तो अहवाल मागवला पाहिजे. पण सर्वसाधारणपणे या रेटप्रमाणे पुरेशी तरतूद ही त्यांना मुळातच कन्सेशन असल्यामुळे ही तरतूद आता पुरेशी होईल असं मला वाटतं. पण हा मुद्दा मी तपासून बघेन. ठीक आहे, जयंतराव बोला. सभापती महोदय, ही बिलं भरण्यापेक्षा सोलरवर आपण जाणार आहात का? की जवळजवळ 125 कोटी वीज बिलाला आपण खर्च करतो. तर सभापती महोदय, माझी अशी मागणी आहे की या ठिकाणी सोलरवर जाऊन केंद्र सरकारची पण मदत याच्यामध्ये घेऊन वन टाइमच एकदा सगळा विषय मिटेल. ग्रामीण भागामध्ये त्याच्यामुळे आणि आदिवासी भागात, डोंगरी भागामध्ये हा प्रश्न चांगल्या प्रकारे देईल. त्याचा राज्य शासन विचार करेल का? सभापती महोदया, याचा विचार ऑलरेडी आम्ही केलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने सोलरचं इन्स्टॉलमेंट सुद्धा काही शाळांमध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू झालेलं आहे. आपली सूचना चांगली आहे, याचा मी आढावा घेईन आणि याला कशी गती देता येईल या संदर्भात आम्ही आवश्यक कारवाई करू. सन्मान शशिकांत शिंदे. मंत्री महोदय उत्तर देत आहे, पण प्रत्यक्ष खाली ते इम्प्लिमेंट होत नाही आपल्याला पण कल्पना आहे. आपण सांगितलं की राहिलेली बिलं देण्याच्या बाबतीत मला निर्णय त्याच्या सूचना आम्ही MSEBला केलेल्या आहे. आज शहरी भागातल्या जिल्हा परिषद शाळा असतील किंवा बारक्या ग्रामपंचायती ज्या आहेत तिथं उत्पन्न कमी आहे त्या शाळेमध्ये फार मोठी अपूर्णता आहे. माझी विनंती अशी आहे की आपण एक प्रोग्राम तयार करावा, ज्या प्रोग्राममधून ज्या ठिकाणी शाळेची वीज 100% कट ऑफ होते, जिथं शिक्षणाच्या माध्यमातून अडचण निर्माण होते, माझं म्हणणं आहे की आपण सगळा अहवाल घ्यावा आणि कुठे मगाशी अनिकेत तटकरेंनी सांगितल्याप्रमाणे 1000मध्ये अहवाल घेणं गरजेचं आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न एवढाच आहे की यापुढे आपण सूचना केल्यानंतर MSEBच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ खाली वीज कनेक्शन कट करू नये अशा प्रकारचा आदेश शासनाने तत्काळ काढावा, त्याची अंमलबजावणी व्हावी आणि जिथे खरोखर आवश्यकता आहे त्या गावांना प्राधान्य देऊन वाढीव बिल जर लागत असेल तर शासन त्याची जबाबदारी स्वीकारणार आहे का? सभापती महोदय, मगाशीच मी सांगितलेलं आहे की MSEBचे जे MD आहेत, म्हणजे वितरण कंपनीचे जे MD आहेत, त्यांच्याबरोबर मी मीटिंग ठेवलेली आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये कुठल्याही शाळेची वीज कट होणार नाही. कारण आम्ही आता सेंट्रलाइज पेमेंट करतोय, त्याच्यामुळे सरकारने ही जबाबदारी घेतलेली असल्यामुळे त्यांनी ते कट करू नये अशा तऱ्हेचा करार आम्ही त्यांच्याबरोबर करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून हा प्रश्न येणार नाही असं आपण असा आपला प्रयत्न राहणार आहे. आणि आता आपण कंपोजिट ग्रँट जी देतो त्याच्यामध्ये 10,000, 25,000 आणि 50,000 देतो. तिथले मुलं किती आहेत त्या बेसिसवर, त्याच्यामुळे या मुलांच्या संख्येवर आणि तिथं असलेल्या तिकडे देऊन मग तुमच्याकडे देते. तिथं असलेल्या मुलांच्या प्रमाणामध्ये त्यांना ग्रँट मिळते. त्याच्यामुळे जिथं मुलं जास्त आहेत आणि कन्झम्पशन जास्त आहे तिथं त्यांना अमाऊंट जास्त मिळालेली असते. सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे. सभापती महोदया, यालाच अनुसरून खाजगी शाळांच्या संदर्भात पण एक प्रश्न आहे की खाजगी शाळांना सुद्धा 5% वेतनेतर अनुदान मिळतं आणि त्यातून हा संपूर्ण खर्च भागवायचा असतो. मात्र असं झालेलं आहे की 2011 जे पगार बिल आहे 5व्या वेतन आयोगाप्रमाणे त्या 2011ला ज्यांना अनुदान मिळालेलं आहे त्यांनाच ते 5% वेतनेतर अनुदान मिळतं. त्यानंतरच्या म्हणजे 12-13 पासून पुढे अन्य कोणत्याही शाळेला वेतनेतर अनुदान मिळत नाही आणि त्यांना वीज बिल भरण्यामध्ये अडचण निर्माण होते. तर माझी मंत्री महोदयांना विनंती राहील की अशा काही शाळा आहेत ज्या 2011 नंतरच्या अनुदानावर आलेल्या आहेत, त्यांना अनुदान मिळालेलं आहे, त्या शाळांना वेतनेतर अनुदान आपण देणार का? सभापती महोदया, या ठिकाणी
आपण जो मुद्दा मांडलेला आहे की काही शाळा टप्प्याने अनुदानित झालेल्या आहेत, त्यांच्याबद्दल आपण बोलत असाल अशी मी अपेक्षा करतो. तर हा मुद्दा मी निश्चितपणे तपासून बघेन, कारण त्यांना जे अनुदान मिळतं हे पर्सेंटेजमध्ये मिळतं आणि त्याच्यामध्ये जर ते वीज बिल वगैरे भागत नसेल तर या संदर्भात काय निर्णय घ्यायचा, स्वतंत्रपणे निर्णय घ्यायला लागेल. हा मुद्दा मी तपासून बघेन आणि आवश्यक तो निर्णय या संदर्भात घेईन. सन्माननीय डॉक्टर मनीषा कायंदे, शेवटचा प्रश्न. सभापती महोदया, मला मंत्री महोदयांचा असा प्रश्न आहे. आदिवासी बहुल डोंगरी भागात विजेचे कोणतीही सोय नसल्यामुळे सोलर सिस्टीम दिले आहेत. त्याचा DLP कालावधी 2 वर्षाकरता असून अनेक ठिकाणी हा कालावधी संपल्यानंतर ही सिस्टीम चालत नाही, त्या बंद पडतात. त्याच्या सुधारणेकरिता कोणतीही तरतूद उपलब्ध नाही. परिणामी सदर संच उभारणी करण्याचा जो खर्च आहे तो वाया जातो. याबद्दल आपल्याकडे कोणता प्रावधान आहे? टाचणी पाहिजे होती घरी. सभापती महोदया, बऱ्याच वेळेला सोलार सिस्टम्स आपण जो आपलं DPCचं बिल असतं, DPCचा जो निधी असतो त्याच्यामधून स्वाद देतो, परंतु DPCच्या निधीला रिपेअर्ससाठी किंवा मेंटेनन्ससाठी तरतूद नसते. तर आम्ही या संदर्भात आपलं जे प्लॅनिंग डिपार्टमेंट आहे या प्लॅनिंग डिपार्टमेंटशी बोलून ज्याप्रमाणे आपण गृह खात्याच्या संदर्भात त्यांचा जो रिपेअरचा खर्च क्वार्टर्सचा देण्याचा निर्णय घेतलेला आहे तशा संदर्भातला निर्णय हा आदिवासी भागातल्या शाळांसाठी घेता येईल का हे आम्ही तपासून बघू. कारण हा निर्णय फक्त आम्ही घेऊन चालणार नाही, त्याला प्लॅनिंग डिपार्टमेंटची सुद्धा, नियोजन विभागाची सुद्धा मान्यता लागेल. त्याच्यामुळे आपण मांडलेला मुद्दा बरोबर आहे, आम्ही तो तपासून तसा प्रस्ताव प्लॅनिंग डिपार्टमेंटकडे पाठवू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, 17,715, सन्माननीय सदस्य श्री राजेश राठोड. प्रश्न क्रमांक 17,715. सभापती महोदया, छापल्याप्रमाणे. सभापती महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण विभागाशी संबंधित अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. या राज्यामध्ये जवळपास 67,755. नाही, प्रश्न वाचू नका, उपप्रश्न विचारा. सन्माननीय राठोड साहेब, आपण आता खूप अनुभवी झाले आहात, त्याच्यामुळे तुम्ही तेच वाचू नका. सभापती महोदय, उत्तरामध्ये त्यांनी दिलेली माहिती जी आहे त्याच्यामध्ये मला गंभीरतेने आपलं लक्ष वेधायला इथे आवश्यकता वाटते की 30,000 पदे भरण्याच्या संदर्भात सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. परंतु तसं असताना देखील 37,755 पदे अजून रिक्त राहणार आहेत. राज्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी गरज आहे, जसं की आता शाळेमध्ये अनेक ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी निवृत्त झाले, त्यांच्या जागा रिक्त आहेत, काही नवीन जागा निर्माण झाल्या त्या रिक्त आहेत. एकीकडे मोठ्या प्रमाणात माहिती संकलन करणं, तातडीचे कामं करणं यासाठी स्टाफची आवश्यकता असते. इथे शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांची आणि शिक्षकेतर कर्मचारी नसल्यामुळे शाळेची प्रशासकीय अडचण मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असाच आहे की माननीय शिक्षण मंत्री महोदय, राज्य सरकार रिक्त असलेली सर्व शिक्षकांची पूर्ण पदे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पूर्ण पदे तातडीने भरणार का? आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये शिपायाचं जे पद त्यांनी रद्द केलेलं आहे ते पुन्हा स्थापित करून ते देणार का? सभापती महोदया, या ठिकाणी 30,000 शिक्षकांची भरती एवढ्यासाठी आपण सध्या करतोय की अजून आपलं आधार लिंकिंगचं काम चालू आहे. आधार लिंकिंग नंतर एक्झॅक्ट, कारण आपली संच मान्यता ही विद्यार्थ्यांच्या संख्येवर अवलंबून असते, त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने ही भरती केली जाईल. अगोदर 30,000 म्हणजे आम्ही 50%च भरतोय, कारण आधार कार्डचं व्हेरिफिकेशन होत असताना ही जर संख्या कमी झाली तर नंतर मग शिक्षकांची संख्या कमी करता येत नाही. आणि त्याच्यामुळे ह्या भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी ज्या परीक्षा घेतल्या गेलेल्या आहेत त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आहे आणि माझी खात्री आहे की पहिल्या टप्प्यातली भरती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा हा शालेय शिक्षण विभागाला मिळेल. सन्माननीय आडबाले, मी थोडं नवीन सदस्यांना बोलू देणार आहे. आडबाले थांबा ना, देते. सभापती, माननीय सभापती महोदय, या प्रश्नाच्या प्रश्न विचारा, भाषण नाही, प्रश्न. तर या नाही, चव्हाण काय शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक हायकोर्टामध्ये केस चालू आहे आणि त्याच्यामध्ये स्टे दिलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही पिटिशन असं मूव्ह करतोय की त्यांच्याकडून की ही आवश्यक असल्यामुळे
तो लायब्ररीच्या संदर्भातले जे शिक्षक हे असतात, कर्मचारी असतात, त्यांचा तो प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे जनरल स्टे तो उठवावा की जेणेकरून ह्याची आम्हाला आवश्यकता आहे असं आम्ही कोर्टाला कळवण्याचं सांगितलं, म्हणजे विनंती करण्याचं हे केलं आणि त्याच्यामधून रिलॅक्सेशन मिळालं तर ती सुद्धा भरती आम्ही लगेच करून घेऊ. ठीक आहे. सन्माननीय आडबाले राठोड साहेब, मी नाही परवानगी दिली आपल्याला, थांबा जरा. माननीय सभापती महोदय, या ठिकाणी सरांनी सांगितलं की जवळपास 30,000 शिक्षकांची पदं भरणार आहेत. ही शिक्षकांची पदं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरणार आहेत की खाजगी अनुदानित संस्थांना हे पदं भरण्याची डायरेक्ट परवानगी देणार आहेत? या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मला हवं आहे. ठीक. सभापती महोदया, थेट भरण्याची परवानगी ही फक्त मायनॉरिटी स्कूलना असते आणि त्याच्यामुळे मायनॉरिटी स्कूलची माहिती घेऊन त्यांना आम्ही ऑलरेडी पदं भरायला परवानगी दिलेली आहे. उर्वरित सर्व पदं ही पवित्र पोर्टलद्वारे भरण्यात येतील. सन्माननीय पाडवी देते ना थोडं. शिक्षकचा विषय आहे. 18 शाळा तोरणमाळ इथे 18 शाळा एक ठिकाणी वेगवेगळ्या 18 शाळा एक ठिकाणी अतिदुर्गम भाग असल्या कारणाने, नदी काठेवर शाळा असल्या कारणाने एक ठिकाणी 18 शाळा एक ठिकाणी आणून 1600 विद्यार्थी. सन्माननीय पाडवीजी, हा प्रश्न नाही बरोबर आहे, पण तुम्ही एक प्रश्न विचारायची नोंद करा म्हणा आणि आम्हाला मग सहकार्य करा. प्रश्न आहे ना, प्रश्नामध्ये शिक्षकच भरती केले नाही आहे. 2019 पासून शिक्षकच भरती केले नाही. 1499 विद्यार्थी आहे. 2019 पासून चालू केली आणि तिथे शिक्षकच भरले नाही. तोरणमालच्या इंटरनॅशनल मुंबई विद्यापीठाचा 7वा आहे हा. आपला 5वा प्रश्न चालू आहे. 7वा प्रश्न, पण 7व्या प्रश्न त्यांच्या भावनांची दखल घ्या. प्रश्नोत्तर झालं नाही तरी पुढे चला. चला सन्माननीय अभिजित वंजारी. हा, मंत्री महोदयांनी या ठिकाणी राजेश राठोड यांच्या प्रश्नाला जे उत्तर दिलेलं आहे की 2023 मध्ये जवळजवळ 30,000 पदं भरण्याचा आपला मानस आहे, या शासनाचा मानस आहे. परंतु आपण जो परवा अर्थसंकल्प या राज्याचा मांडला त्याच्यामध्ये शालेय शिक्षणाचं जे काही आपण त्याच्यामध्ये तरतूद केली त्याच्यामध्ये 30,000 पदांची तरतूद नाही आहे. म्हणून आपण दिलेलं उत्तर आणि अर्थसंकल्पातली तरतूद हे दोन्ही कॉन्ट्राडिक्टरी आहे. नंबर 1. दुसरी गोष्ट, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये जो प्रश्न उपस्थित झालेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने सरसकट कुठल्याही प्रकारचा स्टे न दिल्यामुळे ती भरतीची प्रक्रिया आपल्या राज्यामध्ये राबवल्या जाऊ शकते, परंतु शासनाची त्याच्यामध्ये त्या ठिकाणी इच्छाशक्ती लागेल. आपल्या या ठिकाणी 94 मध्ये एकदा आपण शिक्षकेतर अतिरिक्त पद निर्माण करण्याबाबत GR निघाला होता. नंतर 25 नोव्हेंबर 2005 साली निघाला होता, ज्याच्यामध्ये सुधारित आकृतीबंध शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे कशा पद्धतीने निर्माण करता येईल आणि ते भरता येईल याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी तो GR निघाला होता. परंतु 2005 नंतर आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 18 वर्षांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं भरण्यात आली नाही. त्याच्यामुळे ती सर्व पदं, कारण याच्यामध्ये चिपळूणकर समिती सुद्धा आहे, त्या चिपळूणकर समितीने 2005 सालीच आपला अहवाल दिला होता आणि त्याच्यामध्ये अधीक्षक असेल, लिपिकाचं पद असेल, वरिष्ठ लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, चपराशी असेल किंवा त्या ठिकाणी लॅब टेक्निशियन असेल, हे सर्व पदं आणि किती पदं मंजूर आहेत आणि किती पदं रिक्त आहे याचा संपूर्ण अहवाल दिलेला आहे. त्याच्यानंतरही 2013 मध्ये आणि 2020 मध्ये परत एकदा नवीन शासन निर्णयाप्रमाणे शासनानं एक्झॅक्ट संख्या सुद्धा दिलेली आहे. त्याच्याही प्रमाणे 65% राज्यामधल्या सर्व या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं रिक्त आहेत. त्याच्यामुळे हे सर्व पदं आपण भरण्याची कारवाई तत्काळ करणार का हे उत्तर अपेक्षित आहे. सगळं पूर्ण इतिहास आपण मांडून त्यांनाही माहिती आहे, तुम्ही सांगा फक्त, असं नाही 5 मिनिटं एक. सभापती महोदया, इथे मी पूर्वीच सांगितलेलं आहे की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुद्धा आम्ही भरती करणार आहोत. आम्ही सध्या 50% भरती अशासाठी करतोय की आपल्याला सुद्धा माहिती आहे की आधार लिंकिंगचं काम चालू आहे. झाल्यानंतर भलतंच काहीतरी विचारताय. शेवटी संच मान्यता आहे त्याप्रमाणे जे आवश्यक आहे त्याच्या प्रपोर्शन मध्ये शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा दिले जातील. सन्माननीय राठोड, सन्माननीय राजेश राठोड, शेवटचा प्रश्न. महोदय, मला आपल्या माध्यमातून राज्य सरकारला एक या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे. पण पुढचा प्रश्नही महाराष्ट्र राज्यामध्ये राईट टू एज्युकेशन ऍक्ट नुसार शिक्षणाचा जो हक्क कायदा आहे
या कायद्यानुसार 10% पेक्षा जास्त पद रिक्त प्रश्न ठेवून विचारावं तुम्ही सगळं आधीचं वर्णन का करता प्रत्येक जण कळत नाही मला केंद्र प्रमुखांची त्याच्या आधारित एकूण प्रश्न आहे ना हा राज्यामध्ये केंद्र प्रमुखांची एकूण 4160 पदे रिक्त आहेत. हे कधी भरणार आणि राज्य शिक्षणाचा जो हक्क आहे कायदा त्यानुसार 10% पेक्षा जास्त पदे रिक्त ठेवू नये याची अंमलबजावणी करणार का? सभापती महोदय, मी पूर्वीच उत्तर दिलेलं आहे की भरतीची मगापासून प्रक्रिया तीनदा चालू सांगितलं आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे अशी RTE मध्ये तरतूद आहे. परंतु आता आपण भरती सुरू केलेली आहे. मध्यंतरी भरतीवर बंदी होती, आता भरती सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये हा प्रश्नाची जी तीव्रता आहे ती मोठ्या प्रमाणात कमी होईल. मगाशी वंजारी साहेबांनी म्हटलेलं होतं की स्टे नाही आहे, परंतु 2019 मध्ये आम्ही जो आकृती बंद केला त्याला न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे आम्ही पुन्हा एकदा विनंती करू की हा जो स्टे आहे हा उठवावा, निदान इतर पदांसाठी तरी. ती विशिष्ट पदांसाठी ती केस असल्यामुळे उर्वरित पदांवरचा स्टे उठावावा अशी आम्ही विनंती करू आणि ती मान्य झाली तर आम्ही लगेच त्याची प्रक्रिया सुरू करू. सन्माननीय जयंत पाटील. पद भरणार अभिनंदन, पण या काळामध्ये किती रिटायर झाले लोक आणि जागा रिकाम्या किती झाल्या आणि नवीन जागा किती तुम्ही देताय? दुपारी वाचू आता मध्ये काय प्रश्न? सभापती महोदय, ही आकडेवारी उपलब्ध नाही आहे. मी आपल्याला करून देईन, फक्त आपल्याला ही कंटिन्युअस प्रक्रिया असते. त्याच्यामुळे अशा तऱ्हेने विचारण्यामध्ये हे नसतं. जसं आमच्याकडे पद रिक्त होतात त्याप्रमाणे आपण भरती करतो. सध्या 80% भरती करायला शासनाने मान्यता दिलेली आहे, परंतु आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की आपलं आधार लिंकिंग पूर्ण झालं पाहिजे. त्याच्यामुळे 80%च्या ऐवजी 50% आम्ही सध्या पदांची भरती सुरू केलेली आहे. सन्माननीय लिंगाडे. सभापती महोदय, या राज्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सर्व शाळांमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती तर व्हायलाच पाहिजे. या ठिकाणी मंत्री महोदय म्हणतायत की आम्ही भरती प्रक्रिया सुरू करणार आहे, तर ती चांगली गोष्ट आहे. पण माझं याच्यात एक त्यांना अशी विचारणा आहे की शिक्षकेतरच्या भरती करणं तर गरजेचं आहे, परंतु शिक्षकांच्या बाबतीमध्ये असे अनेक शिक्षक आजही आहेत राज्यामध्ये की जे तर तो उपयोगी ठरेल. त्यामुळे दुसरा प्रश्न असा आहे की राज्य सरकार या बाबतीत ICMR कडे पाठपुरावा करणार का? आणि तिसरा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये बांद्रा हायवेला, बांद्रा स्टेशनला आणि SU रोड याच्या मध्ये एक बांद्रा BMC गॅरेज आहे, ज्या ठिकाणी ज्या आमच्या मोठ्या प्रमाणात ज्या कचऱ्याच्या व्हेकल्स आहेत त्या पार्क होतात आणि खूप मोठा भूखंड रिकामा आहे. नशीब झोपडपट्टीत तो राहिला अजूनही. मी त्या ठिकाणी 2017-18 पासून त्याचा पाठपुरावा करतो. माझं पत्रही आहे, सूचनांमध्ये दिलंय. विकास आराखड्यामध्ये त्या भूखंडावर कॅन्सर हॉस्पिटलचं रिझर्वेशन ठेवावं. महापालिकेच्या समितीने मंजूर करून UD कडेही पाठवलाय. संबंधित विषयावर मंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती आहे की ते आरक्षण आणण्यासाठी आरोग्य विभाग सुद्धा सहकार्याने मदत करेल का? हे 3 प्रश्न आहेत. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, खरं तर हा जागतिक लेवलवरती अतिशय विचारता नाही. आता त्यांनी उत्तर तुम्ही मला असं वाटतं आउट ऑफ एकदा वेगळे विषय महत्वाचे आहेत ते तुम्ही इतर आयुधांमार्फत घ्या. तुम्ही हा प्रश्न महत्वाचा आहे, पण प्रत्येक प्रश्नाचा फोकस सोडून तुम्ही सगळे प्रश्न विचाराल कसं करता येईल? नाही, रेकॉर्डवर तुम्ही बाकीच्या सदस्यांचा विचारच करणार नाहीत का? नाही, अहो तुम्हाला व्यक्तिगत बोलत नाहीये केसरकर साहेब. अहो 6वा प्रश्न मला घेऊ देणार आहात का नाही तुम्ही? नाही, एक तर मी लिंगाडेंना नवीन सदस्य म्हणून बोलायला दिलं तर तुम्ही पूर्ण त्यांचा संपूर्णपणे फोकस वेगळा आहे. तुम्ही घ्या ना, अर्थसंकल्पात घ्या, बाकीच्या विषयामध्ये घ्या. नाही, बरं तुम्ही सुधारित करा उत्तर, त्याच्यानंतर मंत्री महोदय उत्तर देणार नाहीत. आधीचं त्यांचं उत्तर देत सुधारणार आहे. पुढे चला, 1 मिनिटात सांगा काय म्हणणं आहे. सभापती महोदय, माननीय मंत्री महोदय असं म्हणाले त्यांच्या प्रश्नावरती लिंगाडेंच्या की जे सरप्लस 20% असतील त्यांना 20% पण ते मान्य नाहीये त्यांना. तुम्ही त्यांच्या सदस्य रेकॉर्डवर घेतलं त्यांनी मान्यता कुठे दिली? त्याला नाही दिली. हरकत चुकीची असेल तर फेटाळून लावा, पण हरकत माझी नोंदवून घ्या. तुम्ही कोणावर हरकत घेताय? लिंगाडेंच्या म्हणणार हरकत घेताय. पण मंत्री महोदय काय बोलले मला रिपीट करा जरा. मंत्री महोदय काय बोलले सांगा जरा मला कळू दे. काय बोलले मंत्री महोदय? मी मगापासून एकही उपप्रश्न विचारला नाही. ठीक आहे, पण मंत्री महोदय काय चुकीचे बोलले तर त्याच्यावर काय हरकत घेताय मला कळू दे. हरकत घेऊ द्या. हरकत ऐका, फेटाळून लावा, तुमचा अधिकार आहे तो. मी त्याबद्दल बोलत नाही, पण परवानगी दिल्यानंतर पूर्ण बोलू दिलं पाहिजे. सभापती महोदया,
ते असं म्हणाले की माननीय शिक्षण मंत्री महोदय की 20% पदावरीलचा शिक्षक जर अतिरिक्त झाला तर त्याला 20% अनुदानित शाळेवरती समायोजित करण्याबाबत व्यक्तीला अनुदान दिलं जात नाही, पदाला आणि शाळेला अनुदान दिलं जातं. हे महत्वाचं आहे. व्यक्ती सरप्लस झाला तर 100%वर जर तो गेला तसं समायोजन तर 100% पगारावरती जाईल. म्हणून उत्तर चुकीचं येत आहे, एवढंच मला नमूद करायचं. सभापती महोदया, मी जे उत्तर दिलं त्याप्रमाणे आमचं सर्क्युलर निघालेलं आहे. बऱ्याच वेळेला आम्ही एखादा निर्णय घेतल्यानंतर लोक कोर्टामध्ये जातात, कोर्ट त्याच्यामध्ये निर्णय घेतं आणि त्याच्यामुळे हे बाब वेगळी आहे. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर सरप्लस शिक्षक आहे म्हणून तो 100%वर जाणं म्हणजे इतर शिक्षकांवर सुद्धा अन्याय होतो. ज्या प्रत्येकाला त्याच्या त्याच्या टप्प्याप्रमाणे आता तर आपण जवळजवळ, मला एकदा उत्तर देऊन द्या ना साहेब, जवळजवळ आपण सगळ्यांना आता टप्प्यावर घेतलेलं आहे. एवढंच नाही तर या वर्षी पुढच्या टप्प्याची सुद्धा तरतूद ही या बजेटमध्ये केलेली आहे. आणि ही केल्यानंतर सभापती महोदया तात्पुरती अशा तऱ्हेच्या बदल्या ज्या होत्या की त्या संस्था करायच्या की आपल्यामधला एक 20%चा घेऊन 100%वर घ्यायचं. सध्या आमची भरती चालू असल्यामुळे ही प्रक्रिया थांबवलेली आहे. कारण त्यांच्याकडे ज्या रिक्त जागा असतील त्या आम्ही ताबडतोब आम्ही त्यांना देतोय. त्याच्यामुळे हा प्रश्न येणार नाही. आणि या संदर्भात काही असेल तर शासनाची जी भूमिका आहे ती आम्ही त्या संबंधित न्यायालयाच्या समोर मांडू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17,067 सन्माननीय विलास पोतनीस. नाही आता त्यांनी सांगितलं ना कोर्टामध्ये आपल्याला काही मुद्द्यांवरती मतभेद असतील तर ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17,067 सभापती महोदय छापल्याप्रमाणे. सभापती महोदय, मी हा प्रश्न 5 मिनिटं वेळ वाढवते. प्रश्न माननीय सर्वोच्च न्यायालयाने 26/7/2022 रोजी दिलेल्या अंतरिम आदेशानुसार विद्यापीठातील हंगामी कर्मचाऱ्यांना 1/7/2022 पासून किमान वेतन श्रेणीनुसार मूळ वेतन देण्यात येत आहे असे माननीय मंत्री महोदयाने आपण लेखी उत्तरात नमूद केले आहे. विद्यापीठ प्रशासनाने या आदेशाचा सोयीस्कर अर्थ काढून या फक्त मूळ वेतन दिले, कोणतेही भत्ते दिलेले नाहीत. त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व अस्थायी कर्मचाऱ्यांना नियमित नियुक्त कर्मचाऱ्याप्रमाणे मिनिमम पे स्केल लागू करणार आहे का? माझा दुसरा प्रश्न आहे, एक मिनिट सर, मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत लेखी स्वरूपात अस्थायी महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 1 जून 2019 रोजी नैमित्तिक रजा, वैद्यकीय रजा, वेतन पावती देण्याबाबत ठराव पारित झाला आहे. या ठरावाची अंमलबजावणी अद्यापपर्यंत का झाली नाही आणि या ठरावाची अंमलबजावणी शासन कधी करणार आहे? माननीय सभापती महोदया, मुंबई विद्यापीठामध्ये 917 हंगामी कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतनापेक्षाही कमी पगार दिला जात होता. आणि त्याच वेळेला आणखीन काही कर्मचारी असे आहेत की ज्यांना त्यांच्यापेक्षा जास्त पगार दिला जात होता. यात हायकोर्टाने त्यांना किमान वेतन द्यावे असा निर्णय दिला. त्याविरुद्ध मुंबई विद्यापीठ सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने स्टे देण्याच्या ऐवजी अंतरिम म्हणजे इंटेरियम रिलीफ दिला आहे की यांना किमान वेतन आपण वेतन द्या आणि ते दिलेलं आहे. आता याचं फायनल हिअरिंग होऊन निकाल लागेल. कारण शेवटी हे परमनंट केलेले कर्मचारी नाहीत. कारण परमनंट केल्यानंतर बाकी तुम्ही म्हणता त्या सवलती येतील. हंगामी कर्मचाऱ्यांना वेतन दिलं जातं, बाकी सवलती दिल्या जात नाहीत. तर हंगामी कर्मचाऱ्यांना किमान वेतन द्या असं म्हटलं सर्वोच्चाने, ते दिलेलं आहे. त्यामुळे बाकीची केस चालेल, त्यानंतर त्याचा योग्य तो निर्णय होईल. किमान वेतनामध्ये इतर सुद्धा त्यांचे फायदे असतातच. असं नसतं. ते फक्त किमान वेतन म्हणजे पैसे दिले असं नसतं. तर त्यांच्या रजा सुट्ट्या असतील त्यांच्या इतर किमान वेतनाप्रमाणे, कारण किमान वेतनाच्याही सुट्ट्या ठरलेल्या आहेत. त्यामुळे तो असं म्हणता येणार नाही मंत्री महोदय की फक्त पैसे लागू केले आणि इतर फायदे लागू करता येणार नाहीत असं म्हणताच येणार नाही. नाहीतर त्याला किमान वेतन म्हणताच येणार नाही. म्हणून त्या किमान वेतनाच्या प्रमाणे जसं त्यांना अदा करण्याचा आपण निर्णय घेतला त्याचं स्वागत करतो आम्ही. कारण गेले अनेक वर्षापासून त्यांना तो किमान वेतन मिळत नव्हतं. परंतु त्या किमान वेतनाचे जे इतर फायदे आहेत ते सुद्धा लागू करणार का? बोलत असताना बंद करा, थांबा.
सध्या हे सगळंच प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्यामुळे मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयामध्ये असा विषय प्रलंबित असताना त्याचा जो काही अर्थ काढला गेला इंटेरियम रिलीफचा की किमान वेतन द्यावं, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता जसं किमान वेतनाच्या प्रमाणे बाकी सुविधा दिल्या नाहीत, तर या विषयामध्ये विद्यापीठाबरोबर विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्याची नीट माहिती घेतो, कारण मॅटर सबज्युडिस असताना आपल्याला नवीन निर्णय करता येईल की नाही. पण तुमचं म्हणणं मला मान्य आहे, मी याची नीट चौकशी करतो. ठीक आहे. सन्मान सुनील शिंदे त्यांना बोलू. पद्धतीने किमान वेतनासाठी कोर्टात जाण्याची गरजच काय? किमान वेतन हा राज्याचा कायदा आहे, तो त्यांचा हक्क आहे. इतकी वर्ष तो डावलला गेला आणि तो किमान वेतन देऊ नये किंवा त्याचे फायदे देऊ नये त्यासाठी विद्यापीठाने जाण्याची काय आवश्यकता आहे? आणि म्हणून त्यांनी ते तेव्हाच द्यायला पाहिजे. ह्या 972 कामगारांच्या संदर्भामधला हा कंत्राटी कामगारांच्या संदर्भामधला आहे आणि ते किमान वेतनासाठी पात्र आहेत म्हणूनच तो किमान वेतन चालू केलं. माझं म्हणणं असं आहे की किमान वेतन हा फक्त पैशाचा विषय नसून त्याचे इतर फायदे असतात. त्याच्यासाठी सबज्युडिसचा काहीही विषय नाही, काही विषय नाही, तर तो लागू करावा असं आमचं म्हणणं आहे. ते करणार का? मुळात माननीय सभापती महोदया, विद्यापीठाचे अशा प्रकारचे सगळेच निर्णय हे विद्यापीठाची व्यवस्थापन परिषद करते. त्या व्यवस्थापन परिषदेला सरकार म्हणून आपण फक्त सूचित करू शकतो. तरी आपण सरकार आहोत, त्यामुळे एवढे अधिकार आपल्याला आहेत. विद्यापीठाच्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून तुम्ही म्हणतात त्याची शहानिशा करून आवश्यक त्या सूचना त्यांना देऊ, किंवा तुम्ही जर किमान वेतन दिलं आहे तर अलाइड सगळ्या फॅसिलिटी तुम्ही दिल्या पाहिजेत. मी नजीकच्या या अधिवेशन काळातच मुंबई विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्याची चौकशी करतो. उत्तम. सुनील शिंदे शेवटचा प्रश्न. असं आहे की विद्यापीठ परिषदेने या ठिकाणी ठराव करून शासनाकडे दिलेला आहे, बरोबर आहे, महिलांसाठी विशेष करून, म्हणजे त्यात वैद्यकीय रजा, इतर काही ऍडिशनल भत्ते, त्या कोर्टाच्या आदेशामध्ये किमान वेतन द्या म्हटलेलं आहे. परंतु त्या व्यतिरिक्त इतर जे काय फायदे आहेत जे रेग्युलर वर्करला मिळतात ते देऊ नये असं कुठे म्हटलेलं नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी माणुसकीच्या धर्तीवरती त्यांना अशा तऱ्हेने इतर आर्थिक फायदे शासन देणार का? मी सभापती महोदय म्हटल्याप्रमाणे प्रामुख्याने हे विद्यापीठाने केलेली भरती आहे, ही सरकारी भरती नाही. त्यामुळे विद्यापीठालाच हा निर्णय घ्यावा लागेल. सुनीलजी, विद्यापीठालाच हा निर्णय करायला लागेल आणि म्हणूनच विद्यापीठाला बोलवून, ज्यावेळेला बोलवू त्यावेळेला तुम्हालाही एका दोघांना बोलवून या विषयाचं अकॅडमिक डिस्कशन करू की तुम्ही सुप्रीम कोर्टाचा सोयीचा अर्थ लावतात, किमान वेतन देतात, हे द्यायला पाहिजे. पण हा निर्णय शेवटी विद्यापीठा म्हणजे विद्यापीठाची व्यवस्थापन परिषद निर्णय करून आपल्याकडे पाठवू शकत नाही, कारण हे आपले कर्मचारी नाही. त्यामुळे व्यवस्थापन परिषदेने निर्णय करून त्यांच्याच इम्प्लिमेंटिंग ऑथॉरिटीला म्हणायला लागेल किंवा आम्ही निर्णय केला हे इम्प्लिमेंट करा. मी नजीकच्या एक 3-4 दिवसामध्ये माझ्याकडे विद्यापीठाचे कर्मचारी बोलवतो, अधिकारी बोलवतो, तुम्हाला एक दोघांना बोलवतो आणि याचा निर्णय करतो. ठीक आहे. उत्तम उत्तर मिळालेलं आहे तुम्हाला, पण त्याची सकारात्मक अंमलबजावणी होईल अशी आशा करूया. आजचे प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. थांबा जरा, थोडं मला कामकाज देऊ द्या. बोला. प्रश्नोत्तरांची यादी. महोदय, मी आपल्या अनुमतीने अतारांकित प्रश्नोत्तरांची पहिली ते 5वी यादी सभागृहाच्या पटलावर त्यांचं होऊ ठेवतो. दे ना, यादी 2 मिनिटात होईल. सभागृहाच्या पटलावर ठेवतो. ते उभे आहेत ते. हा, यादी पटलावर ठेवण्यात आली. हा हा. मगाशी पाडवीनी जो मुद्दा उपस्थित केला होता तो महत्वाचा मुद्दा आहे, म्हणून तेवढीच माहिती मी सभागृहाला आणि त्यांना सुद्धा देतो की जेवढी पदं रिक्त आहेत ती समग्रमधून टेम्पररी मागणी केली होती, परंतु ती मी रद्द करायला सांगितलं आणि तिथं परमनंट शिक्षकांच्या भरतीमध्ये आता जी भरती चालू आहे त्याच्यामधूनच परमनंट शिक्षक त्या ठिकाणी देण्याच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आभारी आहे. म्हणजे संवेदनशीलपणे आपण उत्तर दिलं, चांगली गोष्ट आहे. आदिवासी बांधवांचा विचार तुमचा मांडलाय तुम्ही, जो आहे तो ठीक आहे. कोणाला? माननीय मुख्यमंत्री, तुमचा अहवाल येणार आहे ना, माहिती अधिकार अहवाल, माहिती राज्य माहिती सभापती महोदया, महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचा सन 2020 या वर्षाचा वार्षिक अहवाल मी आपल्या अनुमतीने सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला.
सन्माननीय सदस्यांना सदर्भ अहवाल विधानमंडळाच्या www.mls.org.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. आज सोमवार दिनांक 13 मार्च 2023 रोजी मान्य केलेल्या महाराष्ट्र विधान परिषद नियम 93 अन्वये सूचना सभागृहाच्या पटलावर ठेवण्याच्या आधी उत्तर आली आहेत ना याची. सभागृहाच्या पटलावर ठेवल्याचे मी घोषित करत आहे आणि 101 अन्वयेच्या सूचना ज्या आहेत विशेष उल्लेखाच्या त्याही सभागृहाच्या पटलावर ठेवण्याचे मी घोषित करत आहे. त्यामध्ये जे आहे ते 93 ज्या सूचना आपल्या आहेत त्या घेण्याच्या आधी 289 मांडलेले आहेत काही आपल्या सन्माननीय सदस्यांनी आणि पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन पण आहे. दुसरेही काही मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. पण मी सगळ्यात प्रथम मंत्री महोदय आलेत का? मंत्री महोदय कुठे आहेत तुमचे? हो पण आपण 1:30 वाजता आता 1 वाजून आपणच त्यांना आम्ही निरोप दिलेले आहेत. हे पहा च्या सूचना माझ्या सुरू झाल्या का सांगा बरं तुम्ही. अहो पण 93च्या सूचनांची चर्चा होईल तर तुम्ही सांगा ना तुमचे दुरुस्त नाही किंवा काय ते. हो कळलं मला पण 93च्या निवेदनाचे मंत्री महोदय सन्माननीय केसरकरजी सोडले तर कोणीच नाहीये सभागृहात. 2च आहेत 7वा आणि 8वा. त्यामुळे तुमचे मंत्री महोदय सभागृहात आल्यावरती त्याच्यावर चर्चा होईल ना त्याप्रमाणे जी आहे ती. त्याच्या आधी 289 घ्यायचे आहेत का? पण 289 मंडळ विरोधी पक्ष नेते नाही आहेत आता सभागृहात. मग हा तुम्ही तयार आहात ठीक आहे. मग आपण निवेदन घेऊया तोपर्यंत. पण त्याच्या आधी निरंजन बाहेर गेलाय. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कोणाला मांडायची होती? हा बोला. सभापती महोदया, एक अतिशय गंभीर घटना 7 मार्च रोजी नांदेड येथे झालेली आहे. अमरान अब्दुल कादर तांबोली हा लॉ सेकंड इयरचा विद्यार्थी झोमॅटो डिलिव्हरी बॉय म्हणून काम करते. त्याची लिंचिंग करण्यात आलेली आहे. मॉब लिंचिंग करण्यात आलेली आहे. त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. कधी 7 मार्च दुपारी 2:30 बजरंग नगर नांदेड इथे त्याच्यावर घेते मी ओळी त्याच्या मारहाण करण्यात आलेली आहे. ही अतिशय गंभीर घटना आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे शासनाला की 2017 मध्ये सुप्रीम कोर्टने गाईडलाईन्स दिलेले आहे की लिंचिंग बद्दल कशा पद्धतीने कारवाई करायची. ते कारवाई करण्याबाबत शासनाने या सभागृहात माहिती द्यावी ही माझी नम्र विनंती आहे. ठीक आहे. सन्माननीय भाई जगताप आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वरती कसं आपण म्हणजे मागताय काय हाच आहे का? पण माझी काय मला आता तुम्हाला देते मी बोलायला. पण माझी सगळ्या सभागृहाला विनंती अशी आहे की जो पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असतो तुम्ही 2 तास आपण सभागृहात आहोत एका छोट्या कागदावर लिहून कळवा ना की आमचा असा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. 5, 6, 7, 8, 9 सभासद उभे राहतात आणि पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणजे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचं सभासद कामकाज होईल असं करताय. बोला भाई जगताप. मान्य आपलं सभापती महोदय आपली सूचना मान्य आहे. परंतु 2 दिवसापूर्वीच या सभागृहामध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला आणि पंचामृत वाटलं गेलं आणि त्या पंचामृत कसं वाटलं गेलं ते आता त्याच्यावर घेऊच आपण ह्याच्यामध्ये. परंतु ज्या पहिल्या अमृताने आपण सुरुवात केली शेतकरी त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल इतक्या म्हणजे भावनाहीन जे काही वक्तव्य केलं गेलं आणि ते मंत्री महोदयांकडनं केलं गेलं कृषी मंत्र्यांकडनं केलं गेलं की ह्या आत्महत्या हा काय नवीन विषय आहे. ही काही भावनाच झाली. हा जुना विषय आहे. आज आम्हाला त्याच्यात आत्महत्येचं राजकारण अजिबात करायचं नाही. पण माहिती करता गेल्या 1 वर्षामध्ये ज्या पद्धतीने कापसाला, ज्या पद्धतीने कांद्याला, ज्या पद्धतीने हरभऱ्याला, ज्या पद्धतीने त्यांचं जे याला इव्हन आपल्या द्राक्षाला त्यांचं जे वाटोळ झालंय हे आत्महत्येचं प्रमाण हे वाढलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. खरं तर त्याचं राजकारण नसावं. आणि जवळजवळ 8 शेतकऱ्यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये आत्महत्या केल्या. अशा वेळेला आत्महत्या काय नवीन विषय आहे का? जुनाच आहे. ही काय भावना झाली? सरकार म्हणून ज्या पद्धतीने कृषी मंत्री वागतात किंवा वक्तव्य करतात ह्याचं कोण समर्थन करेल का? त्यामुळे याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही या ठिकाणी निषेध करतो
आणि कृषी मंत्र्यांनी तात्काळ या बाबतीमध्ये असंवेदनता दाखवलं, राजीनामा द्यावा, अशा पद्धतीची मी या ठिकाणी मागणी करतो शासनाकडे. शासनाचं काही म्हणणं आहे का याच्यावरती दखल, त्यांच्या म्हणण्याची दखल काही घ्यायची असेल तर? नाही शिंदे साहेब, मी आपल्याला परवानगी दिली नाही. ही काही 289 चाललेलं नाहीये. त्यांनी एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन महत्वाची आणि गंभीर मांडलेली आहे. सरकारने त्याची दखल घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. मग आता 93च्या सूचनांपैकी ज्याची उत्तरं आलेली आहेत, अहो तुम्ही मला क्रमाने थोडं 2 मिनिटं द्या. सन्माननीय मंत्री महोदय केसरकरजी थांबलेत त्या 93 साठी, ते कुठे जातो म्हणतायत लगेच विखे पाटील. आहोत बरोबर आहे, पण हे पहा तुम्ही असं करताय की आपण निघालो कल्याणला गेलो, परत उलट तुम्ही मला ठाण्याला बोलवताय. थांबा जरा. नाही, त्याच्यामुळे 1 ते 6 जी निवेदन आहेत माननीय उपमुख्यमंत्री यांची आहेत, त्यातलं 3ऱ्या क्रमांकाचं जे आहे जयंत पाटील यांचं सार्वजनिक बांधकाम मंत्री, पण तेही सभागृहात नाही आहेत. त्यामुळे आपल्याला सलगपणाने 7वं आणि 8वं निवेदन आहेत किरण सरनाईक आणि अंबादास दानवे यांचं. त्यात अंबादासजी दानवे सभागृहात नाही आहेत. तर 7वं निवेदन घेऊन केसरकरजीनं त्यांनाही त्यांच्या कामकाजाला जाऊ दे, त्याच्यानंतर लक्षवेधी सुरू करू आपण. नाही असं नाही काय. सभागृहामध्ये जो प्रोग्राम किंवा कामकाज दाखवलं जातं ते मंत्र्यांकडे असतं. मग मंत्र्यांकडे कामकाज असताना मंत्री जर उपस्थित राहत नसेल तर सभागृहाचा अपमान आहे. आणि मग सूचना करून सुद्धा सकाळच्या लक्षवेधी सुद्धा मंत्री उपस्थित नाही म्हणून पुढे गेल्या. आता 93ची चर्चा सुद्धा मंत्री उपस्थित नाही म्हणून पुढे ढकलायची. हा कुठला प्रकार चाललेला आहे? मग ह्या कार्यक्रम हे 4 दिवसापासून. शिंदे साहेब, तुमची हरकत लक्षात आली, अतिशय महत्वाची हरकत आहे. परंतु मी इथे आपल्याला अवगत करू इच्छिते की सकाळी संबंधित मंत्री महोदयांना दुसरीकडे कुठेही नाही, विधानसभेत कामकाज होतं, तेवढं आपल्याला विचार करणं हे आपली पण जबाबदारी आहे. दुसरं ऐका जरा, आपल्या सभागृहातच आपण जी मागणी केली की पेन्शनच्या संदर्भामध्ये बैठक काही चालली आहे आणि म्हणून उपमुख्यमंत्र्यांच्याकडून चिठ्ठी आलेली आहे की जुन्या पेन्शनवर सीएम साहेबांबरोबर बैठकीत काही त्यांची चर्चा चाललेली आहे आणि म्हणून ते 93 साठी आलेले नाहीये. त्याच्यामुळे मला असं वाटतं सरसकट आपण एकदम आरोप करणं योग्य नाहीये. गावित साहेब, काय आपलं काय कितवं निवेदन आहे? 7वं. थांबा जरा. आता असं आहे, प्रत्येकाला काय नाही 289 विरोधी पक्षनेते आल्यावर म्हणा ना तुम्ही सगळ्यांचं ते एकत्रितपणे आपण घेतली ना 289 जी आहे ती चर्चेच्यासाठी, ती फेटाळणारच आहे मी, पण तरी आल्यावर ते बोलू देते मी तुम्हाला. आणि याच्यानंतर 7 नंबरचं निवेदन किरण सरनाईक. सभापती महोदय धन्यवाद. आपले पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न आता फार शिक्षकांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा झालेला आहे. सर्व शिक्षण विभागामध्ये आता उत्तर वाचून प्रश्न विचारा सरनाईक साहेब आपण. राज्यातील स्टुडंट पोर्टलमध्ये विद्यार्थ्याचे मिसमॅच असलेले आधार कार्ड अपलोड केल्याच्या नंतर ते इनव्हॅलिडच दाखवत आहेत. अनेक प्रकारे ते व्हॅलिड होण्यासाठी शिक्षकांच्या माध्यमातून मुख्याध्यापकाच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येत आहेत, परंतु राज्यातील स्टुडंट पोर्टलमध्ये मिसमॅच आधार कार्ड अपलोड केल्यानंतर ते इनव्हॅलिडच होत आहे. व्हॅलिड केल्याच्या नंतर देखील काही वेळानं तुम्ही पाहिलं तर ते इनव्हॅलिड होत आहे. सभापती महोदय, या ठिकाणी मी मंत्री महोदयांना नम्रपणे विनंती करेल की विद्यार्थी प्रणालीवर एकूण सर्व विद्यार्थ्यांचे जे अचूक आहेत, ज्यांचे कुठलेही मिसमॅच वगैरे नाही, त्या संख्येच्या आधारावर 22-23ची संच मान्यता करण्याचे शासनाचे निर्देश आहेत. त्यासोबतच नवीन अंशतः अनुदानित शाळा, अघोषित शाळा, प्रश्न विचारा 93 बद्दल आपलं जे असमाधान असेल किंवा काही प्रश्न असेल तो विचारण्यासाठी माझी नम्र विनंती आहे की माननीय शिक्षण मंत्र्यांनी या ठिकाणी मिसमॅच असलेले आधार कार्ड जरी त्या ठिकाणी स्टुडंट पोर्टलवर असतील तर ते ग्राह्य धरून त्या संच मान्यता करण्यात याव्या. कारण की शासनाने या ठिकाणी 1160 करोड रुपये या ठिकाणी या अंशतः अनुदानित वर्ग तुकड्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय, माझी आपणास विनंती राहणार आहे की आपण विद्यार्थी प्रणालीमध्ये असलेले सर्व विद्यार्थी संच मान्यतेकरता ग्राह्य धरावे व अंशतः अनुदानित अघोषित शाळांना अनुदान शाळा देण्याचा दिलासा द्यावा. 93ची सूचना म्हणजे लक्षवेधी नाहीये ना, तुम्हाला नियम माहिती आहे ना सगळ्यांना. परत हात वर नाही करायचा प्लीज. सभापती महोदय, या संदर्भात आम्ही डिपार्टमेंटने अतिशय कडक सूचना दिलेल्या होत्या की तुम्ही प्रत्येक ठिकाणी
मीटिंग्स घेऊन त्या ठिकाणी कॅम्पसारखा लावून ह्या प्रश्नामध्ये योग्य ती कारवाई करावी. परंतु आपण सांगता त्याप्रमाणे मिसमॅचच्या संदर्भात आमचं संबंधित केंद्र शासनाची जी साईट आहे त्याच्यावर आवश्यक त्या दुरुस्त्या केलेल्या आहेत. 2 दिवसामध्ये फरक जाणवेल आणि 2 दिवसामध्ये जर फरक जाणवला नाही तर त्याच्यावर आवश्यक तो निर्णय घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षकांवर अन्याय होणार नाही. कारण आम्हीच हे सगळं दिलेलं आहे तर तिथं अन्याय होणार नाही बघणं आमची सुद्धा जबाबदारी आहे. परंतु एक मिनिट, हे काय प्रश्नोत्तराचा तास नाही. सभापती महोदया, शेवटी मॅचिंग हे करायलाच लागतं आधार कार्डचं सुद्धा आणि आपण सर्व शाळांच्या बाबतीत ही कारवाई करतो. इतर शाळांच्या बाबतीत 75% झालेलं आहे. पण आज सुद्धा मी अहवाल मागवलेला होता. काही ठिकाणी 100 जर आधार कार्ड होतील तर त्यापैकी 23 सुद्धा मॅच होत नाहीये. अशी सुद्धा परिस्थिती काही शाळांच्या बाबतीत आहे. उद्या अशी परिस्थिती होऊ नये की आपण एखाद्या शाळेला किंवा शिक्षकांना त्या ठिकाणी मान्यता दिली आणि नंतर त्याची मान्यता जर विड्रॉ केली तर त्याच्यामधून वेगळ्या तऱ्हेचा प्रश्न उभा राहतो. ते लोक न्यायालयामध्ये जातात आणि तिथं मग न्यायालय त्यांना स्टे देत असतो. त्याच्यामुळे आपण प्रयत्न करू आणि प्रयत्न करून सुद्धा जर काही झालं नाही तर त्याच्यावर आवश्यक तो निर्णय आम्ही 100% घेऊ, एवढी मी आपल्याला खात्री देतो. सन्मान पोर्टलवरती इनव्हॅलिड होत असल्यामुळं आपण जर या ठिकाणी सभागृहामध्ये जर डेमो दिला एखाद्या शाळेचा की अशा अशा प्रकारे व्हॅलिड होऊ शकतात तर ते सभागृहासाठी एक अभिनंदनाची गोष्ट होणार आहे. कारण की स्टुडंट पोर्टलवरती मिसमॅच आधार कार्ड असलेलं व्हॅलिड होतच नाही. व्हॅलिड केल्याच्या नंतर ते पुन्हा व्हॅनिश होते, आणखीन ते इनव्हॅलिड दाखवते. माझी नम्र विनंती आहे की आपण अनुदान दिलेलं आहे. सभापती महोदया, मी आत्ताच सांगितलं की या संदर्भात चर्चा झालेली आहे. आवश्यक त्या दुरुस्त्या त्यांनी केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर सुद्धा काय अडचण आली तर मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालण्याचं मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं समाधान व्हावं अशी अपेक्षा आहे. ठीक आहे. आता पुढचं जे 93 आहे सन्माननीय अंबादास दानवे यांची, परंतु ते सभागृहात नाही आहेत तर ते मीटिंग त्यांची चालू आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्याशी वेगळी चर्चा आपण केसरकर साहेब ते सभागृहात असताना जेव्हा शक्य असेल तेव्हा प्रलंबित ठेवूया. त्यामध्ये कोण आलं थांबा जरा, मध्येच बोलू नका. सन्माननीय गावितजी 7 नंबरची आपली जी 93 आहे, सन्माननीय सत्यजित तांबे 15 सूचना क्रमांक 15 नंबरची आहे. सभापती महोदया, एकच विनंती आहे की दानवे साहेबांच्या याच्यामध्ये काही उत्तरामध्ये अडचण असेल तर मी त्यांची मीटिंग घेऊन त्यांचं समाधान करून देईन या संदर्भात. काय सत्यजित तांबे सभापती महोदय, विचारा. या स्पेसिफिक घटनेविषयीचं उत्तर समाधानकारक जरी असलं तरी वारंवार अशा घटना ज्या घडतायत विशेष करून आदिवासी शाळांमध्ये त्या बाबतीत काही ठोस कारवाई शासन करणार आहे का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना आहे. उपाध्यक्ष महोदया, या ठिकाणी ही गोष्ट खरी आहे की बऱ्याचशा ठिकाणी हे होत आहे आणि यांच्यासाठी थोडस कडक नियमावली करून त्या ठिकाणी बाकीच्या इतर व्यवस्था करू ज्याच्यामुळे ह्या गोष्टी घडणार नाही. मुद्दा असा आहे की मला कळलं नाही, गावित साहेबांचं उत्तर मग समाधान माझ्या दालनात बोलून करीन असं केसरकर साहेब म्हणाले का? आपण जो पुकारलेला होता अंबादास दानवे साहेबांच्या संदर्भातली ती होती 93ची सूचना. कारण हे कसं आहे सत्यजित तांब्यांना आणि हा त्यांचा 7 नंबरचा हे आहे. आपण 8 आणि 9 पुकारला होता म्हणून मुद्दा असा आहे. पहा गावित साहेब, आता किती गंभीर गोष्ट आहे की त्या विद्यार्थिनी आदिवासी विद्यार्थिनींचा प्रश्न आहे. तुम्ही तिथे जाऊन नाशिकमध्ये बैठक घ्या संबंधित आमदारांबरोबर, ते आवश्यक आहे. तिथे दालनात बोलून काय होणार मीटिंग? आदिवासी ज्या शाळा आहेत ना त्याच्या बाबतीमध्ये नाशिकमध्ये आदिवासी आयुक्तालयाच्या ठिकाणी जर बैठक झाली तर निश्चित त्याला नियमावली, कारण नियमावली म्हणजे एखाद्या विद्यार्थिनींना मोर्चा काढावा लागतो. मला असं वाटतं की ती या महाराष्ट्राच्या एकंदरीतच संस्कृतीसाठी शोकांतिका आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणखीन आदिवासी विभाग काय विषय प्रलंबित आहे आपण पाहून घ्या ना त्या विषयात, आणि 1 महिन्याभरामध्ये काही त्याच्यात पावसाळ्याच्या आधी मार्ग काढा. बैठक घ्यायला काही अडचण नाही. ते सांगतील तिथे नाशिक किंवा मुंबई इथे बैठक घेऊ आणि सर्व आमदारांना बोलवतो. बरं, ठीक आहे, ठीक आहे. सन्माननीय गिरीजी महाजन, आज आपण सकाळी सन्माननीय गिरीजी महाजन आपली लक्षवेधी होती. कशासाठी उभा राहिलाय? कशासाठी उभा राहिलाय? कुठलं निवेदन?
डॉक्टर आणि सचिन अहिर यांचं लॅबच्या निवेदन त्यांनी संदर्भात. पुकारलं पाहिजे ना आधी, त्याच्यानंतर तुम्ही उभं राहणार का यांनी हातवारे केल्यावर तुम्ही उभं राहणार आहात? हा महाजन साहेब असं नका करू तुम्ही, मग कोणी तुम्हाला उभं करून देईल त्याच्यामध्ये. चला सन्मान्य सचिन अहिर यांचं सूचना क्रमांक 14. सभापती महोदय, मंत्री महोदयांनी उत्तरात दिलेले आहेत, परंतु जर एकाच विभागाकडनं कारवाई करण्याची भूमिका घेतली जाते, सांगलीमध्ये एक प्रकार झालेले आहेत की तिकडचे पालकमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती दिल्याचं काम केलेलं आहे. म्हणजे बोगस डॉक्टर आणि पॅथॉलॉजीचा एक नेक्सेस झालेला आहे. म्हणजे बोगस डॉक्टरनी रिपोर्टसाठी पॅथॉलॉजीकडे पाठवायचं आणि त्यांनी द्यायचं, आणि म्हणून सभापती महोदय हे अत्यंत भयंकर आहेत. अनेक लोक दगावले गेलेले आहेत. काल परवा तर भिवंडी याच्यामध्ये मोठ्या संख्येने लहान मुलांचा देखील बळी गेलेला आहे. माझं स्पेसिफिक म्हणणं आहे की याच्यामध्ये तुम्ही जसं मोकाचं कायदेशीर कारवाई करता, काहीतरी ॲक्शन पेनल्टी तुम्ही घेऊन होणार नाही. क्रिमिनल ऑफेन्स म्हणून घेऊन कारवाई जर करून एक फ्लाइंग स्क्वॅड तुम्हाला तयार करावा लागेल. याच्यामध्ये हे डॉक्टर्स फक्त हे आपले भारतातले नाही, काही तर बांगलादेशवरून पण आलेले देखील बोगस डॉक्टर झालेले आहेत. आणि कोविडमध्ये सभापती महोदय कंपाऊंडरच आता डॉक्टर झालेले आहेत. म्हणून हा जे नेक्सेस आहे, आणि म्हणूनच तुम्ही या बाबतीतला कायद्यामध्ये तरतूद करून एक फ्लाइंग स्क्वॅड करून या सर्व बोगस डॉक्टर्स आणि या लॅबोरेटरी बंद करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेणार आहात. लक्षवेधी वेगळा विषय घेते. खरंय मान्य सभापती महोदय, हा विषय सन्मान्य सदस्य सचिन अहिर यांनी विचारला, अतिशय महत्त्वाचा आहे. राज्यभरामध्ये आपण अनेक वेळेला बातम्या वाचत असतो, बघतही असतो, आणि या संदर्भामध्ये जे बोगस पॅथॉलॉजी लॅब आहेत आणि बोगस डॉक्टर आहेत, दोन्ही विषयाच्यामध्ये आलेले आहेत. आणि खरं आहे की लॅबच्या बाबतीमध्ये ग्रामीण भागात तर सर्रास ज्यांना अधिकारच नाही, TMLT ला वगैरे खरं लॅब टेस्ट करायचा याचा अधिकारच नाही आहे, पण ते त्या ठिकाणी टेस्ट करतात. वेगवेगळे रिपोर्ट येतात, काही रिपोर्ट येतात. आता माझ्या क्षेत्रामध्ये काम असल्यामुळे अनेक जण तालुक्यावर सुद्धा जिल्ह्यावर सुद्धा त्यांचा रिपोर्ट येतो कॅन्सर आहे म्हणून, आणि तो माणूस अर्धा मरूनच जातो. म्हणजे अर्धा नाही, 80% मरून जातो, आणि त्याला काय करावं सुचत नाही. मग मोठ्या हायर सेंटरला मुंबई पुण्याला इकडे आल्यानंतर मग नंतर त्या ठिकाणी कळतं की बाबा याला काहीच नाहीये म्हणून. हे मी माझ्या घरातला अनुभव सांगतो तुम्हाला. माझ्या भावाच्या बाबतीत चुलत भाऊ माझा तो जज आहे, पण त्याला असा रिपोर्ट दिला गेला की बाबा तुम्हाला कॅन्सर, हो म्हणजे काकांचा मुलगा सख्या, तर त्याला असा रिपोर्ट दिला गेला की याला कॅन्सर आहे म्हणून 4 वर्षापूर्वी. तो जज आहे, आता मी सांगत नाही कुठे काय, ठीक आहे, पण त्याला रिपोर्ट दिला गेला आणि तो त्या घरात सगळे रडबंबल केला. मी नागपूर अधिवेशनामध्ये होतो, त्यांनी मला फोन केला की बाबा असं असं झालं, आणि त्याला सांगितलं तुला लिव्हरचा कॅन्सर आहे. तो म्हणजे काय परिस्थिती असेल बघा तुम्ही त्या घरात. आणि त्यानंतर मग मी त्याला म्हटलं काही घाबरू नको, तसं काही नाही, तू सरळ आता ट्रेनमध्ये बस भुसावळ आणि मुंबईला ये. मी नागपूरला होतो, मुंबईला गेला, माझ्या माणसाने त्याला पुन्हा लॅबमध्ये नेलं, टेस्ट केलं, काहीच नाही. कोण आहे म्हणे मूर्ख माणूस रिपोर्ट देणारा? ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एवढ्या म्हणजे तर बाकी गरीब लोकांची अवस्था काय असेल, कारण ते तालुक्यावरच टेस्ट करतात. आणि म्हणून या संदर्भामध्ये कायदा आहे, पण एक अडचण अशी आहे की या संदर्भामध्ये ज्या पॅथॉलॉजी लॅब आहे याचं कुठे रजिस्ट्रेशनच नाही आहे. इथे कुठे रजिस्ट्रेशन नाही यांचं, किंवा कुठे रजिस्टर करावं, कोण याच्यामध्ये आहे, आणि कायदा तसा अजून तो कायदा अपूर्ण आहे. आणि म्हणून मला वाटतं की या संदर्भामध्ये अधिक आपल्याला कायदा करावा लागेल की काही करून यांचं सगळं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. कोण याचा लायबल आहे, कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहेत, हे या ठिकाणी झालं पाहिजे. तसंच बोगस डॉक्टरांच्या बाबतीमध्ये आपण जे म्हटलं खरं आहे की ज्यांना अधिकार नाही ते लोक कुठलीही प्रॅक्टिस करतात, ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करतात, मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रोपॅथी असतील, युनानी असतील, होमिओपॅथी. पण आता खरं एकदा बोर्ड लागला डॉक्टरचं की मग तिथे गेलेल्या पेशंटला ते ॲलोपॅथी लवकर बरं व्हायसाठी एकदम हायर डोस देतात, हायर अँटीबायोटिक देतात. हे खरं आहे, आणि त्यामुळे पेशंट दगावण्याचे प्रमाण वाढतं. पण त्याचबरोबर आपण जे म्हटले की बंगालचे डॉक्टर, बिहारचे डॉक्टर हे मोठ्या प्रमाणात आहेत, आणि वेळोवेळी त्यांच्यावर कारवाई सुरू असते, त्यांच्यावर शिक्षेची त्या ठिकाणी तरतूद आहे. आणि मला असं वाटतं की हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे कुठेही पेशंट दगावतो, पण त्याची कुठेही विचारपूस होत नाही. गरीब वर्ग असतो, ग्रामीण भागातला वर्ग असतो, आणि या संदर्भामध्ये कायदा आहे त्याची अंमलबजावणी करण्याचं काम वेळोवेळी सुरू असतं. आता इथे माझ्याकडे तुम्ही म्हणाल तर माझ्याकडे किती पुणे आपण तिथे विचारलेलं आहे, भिवंडी, ठाणे, त्याची आकडेवारी पण आहे, पण ती फार कमी आहे. या संदर्भामध्ये थोडी जागरूकता झाली पाहिजे. आपण लोकप्रतिनिधी म्हणून आपणही तक्रार केली पाहिजे, पोलिसांकडे जाऊन त्यांना ते पकडून दिलं पाहिजे, तर मला वाटतं हे प्रमाण कमी होईल. सन्माननीय हे पहा काय माहिती, नियमाने मला जायला पाहिजे मनीषाताई. मी कुणालाही बोलू दिलं नाही आणि मी तुम्हाला बोलू दिलं तर माझ्यावरती मी पक्षपाती असल्याचा आरोप होऊ शकतो. तुम्ही समजून घ्या काही गोष्टी. तुम्हाला डावल्याचा हेतू नाही आहे त्याच्यामध्ये. आणि नाही, मी सभागृहाला अशी विनंती करीन की ही जी 93 आहे ती लक्षवेधीमध्ये कन्वर्ट करू आपण, आणि लक्षवेधी लावू आपण पुढच्या 2-3 दिवसात. मग त्यामुळेला चर्चा करू, कारण क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ऍक्ट
आपण बदलून घ्यावा अशी खूप दिवस आरोग्यविषयक संघटना मागणी करतायत. त्यांची बरीच ते आपण काय म्हणणे जयंतराव 97 तुम्ही थांबणार असाल तर माझी हरकत नाही आहे, पण आम्ही जरा विचार करते त्याच्यावरती त्यामध्ये. तर आपण आता लक्षवेधींकडे बोलूया. एक लक्षवेधी क्रमांक 2 दुपारची जी आपली होती सकाळची ती दुपारी ठरलं होतं घ्यायची. सन्माननीय विजय उर्फ भाई गिरकर आणि सन्माननीय गिरीजी महाजन आपल्या डिपार्टमेंटनी पत्र दिलेलं आपल्याला लक्षात असेलच की आज आपण वजात मिर्झा यांची लक्षवेधी जी होती ती सकाळी पत्र दिलं होतं की बाबा ती पुढे ढकला. पण ती पुढे म्हणजे आत्ता घेतली तर चालणार आहे का? नाही. पुढे म्हणजे किती पुढे? मग आता उद्या लावायची. हा, 3री 4थी घेऊ. ठीक आहे, बघतो मग आम्ही. चला बाकी कोण? मग बाई क्रमांक 3 एक मिनिट बाई गिरकर. सन्माननीय अनिकेत तटकरे त्यांची त्याच मंत्री महोदयांकडे आहे 2 क्रमांकाची लक्षवेधी आहे. लक्षवेधी क्रमांक 2. हो, मंत्री नाहीत ना उद्या. मंत्री सभापती महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून आदिवासी समाजावर आणि बांधवांवर जो काय अन्याय होतोय त्यांची जी काय पिळवणूक होते या संदर्भात या लक्षवेधीच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न करणार. सभापती महोदय, रायगड जिल्ह्यातील मौजे चोची आणि मौजे कोंडाणा या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सिडकोच्या माध्यमातून धरणाचं काम सुरू आहे आणि त्या ठिकाणी मी तेच म्हणते धरणाचं काम सुरू असताना सभापती महोदय तिथले असलेल्या स्थानिक लोकप्रतिनिधी असतील त्याचबरोबर तिथले असलेले अधिकारी असतील हे दबाव आणून तिथल्या असलेल्या आदिवासी समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न करतात. मला 5-10 मिनिटं सभापती महोदय या संदर्भात विश्लेषण करण्यासाठी द्यावे. 5-10 मिनिटं नाही. खरं तर सभापती महोदय 3 ते 5 कुळ कायदा हा 1948 साली आला. त्याच्यात उल्लेख सुद्धा आपण या ठिकाणी केलाय आणि जे कसेल त्याला जमीन त्याची जमीन असा त्या कायद्याचा मूळ हेतू आहे आणि त्याप्रमाणे गेले 100 वर्षाहून अधिक काळ आदिवासी समाजाचे बांधव त्या ठिकाणी जमीन कसतायत. मात्र सभापती महोदय आता सिडको त्या ठिकाणी जागा अधिग्रहण करणार आहे, कोंढाणा धरणाच्यासाठी जाणार आहे आणि मग त्याचा मोबदला मिळवण्याकरता आपण जर पाहिलं तर 100 वर्षामध्ये कोणी त्या ठिकाणी आलेलं नव्हतं. मात्र आता मोबदला लाटण्याकरता दुर्दैवीरित्या त्या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून सावकाराच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. मान्य मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो. या ठिकाणी जे ट्रस्टचा उल्लेख आपण याच्यामध्ये केलेला आहे त्याचा अवधूत संप्रदाय ट्रस्ट, खरं तर सभापती महोदय ही ट्रस्ट रजिस्टर्ड हिमाचल प्रदेशमध्ये त्याचे असलेले 2 म्हणजे ट्रस्टीज जे आहेत हे हिमाचल मधले आहेत. योगींच्या नावाने म्हणजे नावं त्यांची आहेत त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे त्यांच्या नावाने आणि त्याचं अखत्यारपत्र जे आहे हे शाह म्हणून नाशिकचे जे व्यक्ती आहेत त्यांना दिलेलं आहे. आणि सभापती महोदय हे नोटराईज केलेल्या अखत्यारपत्रावर आज तहसीलदारांकडे अपील केलं जातंय, RTS अपील केलं जातंय आणि ती जागा ही सावकारांच्या नावावर म्हणजे ट्रस्टच्या नावावर जागा पूर्णपणे परत करण्याच्या संदर्भात या ठिकाणी अपील केलं. तत्परता सभापती महोदय कशी दाखवली ती सांगतो. गेल्या 3 महिन्यापासून सिडकोनी पैसे त्या ठिकाणी कलेक्टर आणि तहसीलदारांकडे वर्ग केले. मात्र गेल्या 3 महिन्यातच जवळपास 8 वेळा तहसीलदारांनी या संदर्भातची हिअरिंग लावली आहे. आज जर पाहायला गेलं तर मी त्याच्या संदर्भातले सगळे तपशील या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबरच जे ट्रस्ट डीड या ठिकाणी आहे सभापती महोदय नोटराइज आहे. खरं तर हे ट्रस्ट डीड सुद्धा हेच जेव्हा आपण याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की मोबदला घेण्यासाठी सुद्धा त्यांना अधिकार त्या ठिकाणी दिलेत. जेव्हा मोबदला देण्याचा अधिकार दिला गेलाय याच्यावर स्टॅम्प ड्युटी सुद्धा भरली गेलेली नाही. त्यामुळे हे ट्रस्ट डीड व्हॅलिड आहे की नाही या संदर्भात प्रश्नचिन्ह असताना त्या ठिकाणी मंत्री महोदय बैठका तहसीलदारांनी वारंवार शेतकऱ्यांच्या लावण्यात आला, नोटिसा काढण्यात आल्या. एवढंच नव्हे तर प्रायव्हेट सर्वे करण्यात आला, खासगी गाडीतनं जाऊन त्या ठिकाणी सर्वे करण्यात आला. माझ्याकडे त्याचे व्हिडिओज आहेत. त्या ठिकाणी आदिवासी समाज बांधवांनी भगिनींनी आत्मदानाचा इशारा दिला. पेट्रोल अंगावर ओतून घेतलं तेव्हा कुठे जाऊन ती मोजणी सभापती मध्ये थांबली. त्याच्यामुळे अशा प्रकारे अन्याय त्या ठिकाणी केला जातोय. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून माझी विनंती राहील की आपण या आदिवासी समाज बांधवांवर अन्याय करणाऱ्या त्या ट्रस्ट विरुद्ध असेल किंवा खोटे कागदपत्र करून हे असे दावे केलेल्या प्रकरणी त्या शहांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार का मुद्दा क्रमांक 1. त्याचबरोबर पुढच्या 8 दिवसामध्ये
या आदिवासी समाज बांधवांना त्यांचा हक्काचा मोबदला आपण देणार का? आणि त्याचबरोबरच जी खोटी कागदपत्रांच्या आधारे ज्या तहसीलदारांनी असेल या नोंदी टाकून घेतल्या, जुन्या सुद्धा नोंदी फेरफार करून घेतल्या, ज्याचा ह्याच्याशी संबंध नाही, गेल्या 100 वर्षात कधी ट्रस्टी दाखवले नाही, त्यांच्या बॅलन्स शीटला सुद्धा याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही की त्यांनी शेती केलेली आहे, मात्र आता पीक पाण्याची नोंद घालून घेतली आहे. मंत्री महोदय, प्रश्न विचारा. त्याच्यामुळे अशा तहसीलदारांवर सुद्धा ज्यांनी खोट्या नोंदी घातलेल्या आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई आपण करणार का? सभापती महोदय, मौजे कोंढाणे आणि मौजे चोची या 2 क्षेत्रातील आदिवासींच्या जमिनीच्या संदर्भातला प्रश्न आहे. सन्मान्य सदस्यांनी जी या ठिकाणी विस्तारित माहिती दिली, खरं या संपूर्ण क्षेत्रामध्ये एकूणच अशा प्रकारच्या काही व्यवहाराबाबतीमध्ये काही तक्रारी येत आहेत आणि त्यामध्ये ज्या कुळाच्या जमिनी विशेष करून आहेत त्या संदर्भातला हा मुद्दा प्रामुख्याने आहे. सभापती महोदय, या बाबतीमध्ये हा जो काही ट्रस्ट स्थापन करण्यात आलेला आहे, जो काही जिथं प्रत्यक्ष कार्यरत आहेत, संप्रदाय ट्रस्ट मला वाटतं त्या पद्धतीने अवधूत संप्रदाय ट्रस्ट, अध्यक्ष महोदय, या ट्रस्टच्या माध्यमातून अशा प्रकारच्या कुळांच्या बाबतीमध्ये विशेष करून आदिवासी लोकांच्या जमिनी खरेदी करण्यासंदर्भात कार्यवाही सुरू आहे. खरं तर या संपूर्ण प्रकारमध्ये जी काही जो उल्लेख सन्मान्य सदस्यांनी केला याच्यामध्ये कुठे अॅट्रॉसिटी दाखल करण्याच्या संबंधीचा असं काही कुठला गुन्हा नाही की ज्यामध्ये अॅट्रॉसिटी दाखल करण्याच्या सूचना देण्याची आवश्यकता आहे. मुद्दा काय अध्यक्ष महोदय, सभापती महोदय आहे की याच्यामध्ये हे जे जमिनी खरेदी करण्यासंदर्भातला मुद्दा आहे की त्या आदिवासी लोकांच्या जमिनी, बांधवांच्या जमिनी काही फसवणूक करून खरेदी करण्यात आल्यात का आणि त्याच्यामध्ये काही फेरफार जे आहे त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेत का अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी या निमित्तानं ज्या तहसीलदारांच्याकडून सुद्धा याची सुनावणी होते, अजून काय कुठे नोंदी आपण घ्या अध्यक्ष सभापती महोदय त्यामध्ये घेतलेल्या नाही आहे. आणि म्हणून खरं म्हणजे मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरून याची चौकशी पहिल्यांदा करण्याची आवश्यकता आहे की वस्तुस्थिती काय आहे, जी काही उपलब्ध कागदपत्र त्याच्यामध्ये आहेत, कारण हे प्रकरण जुनं आहे सभापती महोदय, म्हणजे 60 वर्षाच्या पेक्षा जादा असणाऱ्या या सगळ्या व्यवहाराची सुनावणी मुळातच तहसीलदारांनी घेणं हे नियमाला धरून आहे का? खरं म्हणजे इतका विलंब क्षमापित करता आपण करू शकतो का? म्हणून हे थोड्या ज्या सभापती महोदय ज्या प्रथमदर्शनी याच्यामध्ये ज्या आम्हाला अनियमितता दिसत आहेत, परंतु अजून याच्यामध्ये अजून त्या आदिवासी आमच्या बांधवांच्या जमिनी ज्या आहेत, आदिवासी कोड जे लागले आहेत सभापती महोदय, ते प्रत्यक्ष त्या ट्रस्टच्या नावे हस्तांतरित झालेलं नाही आहे. आणि त्यामुळे मान्य जिल्हाधिकारी महोदयांना या सगळ्या प्रकाराची चौकशी करण्याच्या संबंधी सूचना देण्यात येतील की ज्यामध्ये या मूळ वहिवाटी ज्या ज्यांच्या ताब्यात आहेत, जमिनी आहेत, त्यांना त्या बाबतीमध्ये त्यातून त्यांना विस्थापित होणार नाही किंवा जे काही आतापर्यंत जी कार्यवाही करण्यात आलेली आहे ही सगळी तपासून मला वाटतं जर त्याच्यामध्ये तहसीलदार दोषी असतील किंवा संबंधित कोणी यंत्रणेतला कोणी दोषी असेल अध्यक्ष सभापती महोदय, तर मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या सगळ्या बाबी तपासून पाहण्याचं सांगण्यात येईल. सन्मान्य खडसे साहेब. सभापती महोदय, 100 वर्षापासून या आदिवासींच्या जमिनी ह्या त्यांच्या ताब्यामध्ये 100 वर्षापासून हे कूळ लागलेले. मधल्या कालखंडामध्ये आदिवासींनी ज्या जमिनी कसल्यात, एक तर आदिवासीच नाही तर बिगर आदिवासींसाठी सुद्धा कसेल त्याची जमीन हा एक कायदा आपण केला आणि त्यानुसार साऱ्या जमिनी हा त्यांच्या नावावर लागण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला गेला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जर शेकडो वर्षापासून त्यांच्या नावावर जमीन असेल तर अशा स्वरूपाची ट्रस्ट स्थापन करणं, त्या ट्रस्ट स्थापन करून आदिवासींच्या जमिनी हडप करणं म्हणजे हा एक प्रकारे आदिवासी कायद्याच्या नुसार त्यांना छळण्याचा प्रकार आहे, त्रास देण्याचा प्रकार आहे. दुसरा भाग असा आहे की तहसीलदारला असं काय पडलं की दर 8 दिवसानं तुम्ही त्याच्यावर हिअरिंग घेतात. RTSच्या अपीलमध्ये कधी कधी 3री पिढी जन्माला येते तरी तारखा लागत नाही. आणि असे कोण तहसीलदार आहे की ज्यांनी या ठिकाणी 8-8, 10-10 दिवसानं याच्या हिअरिंग घेतले? मला असं वाटतं की ही जर चौकशी निरपेक्षपणे व्हायची असेल तर ताबडतोब त्या तहसीलदाराला त्या ठिकाणून हलवलं पाहिजे. जे संबंधित यंत्रणेवर गुंतले असतील
आणि हाच व्यवहार नाही तर सभापती महोदय, या भागामध्ये असे शेकडो व्यवहार झालेले आहेत जे नोटराईज करून, नोटरीवर कुठे व्यवहार होतात का सगळेचे सगळे? या ठिकाणी मोबदला देण्यापर्यंत जे अधिकार नोटरीज करून दिलेले आहे, हे सगळे नोटरी भिटरी त्या ठिकाणी अमान्य करून ते कॅन्सल केले पाहिजे. आदिवासींच्या जमिनी ज्या आहेत त्या आदिवासींना त्या ठिकाणी त्यांच्या नावावर पैसे मंजूर झालेले आहेत, त्यांनाच तो पैसा मिळाला पाहिजे. आणि हा कोण शहा नावाचा सदग्रस्त त्या ठिकाणी अचानक एखादी ट्रस्ट येते आणि ते ट्रस्ट सगळ्या जमिनी आमच्या आहे म्हणून दावा करतं आणि त्याला प्रशासन साथ देते, तर ह्याची खोल तपासणी करून कारवाई केली पाहिजे. ही तुम्ही कारवाई करणार का? आणि तोपर्यंत हे तहसीलदार वगैरे जे तिथले आहेत ह्यांना तातडीनं बाजूला सारणार, कारण वेस्टेड इंटरेस्ट ह्यांचाच दिसतोय. ही सगळी यंत्रणा किडलेली आहे या संदर्भामध्ये. हा एकच व्यवहार आहे असं नाही आहे. माझ्याही कालखंडामध्ये असे 20-22 व्यवहार आपण रद्द केले होते. जे सिडकोला जमिनी दिल्या त्या हँडओव्हर केल्या. मला वाटतं याबाबतची आणखी चौकशी करण्याची आवश्यकता आहे. आदिवासींवर अन्याय होता का म्हणे, आणि हा अन्याय झालेलाच आहे. या ठिकाणी आदिवासी कायद्यानुसार ह्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखलच झाला पाहिजे. मला वाटतं आदिवासी मंत्री माझ्याशी सहमत होतील की कायदा आहे की नाही. हा कायदा आहे. तुम्ही त्यांना नुसतं दुरून जरी हे म्हटलं की तुझी जमीन घेतो, धमकी दिली, तुला विनाकारण नोटीस पाठवली, हे कायद्यामध्ये बसतच नाही आदिवासी ॲक्टमध्ये. आदिवासी ॲक्टनुसार याच्यावर गुन्हे दाखल पाहिजे म्हणजे तहसीलदार बिसीलदारवर, तर ते तुम्ही करणार आहात का? सभापती महोदय, मुळातच त्याच्या संदर्भात अद्यापही कोणत्या स्वरूपाची कार्यवाही, ते कुल बेदखल करणं किंवा जमीन हस्तांतर करणं अशी कुठली कार्यवाही झालेली नाही सभापती महोदय. यामध्ये फक्त तहसीलदाराच्या स्तरावर सभापती महोदय ज्या तरतुदी 70 अन्वय आहे, कलम 70 अन्वयमध्ये, त्याच्यामध्ये हे साधं कुळ, व्यक्ती साधे कुळ, संरक्षित कुळ, कायम कुळ किंवा या बाबतीतल्या ज्या तपासण्या करण्याचे अधिकार तहसीलदारांना आहे सभापती महोदय. परंतु यामध्ये सध्याच्या प्रचलित जे कागदपत्र उपलब्ध आहे शासनाकडे, त्यामुळे कुळांना त्याच्या जमिनीपासून बेदखल करण्याचा कुठला प्रयत्न झालेला नाही. या ट्रस्टच्या माध्यमातून मात्र या जमिनी खरेदी करण्यासंदर्भात आता प्रश्न उपस्थित केलेला आहे. आपण जे या ठिकाणी जो मुद्दा मांडलेला आहे याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या एकूणच झालेल्या जी कार्यपद्धत अवलंबलेली आहे, आमच्या आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी बेदखल करण्यात येत आहे का, त्यांची फसवणूक करण्यात येते का सभापती महोदय, या बाबतीमध्ये म्हणून मी मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या आता सध्या प्रकरण तहसीलदारांच्या सर्व सुरू आहे. म्हणून मी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी या सगळ्या प्रकारची चौकशी करण्याबद्दल आम्ही सूचना करू. आणि जर वस्तुस्थिती अशी असेल, तहसीलदार दोषी असेल, त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीने फसवणुकीचा काही व्यवहार होत असेल तर निश्चितपणे आपण कारवाई करण्याची सूचना सभापती महोदय आपण त्यांना देऊ. जयंत पाटील. सभापती महोदय, या जमिनीत एक कोंडाणा धरण होत आहे, त्याच्यासाठी या जमिनी नाही सिडकोसाठी धरण होत आहे. नाही, कोंडाणा हे प्रसिद्ध आहे. पण कोंडाणा धरण जे आहे दरेकर, याच्यासाठी या जमिनी त्या ठिकाणी ॲक्वायर करणार आहेत. मग हे बुडीत क्षेत्रामध्ये या जमिनी आहेत का? आणि बुडीत क्षेत्रामध्ये गव्हर्नमेंटने ॲक्वायर करायला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जाहीर केलेलं आहे. मग या ठिकाणी तहसीलदार त्या ठिकाणी कशासाठी ते त्यांची मालकी कोणाची आणि काय ते बघायचं आहे. ती मालकी मागावून ठरवली जाईल. पण माझा पहिला प्रश्न आहे की या ठिकाणी हे जे क्षेत्र आहे हे कोंडाणा होणारं प्रस्तावित धरणाच्या ठिकाणी त्या जमिनी आहेत का? आणि त्या असतील तर याच्यामध्ये कारवाई करण्याची गरज, त्याची मालकी ठरवण्यासाठी आणि ट्रस्टकडे ट्रान्सफर करण्याचा व्यवहारच होऊ शकत नाही. कारण तिथे ॲक्विशन झालेलं आहे. मग ॲक्विशन होणार असताना त्या ठिकाणी जमिनी विक्रीचा व्यवहार खऱ्या अर्थाने करता येणार नाही. आणि जो करणार असतील तर त्याच्यावर सभापती महोदय कारवाई काय होणार आहे आणि जारी केली त्याच्यावर कारवाई काय करणार आहेत. बरोबर आहे. नोंदवलीच कशी मिळते सभापती महोदय आहे की ह्या सबमर्जन्स झोनमध्ये ज्या ठिकाणी हे कोंडाणा धरणाच्या सिडकोच्या बाबतीमध्ये याची कार्यवाही सुरू आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकूणच या सगळ्या व्यवहाराची माहिती ही आता पुढे येते अध्यक्ष सभापती महोदय. म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांसाठीच आपण नेमतोय की या सगळ्या विषयाची चौकशी करून जे याच्यामध्ये आवश्यकता आहे, नसेल आवश्यकता तर त्या बाबतीमध्ये जी काही कारवाई करायची जिल्हाधिकारी स्तरावर करायची आपण सूचना देऊ. सबमर्जन्स एरियामध्ये जर हे प्रकरण येत असेल आणि प्रत्यक्ष धरण क्षेत्रामध्ये बुडीत क्षेत्रामध्ये याची ही जमीन येत असेल सभापती महोदय
तर ती बाब तपासून आपण पाहण्याच्या ती सुद्धा बाब तपासून पाहण्यात येईल ना. सन्माननीय खडसे साहेब, नाही त्यांनी सांगितलं की ॲक्विजेशन खालची जमीन आहे का. एक मिनिट. होणार असेल त्यावेळेला आम्ही त्यांना अधिक माहिती देऊ. नाही खडसे साहेब, त्यांचं उत्तर येऊ दे ना, परत तुम्हाला देते ना मी बोलायला. नाही तुम्ही स्टेप बाय स्टेप चला. हां बरोबर ते सांगतायत उत्तर. सांगा ना तुम्ही. जयंतराव पाटलांचं जे म्हणणं होतं की ॲक्विजिशन झालेत का जमिनी, त्याबद्दलचं तर आपलं उत्तर हो का नाही जे आहे ना. सांगितलं मी ते म्हणून नाही चौकशी केलेली नाही आहे. ती चौकशी करण्यास सूचना मी देतोय. आणि अध्यक्ष महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सन्मानित जयंत पाटील साहेब असतील, माननीय तटकरे साहेब असतील, बरोबर त्यांना सुद्धा या संदर्भात काही आवश्यक कागदपत्र असतील तर ते उपलब्ध करून देण्याबाबतीत त्यांना बोलवून घेण्याबाबतीत सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊ. ठीक आहे. सन्मान्य खडसे साहेब, हां कोण कोण जाणार आहे? सभापती महोदय, मला एक रायगडला केस कोण कोण पूर्ण जाणार? माहिती आहे. या कोंढाण्याच्या परिसरामधले जेवढ्या मंत्री असताना मला माहिती आहे माझ्यावर आरोपही या जमिनीच्या संदर्भामध्ये झाले होते. म्हणजे मी आरोप केले होते विरोधी पक्षनेते असताना, आणि स्वतःच मी त्या ठिकाणी भेट देऊन त्याचे उतारे वगैरे या ठिकाणी काढले होते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या जमिनी हडप करण्याच्या दृष्टिकोनातनं आदिवासींना फसवून त्यांच्या नावाने ह्या जमिनी नावावर करण्यात आल्या. काही ठिकाणी त्या करण्यात आल्या. नंतरच्या कालखंडामध्ये ह्या जमिनी जाणार आहे त्या माहिती होतं. माहिती असल्यामुळे त्या ठिकाणी आंबे वगैरे त्या ठिकाणी लावण्यात आले. उतार्यांवर आता त्या ठिकाणी मोठे मोठे आंबे दिसत आहे. अशा ठिकाणी ज्या ठिकाणी अशा स्वरूपाचे व्यवहार एक वेळ हे धरणं होणार आहे अशी आमची नोटीस झाल्यानंतर जे जमिनीचे व्यवहार झाले आहे ते जमिनीचे व्यवहार आपण रद्द करणार आहात का, हा एक भाग. आणि त्या ठिकाणी आदिवासींची फसवणूक केली. या ठिकाणी आदिवासींना फसवणूक करून त्या ठिकाणी या जमिनी त्यांच्या हडप केल्या आणि एखादी ट्रस्ट स्थापन करायची. ट्रस्ट स्थापन करून मग ट्रस्टच्या नावानं करायचं. त्याच्यामध्ये एका समाजसेविकेचा फार मोठा हात आहे. आणि अध्यक्ष महोदय, या वारंवार तक्रारी केल्यानंतरही याची काही प्राथमिक चौकशी झालेली आहे. म्हणून माझा प्रश्न असा आहे की या जमिनी ज्या खरेदी केलेल्या आहेत ह्या जमिनी पहिले रद्द करण्याच्या संदर्भामध्ये आपण काय भूमिका घेणार आहात. आणि दुसरं, ज्या जमिनी धरणाच्या क्षेत्राच्या म्हणजे नोटिफिकेशन झाले त्याच्यानंतर खरेदी झालेल्या आहेत त्या जमिनीचे काही कुळ कायद्याचे व्यवहार असतील, आदिवासींचे व्यवहार असतील तर त्याच आदिवासींना जमिनी परत देऊन त्यांना पेमेंट मिळण्याच्या संदर्भात कारवाई करणार आहात. सभापती महोदय, मी अतिशय स्पष्ट सांगितलं की जी काही कागदपत्र उपलब्ध आहेत त्याच्या अध्यक्ष सभापती महोदय प्रत्यक्ष धरणच्या बुडी क्षेत्रामध्ये आहे का, त्यामध्ये आदिवासींच्या कुळाच्या जमिनीच्या संदर्भात काय व्यवहार होतोय. सभापती महोदय, एकूणच हे एकच प्रकरण नाही आहे. मला वाटतं सन्मान्य खडसेसाहेब म्हटल्याप्रमाणे या सगळ्या विस्तारित सगळ्या या दोन्ही तीन जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे जे प्रकल्प येत आहेत त्यामध्ये हे अशा फसवणुकीचे प्रकरण सभापती महोदय पुढे येतात. मी मगाशी स्पष्ट सांगितलं की मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या बाबतीमध्ये चौकशी करण्याची आपण सूचना देऊ. सभापती महोदय, जे आदिवासी बांधव ज्यांची तक्रारी आहेत त्यांची सुनावणी अद्याप झालेली नाही, ती सुनावणी घेण्याच्या सूचना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो. आणि जी काही वस्तुस्थिती असेल अध्यक्ष सभापती महोदय, शासनाची भूमिका स्पष्ट आहे. कोणाची फसवणूक या ठिकाणी आदिवासी बांधवांची फसवणूक आम्ही होऊ देणार नाही. जे काही आदिवासी बांधवांचा न्याय हक्काचा आहे त्यांना तो हक्क देण्याच्या करता शासन बांधील आहे. सन्मान्य शिंदे साहेब, तटकरेंनी जो प्रश्न विचारला आहे साहेब, साधा प्रश्न आहे. आता जमिनी कोणाच्या ताब्यात आहेत? त्या कुळाच्या ताब्यात आहे आणि त्या ठिकाणी आदिवासींच्या ताब्यात आहे. ती ताब्यात आदिवासींची असताना आपण सांगता की जिल्हाधिकाऱ्यांकडून चौकशी करतो. अशा प्रकारची जमिनीचे हस्तांतर करण्याच्या संदर्भामधला कुठला प्रस्ताव तहसीलदार, प्रांत आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे आला आहे का, हा प्रश्न. आणि जर तसा आला असेल आणि त्यात चूक आढळली असेल तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होणार का. तिसरा गोष्ट अशी आहे की मग ह्या असलेल्या जमिनी आदिवासींच्या ताब्यात त्या ठिकाणी राहणार आहेत का. सभापती महोदय, मी आज स्पष्ट सांगितलंय की अजूनही हे जे कुळाच्या जमिनी ज्या आहेत विशेष करून कुठे बेदखल आपण त्यांना केलेलं नाही आहे, जमीन हस्तांतर झालेलं नाही आहे. त्यामध्ये जमिनी खरेदीच्या संदर्भामध्ये जे काही सुनावण्या होत आहेत म्हणून याच्यामध्ये जे काही गैरव्यवहार होऊ नये, कुठल्या प्रकारची अनियमितता होऊ नये, कुणी अशी आदिवासी बांधवांची फसवणूक करत असेल तर ती होऊ नये म्हणून मी स्पष्ट सांगितलं की आता तातडीनं याच्या संदर्भात पुन्हा नवीन कायदेशीर गुंता निर्माण होण्याच्या अगोदर मी मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या संदर्भात सूचना मी करू. म्हणून मी मग सभागृहाला आश्वासित केलेलं आहे
की आपण आदिवासी बांधवांच्या आम्ही उभे आहोत आणि म्हणून या बाबतीमध्ये यापूर्वी जे प्रकार घडलेत ते पुन्हा घडू नये यासाठी आपण सभापती महोदय निश्चितपणे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं तर त्यांना सुनावणी घ्यायला लावू. या संदर्भात मान्य तहसीलदारकडून काय अनियमित झाले असेल तर त्याची चौकशी करू सभापती महोदय आणि आवश्यक ती संपूर्ण कारवाई आपण करू. आदिवासी बांधवांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी मी पुन्हा सांगेल शासन पूर्णतः बांधील आहे. सन्माननीय आमच्या पाडवी. आदिवासी समाजाच्या मूळ मालिका असताना त्याची जमीन पहिली गोष्ट तर ते टेस्ट कसं नावावर करणार कारण ते करूच शकत नाही. मी ते विचारणार होते. पहिली गोष्ट तर ते टेस्ट आदिवासींची जमीन नावावर करू शकत नाही कारण कायदा आहे. राईट बरोबर अहो नोंदवून दाखव. तुम्हाला नाही विचारतो ना तुम्हाला नाही विचारतो आदिवासींचा विषय आहे. कोणी येणार ना हे घेऊन घेणार का आदिवासींची जमीन माझी आहे म्हणून त्याच्याकडे पैसे आहे. गरीब आदिवासीकडे 1 रुपया नाही. आता मान्य अध्यक्षाने सांगितलं की तहसीलदार 8 वेळा वारंवार मीटिंग घेतो का घेतो त्याला पैसे दिले असेल समोरवालाने आदिवासीकडे पैसे नाही हा विषय आहे ना. मग असं जर आदिवासींचे मूळ जमीन जर कोणी टेस्ट येणार तो सांगणार माझ्या नावाने आहे तर हे चालणार का. म्हणून पहिले तर तो टेस्ट जो माझा आहे सांगतो त्याच्यावर बी गुन्हा दाखल करायला पाहिजे. जो 6 आहे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आदिवासीला उंगली दाखवली तरी गुन्हा एट्रोसिटी दाखल होते. कायद्याने गुन्हा आहे त्यांच्यावर गुन्हा व्हायला पाहिजे कारण तसे आदिवासींचे कोणी येणार पैसे असेल तो कोणी नावावर करून घेणार. मग आदिवासींचा का असा प्रश्न विचारायला नाही गुन्हा दाखल करणार का हा माझा स्पेसिफिक विषय आहे. सभापती महोदय की गुन्हा दाखल करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही कारण अजून व्यवहार झालेला नाही. अध्यक्ष सभापती महोदय याच्या संदर्भातच मी म्हटल्याप्रमाणे जिल्हाधिकारी वरिष्ठ अधिकारी असतो आणि म्हणून त्यांच्या मार्फत चौकशी होत असताना हे जर याच्यात अनियमितता गैरप्रकार अशा प्रकारे काही घडला असेल तर सभापती महोदय त्याच्यामध्ये शासन कोणालाही पाठीशी घालू इच्छित नाही. फक्त जिल्हाधिकारी चौकशी होऊ देत. आपली इच्छा असेल विभाग आयुक्त आपण सांगू चौकशी करायला म्हणजे जिल्हाधिकारी होऊ देत. पहिल्यांदा जर जिल्हाधिकाऱ्याच्या स्तरावर असेल काही सभापती महोदय आपलं समाधान नसेल विभागीय आयुक्तांच्या स्तरावर सुद्धा शासनाची चाळी आहे. म्हणून सभापती महोदय एकदा ही वस्तू समोर आल्यानंतर मग कोणा त्या संदर्भात जे दोषी अधिकारी असतील आपण कारवाई करू ना. सन्माननीय शेवटचा होता प्रश्न. सभापती महोदय खरं तर मी मगाशी विचारलं की नोटरीच्या आधारावर अशा प्रकारे आरटीएस अपील दाखल होऊ शकतं का. मंत्री महोदय खरं तर ही शासनाची सुद्धा लूट आहे. हे रजिस्टर डॉक्युमेंट व्हायला पाहिजे होतं. 5% शासनाने 6% MMR झोन मध्ये ते येतात. 6% शासनाचा रेव्हेन्यू लॉस आहे. स्टेट गुन्हा आहे का त्याच्या संदर्भात आपण त्याची शहाची किंवा त्या ट्रस्टची पाठराखण करतोय. त्या नोटरीच्या बेसिसवर तहसीलदार सुद्धा त्या ठिकाणी कारवाई करतायत बैठका घेत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल आपण करावे अशी माझी मागणी आहे. त्याचबरोबरच सभापती मंत्री महोदयांना माझी विनंती राहील की आपण चौकशी करण्याचे आदेश दिलेत ते चौकशी जिल्हाधीश अधिकारी स्तरावर आपण करण्याच्या संदर्भात या ठिकाणी सांगितलं पण तोपर्यंत तिथले असलेले तहसीलदार ह्या सगळ्या चौकशीवर प्रभावित करू शकतात. त्याच्यामुळे त्यांना तात्काळ त्या पदांना मोकळं करावं आणि या संदर्भातली चौकशी होईपर्यंत चौकशी सुद्धा कालावधी आपण निश्चित करावा अशी माझी विनंती आहे. सभापती महोदय मी सांगितल्याप्रमाणे जर चौकशी होऊ देत साधारण 1 महिन्यामध्ये आपण ती करायला सांगू. जी काही वस्तुस्थिती असेल कारण आज सभापती कुठलीही कारवाई करताना पुन्हा ती काउंटर प्रोडक्टिव्ह व्हायला नको. पुन्हा अधिकारी मॅडमध्ये जातात अन्य त्या संदर्भात पुन्हा शासनाला त्याच्या बाबतीमध्ये आवश्यक ती सगळी मग ताकद त्यासाठी खर्च करावा लागते. मूळ विषय बाजूला राहतो सभापती महोदय आणि म्हणून मी म्हटल्याप्रमाणे जी काही आवश्यक जी खरं म्हणजे जो RTIच्या संदर्भातला जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे तो म्हणजे नोटरीच्या आधारावर केवळ आपण सभापती महोदय आपण दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये तो अधिकार त्यांना आहे आणि म्हणून आता मला वाटतं मोबदला घेण्याची सुद्धा याच्यात नोंद केलेली आहे आणि त्याच बेसिसवर तहसीलदारांनी ऑर्डर करतायत म्हणजे उद्या मोबदला घ्यायला सुद्धा शाळा पुढे येणार. त्याच्यामुळे याच्यात शासनाची सुद्धा लूट आहे ना. नोटरीच्या आधारावर होऊ शकतं का एवढंच फक्त मला मंत्री महोदयांनी सांगावं. शासनाची कुठे फसवणूक होणार नाही हीच आपण काळजी करतो सभापती महोदय. आम्ही सभागृहाला आपल्या माध्यमातून आश्वासित करू इच्छितो
सन्मान्य सदस्यांना आश्वासित करू इच्छितो, याच्यामध्ये पूर्णतः पारदर्शकता ठेवून चौकशी केली जाईल. सन्माननीय मंत्री महोदय, आपल्या जी भूमिका आहे ती अतिशय आपण स्पष्टपणे मांडलेली आहे, परंतु आपण जे काही सामान्य लोकांच्याबरोबर काम करतो त्याच्यात एक कार्यपद्धती जिथे खास करून आदिवासी भाग आहे तिथे आमच्याही निदर्शनाला आलेली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या आदिवासी बांधवांना माहितीच नसतं की आपल्या वतीने कोणतरी हे दावे दाखल करण्यासाठी त्यांना नोटिसेस देत नाहीत आणि परस्परच एकतर्फी निकाल लावला जातो आणि शेवटी जमीन तुमच्या नावाने दुसरे आदिवासी उभं करणं किंवा एक कायद्यामध्ये पूर्वी तरतूद होती, आताच आपण चेक करू शकतो की विधवा हिंदू महिलेची जर का जमीन विकली असेल तिला तर त्याचा दुरुपयोग सुद्धा करणारे अनेक हे बिगर आदिवासी लोक आहेत, त्याचे आमच्या समोर सुद्धा घटना आलेल्या आहेत. तर मुद्दा याच्यामध्ये हा दिसतोय की मुळात हे नोंदवलेच कसे, कुळांची नावं दाखल कमी करण्याबाबतचे दावे दाखल केलेच कसे हा प्रश्न आहे, कारण ही आदिवासींची जमीन त्यांच्या मालकीची आहे आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातून खरं सांगायचं तर ज्याच्यासाठी आदिवासींनी गोदावरी परुळेकरांपासून जेव्हा माणूस जागा होतो सारखे लढे झाले आणि उद्याही अनेक आदिवासी येणार आहे त्या विधान भवनावरती, तर अशा वेळेला हे दाखल करता येत नाहीत गुन्हे याचंच प्रशिक्षण त्यांचं घेणं गरजेचं आहे. एक दुसरं, आदिवासींच्या मध्ये जी काही अस्वस्थता किंवा निराशा किंवा आपल्या जमिनी घेतल्या गेल्या आहेत, आपल्या नावाने दुसरा माणूस उभा केलाय, त्यासाठी तुम्हाला ग्रामसभा न्याय लोकांना काहीतरी दिलासा दिला पाहिजे. तो दिलासा जर का दिला नाही तर आपली चौकशी होईपर्यंत अजून काही दिशाभूल जास्त भागात सुद्धा होऊ शकते, हा प्रश्न आहे. त्यामुळे कुणाला तरी सारखं निलंबन करायचा मुद्दा नाहीये, पण आदिवासींच्या बाजूनी सरकार आहे हा संदेश आपण कसा देणार हे आम्हाला जरा कळलं तर चांगलं होईल. सभापती महोदय, या निमित्तानं जो काही मुद्दा आदिवासी बांधवांच्या जमिनीची किंवा त्यांची फसवणूक करून त्या ट्रस्टला देण्यावर जे ट्रस्टला देण्याबद्दलचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे आणि म्हणून सभापती महोदय, हे जे त्या बाबतीमध्ये मी म्हणून म्हटलं की सगळे कागदपत्र आपण तपासून पाहू आणि म्हणून याच्यामध्ये जे कुळ आदिवासींचं नाव आहे ते आपण कमी केलेलं नाही सभापती महोदय. म्हणून त्याच्यामध्ये आपण पूर्णतः मी म्हटल्याप्रमाणे पारदर्शकता ठेवून अधिकारी दोषी असतील तर आपण कारवाई करू. त्याच्यामध्ये मगाशी मी आश्वासित केलं आपल्याला की आम्ही कोणाला पाठीची हलत नाही. कोणाचे ट्रस्ट आहेत, कोण त्याचा मालक आहे, कोण त्याचा कस्टोडियन आहे, शासनाला काही त्याचं कर्तव्य नाही आहे. इथं आपला जो मूळ मुद्दा आहे आणि शासन त्याची सहमत आहे की आदिवासी बांधवांची फसवणूक करून अशा प्रकारच्या जमिनी गिळंकृत करणं, हस्तगत करण्याचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत, ते शासनाची भूमिका स्पष्ट आहे. आदिवासींची फसवणूक होत असेल तर ती आपण होऊ देणार नाही. म्हणून मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरची चौकशी होऊ देत. सन्मान्य सदस्यांना मी मुभा देईल, आपणही मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन या संदर्भात माहिती द्या. पूर्ण पारदर्शकता या ठिकाणी आपण ठेवू आणि निश्चितपणे जर आदिवासी बांधवांची फसवणूक करण्यासाठी कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांच्या विरुद्ध शासन निश्चितपणे कारवाई करेल. ठीक आहे. सन्मान भाई जगताप, आता ते पुढच्या लक्ष सभापती महोदया, आदिवासी कायदा सुस्पष्ट आहे. हा अधिकाऱ्यांना माहीत नाही का? तहसीलदार असेल किंवा हे असतील कलेक्टर असतील त्यांना हा कायदाच माहीत नाही असं काहीतरी आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत का? आणि त्यांना इतर सगळ्या प्रकरणामध्ये महिनोन महिने तारीख पे तारीख असते, इथे मात्र 8 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये हे घडलेलं आहे. हे घडलेलं आहे आणि असं आपल्या समोर सुस्पष्टपणे दिसत असताना त्याच्यावर वेगळी चौकशी हा विषय अनाकालनीय आहे. हा एक. नंबर 2, हा सगळा प्रकार ज्या वेळेला सिडको अतिग्रहण करते, हा सगळा ज्याला म्हणतो ना आपण एक पूर्वतयारी, सरकारचा मिळणारा मोबदला लाटण्याचा हा प्रकार याच्यातनं दिसतोय. म्हणजे त्या गरीब आदिवासीच्या जागी कोणतरी उभा करायचा आणि अशा अनेक प्रकार झालेत. काही नवीन हा काय पहिला प्रकार नाही आणि म्हणून हे गंभीर आहे आणि त्यासाठी आपल्याला आमची ती विनंती आहे किंवा आमचा तो प्रश्न कायम आहे की संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करत असताना एक सबळ कारण दिलं जातं. एकतर ती प्रक्रिया पूर्ण नाही झाली हे म्हणणं तुमचं बरोबर आहे, कारण त्याच्यावर निर्णय झाला नाही म्हणून आपल्याला त्याच्यात ते रद्द करण्यात येत नाही. जे खडसे साहेब ज्या वेळेला मंत्री होते त्यांनी जवळजवळ 20-22 प्रकरणामध्ये ते रद्द केले होते. आम्हाला त्याची माहिती आहे. आम्ही विरोधी भागावर होतो त्यावेळेला. आजही त्याच माध्यमात तुम्ही होतात, तुम्ही विरोधी पक्ष नेतेच होतात, तुम्हीच मांडलं होतं आणि ते आपण रद्द करून घेतलं होतं. मग आज जरी त्याच्यामध्ये काही पुढची कारवाई झाली नाही तरी पण आज जी काही पावलं टाकली जातात ती त्या दिशेने जातात हे तुम्हालाही कळतंय
आम्हालाही कळतंय, सगळ्या अधिकाऱ्यांना कळतंय. मग अशा वेळेला आपण त्याच्याकडे डोळेझाक का करत आहात आणि त्यांच्यावर कारवाई का करत नाही आहात, हा माझा प्रश्न आहे. नाही सभापती महोदय, याच्यात काही शासन डोळेझाक करते वगैरे सन्माननीय भाई जगताप साहेब म्हणतात, तशी काही वस्तुस्थिती नाही आहे. मी मगाशी म्हटलं की आपण कोणाला पाठीची घालत नाही. शेवटी हे अशा अनेक प्रकरण यापूर्वी घडलेले आहेत. वेगवेगळ्या पालघर जिल्ह्यामध्ये विशेष करून आदिवासी नॉन आदिवासी याच्यामध्ये जमीन हस्तांतर करण्याच्या बाबतीमध्ये आपणही मागच्या खाली सातच्या सभागृहामध्ये मी तत्कालीन महसूल मंत्र्याने प्रश्न विचारले होते. यादी मोठी आहे पुष्कळ ती, म्हणजे ती काही यादी कमी नाही आहे. नाही म्हणून सभापती महोदय, म्हणून मी भाई जे म्हणतात मी काही त्याला विरोध करत नाही, परंतु वस्तुस्थिती जी आहे सभापती महोदय ती तपासण्यासंबंधी, कारण शेवटी कोणती कारवाई करताना ती योग्य झाली पाहिजे. तिला पण न्यायालयात आव्हानं होणार आहेत, आव्हानं दिली जातात आणि मग शेवटी तो आदिवासी शेतकरी जो बांधव तो आहे तेच राहतो, मात्र प्रकरण पुढे निघून जातं. म्हणजे ते सगळं होऊ नये, आहे ती परिस्थिती आपण जैसे ते ठेवून मान्य जिल्हाधिकारी चौकशी करून जी काही वस्तुस्थिती असेल त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करावी अशा सूचना देण्यात येतील सभापती. ठीक आहे, तुम्ही एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात या संबंधित सदस्यांबरोबर रायगडमध्ये बैठक घ्या आणि त्याचं निराकरण करून टाका. ठीक आहे, आपण पुढची लक्षवेधी घेऊया. विजय उर्फ भाई गिरकर, लक्षवेधी क्रमांक 3. सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. सभापती महोदय वितरित केल्याप्रमाणे. सभापती महोदय, आपलं गेल्या पावसाळी अधिवेशनात कुठे चालले माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं होतं, एक समिती नेमून, चौकशी समिती, त्या भ्रष्टाचार बाकी जे डेअरीचं आहे, तर त्या चौकशी समितीचा अहवाल आला का? आणि त्याचप्रमाणे हे जे संचालक मंडळ आहे यांच्या चुकीमुळे 28 कोटी अनुदान वाटप केल्याने महासंघाच्या अर्थव्यवस्थेवर अनावश्यक भार पडून हे जे 28 कोटी रुपये आहेत हे संचालकाकडून वसूल करणार का? आणि तिसरी गोष्ट की ही डेअरी बंद न करता, एवढी चांगली डेअरी आहे, आरे डेअरी बंद झाली तर डेअरी बंद न करता गेल्या वेळेस पण मी आपल्याला सुचवलं होतं की NTDTB या नॅशनल डेअरीला आपण यांचं सपूर्द करणार का? अशा आणि या कामगारांना देशोधडीला न लावता कुठल्याही कामगाराची कपात न करता सर्व कामगारांना आपण महानंदामध्ये समाविष्ट केलेलंच आहे, परंतु त्यांच्यावर कुठलीही बेरोजगाराची ही संकट येऊ नये याप्रमाणे आपण करणार का? सभापती महोदय, की मागच्या अधिवेशनामध्ये आपण चौकशी करण्यासंदर्भात आपण सभागृहात जाहीर केलं होतं. चौकशी समिती नेमण्यात आली. सभापती महोदय, चौकशी समितीचा अहवाल शासनाने प्राप्त झालेला आहे आणि त्याचे अध्यक्ष सभापती महोदय आता स्क्रुटिनी सुरू आहे. कोणत्या स्तरावर काय काही प्रकार जे आहेत ज्यामुळे महानंदाला त्याची तोटा सहन करावा लागला सभापती महोदय, आणि त्याची एकदा तपासणी झाल्याच्या नंतर जबाबदारी निश्चित करण्यात येईल या संपूर्ण कार्यवाहीमध्ये. सभापती महोदय, या दुसऱ्या प्रश्नामध्ये सन्माननीय सदस्य भाई गिरकर साहेबांनी मुद्दा उपस्थित केला आहे. महानंदाची एकूण जी परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. सभासद संघ त्याला दूध घालत नाही. 9 लाख लिटर संख्येला दूध हाताळण्याची क्षमता असणाऱ्या महानंदाकडे आज 40,000 सुद्धा लिटर दूध नाही आहे आणि त्यामुळे हा संघ कशाच्या भरोश्यावर चालणार सभापती महोदय. म्हणून आपण मध्यंतरी नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड NDDBला आपण विनंती केली. NDDBचे स्वतः चेअरमन अधिकारी येऊन गेलेत, त्यांनी स्वतः त्याची पाहणी केली, सर्वेक्षण अहवाल आपण त्या महानंदा चालवायला घेण्यासाठी त्यांचा काही प्रस्ताव पुढे आलेला आहे. पण सगळ्यात मोठी अडचण आहे सभापती महोदय की इथे असणाऱ्या कामगारांची संख्या. इथं जर आपण आकडेवारी पाहिली इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कामगारांची संख्या आहे की जर आपण अर्थशास्त्राने जर विचार केला तर साधारण कामगारांची जी कॉस्ट आहे सभापती महोदय ॲव्हरेज ती 5 ते 8% असली पाहिजे एक साधारण कोणत्याही चांगल्या व्यवस्थापनामध्ये. ती महानंदाची किती आहे सभापती महोदय? 22%. कसं परवडणार आहे ते? NDDB जो सर्वे केला सभापती महोदय त्याने आम्हाला कळवलंय की आम्हाला फक्त किमान 400 कर्मचारी जास्तीत जास्त आम्ही अपेक्षित आम्हाला आहेत हा प्लांट घेताना. आज आपल्याकडे 940 कर्मचारी. म्हणजे व्यावहारिक दृष्ट्या आपण एखाद्या भारत सरकारची कंपनी आहे म्हणजे NDDB जळगाव संघ त्यांनी चालवला, उत्तम प्रकारे त्यांनी
तो नफ्यात आणला. सभापती महोदय, म्हणून आपण कर्मचारी महासंघाची मध्यंतरी बैठक झाली मान्य मुख्यमंत्र्यांबरोबर. त्यावेळी आपण त्यांना पगाराकरता आपण 5 कोटी रुपये शेवटची त्यांना मदत केली. पण शासन आता कोणत्याही महामंडळाच्या किंवा सहकारी महासंघाच्या पगाराकरता पैसे देऊ शकणार नाही. आपण त्यांना VRS योजना दिली. त्यांच्या VRS करता त्यांना त्यांच्या संघटनेच्या काय मागण्या आहेत त्या मी आता त्याच्यावर संदर्भ चर्चा सुरू आहे की इतक्या वर्षाच्या सर्व्हिस झालेल्या लोकांना किमान चांगल्या प्रकारचं पॅकेज देता आलं पाहिजे आपल्याला त्यांना, की ज्यामुळे कामगारांचं नुकसान होणार नाही. या दृष्टीने सभापती महोदय कार्यवाही सुरू आहे. आणि म्हणून अनेक अशा बाबी आहेत की ज्याचा या ठिकाणी उल्लेख करता येईल. परंतु महानंदाच्या एकूण सध्याच्या अर्थकारणामध्ये मोठा निर्णय सभापती महोदय, एक तर कामगारांना त्या ठिकाणी स्वेच्छानिवृत्ती द्यावी लागेल. तो प्लॅन NDDB-कडे देताना त्यामध्ये ज्या अनियमितता झाल्यात, एका बाजूला ज्यांच्या काळात अनियमितता झाल्यात त्यांच्याविरुद्ध जबाबदारी निश्चित करून आपण ती कारवाई सुरू करू सभापती महोदय. परंतु महानंदाला ऊर्जित आवाज आणण्यासाठी शासनाचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आता तर खुल्या बाजारामध्ये दुधाची उपलब्धता करणं आपण कोणावर सक्ती करू शकत नाही. जे आरेचं घडलं, ज्या ठिकाणी दूध आपण देऊ शकलो नाही आरेला, कारण बाजार भावाच्या आणि उपलब्ध दुधाच्या प्रचलित दराप्रमाणे आता सरकारी व्यवस्था चालू शकत नाही सभापती महोदय. आणि मग आता हे इक्वल लेवल प्लेइंग फील्ड आपण ज्याला म्हणतो की सगळ्यांना समान पद्धतीने स्पर्धा करण्याची मुभा दिलेली आहे. आणि त्यामुळे आता महानंदाला सुद्धा त्याच पद्धतीने अन्य ब्रँडबरोबर, अन्य संघांबरोबर, अन्य खादी क्षेत्रातल्या संस्थेबरोबर आता स्पर्धा करावी लागेल. महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष सभापती महोदय आज साधारण 300 लाख लिटर दूध, 3 कोटी लिटर दूध संकलन होत आहे. त्यापैकी फक्त 80 लाख लिटर दूध, 70 लाख लिटर दूध हे सहकारी क्षेत्रातून येते. बाकी जवळजवळ सगळं 80-70% दूध हे खादी क्षेत्रातून संकलित होतं, त्याची प्रक्रिया होते. आणि म्हणून सभापती महोदय याची व्याप्ती मोठी आहे. म्हणून महासंघाला या सगळ्या बाबींचा विचार करून ऊर्जित अवस्थेला येताना मोठं काटकसरीचं धोरण घ्यावं लागेल, तरच स्पर्धा टिकू शकेल सभापती महोदय. शासनाची त्यांना महानंदाला संपूर्ण मदत करण्याची तयारी आहे. सनय सचिन भाऊ आहे, त्याच्यानंतर दरेकर. राज्यकर्त्यांनी आपले सोयीनुसार कशा प्रकारे काम करायचं याचं एक उदाहरण मला वाटते महानंद आपल्याला देता येईल. मुंबईची दुग्ध विकास असलेली डेअरी ही आपण बंद झाली आणि आपण महानंदा तयार केली, काही एक पर्याय तयार होईल आणि विशेषतः मुंबई आणि शहरी भागामध्ये याचा फायदा होईल. आज ही वस्तुस्थिती नकारता येणार नाही. ही एक व्हेंटिलेटरवरती गेलेली आहे. 22 साली बरखास्त केलं आपण, नवीन संचालक मंडळ 23ला आणलं, वित्त विभागाकडे ती जबाबदारी दिली. पूर्ण वेळ त्यांनी त्याच्यात कामकाज न बघितल्यामुळे परत हा तोटा झाला. 156 कोटी रुपये तोटा असताना देखील 70 कोटी रुपये शासनाने दिले, तेही टप्प्याटप्प्याने दिल्यामुळे एक रकमी ते मिळाले नाही. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आपण जसं सांगताय किंवा याच्यामध्ये जाईल त्याला VRS द्या, राहील त्याला काम आपण देऊ शकतो. पण हा सर्व प्रश्न जर आपल्याला निकाली लावायचा असेल तर आपल्याला नॅशनल NDDB-ला हे आपल्याला दिल्याशिवाय हा पर्याय राहणार नाही. नाहीतर असंच होणार आहे की एका बाजूला हेच महानंदा असू स्लोली होईल आणि बाकीचे सहकारी क्षेत्रातली जी आहेत त्याची दुग्ध जी असलेली जी व्यवस्था आहे ती वाढत चाललेली आहे. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, आपण कारवाई करा. आता माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळी संचालक मंडळाचं पण मिनिट्स आहेत. शासनाने त्यांच्यावरती बंधन टाकलं की तुम्ही 5 रुपयाप्रमाणे दरप्रमाणे द्या, त्यामुळे हे तोटा झाला. आणि त्यावेळी मिनिट्स पण आहेत की बाबा कशा प्रकारे दबाव आणला गेला किंवा शासनाने अप्रत्यक्ष सांगण्याचं काम केलं. दुसऱ्या बाजूला त्याची चौकशी झाली, त्याचा अहवाल देखील प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये पण काय मी त्याच्यात जात नाही किंवा इकडे कोणाला प्रोटेक्ट करण्याचा विषय नाही. आणि म्हणून तातडीने ही NDDB-ला आपण देण्याची कारवाई ही सुरुवात आपण करणार आहात का? आणि कर्मचाऱ्यांना जे जाईल त्याला VRS, मात्र राहील त्याला काम, हा सूत्र आपण स्वीकारणार आहात का? सभापती महोदय की NDDB-चा जो प्राथमिक अहवाल आलेला आहे त्यांनी जे स्पष्टपणे सांगितलेलं की कामगारांची कपात केल्याशिवाय ते आम्ही ते घेऊ शकणार नाही. शासनाची भूमिका महानंदाला पुनर्जीवित करण्याचीच आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी म्हणून आपण NDDB-ला आपण विनंती केलेली आहे. NDDB त्या ठिकाणी शासनाची भूमिका NDDB-ला देण्याचीच आहे. NDDB त्याच्यामध्ये पुढे येऊन शेवटी हे VRS करता उद्या काही रक्कम लागेल ती आपल्याला उभी करावं लागेल. प्रसंगी शासनाला विनंती करू आपण त्या उद्योग विकास विभागाच्या कडून काही रक्कम कर्जाऊ स्वरूपात त्यांना देता येईल का, 15 वर्षाच्या वगैरे काही हप्त्याने की जे त्यातून ही रक्कम दिलेल्या VRSची आपल्याला परत वसूल करता येईल सभापती महोदय. कारण
ती काही अनुदान देता येणार नाही तुम्हाला महानंदाला. म्हणून सभापती महोदय याचा एकूण सर्वांगीण विचार आपण केलेला आहे. म्हणून तर एनडीडीबी आपण पाचारण केलं कोणत्या खाजगी संस्थेला बोलवण्याऐवजी की एनडीडीबीच्या माध्यमातून याची पुनर्जीवित करून याला पुनर्वैभव आपण महानंदाला आणून देऊ शकतो का. म्हणजे तो सहकारी संघ जो आहे ज्या हेतूनच आपण सुरू केला सभापती महोदय, तो सहकारी संघ अशाच पद्धतीने राज्याच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय दिशादर्शक आहे. राज्याच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देणारा आहे. म्हणून त्याची रास होणार नाही किंवा त्याची पुनर्जीवन करून तो अति सक्षम उभा राहायला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. म्हणून तर एनडीडीबीला देण्या बाबतीमध्ये आपण बांधील आहोत. कुठल्याही खाजगी क्षेत्राला आपण देणार नाही, खाजगी व्यक्तीला आपण देणार नाही ना. एनडीडीबी तयार आहे, फक्त ही त्या कामगारांनी फक्त आठ घातलेली आहे. कारण त्यांचं म्हणणं की 940 कामगारांपैकी आम्ही जास्तीत 350 ते 400 कामगारांना फक्त आम्ही सामावून घेऊ शकतो, यापेक्षा आम्हाला ते परवडणार नाही, इतकं स्पष्टतेने आम्हाला कळलं आहे. सन्माननीय प्रवीणजी दरेकर. सभापती महोदय, मी मंत्री महोदयांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी आज या फ्लोअरवर सांगितलं आहे की आम्हाला हा दूध महासंघ पुनर्जीवित करायचा आहे. याचा अर्थ तिथल्या असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कामाच्या सुरक्षितेची हमी आपण आज त्या ठिकाणी देत आहे असं मी समजतो. सभापती महोदय, या ठिकाणी या महानंदाचा जो दुग्ध महासंघ आहे त्याला खरं म्हणजे या खाजगी दूध संस्था चालतात, जे जिल्हा दूध संघ आहेत त्यांनी कंपल्सरी या ठिकाणी काही टक्के दूध घालायचं असतं. आपण उल्लेख केलात 9 लाखाचा तर 40,000वर आलंय. याचं कधी आम्ही आत्मचिंतन आत्मपरीक्षण सरकारी पातळीवर दुर्दैवानं केलं नाही. माझा आपल्याला स्पेसिफिक या ठिकाणी प्रश्न आहे की व्हीआरएसचे पैसे शासन उपलब्ध करून त्या ठिकाणी देणार आहात का. जो नाताभाऊंनी प्रश्न त्या ठिकाणी विचारला तो माझ्याही मनातला प्रश्न आहे की एनडीडीबी जे आहे राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड, ते अशा प्रकारचा कर्मचाऱ्यांचा लोड घेऊन स्वीकारणारच नाहीये. त्याच्यामुळे सर्वप्रथम जर तुम्ही व्हीआरएसच्या पैशाची शासनानं व्यवस्था जर केली तर एनडीडीबीचा प्रश्न पुढे हलणार आहे. तर आपण तशा प्रकारची व्हीआरएसची जी काही रक्कम लागते ती उपलब्ध करण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात. एक, आज विखे पाटील साहेब ते कर्मचारी जे आहेत आमच्या सगळ्या आमदारांकडे निवेदनं घेऊन येत आहेत. आज त्यांच्या नोकरीच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, पगार वेळेत मिळत नाहीत. बरं, तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांसाठी आपण किती वेळा त्यांना दर महिना पैसे देणार आहात, हाही प्रश्न आहे. त्याच्यामुळे कालबद्ध किती पिरियडमध्ये एनडीडीबीचा विषय आपण मार्गी लावणार आहात आणि या कर्मचाऱ्यांना सुरक्षित करणार आहात. सभापती महोदय, एनडीडीबी कडून एक सकारात्मक प्रतिसाद आपल्याला मिळतोय. फक्त आता आपण पुढे एक पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या संपूर्ण कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांच्याबरोबर आमची चर्चा सुरू आहे की ह्या व्हीआरएस बद्दल त्यांची मागणी काय आहे. व्हीआरएस सगळ्या जे काय आवश्यक कामगारांनी, काही लोकांनी आता कामगारांनी अर्ज सुद्धा केलेले आहेत आता महानंदाकडे की, तर मला वाटतं सभापती महोदय एक आपण एकत्र बैठक घ्यायला तयार आहे. यामध्ये सन्मान्य आपल्या सभागृहातले सदस्य राहतील, अधिकारी राहतील. फक्त माझी आपल्याला विनंती की कर्मचारी संघटनेचे लोक आपलं ज्यावेळी निवेदन घेऊन येतात त्यांना सुद्धा आपण विनंती केली पाहिजे की आता जी व्हीआरएसची योजना जी सर्वमान्य होईल की आपण काही कोण लादणार नाही, पण जी काही मान्य होईल त्यासाठी किमान त्यांनी सुद्धा एक सकारात्मक पद्धतीने पुढे आलं पाहिजे अशी आपण त्यांना विनंती केली पाहिजे. सभापती महोदय, एकूण महानंदाच्या पोटनियमाप्रमाणे 5% दूध सहकारी संघाने महानंदात दरवर्षी घातला, पण नियम आहे, पण ते बंधन नाही आहे. आपण जास्तीत जास्त कारवाई काय करू शकतो, त्या दूध संघाची मेंबरशिप आपण रद्द करू शकतो. त्याला त्यांची तयारी त्यांची, पण आपल्याला अशी मेंबरशिप रद्द करून चालणार नाही. परंतु शेवटी काळाजोगामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे आणि सन्मानित खडसे साहेबांनी त्याची कल्पना आहे की अनेक वर्षाच्या या सगळ्या मधल्या काळातल्या गैरव्यवस्थापनामुळे म्हणा, कशामुळे म्हणा, या संघाची जी वाताहत झाली, मला वाटतं की आता दोषारोप कोणाला देण्यापेक्षा आता महानंदाचं पुनर्जीवन आपल्याला कसं करता येईल या दृष्टीने प्राधान्यक्रमाने आपण विचार करतोय. आणि त्यासाठी कामगार संघटनेच्या बरोबर किंवा महानंदाच्या एकूण पुढची प्रक्रिया कशी करायची माझी तयारी. सभापती महोदय, आपल्या काही सन्मान्य सदस्यांना बरोबर घेऊन याविषयी चर्चा करून योग्य मार्ग काढण्याची. लक्षवेधी क्रमांक 2 झालेली आहे. लक्षवेधी क्रमांक 4 श्री वजाहत मिर्झा. सन्माननीय मंत्री महोदय, फक्त आता थोडक्यात घ्या, 1-1-2-2 प्रश्न विचारा. लक्षवेधी क्रमांक 4. सभापती महोदय, छापल्याप्रमाणे माननीय सभापती महोदय, अडीच
2:30 वाजता हे लक्षवेधी 2-3 घेऊ. पुणे 2:30 ते शहर 3:15 जेवणाची त्याला सुरू. स्मार्ट सिटी म्हणून नंतर दर्जा दिलेला विधेयक. आहे आणि ससून हॉस्पिटल हे खूप मोठा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल परंतु तिथे काही सोय सुविधा नाही. डीएम सुपर स्पेशालिटी डीएम केलेले प्रश्न डॉक्टर. विचारा त्याला फास्ट. हा माझे फक्त 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहे की हे जे रिक्त असलेले पद आहे, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की 888 पद मी भरलेले आहे, बाकीचे जे रिक्त पदे आहे ते आपण केव्हा भरणार. आणि दुसरा याला जोडूनच एक प्रश्न आहे, यवतमाळ जिल्ह्यात ही सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची बिल्डिंग बांधून 5 वर्ष झालेली आहे. अतिशय सुंदर अशी बिल्डिंग तयार करण्यात आलेली आहे, परंतु आतापर्यंत तिथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे सुरू झालेलं नाही. तर माझी विनंती आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना की रिक्त असलेले पद आपण केव्हा भरणार आणि यवतमाळचा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल केव्हा सुरू करणार, हे 2 माझे स्पेसिफिक प्रश्न आहे. सन्मान्य सभापती महोदय, पुणे सुपर स्पेशालिटीच्या बाबतीमध्ये, ससूनच्या बाबतीमध्ये विशेष करून हा फक्त प्रश्न हे specific आपण या विचारताय ठिकाणी ना, उपस्थित इतर केलेला आहे. हा. आणि आपण जे म्हणतायत की इथे काम बरोबर नाही किंवा स्टाफ नाही, तर मला वाटतं अशी परिस्थिती पुण्यामध्ये तरी नाही. इतर ठिकाणी आपण जे आहेत 5 सुपर स्पेशालिटी सेंटर त्यामध्ये आपण कमी अधिक प्रमाणात ते आहे, पण पुण्यामध्ये जवळपास 8 विषय आपण सुपर स्पेशालिटीला त्या ठिकाणी आहेत आणि तिथे मंजूर पदं 9 आहेत, भरलेली पदं 8 आहेत शिक्षक प्राध्यापकांची आणि 1 रिक्त पद आहे. पण त्याचबरोबर गट क आणि ड याची 121 पदं मंजूर आहेत आणि ती सर्व भरलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की आपण थोडंसं प्रश्न चुकीचा मी म्हणणार नाही, पण माहिती थोडीशी घेतली, कारण तिथे पूर्ण जागा भरलेल्या आहेत, फक्त 1 जागा त्या ठिकाणी रिकामी आहे प्राध्यापकाची. पुणे सुपर स्पेशालिटीच्या बाबतीमध्ये ही परिस्थिती आहे. त्याचबरोबर सभापती महोदय, या ठिकाणी नागपूर, अकोला, यवतमाळ, लातूर, संभाजीनगर आणि कोल्हापूर, पुणे आणि मुंबई असे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपण राज्यामध्ये त्या ठिकाणी चालवतो आहे. आणि खरं आहे की काही ठिकाणी जागा अपूर्ण आहेत, भरलेल्या नाही. त्या ठिकाणी मी आता MPSCकडे 2 महिन्यापूर्वीच इंटरव्ह्यू झालेत. आता आपण इंटरव्ह्यू कॉल केलेत त्या ठिकाणी जवळपास मुख्यमंत्री म्हणजे आपण जागा भरण्यासाठी आपण त्यांच्याकडे ज्यावेळेला मागणी केली त्यावेळेला यवतमाळच्या बाबतीत मी सांगतो, पण एकूणच म्हणजे इतकी उदासीनता इकडे प्राध्यापकांची यायला या ठिकाणी आहे. म्हणजे आपण जवळपास बघू ना, आले दुपारी तर घेऊ ना आपण विधेयक. या ठिकाणी आपण 90 लोकांना 102 लोकांचे इंटरव्ह्यू आपण या ठिकाणी काढलेले आहेत. त्यातले 90 लोक त्या ठिकाणी आलेत, 10 लोकांनी नाही कळलं आणि फक्त जॉईंट 43 लोक झाले. 43 लोक फक्त त्या ठिकाणी जॉईन झाले. मला वाटतं की या ठिकाणी प्राध्यापक जे मिळायला पाहिजे, लेक्चरर जे मिळायला पाहिजेत, असोसिएट प्रोफेसर जे आहेत ते मिळायला पाहिजेत, ते यायला तयार नाहीत. किंवा विषयाचे स्पेशल विषयाचे प्राध्यापक त्या ठिकाणी मिळत नाही आणि म्हणून त्या जागा भरल्या जात नाहीयेत. म्हणजे इंटरव्ह्यू काढून, इंटरव्ह्यूला बोलून 102 जण आलेत, पण शेवटी मला वाटतं 38 जण फक्त त्या ठिकाणी जॉईन झालेत. म्हणजे किती उदासीनता त्या ठिकाणी आहे हे आपल्या लक्षात येईल. तरी सुद्धा आपण गेल्या वेळी प्राध्यापकांचा पगार 50,000 होता, त्याच्यावर आपण त्याला 2,30,000 केलेला आहे. या ठिकाणी आपण असोसिएट प्रोफेसर 40,000 होते, त्यांना 2,10,000 रुपये देतोय. लेक्चरर त्या ठिकाणी आपण त्यांना 1,10,000 रुपये देतो 40,000. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सॅलरी वाढून सुद्धा या ठिकाणी शेवटी प्राध्यापक मिळत नाही, सहयोगी प्राध्यापक मिळत नाही आणि म्हणून या ठिकाणी काही प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत. सन्मान्य सचिन भाऊ आहेत, थांबा जरा. पुण्याची विषय सभापती महोदय, ससून हॉस्पिटल हा अत्यंत नामचीन हॉस्पिटल आहे आणि याचे एक कौतुक करण्यासारखं देखील काम यांचं आहे. हा एक नामचीन हॉस्पिटल आहे आणि सर्वसामान्य हाच कुठचा म्हणजे ससूनचा चाललेला ना, अजून कुठचा विचार आहे? तुम्ही उपप्रश्न विचारा ना. नाही, मी ससूनचाच बोलतो. त्याचं जाऊ दे, बाकीच्यांना आणि सन्मान्य सभापती महोदय, आपण देखील त्या भागाला रिप्रेझेंट करता. निवळ पुणे नाही तर आजूबाजूच्या सर्व परिसरातले लोक देखील इकडे येतात. गॅस्ट्रोमध्ये जी मास्टरी आहे, आता लिव्हरमध्ये पण देखील त्यांचं अत्यंत पद्धतीने संशोधन आहे. आता आपल्याला विशेष सर्जन्स जे आहेत, ज्याला आपण विशेषोपचार म्हणतात, की ती पदं भरली जात नाही. तुम्ही कितीही पैसे द्या, तिकडे अट्रॅक्ट होणार नाही, कारण प्रायव्हेटमध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती डिमांड आहे. ते आपण कसे येणार आहे? अजून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की जगामध्ये, भारतामध्ये आणि अन्य राज्यांमध्ये पण रोबोटिक सर्जरी ही एक नवीन संकल्पना ही मान्य केलेली आहे.
रॉबोटिक सर्जरी, आणि म्हणून तोच बेस घेऊन घेऊन जर आपण हा ससूनला आपण देण्याचं जर आपण काम करणार आहात का, हा झाला एक भाग. दुसरा महत्वाचा आहे की आपण सांगितलं पदं भरलीत, परंतु त्या व्यतिरिक्त पण आज जो अतिरिक्त जो ताण जो त्याच्यावरती जो हॉस्पिटलवरती आलेला आहे, त्यामुळे पण देखील मोठ्या प्रमाणावरती अडीअडचणी येतात. चांगलं काम करून देखील तिची सेवा आपल्याला मिळाली पाहिजे, ती मिळत नाही. असे स्थानिक पण देखील काय प्रश्न आहेत, त्याची मी चर्चा इकडे करणार नाही, पण ती देखील माहिती जर आपल्याला दिल्यानंतर त्या संबंधित लोकांना देखील आपण न्याय देणार आहात का? त्यांनी कधी महोदय निश्चित या संदर्भामध्ये आपण जर माहिती दिली तर आपण त्यांना न्याय देऊ. रॉबोटिक सर्जरीचा तर बोला. रॉबोटिक सर्जरीच्या बाबतीमध्ये आपण खरं बाहेर देशांमध्ये जगामध्ये आता याचं बरंच चलन झालेलं आहे. खरं म्हणजे आपण जो प्रश्न विचारला जातो खरं आहे की रॉबोटिक सर्जरीच्या बाबतीमध्ये इतर ठिकाणी हा सर्जरीचा फक्त प्रश्न नाही, हा मुलांना शिकवण्याचा सुद्धा प्रश्न आहे. कारण त्या ठिकाणी पीजीचे विद्यार्थी असतात, त्यांना शिकवलं जातं, त्यासाठी प्राध्यापक पाहिजेत, तो स्टॉप कमी आहे, या संदर्भातला प्रश्न आहे. हे सर्जरी करायची नाही नुसती त्या ठिकाणी, पण टीचिंगला आपल्याला स्टॉप मिळाला पाहिजे, त्याशिवाय आपल्या पीजीच्या जागा वाढत नाही, आणि म्हणून हा प्रश्न आहे. पण निश्चित आपण जो प्रश्न उपस्थित रोबोटिक सर्जरीच्या बाबतीमध्ये ते आता आपल्याकडे येतंय, ते तंत्रज्ञान येतंय. आपण बघितलं असेल आता नागपूरने जवळपास बावनकुळे साहेब या ठिकाणी नाही, त्यांनी 110 कोटी रुपये आपल्याला रॉबोटिक सर्जरीसाठी त्या ठिकाणी ते मशीन घेण्यासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. दुर्दैवाने आपण ते खरेदी यंत्रणा आपली सगळी मागच्या काळामध्ये ती बारगळली, त्यामुळे ते येऊ शकले नाही, ते पैसे परत गेलेत. पण पुन्हा आपण त्याचा टेंडर काढलेलं आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये ते आहे. मला वाटतं या 15 दिवसामध्ये त्या संदर्भामध्ये आपण नागपूरला सुरू करणार आहोत, करू. त्यांनी डीपीडीसीतून 110 कोटी रुपये आपल्याला दिले, पुण्याला पण डीपीडीसीतून मिळालेत. तर आपण दादा आपण नंतर बोलतो आम्ही दादाशी. सन्माननीय मिर्जाजी, तुम्ही एक लक्षात घ्या लक्षवेधीचा. अहो तुम्हाला मी शेवटी देणारे बोलायला. ताई मनीषा ताई नका, बस थांबा. अहो तुम्हाला देणार आहे संधी, पण मला तुम्हाला काय सांगायचंय की मधल्या सभासद जे विचारतात, एक आपली साधारण प्रघात काय आहे की ज्याची लक्षवेधी असते त्याला पहिल्यांदा बोलायला देतो आणि परत शेवटी बोलायला देतो. असं करणार आहे का की तुम्हाला न्यायच देणार नाही? हे मनीषा ते तुम्ही नवीन आहात का आता, माहिती आहे ना? मग आता अशा वेळेला सुद्धा त्यांनी मध्ये बोलल्यावर परत समाधान झालं नाही, परत तिसऱ्यांदा बोलायला देणार का? त्यामुळे वंजारींना बोलू द्या, तुम्हाला शेवटी देते ना बोलायला. आणि मनीषा ते काळजी करू नका, देणार शेवटी त्यांना बोलायला. चला हा या लक्षवेधीच्या निमित्ताने या लक्षवेधीच्या माध्यमातून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. शासन निर्णय दिनांक 2 जून 2019च्या शासन निर्णयाप्रमाणे नागपूरच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये प्रवर्ग अ पासून तर ड पर्यंत 135 पदं मंजूर केले होते. त्याची भरती प्रक्रिया अजूनपर्यंत झाली नाही, ती तात्काळ आपण करणार का, हा प्रश्न आहे. माननीय सभापती महोदय, या संदर्भामध्ये प्रक्रिया सुरू आहे. एमपीएससीकडे आम्ही आता पदांची मागणी केलेली आहे, इंटरव्ह्यू घ्यास म्हणून आम्ही त्यांना विनंत्या करतो आणि ती प्रक्रिया सुरू आहे. जसे जसे माणसं मिळतील इंटरव्ह्यूसाठी ते येतील तर आम्ही त्या जागा भरणार आहोत. सन्माननीय मिर्झा. माननीय सभापती महोदया, मी जे प्रश्न विचारला होता की यवतमाळ बद्दल काहीच माहिती माननीय मंत्री महोदयाने दिलेली नाही, की 5 वर्ष झाले इमारत तयार आहे परंतु केलं नाही. दुसरा मंत्री महोदय ससूनची आहे, लक्ष यवतमाळची नाहीच आहे. नाही आहे, त्याच्यात महाराष्ट्राचं दिलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की ऍडव्हर्टाइजमेंट दिल्यानंतरही पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर किंवा गाईड मिळणार नाही. याचं कारण आहे MD केल्या, मी सुद्धा एक MBBS MD डॉक्टर, मला माहित आहे DM कार्डिओलॉजी किंवा MCH न्यूरोसर्जरी केल्यावर 2.5 लाख रुपयामध्ये कोण येणार आपल्याकडे? माझी आपल्याला ऐकून घ्या ना मंत्री महोदय, मी डर्मेटॉलॉजिस्ट आहो. नाही सुपर स्पेशालिटी झाली तर येतो, मला पण ऍडमिशन द्या, मी येतो सेवा करायला. नाही असा विषय आहे सर. हा, तर माझा असा प्रश्न आहे की ज्या प्रकारे ज्या प्रकारे MBBS केल्यानंतर किंवा MD केल्यानंतर आपण 1 वर्षाचा बाउंड ठेवतो, त्यांना रुरल एरियामध्ये प्रॅक्टिस किंवा हे करायसाठी आपण बंधनकारक करतो, त्याचप्रमाणे जे गव्हर्नमेंट कॉलेजमधून DM सुपर स्पेशालिटी करून राहिले त्यांनाही तुम्ही बाउंड करा की 3 वर्ष त्यांनी सुपर स्पेशालिटीमध्ये व्हॉलेंटरी सर्व्हिस द्यायला पाहिजे, तेव्हा हे तुमचं सर्व हे निवारण होईल समस्यांचा, अशी माझी विनंती आहे. सन्मान्य सभापती महोदय, नाही यवतमाळचा आहे ना पहिला प्रश्न, तोच आहे.
तुम्हालाही ते पूर्ण करावं लागेल. सभापती बा, मला तुम्ही संरक्षण द्या सभापती नाही महोदय. माझ्या साहेब तुम्ही काय माहितीये का सारखं त्या ग्रुपकडे बघून बोलताना मग ते सारखे अजून उत्साहात बोलतात. तुम्ही दुसरीकडे बघून बोला. चालेल. मला एकच माणूस डिस्टर्ब करतो, एकच सरसे डिस्टर्ब करतो मॅडम. कोणी नाही. जयंत चला. पाटील. यवतमाळच्या सन्मानवती सभापती महोदया, यवतमाळच्या बाबतीमध्ये आपण जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे, खरं आहे यवतमाळला सुद्धा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, बिल्डिंग बांधून तयार आहे, 4 वर्ष झालेली आहेत आणि या ठिकाणी 13 पदं भरलेली आहेत. आपल्याला कल्पना आहे त्याची औषधा सुरू आहे, पण या ठिकाणी पदांची अडचण आहेत, काही अडचणी आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी पीपीपी मॉडेलवर हे हॉस्पिटल घ्यावं का, सुरू करावं का, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने ते चालू शकतं याचा आम्ही विचार करतो आहे. ससून पीपीपी करणं नाही, ससून नाही, यवतमाळ. ससून नका पीपीपी करू, ससून पीपीपी होणार नाही. पण यवतमाळ सारख्या ठिकाणी जर पीपीपीवर आपण हे मॉडेल घेतलं आणि चालवलं तर मला असं वाटतं की त्याचा अधिक फायदा लोकांना होईल. कारण ज्यांना आपल्याला लाभ द्यायचा आहे, ज्यांच्याकडे कार्ड आहे, जे पात्र आहेत त्या लोकांना तर आपण तिथे मोफत करू, अतिशय कमी दरामध्ये. सिटी स्कॅन असेल, MRI त्या ठिकाणी होईल. पण मग जे बाकीचा जो वर्ग आहे, म्हणजे पैसे भरू शकतात, आर्थिक सहन करू शकतात, अशा लोकांनाही त्या ठिकाणी चांगली सेवा मिळू शकेल. पीपीपीला एखाद्या मोठ्या कंपनीला जर आपण दिलं तर अधिक चांगल्या सेवा सुविधा आणि स्वच्छता त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी राहील. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही हे तिन्ही जे कॉलेज आहेत ते त्या ठिकाणी पीपीपी मॉडेल करायचे का, तर त्या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करतोय आणि मला वाटतं ते लवकरच अंतिम टप्प्यामध्ये आता आहे, त्यावर कारवाई होईल. आणि बॉन्डच्या बाबतीमध्ये आपण जो प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, खरं आहे की MBBS ला असेल तर आता पूर्वी असं होतं की ज्याला करायचं नसेल त्याने 10 लाख रुपये भरायचे, नंतर आपण ते 50 लाख रुपये केले की ठीक आहे तुम्हाला जायचं नाही वर्षभर 50 लाख भरा. आता काही पालक 50 लाखही भरतायत, 10ही भरायचे, खरं आहे. आणि त्यामुळे ते त्या ठिकाणी कुठेही सेवा द्यायला बाहेर आपल्याला उपलब्ध होत नव्हते. आता आपण गेल्या वर्षी या वर्षीपासून आपण ते रद्द केलंय. आता पैसे तुम्हाला भरून चालणार नाही, तुम्हाला कंपल्सरी सेवा ग्रामीण भागामध्ये द्यावीच लागेल. ही सेवा तुम्हाला कंपल्सरी त्या ठिकाणी द्यावीच लागेल असं आपण त्या ठिकाणी कंपल्शन केलेलं आहे. आणि PG साठी सुद्धा, सुपर स्पेशालिटीसाठी सुद्धा आपण आता बॉन्ड केलेला आहे की 2 वर्षाचा तुम्हाला बॉन्ड करून द्यावा लागेल आणि त्यावेळेस तुम्हाला पुढे तुम्हाला डिग्री मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं की MBBS असेल, म्हणजे UG असेल किंवा PG असेल, या बाबतीमध्ये कडक असं धोरण आहे, शासनाचं नियम आहे. त्याप्रमाणे मला वाटतं की आता ती अडचण येणार नाही की 50 लाख रुपये घ्या, आम्ही नाही येत तुमच्याकडे ग्रामीण भागामध्ये सेवा द्यायला. आता असं होणार नाही. सन्माननीय सरनाईक मग्गापासून हात वर केलाय. भाई जगताप प्लीज 2 मिनिटं थांबा, सरनाईकांना बोलू द्या. त्यांनी सभापती महोदय, लक्षवेधी सुरू झाल्यापासून हात वर केलाय, देते येतात. मी मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की वाशिम जिल्ह्याची न्यूज महाराष्ट्र टाइम मध्ये आलेली आहे. वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे. आरोग्य यंत्रणाच आजारी. या ठिकाणी 1205 पैकी तब्बल 585 पदं रिक्त आहेत. हे पदं आपण कधी भरणार? कारण की फार मोठं संकट कोविडचं आपल्या त्या ठिकाणी वाशिमवरतून निघून गेलेलं आहे. सन्माननीय सभापती महोदय, तर वाशिममध्ये मेडिकल कॉलेज नाही आहे त्या ठिकाणी गव्हर्नमेंट कुठलं. मला वाटतं आपण हा सार्वजनिक आरोग्याचा विषय या ठिकाणी असेल आणि या संदर्भामध्ये आता आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भरती, आमची सुद्धा 4,500 हजार पदांची या ठिकाणी आहे राज्यभरातल्या मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये. आणि आरोग्य खात्याची भरती आता या ठिकाणी आम्ही काढलेली, मला वाटतं लवकरच त्या संदर्भामध्ये निर्णय होईल आणि ही पदं पूर्ण भरले जातील. सन्मान भाई जगताप. एक चिंता आहे म्हणून PPP ऐकायला फार छान वाटतं. सरकारच्या याच्यामध्ये सरकारच्या पैशाने, तुमच्या आमच्या पैशाने तिथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं राहिले. ते लोकांच्या सेवेसाठी म्हणून आपण उभं केले इन्फ्रास्ट्रक्चर. आता तुम्ही PPP म्हणजे ते कोणाला देणार कसं? आणि ते आता त्यांनी उत्तरात सांगितलं ज्यांचे हे आहे, क्षमता आहेत, ते पैसे देऊ शकतात. अहो, गरिबासाठी तुम्ही सुपर स्पेशालिटी सरकारच्या पैशाने बांधलंय. PPP म्हणजे कोणाला? अदानीला देणार, अंबानीला देणार, वॉकार्डला देणार, कोणाला देणार? मग कशासाठी सरकारने हा ड्रामा करायचा? हजारो रुपये खर्च करून एखादं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आणि ते कोणाच्या तरी PPPच्या नावाने घशात घालायचं नाही चालणार. तुम्ही वेगळं त्यांच्याकडनं करून घ्या, हॉस्पिटल उभी करा आणि मग PPPचे तुम्ही हे करा. असं कसं करता येईल तुम्हाला? आणि म्हणून हे 4 वर्ष तयार झालेलं हॉस्पिटल, तिथे त्याच्यात असलेले त्रुटी, मग त्या डॉक्टरांची भरती असेल, टेक्निकल स्टाफची भरती असेल, ती तात्काळ करून ती लोकार्पण कधी करणार याचं फक्त उत्तर द्या. PPP हा मॉडेल नको. मान्य सभापती महोदया, सन्मान्य सदस्य फारच चिडलेले दिसत आहेत.
नाही आता पीपीपी मॉडेलमध्ये सभापती मध्ये असं होत नाही की गरिबांची सेवा पण हिसकून घेतोय किंवा त्यांना सेवा देत नाही, असं हे मॉडेल नाही आहे. मी आधीच सांगितलं की ज्या निकषामध्ये बसतात, म्हणजे ज्यांच्याकडे ते कार्ड आहे, आपण आता सगळेच कार्ड तर त्यांनाही सुद्धा त्या ठिकाणी त्या गरीब वर्गाला म्हणून प्रधानमंत्रीच्या संदर्भातून त्या ठिकाणी कार्ड आलेलं आहे, ते देतोय. आता परत महात्मा ज्योतिबा फुलेच्या माध्यमातून 5 लाख रुपयापर्यंत आपण ते केलेलं आहे, ते कार्ड आपण त्यांना देतो. नाही यार, ते कंपल्सरी आहे ना, असं नाही देत म्हणजे काय. आता यांच्यासाठी सगळा कोटा ठरलेला आहे. यांना सेवा देऊन मग नंतर त्यांनी प्रायव्हेट लोकांना सेवा द्यायची आहे. आणि म्हणून मला वाटतं की प्रायव्हेट लोकांचे दर त्यांनी ठरवायचे काय करायचे असेल. पण जो लाभार्थी आमचा आहे, जो पात्र आहे, जो त्या योजनेसाठी पात्र आहे, अशा सर्वांना उपलब्ध करण्याची जबाबदारी त्यांची असते आणि 100% असते, असं नाहीये. आणि म्हणून मला वाटतं की जर आता शासनालाही काही म्हणजे आता आपण ठीक आहे, आता हे बोलणंही ठीक नाही, पण जागा भरल्या जात नाहीये. आता आपण एकदम 5-5, 7-7 लाख रुपये पगार एका डॉक्टरला आपण देऊ शकत नाही, हे शक्य नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की चला त्यांचंही पीपीपी मॉडेलच्या माध्यमातून समोरचा घेणारा जो आहे तो ठराविक जो श्रीमंत वर्ग आहे त्यांच्याकडून तो पैसे घेईल. गरिबांना जे आपल्याला अपेक्षित आहे त्या लोकांना त्या ठिकाणी चांगली उलट दर्जेदार सेवा मिळेल. आणि म्हणून हे पीपीपी मॉडेल या ठिकाणी आम्ही आणलेलं आहे. वाटेल तेवढे लांबवता आणि मग मला परत सांगता नाही. काय मॉडेल आम्हाला कळत नाही. या सभागृहात जसलोक हॉस्पिटलमध्ये आमची कमिटी गेली, या सभागृहात जसलोक हॉस्पिटलमध्ये तक्रारी होती, पण पब्लिक अकाउंट कमिटी आम्ही घेऊन गेलो. आम्हाला कमिटीला पण त्याने विचारलं नाही. या सभागृहाने त्यांना 3 दिवसाची शिक्षा दिली. आम्ही कमिटीमध्ये गेलो, त्या ठिकाणी एवढे वाईट अनुभव आणि एवढी वागणी दिलेली आहे. तर यवतमाळ सारख्या मागासलेल्या भागात तिथे काय तिथे चालणार आहे. म्हणजे आम्ही प्रॉपर्टी या जनतेच्या पैशाने उभ्या करायच्या आणि त्या तुम्ही भांडवलदारांना द्यायच्या. सभापती महोदय, हे काही बरोबर नाहीये. हे आमचा याला विरोध आहे. हे तुम्ही किती गोड बोललेत, गोड हसलेत, तरी आमची त्याला संमती राहणार नाही. नाही सभापती महोदया, सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब, आपण जसलोकचा ब्रिज कांडीचा विषय या ठिकाणी करतात. खरं म्हणजे आता पीपीपी मॉडेलवर आहेत का? जसलोक हे पीपीपी मॉडेलवर हॉस्पिटल नाही. सभापती महोदया, सन्माननीय सदस्यांनी जो उल्लेख या ठिकाणी केला, जसलोकची लँड जी आहे नाता भाऊ, एक मिनिट, सगळ्या हॉस्पिटलला जागा आपण दिल्यात, ज्या जागेची किंमत करोडो रुपये आहे. आणि तेव्हा जागा देताना अट घातली होती 20% पेशंट इथे दिले पाहिजे, 10%. कारण आपण सभापती महोदय, मंत्री महोदयांना सगळं माहिती आहे. कारण माझ्यापेक्षा आरोग्याचं काम करतच त्यांनी सगळे आमदारकी पहिली मिळाली, आमदारकी जी मिळवली, ते सगळे पेशंट तुम्हाला सगळं हॉस्पिटलचं माहिती आहे. आणि सभापती महोदय, म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं ना, गांभीर्याने उत्तर द्या. हे देत नाही गांभीर्याने, नाही देत सभापती महोदय. इकडे बघतात, तिकडे बघतात. आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी सभापती महोदय, या मुंबईमध्ये या मुंबईकडे तो प्रॉब्लेम आहे ना. आता मी जागा बदलणार आहे तुमच्यामुळे. सभापती महोदय, याचा निर्णय मंत्री महोदयांनी द्यावा. किती ज्या हॉस्पिटलला करोड रुपयाची जागा या मुंबईमध्ये दिली आपण, जी 10-20 हॉस्पिटल आहेत, ते किती गरिबांना सेवा देतात आणि गरिबाला ऍडमिट करून घेतात आणि मग याच्यावर पीपीपी आणा तुमचं. सभापती महोदय, आपण पाटील साहेब जो प्रश्न विचारलेला तो खरा आहे की आपण जसलोकमध्ये गेला, त्या ठिकाणी आपली कमिटी आहे, आमदारांची कमिटी असते, आपण त्या ठिकाणी जातो. या हॉस्पिटल जे मग मोठे हॉस्पिटल, कॉर्पोरेट हॉस्पिटल आहेत, मग जसलोक असेल, ब्रिजकांडी असेल, बॉम्बे हॉस्पिटल असेल, लीलावती असेल, हिंदुजा असेल, हे सगळे जे हॉस्पिटल आहेत यांना जागा हे खरं शासनाच्या आहेत. त्यांना अतिशय माफक दरामध्ये पूर्वी, खूप वर्षापूर्वी जागा अतिशय माफक दरामध्ये दिलेल्या आहेत. आणि या जागा देताना त्यांचं अग्रीमेंटच आहे की 10% जागा ज्या आहेत त्या गरिबासाठी त्यांनी उपलब्ध ठेवाव्या, की जे आर्थिकदृष्ट्या नडलेले लोक आहेत, त्या आर्थिकदृष्ट्या जे सक्षम नाहीत, अशा लोकांना 10% बेड हे त्या ठिकाणी राखीव ठेवावेत. ही वस्तुस्थिती आहे, हे ठरलेलं आहे. आणि याचं सगळं मॉनिटरिंग हे चॅरिटी कमिशनर मुंबई या ठिकाणी करत असतात. म्हणजे आपल्या इथल्या मुंबईतलं सांगतो मी आपल्याला. आणि त्यासाठी त्यांची कमिटी आहे, समिती पण आहे. आणि त्यातून हे विषय, पण हे खरं आहे आपण जे म्हणतात ते. कारण मला त्या क्षेत्रात माहिती आहे, माझं दररोज मी हॉस्पिटलला 30 वर्षापासून असतो, जातो. आणि
हा तर त्या ठिकाणी काही कमी अतिक्रमणामध्ये हे बेडच्या बाबतीमध्ये किंवा गरिबांना सेवा बाबतीमध्ये हॉस्पिटल कमी पडतात. मी वारंवार भांडलो, माझं किती वेळा त्या मॅनेजमेंटशी त्या ठिकाणी भांडणं झालेत. हे खरं आहे, वस्तुस्थिती आहे. पण हे जे हॉस्पिटल आहेत यांच्यामध्ये आणि आपण पीपीपी मॉडेलमध्ये देणार आहेत त्याच्यामध्ये फरक आहे. कारण इथे आपण अगदी प्राधान्य गरिबांनाच आहे. जो वर्ग मला आपल्याला काय अपेक्षित वाटतं आहे. सन्माननीय मंत्री महोदय, या पीपीपी मॉडेलचा तो जो विषय आहे ना त्याच्यावर बरीच चर्चा गरजेची आहे आणि ते कोणालाही मान्य नाहीये. ते तुम्ही काय भूमिकेने म्हणताय ते. दुसरं मी आपल्याला सांगेन की कोविडमध्ये आपण पाहिलं, एक मिनिट खाली बसा आपण, कोविडमध्ये आपण पाहिलं की अनेक बेड्सच्या संदर्भात किती प्रचंड त्रास झाला रुग्णालयांमध्ये, बिलांवरून वादविवाद झाले. आपण अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक खासगी हॉस्पिटल्सकडून कोट्यावधी रुपये परत रुग्णांना मिळवून द्यायची वेळ आली. एक दुसरा मुद्दा, मी तर सरकारला सूचना केलेली आहे की, आणि मी आपल्यालाही सुचवीन की जसा डॅशबोर्ड कोविडच्या वेळेला केला तसा डॅशबोर्ड जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक जिल्ह्यात का करू नये की जिथे जिथे खासगी हॉस्पिटल आहे त्या पेशंटला कळलंच पाहिजे की कुठल्या हॉस्पिटलला ते तिथे धर्मादायमधले बेड अवेलेबल आहेत. ते कुठेही बोर्ड लावलेला नसतो. कुठेही गेल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने बिलिंग होणार रुग्णांना कळत नाहीये. त्यामुळे हा फक्त मुंबईचा विषय नाहीये, महाराष्ट्रात सगळ्याच मोठ्या शहरांमध्ये हा प्रश्न आहे. त्यामुळे पीपीपी मॉडेलवरचे जे आपले मुद्दे आहेत ते आपण इथे रेटायचा प्रयत्न करू नका. त्याच्यावरती आपण वेगळी चर्चा घेऊ त्या संदर्भामध्ये. आणि मला असं वाटतं ही लक्षवेधी आहे, त्यामुळे मी थांबवते आता. आणि सन्माननीय सुनील शिंदे यांची तिसरी लक्षवेधी आहे ज्याच्यासाठी उदयजी सामंत जो एक तासभर सभागृहात तिष्ठत बसलेले आहेत त्याच्याकडे आपण जाऊया. त्याच्यानंतर आपण सुट्टी घेऊ आणि परत येऊ आणि मग विधेयक घेऊ आणि अर्थसंकल्पावर चर्चा चालेल. चला सुनील शिंदे. काय नाही, त्यांना जरा मुख्यमंत्र्यांकडून उत्तर पाहिजे म्हणून विनंती आहे. महसूल मंत्री नाही आहेत सभागृहात, महसूल मंत्री नाही आहेत सभागृहात. त्यांची होऊ दे ना, त्याच्यापर्यंत आले तर घेऊ आपण, मग जेवणानंतर घेऊ त्या. सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. सभापती महोदय, या ठिकाणी माझी लक्षवेधी अशा पद्धतीची आहे. राठोडांना थांबायला सांगू. सुनील शिंदे विचारा तुम्ही. वरळीच्या दैनिक शिवनेर मार्गावरती फोर सीझन 3 ना, लक्षवेधी क्रमांक 3. 4 असं आहे, 3 आणि 4 दोन्ही आहेत. प्रलंबित होती म्हणून पण मंत्री एकच आहेत आणि विचारणार एकच आहेत. विचार. वरळीच्या दैनिक शिवनेर मार्ग इथे फोर सीझन नावाचं जे पंचतारांकित हॉटेल आहे, जेवणानंतर या हॉटेलच्या माध्यमातून त्याला लागूनच एक रेसिडेन्शियल हॉटेलची त्या ठिकाणी निर्मिती सुरू आहे. या ठिकाणी कन्स्ट्रक्शन सुरू असताना मागच्या आठवड्यामध्ये त्यांना विचारून घेऊ. त्या कंटिन्युअर मधनं सिफोरेक्सचा बॉक्स पडून रस्त्यावरून चालणाऱ्या 2 पादचाऱ्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. या संदर्भाने माझी इथे लक्षवेधी आहे. या लक्षवेधीमध्ये मी अनेक मुद्दे उपस्थित केले होते की सुरक्षितेच्या बाबतीत या ठिकाणी जे काय त्या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे होती त्या ठिकाणी कोणतीही काळजी घेतली नव्हती. जाणाऱ्या पादचाऱ्यांना त्रास होऊ नये, राहणाऱ्या लोकांना तिकडचा त्रास होऊ नये, तिकडच्या धुळी कणांमुळे इतरांना त्रास होऊ नये. अनेक बाबतीत ज्या काही कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत ज्या सुरक्षितता घ्यायला पाहिजे त्या ठिकाणी घेतल्या नव्हत्या असा माझा या ठिकाणी आरोप आहे. उत्तरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नाकारण्यात आलेल्या आहेत आणि केवळ या ठिकाणी त्या ठिकाणी असलेला त्या कन्स्ट्रक्शन साईटवरचा सुपरवायझर असेल किंवा तो ठेकेदार असेल याच्यावरती जबाबदारी फिक्स करून त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले गेले. माझे या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे या बाबतीत, या बिल्डिंगच्या अंडर कन्स्ट्रक्शन असलेल्या बिल्डिंगच्या संदर्भाने. कारण या ठिकाणी महापालिका म्हणते की आमची कोणतीही जबाबदारी नाही. कोणतीही जबाबदारी नसताना अंडर कन्स्ट्रक्शन असलेल्या बिल्डिंगला पार्ट ओसी कशी काय दिली त्याचा इथे उल्लेख आहे की आम्ही पार्ट ओसी दिली आहे. 64 मजल्याची बिल्डिंगची आम्ही परमिशन दिली आणि त्याला अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगला पार्ट ओसी कशी काय देतात. नंबर 1. नंबर 2, या ठिकाणी जर सुपरवायझर आणि त्या ठेकेदारावरती तुम्ही जबाबदारी फिक्स करता. 2 दिवसापूर्वी जोगेश्वरी येथे घटना घडली, तिथेही अशाच पद्धतीने घटना घडली. तिथे विकासकावर जबाबदारी फिक्स करून त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. मग इथे ह्या मूळ मालकावरती गुन्हा का दाखल होत नाही हा माझा प्रश्न आहे. नंबर 2. नंबर 3, या ठिकाणी 64 माळ्याच्या बिल्डिंगला परवानगी देत असताना एक तर मगाशी बोलल्याप्रमाणे पार्ट ओसी दिली आहे म्हणून त्याचा उल्लेख आहे, तो चुकीचा आहे. याच्याबद्दल चौकशी व्हायला पाहिजे. आता अजून याच्यामध्ये असं आहे की 64 माळ्याच्या बिल्डिंगला परवानगी देत असताना त्याला जो अप्रोच रोड लागतो
अप्रोच रोडचे जे नियम आहेत निरोप देतोय ते नियम या ठिकाणी पाळले गेलेले नाहीत हा माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. जेवणानंतर कारण त्याच्यासाठी असणारी जी रुंदी आहे ती सफिशियंट नाहीये. आपण स्वतः या बाबतीत निरीक्षण करून त्याची खात्री करून घ्यावी. या सगळ्या एकंदर प्रकारामध्ये माझी आपल्यास विनंती आहे की या ठिकाणी महानगरपालिका असेल किंवा यासाठी दिलेल्या ज्या परवानगी असतील या संदर्भाने कुठेतरी न्यायालयीन आपला न्यायमूर्ती दर्जाच्या एका अधिकाऱ्याकडून चौकशी व्हायला पाहिजे. ती ते चौकशी होत असताना अजून माझे दुसरी या बाबतीत दुसरे स्पेसिफिक प्रश्न आहेत की याचं जे हॉटेल आहे फोर सीझन हॉटेल या हॉटेलने खरे अजून पूर्ण ओसी दिलेली नाही, त्याला पार्ट ओसी आहे. ही पार्ट ओसी असून सुद्धा टेरेस वरती रेस्टॉरंट सुरू आहे. पार्ट ओसी असून सुद्धा बेसमेंट मध्ये वेगवेगळी बांधकामं केली गेलेली आहेत. पार्ट ओसी असून सुद्धा या ठिकाणी जे महापालिकेला ओपन स्पेस द्यायचे ते त्याने दिलेले नाही. या ठिकाणी महापालिकेला जे काय रिफ्युजी एरिया आहे त्या रिफ्युजी एरियामध्ये बांधकामं केली गेलेली आहेत आणि अनेक वर्षे या ठिकाणी केवळ पार्ट ओसी घेऊन हे सगळं झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींची मी जे काही या ठिकाणी उल्लेख केलेला आहे त्या सगळ्या गोष्टींची आपण या ठिकाणी विशेष अधिकारी नेमून ज्याला उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीचा दर्जाचे अधिकारी नेमून त्यांच्याकडून चौकशी करून या सगळ्या गोष्टीची किती कालावधीत चौकशी करून या सगळ्यांवरती आरोपपत्र दाखल करून कारवाई करणार हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. सन्माननीय सदस्यांनी जो या ठिकाणी अपघाताबाबतचा मुद्दा मांडला त्याच्यामध्ये 14/2/2023 हा प्रसंग घडलाय रात्री 8:30 वाजता आणि आपण सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की 52व्या मजल्यावरनं सिफोरेक्सच्या 2 विटा पडून 2 लोकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यामध्ये गाडीचं देखील नुकसान झालंय. 15/2/2023 जो इंटेरियर कॉन्ट्रॅक्टर होता त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांबरोबर गुन्हा दाखल झालाय आणि 1-2 दिवसापूर्वीची नवीन त्याच्यामध्ये एक डेव्हलपमेंट अशी आहे की बिल्डरनं इम्रान अली खान जो याच्यामध्ये मृत आहे त्याच्या कुटुंबासाठी 25 लाख रुपयाची मदत दिलेली आहे. साबीर अली शाकीर म्हणून एक मृत व्यक्ती झालेली आहे त्याला देखील 25 लाखाची मदत दिलेली आहे. आणि हायकोर्टामध्ये हा दावा चालू होता. हायकोर्टामध्ये एक केस होती तर 10 तारखेला हायकोर्टानं एक निकाल दिलाय. तो ह्या केसच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे की हायकोर्टानं असं सांगितलंय की सिनियर टेक्निकल पर्सन ऑफ BMC त्याच्यानंतर 2 आर्किटेक्ट स्ट्रक्चरल इंजिनियर 2 रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॉम सोसायटी आणि 2 रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॉम डेव्हलपर अशी कमिटी स्थापन करावी. या कमिटीचा अहवाल 2 महिन्याच्या आत हायकोर्टामध्ये द्यावा आणि त्या अहवालानंतरच पुढची कारवाई करावी असं हायकोर्टानं सांगितलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा जो सुनील शिंदे साहेबांनी या ठिकाणी मांडला तो असा आहे की हॉटेलच्या संदर्भातला खरं तर ही त्या बिल्डिंगच्या संदर्भातली बिल्डरच्या संदर्भातली लक्षवेधी आहे पण आपण सांगितलेल्या गोष्टी या सगळ्या तपासून बघितल्या जातील. ठीक आहे. सचिन भाऊ आहेत तुम्हाला देते ना शिंदे बोलले देते. मध्ये सन्मान्य सदस्य सुनील शिंदेजींनी हा एक विषय आणत असताना हा संपूर्ण मुंबई शहरामध्ये हा एक अत्यंत महत्त्वाचा देखील विषय या निमित्ताने झालेला आहे. त्याचा उल्लेख त्यांनी केलं. काल परवा सभापती महोदय SRA ची बिल्डिंगमध्ये एक शानू बानू म्हणून घेऊन आपल्या मुलीला रिक्षामध्ये घेऊन जात होती. काय चूक आहे त्यामध्ये आणि वरून एक आयर्न रॉड पडला दुर्दैवाने मृत्युमुखी झाला. आणि म्हणून हा सरसकट मग मेट्रो असेल मोनो असेल हे जे मोठ्या प्रमाणावरती या मुंबई शहरामध्ये काम चाललेलं आहे. आपणच म्हटल्याप्रमाणे माननीय उच्च न्यायालयाने देखील दिलं म्हणजे ही वेळ माननीय उच्च न्यायालयाकडे जाऊन यावी आणि मग आपण हे नियंत्रण किंवा करायचं आहे. माझं सुस्पष्ट म्हणणं आहे की या बाबतीत संपूर्ण मुंबईमध्ये आणि विशेषतः शहरी भागामध्ये जिकडे जिकडे अशा मोठमोठ्या प्रकारावरती कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे. सन्मान्य सदस्यांनी सांगितलं ही गोष्ट पण खरी आहे की 307, 304 आणि 324 नेग्लेक्शन गुन्हा करतात. तो कॉन्ट्रॅक्टर कोणतरी एक सुपरवायझर आणतो आपण त्याच्यावरती घेतो काय होत नाही. मी याही मताशी सहमत आहे की मोठमोठे जे कंपनी असतील मग L&T असेल त्याच्या काय मालकाला तुम्ही अरेस्ट करणार नाही कॉन्ट्रॅक्टरलाच करणार. पण हे धोरण म्हणून या मुंबई शहरामध्ये जर करणार आहे ते निष्पाप लोकांचे जीव जात आहेत. आणि आता कोर्टाने पण तुम्हाला सांगितलं ते फक्त या एका केस पुरता न करता संपूर्ण मुंबई शहरात आणि विशेषतः राज्यामध्ये जिकडे इन्फ्रास्ट्रक्चरचे काम चाललेले आहेत अशी समिती गठीत करून याबाबत उचित कारवाई किंवा उचित धोरण आपण करणार का. सन्माननीय सदस्य सचिन भाऊंनी जी सूचना या ठिकाणी मांडली त्याचा विचार करून कमिटी गठीत करण्यात येईल आणि या प्रकल्पापुरतं मर्यादित न राहता याच्यावर नक्की धोरण काय घ्यायचं आहे.
ज्याच्यामुळे हे व्यक्ती मृत होतात किंवा अपघातात मृत होतात त्याच्यावर बंधन आणण्यासाठी काय करावं लागेल हा निर्णय त्या कमिटीतनं घेतला जाईल. सन्माननीय सुनील शिंदे. सभापती महोदय, कॉम्पेन्सेशन दिलंय या ठिकाणी हा मानवतावाद म्हणून योग्य आहे, परंतु कॉम्पेन्सेशन हा त्याच्यावरचा उपाय नाही, कारण नाहक बळी जात आहेत त्या ठिकाणी. त्याच्यामुळे कॉम्पेन्सेशनच्या बाबतीत आम्ही समाधानी नाही. तर माझा स्पेसिफिक अजून एक प्रश्न असा होता की त्याला जो अप्रोच रोड लागतो हाच मुळात नियमात न बसणार होता. त्याच्यामुळे अप्रोच रोडच्या बाबतीत ज्याने स्पेशल कन्सेशन दिलं त्या महानगरपालिका अधिकाऱ्यांची तुम्ही तातडीनं त्याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणार का, नंबर 1. नंबर 2 की या बाबतीत हायकोर्टच्या सूचनेनुसार आपण कमिट्या नेमू, सगळं काय करू, परंतु मुळात या ठिकाणी ह्या ज्या प्लॉटवर काम सुरू होतं त्या प्लॉटवरती एक छोटीशी झोपडपट्टी वसाहत होती. त्या वसाहतीचं नेमकं काय झालं, त्या ठिकाणी म्हाडाने दिलेल्या, मग सचिन भाऊ आपण आमदार असताना स्लम मधनं तिथे शौचालय दिले होते, त्या ठिकाणी वॉशिंग प्लेस दिले होते, कुठे गेले? म्हाडाची त्यावेळेला एनओसी घेतली गेली का? त्या ठिकाणचे रहिवासी कुठे गेले? त्या लोकांनी आपली घरं यांना विकली का, दबावाखाली विकली का? ह्या सगळ्या गोष्टी या संदर्भाने कुठेतरी पुढे येत आहेत. म्हणून माझा मी स्पेसिफिक प्रश्न म्हटला होता की कोर्टाचा आपण मान राखूया, कोर्टाच्या मार्गदर्शनानुसार पुढची कारवाई होईल, परंतु हे सगळं होईपर्यंत या सगळ्या प्रकल्पाला स्थगिती दिली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी न्यायालय, उच्च न्यायालयाच्या एखाद्या न्यायमूर्तीकडून याची ही चौकशी व्हायला पाहिजे, ही माझी मागणी आहे. कृपया आपण या मागणीसाठी मला मान्यता द्यावी, ही माझी विनंती आहे. सन्माननीय सभापती महोदय, सुरुवातीलाच मी असं सांगितलं की हायकोर्टाने एक कमिटी गठीत करायला सांगितली आणि त्याचा अहवाल मागितलेला आहे. त्याच्यामध्ये रस्त्याच्या बाबतीतला जो काही आता सन्माननीय सदस्यांनी मुद्दा मांडला तो देखील तपासून बघण्यात येईल. आणि जसं मगाशी सन्माननीय सदस्य सचिन भाऊंनी सांगितले की हा एका बिल्डिंग पुरता किंवा एखाद्या कन्स्ट्रक्शन पुरता मर्यादित विषय न ठेवता याच्या संदर्भात तज्ज्ञांची एक समिती नेमावी आणि त्याच्यातनं अजून अशा गोष्टी घडू नयेत म्हणून काय करता येईल यासाठी धोरण निश्चित करावं, त्या पद्धतीतला सकारात्मक विचार केला जाईल. सन्माननीय विरोधी पक्षनेते, तुम्ही बोलायचं आहे आपल्याला? सभापती महोदय, मी स्पेसिफिक याच हॉटेलविषयी बोलेल. एखाद्या सामान्य माणसाने एक वीट जरी लावली तरी महानगरपालिका ताबडतोब कारवाई करते. या वरळीच्या या हॉटेलमध्ये 64 मजल्याची इमारत असताना, पार्ट ओसी असताना सगळ्याच ठिकाणी अनधिकृतरित्या काम चालू आहे. अप्रोच रोडचा महत्त्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी आहे. मी पुन्हा सांगेल की छोट्या छोट्या ठिकाणी एखाद्या सामान्य माणसाने एक वीट जरी लावली तरी कॉर्पोरेशन मोठ्या प्रमाणावर कारवाई करते. परंतु एवढं मोठं हॉटेल असल्यामुळे याला आपण माफ का करतो, याच्याकडे आपण का लक्ष देत नाही? आणि म्हणून मी म्हणणार नाही की मूळ मालकाला, परंतु एक कन्सेंट किमान जबाबदार माणसाला याच्यावर कारवाई झाली पाहिजे. एखाद्या सुपरवायझरवर, एखाद्या कामगारावर कारवाई करण्यापेक्षा जबाबदार अधिकाऱ्यावर याच्यावर कारवाई झाली पाहिजे. परंतु महानगरपालिकेचं या सगळ्या अशा या हॉटेलच्या कामाकडे अक्षम्य दुर्लक्ष नाही. याचं स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा झालेलं आहे का नाही हा पण प्रश्न आहे. मग स्ट्रक्चरल ऑडिट याचं झालेलं आहे का? अप्रोच रोड ताबडतोब या सगळ्या हॉटेलच्या आपण उपलब्ध करून देणार का, हा माझा प्रश्न आहे. सध्या हे काम बंद आहे. एक महत्वाची गोष्ट आहे की जो अपघात घडलाय त्याची सिच्युएशन जर आपण बघितली की तर 52व्या मजल्यावरनं ह्या विटा पडल्या, त्या कॅम्पसच्या बाहेर पडल्या आणि कॅम्पसच्या बाहेर जे पादचारी चालले होते त्याच्यामध्ये ते 2 मृत पावले. आणि जे काम करत होते त्याचा जो कॉन्ट्रॅक्टर होता, कारण ज्या भिंतीला ड्रिलिंग केलं जात होतं त्या ड्रिलिंगमुळे ती भिंत कोसळली, अशा पद्धतीचा अहवाल आहे. आणि ज्यांनी हे काम केलं त्या कॉन्ट्रॅक्टरकडे, ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे हे काम होतं त्याच्यावर देखील गुन्हा रजिस्टर झालेला आहे. लेआउटच्या बाबतीतल्या सगळ्या परवानग्या महानगरपालिकेने दिलेल्या आहेत. पार्ट ओसी देणं शिंदेसाहेब आपल्याला देखील माहिती आहे. तर एक सेकंद ना, तर त्या संदर्भामध्ये देखील जे काही भावना सन्माननीय सदस्यांची ती देखील तपासली जाईल. परंतु एक महत्वाचा मुद्दा असा आहे की कोणाचंही मोठं हॉटेल आहे म्हणून हे बिल्डिंग होते म्हणून कोणालाही पाठीशी घातलं जात नाही. कायदेशीर सगळ्या बाबी महानगरपालिकेने पूर्ण केलेल्या आहेत. सचिन भाऊ, आपण बोलता ही गोष्ट खरी आहे, परंतु ज्या अर्थी सन्मान्य सदस्य सांगतायत कुठेतरी त्याचा गांभीर्य घ्यायला पाहिजे. आपण म्हणता आता की ही अशी झाली, ड्रिल झाला, अहवाल आला, अजूनपर्यंत अहवाल आम्हाला तरी आलेला नाही. आम्ही दोन्ही लोकप्रतिनिधी त्या भागातले आहोत आणि एवढ्या लवकर अहवाल पण येतो म्हणजे आता एवढ्या बाकीच्या जे कमला मिलमध्ये आग लागली त्याची चौकशी व्हायला 2 महिने लागले आणि 4 सीझन झाल्यानंतर आठवड्याभरामध्ये अहवाल आला. ते अहवाल काय? एक सभापती महोदय, SOPs आपल्याला डिसाईड करावा लागणार.
तुम्ही ज्यावेळी आपण परवानगी देतोय सरसकट आपण सोडून दिलं आणि मग तो कॉन्ट्रॅक्टर येईल, काम करेल, मग जाईल आणि होईल. तुम्हाला त्या परवानगी देत असतानाच या एसओपी मध्ये तुम्ही इन्क्लूड आपण करणार आहात का? आणि ह्या केसमध्ये काय एसओपीज होते तेही लक्षात आपण आणून देणार आहात का? आणि म्हणून स्पेसिफिकली माझं म्हणणं आहे की हे स्टँडर्ड ऑपरेटिंग जोपर्यंत तुम्ही जर आणणार नाही तोपर्यंत हा विषय होणार नाही. आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे तिकडे अगोदर झोपडपट्ट्या होत्या, काय होत्या, ह्याची ते साधी तुम्ही किमान माहिती तरी घ्या, चौकशी तरी करा की ही वस्तुस्थिती आहे की नाही. तेही जर लक्षात आलं तर म्हणजे लोकांमध्ये पारदर्शकता राहील की खरोखरच यामध्ये लोकप्रतिनिधी. अनेक वेळा काय होतो, लोकप्रतिनिधींची नावं घेतली जातात, मग कधी तुम्ही चुकून गेलात. काल तर तुम्ही जात असताना एक हॉटेलवरती येताना जाताना मोठे सिने कलाकार दिसले, तुम्ही त्यांना बघितलं नाही, त्यांनी तुम्हाला बघितलं नाही, माहित नाही, आता ते व्हायरल होतोय. असं आपण चुकून कधी कधी जातो ना. जुनी आहे ती. जुनी आहे, अच्छा, मला वाटलं नवीन आहे. मग आपण असं झालो तर मग त्याच्यात गैरसमज होतो. आता उद्या आम्ही काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्ताने फोर सीझनला गेलो तर लोकांना असं वाटतं हे येतात जातात, याचा अर्थ ह्यांचाही काहीतरी आहे का? म्हणून याची पारदर्शकता आपण आणणार आहात का? जरा चुकीचं रेकॉर्डवर राहू नये माझ्या बाबतीत. दानवे साहेब, मी तिकडे असतानाची क्लिप आहे आणि ती हॉटेलमधली क्लिप नाहीये, ती एअरपोर्टवरची आहे. नाही ते मी तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून तिकडे आणि इकडे आणि सन्माननीय सभापती महोदया, मी मगाशी स्पष्ट असं सांगितलं की सचिन भाऊनी जी सूचना केली ती अतिशय योग्य आहे की हा विचार करत असताना एका बिल्डिंगचा करण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे कन्स्ट्रक्शन चालू आहेत तिथे नक्की काय एसओपी असली पाहिजे यासाठी तज्ज्ञांची एक समिती गठीत केली जाईल, कमिटीकडनं अहवाल घेतला जाईल आणि तशा पद्धतीची एसओपी बनवली जाईल. हे एसओपीच्या संदर्भात शिंदे काय बोलायचंय आपल्याला अजून? आता ठिकाणी काम बंद आहे, आजही त्या ठिकाणी काम सुरू आहे, आजही काम सुरू आहे त्या ठिकाणी. आपल्याकडे खोटी माहिती येते. दुसरी गोष्ट, त्या कंटिन्युअर मधनं तो सिफोरक्स पडलेला आहे, तो कुठेही तो भिंतीला काय पुशअप करताना ड्रिल करताना नव्हे तर त्या कंटिन्युअर मधनं तो पडलेला आहे. म्हणूनच जसं आता मगाशी सचिन भाऊन सांगितलं की संपूर्ण शहराभर ज्यावेळेला कन्स्ट्रक्शन सुरू आहेत त्याला कंटिन्युअरची त्याची लेंथ किती असायला काय पाहिजे, त्याचा अप्रोच रोड हा विषय मगाशी आला, ह्याच अनुषंगाने मी ते बोललो होतो. त्यामुळे निदान ह्या पर्टिक्युलर या विषयाच्या संदर्भाने निदान आपण या बाबतीत कुठेतरी स्थगिती द्या, कारण आजही त्या ठिकाणी काम सुरू आहे. स्थगिती द्या आणि मी जसं म्हणते की वैयक्तिक कुठेतरी न्यायालयीन दर्जाच्या अधिकाऱ्याकडून चौकशी व्हायला पाहिजे, त्याची कुठेतरी या ठिकाणी आम्ही सभागृहाला तुम्ही आमच्या बाजूने समर्थन द्या. सभापती महोदया, सुरुवातीलाच मी असं सांगितलं की ज्या पद्धतीनं तो घटनाक्रम होता तो पोलिसांच्या FIR मध्ये देखील आलेला आहे, पोलिसांनीच हा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की ज्या पद्धतीनं आपण सांगितलं की सिफोरेक्सच्या विटा कशा पद्धतीनं पडल्या, काय पद्धतीनं पडल्या, तो देखील अहवाल आहे. परंतु तुमची अधिकची माहिती आहे ती खरी समजून त्याचा तपास केला जाईल आणि ती वस्तुस्थिती तपासली जाईल. या एसओपीच्या संदर्भात या घटनेच्या निमित्ताने फार एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं गेलेलं आहे आणि मंत्री महोदयांनी एसओपीच्या संदर्भात सकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे. तर मला असं सुचवायचं की आपलं अधिवेशन आत्ताच्या तारखेनुसार 25 तारखेपर्यंत आहे. तर जे संबंधित सदस्य आहेत, आपण एक्सपर्टना बोलावणारा चांगली गोष्ट आहे, पण अनेक सभागृहात सदस्य आहेत की जे स्वतः बांधकाम व्यावसायिक आहेत किंवा कामगारांवर काम करतायत, बांधकाम कामगारांवर काम करतायत. तर तुम्ही एसओपीचा ड्राफ्ट सन्माननीय सुनील शिंदे, सचिन भाऊ अहिर, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, इथे प्रवीण दरेकर, जे मुंबईचे आमदार आहेत किंवा इतर राज्यातले असतील, रत्नागिरीचे असतील किंवा सिंधुदुर्गचे असतील, सर्वांनी ही अहिंसक पद्धतीने सूचना लिहून काढा आणि त्या सूचना द्या त्यांच्याकडे आणि त्या पद्धतीने सांगा की आम्ही दिलेले आहेत म्हणून, की जेणेकरून त्या एक्सपर्ट कमिटीला त्याचा उपयोग होईल. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आता लोकांनी काय करायचं हे मला खरंच कळत नाही की रस्त्यावरून जाताना हेल्मेट घालून लोकांनी जावं का, काय करावं नक्की अशा वेळेला. तर त्याच्यामुळे तुम्ही त्या संदर्भामध्ये ती जी क्रिमिनल केस वगैरे झाली आहे ती फास्ट ट्रॅकमध्ये घ्यायचा प्रयत्न करा, कारण कुठे ना कुठे शिक्षा झाल्याशिवाय संबंधित माणसाला स्वतःच्या जबाबदारीची जाणीव होणार नाही. आणि मी इथे सभागृहाला सांगू शकते की वरळी भागात माझंही घर होतं आहे, पण जे लोक घरामध्ये डेकोरेशन करतात इंटरनल, ते एवढे भयंकर म्हणजे भयंकर प्रभावी लोक आहेत की ते दिवसभर रात्रभर काहीही काम करत असतात आणि कुणी सांगितलं तर कुणी कुणाला जुमानायला तयार नाही. ते म्हणतात आमचे वरती ओळखी आहेत, सगळ्यांच्या सगळ्यांशी ओळखी आहेत. त्यामुळे वरळी एक
म्हणजे फार पॉवरफुल सेंटर झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतंय की या पार्श्वभूमीवर हा गांधीनगरचा भाग आहे आणि वरळी सुरक्षित राहिली पाहिजे, मुंबई महाराष्ट्र सुरक्षित राहायला पाहिजे आणि म्हणून अशा अपघातांच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला जेवढी कठोर कारवाई करता येईल तेवढी करा. 2:51 झालेले आहेत. मी 3 पॉवरफुल चांगल्या अर्थाने शब्द वापरलेला आहे, वाईट वाटून घेऊ नका. 3:30 पर्यंत मी सभागृहाचं कामकाज थांबवते. सांगते आपल्याला 1 मिनिट. ज्या ज्या लक्षवेधी प्रलंबित आहेत त्या सगळ्या आपल्याला 3:30 ते 3:40 पर्यंत सुट्टी मी वाढवते. 3:40 नंतर सन्माननीय भाई जगताप कारण अदृश्य शक्ती आहे कोणतरी या सीझनच्या हॉटेलच्या पाठीमागे असं वाटतंय मला. तर त्यामुळे सन्माननीय भाई जगताप, त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री त्यांचं उत्तर अपेक्षित आहे किंवा गुलाबराव पाटील देणार आहेत उत्तर असं मला कळलेलं आहे. श्रीमती उमा खापरे यांची जी लक्षवेधी आहे त्याच्यात उपमुख्यमंत्र्यांचं उत्तर अपेक्षित आहे, पण ते अजून मीटिंगमध्ये तिथे ते आले तर त्यांचंही उत्तर आपल्याला मिळू शकेल. सन्माननीय शशिकांतजी शिंदे याच्यात राधाकृष्ण विखे पाटील यांचं उत्तर अपेक्षित आहे. प्रसाद लाड सभागृहात नाही आहेत, त्यांना अवगत करा की त्यांची लक्षवेधी घ्यायची असेल तर ते स्वतः आले तर आपल्याला उत्तर मागता येईल. सन्माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण यांच्याकडून ते उत्तर अपेक्षित आहे. आणि क्रमांक 6 अमोल मिटकरी यांची लक्षवेधी आहे. माननीय मुख्यमंत्री संजय राठोड संजय राठोड त्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांचं उत्तर देणार आहेत. आमशा पाडवींची जी लक्षवेधी आहे त्याचा आरोग्यमंत्री अपेक्षित आहेत. 8 नंबरचे निरंजन डावखरे त्याच्यासाठी शालेय शिक्षण मंत्री अपेक्षित आहेत आणि अभिजित वंजारी त्याच्यासाठी कौशल्य आणि रोजगार मंत्री अपेक्षित आहेत. तर सन्माननीय जे दोघं मंत्री महोदय आहात आपण, उदयजी सामंत आणि सावे, आपण संयमाने इथे सभागृहात बसलेले आहात, पण नंतरही आज आपलं कामकाज आहे. तुमची विधेयकं आहेत ती आपल्या लक्षवेधीनंतर घ्यायची आहेत आणि गटनेते म्हणून प्रवीणजी दरेकर या मंत्री महोदयांना उपस्थित राहण्यासाठी आपण सहकार्य करावं. अजून काय आता कोणाला बोलायचं नाहीये असं गृहीत धरते आणि कामकाज थांबवते. 3:40 आपलं सभागृह भरेल. त्याच्यानंतर आपण या लक्षवेधी घेऊ. लक्षवेधीच्या नंतर आपल्याला 2 विधेयकं घ्यायची आहेत. ती विधेयकं झाल्यानंतर म्हणजे साधारण 5 वाजता चर्चा सुरू करायला पाहिजे असं वाटतं अंदाजे. चला.
सभापती महोदया, जय महाराष्ट्र. बेल वाजायच्या आधी यायचं असतं. तुम्हाला जास्त शिक्षा मग. हा कुठली का कोण सभापती महोदय बोलतो काय? हा हा अज्ञात व्यक्ती आली, ती कोण होती? आम्हाला माहिती मिळतं की सभासदच होती ती. आणि असं असताना सभापती महोदय 5 बंद केलेत. या ठिकाणी आम्हाला लोक भेटायला येतात, ठराविक लोक येतात. नाही. सभापती महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, या विधिमंडळाच्या परिसराचे तुम्ही सुप्रीम आहात, तर त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत 5 हे चालू राहिले पाहिजे, ही मागणी मी करतोय. तुमचा कोणाचा विरोध आहे काय? तुमचा विरोध आहे काय? काय खडसे साहेब बोला. काय तुम्हाला सपोर्टर नाही मिळाला? आज नाही मिळाला पास? एक दोन मिनिटं एक आधी वेगळा विषय आपण त्याच्यावरती मार्ग काढूया. नाही पासच्या संदर्भामध्ये बरोबर आहे तुमचा मुद्दा. खरं सांगायचं तर आपलं असं अनेक वेळेला विधिमंडळाच्या बैठकीत ठरलेलं होतं की मर्यादेमध्ये पास दिले जावे, परंतु खरं सांगायचं तर ते पासचं प्रमाण जास्त वाढलंय असं माझ्याकडे गेले 2-3 दिवस तक्रार आली आहे. परंतु आलेल्या अभ्यागतांना आपण असं त्यांनी आत येऊ नये असं म्हणणंही योग्य नाहीये. सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांचे प्रश्न असतात, भावना असतात, आणि अध्यक्षांनी मात्र काही प्रमाणात पास बंद केले असं मलाही सांगण्यात आलं. मी स्वतः त्याच्यामध्ये पासचं फार लक्षच घालत नाही, पण तरीही हे पहा आपल्या एक मिनिट तुम्ही मी बोलताना का सारखे उभे राहता? बसा खाली. नाही, मी तुम्हाला असं सांगते इकडे की आपल्याला एक सचिव, आपला स्वतःचा PA आणि एक मदतनीसचा पास आहे, तो कुठे बंद केलाय? तो आज बंद केलाय. सगळे 25 पदाचे 500,000 लोक इथे सगळे येऊन कारण इतके भानगडी होतात, इतक्या भानगडी होतात, सगळे कामागिरीत येतात लोक इथे. म्हणजे मंत्रालयापेक्षा जास्त गर्दी इथे होते. खाली हे पहा, मी अध्यक्षांशी याच्या संदर्भात बोलते. शिंदे साहेब माझं पूर्ण होऊ द्या आता. काय पण बोलायचं तुम्हाला? मंत्री महोदयांनी सांगितलेली आणि आमची पण वस्तुस्थिती तीच आहे की सभागृहाच्या बाहेर इतकी गर्दी असते, इतकी लोक येतात की लोकांना चालायला भेटत नाही. आता त्या दिवशी तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा हा घेऊन आतमध्ये सोडला गेला. हा कुठला प्रकार आहे? म्हणून शिस्त सत्तारूढ असेल, मुख्यमंत्र्यांनी सगळीकडे लावावी आणि सभागृहाचं कामकाज व्हावं अशी आमची सूचना आहे. लॉबी हे बघ, तुम्ही तुमच्या लक्षात येते का? तुम्ही अत्यंत सर्व बुद्धिवान आमदार आहात. तुम्ही स्वतः विसंगतीपूर्ण बोलताय. काही लोक म्हणतात आम्हाला पासेस द्या आणि काही म्हणतात आम्हाला पासेस दे, लोकांना पासेस देऊ नका. असं कसं काय? तुम्हाला पाहिजेत पासेस का नको? मला खरं सांगा. बोला खडसे साहेब. सभापती महोदय, आपल्या निर्णयाशी आम्ही सहमत आहोत. कशाला हो म्हणता, ही कशाला नाही म्हणता गर्दी तेच खूप कळत नाही असते, तुम्हाला. चालणं फार अवघड होतं आणि जे मर्यादा आपण घातलेल्या, जे बंधन घातलेलं ते योग्यच आहे. परंतु त्याच्यामध्ये काही सूट देण्याची आवश्यकता, तर पायऱ्या चढताना मला त्रास होतो, हे होतो, मग त्याशिवाय अटेंडंट कोणी लागेल की नाही सोबत, मेडिसिनवाला आहे, डॉक्टर असतो एक सोबत, तर असे एखादा नाही, दुसरा बोलायचं, बसला थांबा. पाहिजे. हा. तुमचं प्रत्येक गोष्टीत खडसे साहेब उभे राहिले की तुम्ही का उभे राहता? काय कारण? काय? थांबा. चला, आजचा हा ऐतिहासिक क्षण आहे. 4 नको, तुमचा अर्थ चांगला नाहीये बोलला ते नको. त्यामुळे 2च जण मिळतील त्याला. असं नको. हे पहा, तुमचं सगळ्यांचं म्हणणं मी ऐकलेलं आहे. तुमच्यामध्ये अजिबात एकमत नाहीये, परंतु मी अध्यक्षांशी बोलते आणि 2 जण जे आपल्या बरोबर अलाउड होते ते राहतील आणि बाकीचे जे पासेस दिले जात आहेत त्याच्या संदर्भामध्ये आम्ही आणि अध्यक्ष दोघांनी वारंवार सूचना दिलेल्या आहेत अधिकाऱ्यांना. पण मी आता इथे जाहीर करते की मी तुम्हाला असं सांगेन की तुम्हाला जे लोक असं वाटतंय की बाबा असे एक मिनिट ऐका जरा,
की कसे काय आलेत, म्हणजे हे थोडंसं वेगळं दिसतं, संशयास्पद थोडे वाटले, तर तुम्ही त्यांना गोड बोलून एकच प्रश्न विचारायचा, एकच प्रश्न की तुम्हाला तुझं नाव काय बाळा, तुझं नाव कुठून कुठल्या जिल्ह्यातून आलात, ऐकून घ्या, आणि कुणी पास दिला तुला. ज्या अधिकाऱ्यांनी पास दिला असेल ना तर मग मी बघते, चौकशी करते काय ते. कारण प्रश्न काय होतं माहितीये का, आमच्याकडून सह्या घेतल्यावर जर का परस्परच पास अशा पद्धतीने चुकीच्या लोकांना दिले जात असतील आणि त्याला आमदार शिफारस देत असतील तर मग आमदार सुद्धा शिफारस का देतात हे मला सुद्धा बघायला लागेल याच्यामुळे. त्यामुळे मुद्दा असा आहे की आमदारांनी पण शिफारस देताना विचार करून शिफारस द्या मतदारसंघामधल्या लोकांना आणताना. दुसरं, काही लोक अभ्यासासाठी येतात, काही लोक कामकाज बघायला येतात, त्यांना आपण परवानगी दिली पाहिजे. त्यांना आपल्याला असं म्हणता येणार नाही की तुम्ही येऊ नका म्हणून. आणि म्हणून मला असं वाटतं की हा सगळा विषय जो आहे तो अध्यक्ष आणि आम्ही त्याच्यातून मार्ग काढू. याखेरीज अजून एक महत्वाचा मुद्दा असा इथे आला होता सभागृहामध्ये की तुम्हाला मिळणारे पण सारखं तुम्हाला थोडं श्रद्धा आणि सबुरी ठेवा. शुक्रवारी दिनांक 10 मार्च 2023 रोजी सन्माननीय सदस्य श्री अमोल मिटकरी यांनी सभागृहात माझ्याकडे साधारणतः दुपारी 2:32च्या सुमारास एक पत्र दिले होते. त्या पत्रामध्ये 1 तासापूर्वी सभागृहामध्ये निळा शर्ट घातलेले व डोक्याला गोल टिळा लावलेली व्यक्ती कामकाज सुरू असताना सभागृहात काही काळ बसली होती. सदर व्यक्ती नेमकी कोण व सभागृहात का बसली ही गंभीर बाब तपासून सत्य पडताळणी व्हावी ही विनंती केली होती. आता हे जशी मला माहिती कळली त्याबरोबर मला कळल्याबरोबरच म्हणजे ही जाहीर आली नव्हती माहिती, मला पत्र आलं होतं. परंतु काही क्षणातच काही तासातच मला अनेक वाहिन्यांचे फोन सुरू झाले की सभागृहात कोण व्यक्ती आली होती, सुरक्षिततेचा कसा भंग झाला, तुम्हाला तरी कळलं का तो कोण माणूस आला होता. मला जे काही स्मरत होतं त्याप्रमाणे मी सुरक्षा अधिकाऱ्यांना सांगितलं. त्याप्रमाणे या बाबतीत काही खाजगी दूरचित्र वाहिन्यांवर 10 मार्च रोजी मी स्वतःही पाहिलं, 2-3 वाहिन्यांवरतून खाली असे स्क्रोल येत होता की अशी अज्ञात व्यक्ती आली. 2-3 वाहिन्यांचा मला फोन आले, उदाहरणार्थ साम वाहिनीचा फोन आला, झी मराठीचा आला. मी त्यांना सांगितलं तुम्ही बातमी लावू नका, याचं कारण असं की ती कोण व्यक्ती आहे, किंवा समजा आपण असं गृहीत धरू की एखादा अतिरेकी आला असेल अगदी, तर आपण त्याचा फोटो जाहीर करून टाकला तर त्याला पकडता येईल का आपल्याला? पण नाही, आमच्या अतिशय उत्साही कर्तव्यदक्ष वाहिन्यांनी त्याचा फोटोही प्रकाशित केला. तो कोण व्यक्ती आहे, त्याचा कसं फुटेज मिळवलं, काय केलं हे मला अजूनही लक्षात आलं नाही. त्याच्यानंतर मग आम्ही जेव्हा शोध काढला तेव्हा मलाही स्वतःला आठवलं की निळा शर्ट घातलेले कोण कोण व्यक्ती होते. आता बघा सभापतीचं कामकाज काय काय झालंय की कुठल्या रंगाचा शर्ट कोणी घातला हे सुद्धा आम्हीच लक्षात ठेवायचं. पण बाय चान्स मला आठवलं की रमेश कराडांनी निळा शर्ट घातलेला होता असं मला स्वतःला आठवलं. मग मी चव्हाण साहेबांना म्हटलं, त्याच्यानंतर कुडतरकर वगैरे तर फारच डिस्टर्ब होते दिवसभर की आता कसा माणूस आला, काय झालं वगैरे. आणि आम्ही हा विचार करतोय की आम्हाला दिसला कसा नाही वेगळा माणूस कोण होता ते, पण दिसला. ठीक आहे, अमोल मिटकरींना दिसलं, त्यांना दर्शन झालं त्या व्यक्तिमत्वाचं. आणि त्याच्यानंतर सीसीटीव्ही फुटेज शोधल्यावरती आणि त्याच्यानंतर सीसीटीव्ही फुटेज शोधल्यावरती आणि रमेश कराडांना विचारलं, त्यांची सही होती. आणि जी एक दुसरी व्यक्ती आहे असं वाटत होतं ती व्यक्ती नव्हती, ती आतच आली नव्हती. ते पहिल्यापासून तेच सांगत होते. पण मी त्यांना काय म्हटलं की तुम्ही त्या व्यक्तीला उगाचच म्हणजे त्रास होईल असं आपण करता कामा नये, कारण तो मनुष्य आलाच नाहीये, त्याला उगाचच जास्त इंट्रोगेशन करणं काही बरोबर नाही. तर मुद्दा असा की या सगळ्या प्रश्नावरती आता पडदा पडलेला आहे. मी रमेश कराडांशी परत स्वतः फोनवर बोलले, त्यांना जाणीव करून दिली की तुम्ही सभागृहात आला होतात. त्यांनी मला सांगितलं की मी माझ्या 30 नंबरच्याच चेअरवर बसलो होतो, असंही नाही की ते दुसरीकडे बसले होते. मग अशा वेळेला रमेश कराड आल्यावरती अज्ञात व्यक्ती का वाटावे अमोल मिटकरींना, हा प्रश्न आहे. पण त्यांना लक्षात आलं पूर्ण थांबा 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 उगाच काहीतरी एकमेकावरती पावती फाडू नका, थांबा जरा. तर त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की असं अनवधानाने झालं अमोल मिटकरींकडून की त्यांना रमेश कराडांना त्यांनी ओळखलं नाही. रमेश कराड खरं तर माझ्याच बरोबर म्हणजे 20 मेला विधान परिषद सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत. ते आपल्या सभागृहातही काही वेळेला असतात. पण आपलं मुंबईमध्ये अधिवेशन बऱ्याच दिवसांनी एवढं लॉंग अधिवेशन होतंय, वर्षभर झालं नव्हतं, त्याच्यामुळे एखाद्याच काही थोडं गोंधळ झाला असेल. परंतु मला आपल्या मार्फत वाहिन्यांना आणि सगळ्यांना जाणीव करून द्यायची आहे की आपली सुरक्षा यंत्रणा काहीतरी मजबूत नाहीये, सुरक्षा यंत्रणेत ढिलाई आहे, कोणी अज्ञात व्यक्ती येऊन इथे बसतो. हे सर्व जे आपले सेवक उभे आहेत इथे पांढऱ्या वेशातले की जे निवृत्त होतात आपलं काम करता करता कागद देत, कारण नसताना ते बडतर्फ झाले असते जर का आपण थोडंसं तपासणी नीट केली नसती तर. तसं सुरक्षा रक्षकांवरती गणनांतर झालं असतं. आणि म्हणून मला माझं पूर्ण उद्या थांबा जरा. त्याच्यामुळे मी या ठिकाणी सांगते की हा विषयावरती आता पडदा पडलेला आहे. रमेश कराड इथे सभागृहात होते, कोणी अतिरेकी नव्हता,
अज्ञात व्यक्ती नव्हता, कोणी नव्हता. आता ज्यांनी ज्यांनी निळा शर्ट घातलाय तो माणूस माझ्या चांगलाच लक्षात राहतोय. तर मी तुम्हाला सांगेन की अशा पद्धतीने सभागृहामध्ये आपल्याला असं प्रश्न पडला तर त्यांना, मला अमोल मिटकरींनी हे प्रामाणिकपणे सांगितलं की मी इतरांनाही विचारलं आसपासच्या आमदारांना, तुम्ही यांना ओळखलंय का, तर त्यांनी तुम्हाला पण ओळखलं नाही तुम्ही त्यांना. मग आता तुमची सगळ्यांनी एकदा ओळख करून द्या सगळ्यांनी, सर्व आमदारांची स्वतःचे स्वतः जे आहे ते. नाही, हे असं आपण बोलू शकत नाही कोणाबद्दल. तर त्यामुळे विधान भवन येथील सुरक्षा व्यवस्था येथील चोख असून यात काही त्रुटी आढळलेल्या नाहीत. जे काही घडलं ते अनवधानाने अमोल मिटकरी यांच्याकडून घडलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगते आणि संपवते. नाही, पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या आधी हा मुद्दा जरा संपवूया आपण, निळा शर्टचा. सभापती महोदय, प्रश्न या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेचा मीच निळा घातलाय आहेच. सभापती महोदय, प्रश्न असा आहे, या सभागृहामध्ये अशा प्रकारची गोष्ट झालेली नसताना जर मीडियाच्या माध्यमातून अगोदरच जर अशा प्रकारे आम्ही घाई करून जर सांगणार असू आणि त्यातनं काही प्रश्न निर्माण होणार असतील तर त्याला जबाबदार कोण? नागपूरला सभापती महोदय असंच झालं. पीडब्ल्यूडीच्या त्या ठिकाणी टॉयलेटमध्ये महिला भांडी घासते म्हणून केलं शूटिंग, केलं मॉर पाणी पाठवून दिलं. सुदैवानं बांधकाम मंत्र्यांनी, चव्हाण साहेबांनी ड्रेस कोड दिले होते म्हणून त्या ठिकाणी ओळखता आलं. प्रश्न सभापती महोदय असा आहे की जर सभागृहात अशा प्रकारची व्यक्ती आली नाही, असं आपल्या निदर्शनास आलं, आपल्याला सिक्युरिटीने तशा प्रकारचा आपल्याला अहवालही त्या ठिकाणी दिलेला आहे. माझं म्हणणं, ही घाई कशासाठी? मीडियाकडे त्या ठिकाणी घाई कशासाठी? मला वाटतं याच्यातनं अनेक प्रश्न निर्माण होतात. उद्या खरंच अतिरेकी असता तर तुम्ही ओपन करणार होतात का? त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की अमोल मिटकरींनी हे जे केलेलं सन्माननीय सभासदांनी, त्यांनी सभागृहाची माफी मागावी. अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती राहील. याचं कारण असं आहे की जी गोष्टच झाली नाही. आपण तो आमच्या धस साहेबांच्या गावचा सरपंच आहे, 2 दिवस गायब आहे तो कालपासून मोबाईल बंद करून. ते धस साहेब टेन्शन मध्ये आलेत, त्यांचं नाव घेतलं त्यांचं, तो बिचारा मोबाईल बंद करून गायब आहे. तर सभापती महोदय, या ठिकाणी अशा प्रवृत्ती वाढतायत. काही त्या ठिकाणी व्हिडिओ काढायचा, काही बेजबाबदारपणे त्या प्रसिद्धीचे हव्यासापोटी अगोदरच जाऊन बोलायचं, बरोबर नाही सभापती महोदय. म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की अमोल मिटकरी जे सन्माननीय सदस्य आहेत, आपण झालेल्या या प्रकाराबद्दल या सभागृहाची माफी मागावी, दिलगिरी व्यक्त करावी. अशा प्रकारे आपल्या माध्यमातून विनंती आहे. कारण आपण हे सभागृह सभापती महोदय चालवता, आपण गंभीर असता सभागृहाच्या कामकाजाविषयी. कारण कालपासून आपण व्यथित झालेले आम्ही पाहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण तशा प्रकारचे निर्देश त्या ठिकाणी द्यावेत अशी माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे. थांबा, अमोल मिटकरींना बोलायचं ऐकून घ्या ना, परत त्याच्या आधीच नाही बोलू द्या मला. अमोल मिटकर थांबा जरा. हा काही चर्चेचा वादविवादाचा प्रश्न नाही ना, लवकरच विषय संपवा ना. कशासाठी सारख्या भावना येतात? नको सभापती महोदया, शिंदे मी सर थांबा त्या ना, दिवशी त्याचं तर 3 complete वाजेच्या होतं. अगोदरच गेलेलो होतो. माझं मत असं आहे की सुरुवातीला फोटो दाखवताना खालच्या सभागृहाचे आमदार आहेत लक्ष्मण अण्णा पवार आणि त्यांच्याबरोबर त्यांचे नातेवाईक आहेत. ते जे व्यक्ती टीव्हीवरती बातमी पहिल्या 30 सेकंदात लगेच टीव्हीवरती बातमी दाखवतो. बरं, तो जे सरपंच आहेत, 25,000 लोकवस्ती असलेल्या गावाचे जनतेतून निवडून आलेला सरपंच आणि ते इथं आलेले होते आणि त्यांचा फोटो बी कुठला काढलाय लिफ्टच्या खालचा. आणि पहिल्यांदा लक्ष्मण अण्णा पवार साहेब यांच्या बरोबर फोटो दाखवला, नंतर लक्ष्मण अण्णा पवार गायब, फक्त त्यांचा एकट्याचा फोटो दाखवला. आणि त्या व्यक्तीच्या पाठीमाग त्याने मला फोन केला. नंतर म्हणलं तू घाबरू नको, मीडियावर जाऊन दे. नंतर चव्हाण साहेबांना आम्ही फोन लावला, इथल्या लोकांना. ते म्हणले बाबा मीडियावर वगैरे देऊ नका. आता विधानमंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं देऊ नका म्हणल्यावर आम्ही लगेच हे केलं, नको. त्याच्यानंतर मग त्याच्या चेहऱ्यावरती टीव्हीनी हे चालू केलं. पण अगोदर तर त्याचा फोटो दाखवून बसले. त्याच्या 2-3 सगळ्या लोकांचे त्याला फोन, तू काय केलंय, तू आता जेलमध्ये जाणार, तू आमकं होणार. म्हणजे अशा पद्धतीने आणि विधानमंडळाचा असल्यामुळे आम्ही सगळेजण घाबरलो.
आणि दुसरं सभापती महोदया, आपण जे बोललात हा विषय तर झालाच, परंतु पासच्या बाबतीमध्ये आम्हाला सांगण्यात येतं 2च व्यक्तीचे नाव द्या, 3च व्यक्तीचे नाव द्या, आणि इथं तर हजारो लोक हेलपाटे मारतायत. हे पासच्या बाबतीमध्ये नको त्या, मी 99 पासून सदस्य आहे इथं, नको त्या चर्चा सुद्धा पासच्या बाबतीमध्ये ऐकायला यायला लागल्यात सभापती महोदय. मग ह्या पासचाही कुठंतरी विचार केला पाहिजे. एका आमदाराने किती लोकांना, फक्त आमदारच सोडा, आम्ही म्हणतो आम्हाला सांगते तुमचं हे संपलं कोटा, आणि नसलेले लोक कुणी म्हणतं, आम्ही म्हणलं तुम्ही कसं काय आले इथे, म्हणलं पास मिळते आम्हाला, डायरेक्ट पास मिळतो. आणि म्हणलं कसं काय मिळतो, नाही तुमच्या शिफारशीची वगैरे गरज नाही म्हणते आमदाराच्या, आम्हाला डायरेक्ट मिळतो पास. मग हे पासची काय भानगड आहे ती जरा चौकशी करा अशी माझी विनम्र विनंती आहे. आणि माननीय दिलगिरी व्यक्त करा, डायरेक्ट जाऊन सांगणं ठीक आहे, हे उचित नाही असं माझं. आपण लक्षवेधी घ्यायचे आहेत आता सगळ्यांनी याच विषयावर कशात काय. नाही शिंदे साहेब तुम्हाला बोलायचंय, 1 मिनिट, गटनेते म्हणून त्यांना असं नाही, या ठिकाणी मन सांभाळा तुमचं. प्रवीण दरेकर, अमोल मिटकर यांनी पत्र देऊन त्या ठिकाणी आपली भावना व्यक्त केली. त्याची ऐका ना, 1 मिनिट 2 मिनिट, नाही एवढा काय विषय करायचा विषय आहे. अवधानतेने झाला, त्यांनी हा विषय संपून टाकाव असा आहे. मग 1 मिनिट, मी स्टेटमेंट दिलं, मग पत्रकारांनी खातरजमा केली का नाही, मग तुम्ही मीडियावर काय परत हे करणार का, विषय संपून टाकावं. आणि हा विषय आता रुलिंग दिलेला आहे, सभापतींनी रुलिंग दिलेला आणि विषय संपून टाकावा. नाही, मी माझं म्हणणं असं आहे याच्यामध्ये, मी आता सांगते, हे पहा असं शिंदे साहेब हे पहा, थांबा जरा 1 मिनिट. हे पहा मी उभी आहे, प्रसादजी लाड, भाई गिरकर, आपण खाली बसा. मला असं वाटतं की दिलगिरीची आपण मागणी करताय, पण थोडंसं अनवधानाने त्यांच्याकडून झालेलं आहे. हे पण तुम्ही उलटा विचार करा, थांबा, तुम्ही उलटा विचार करा, असं थांबा जरा. प्रसाद लाड, अमोल मिटकरी, हे पण मी असं, तुम्ही जर का मी बोलताना बोलत राहिलात तर अजिबात चांगलं नाही ते. हॅलो, नाही काही झालं नाही, 1 मिनिट ऐका जरा, तो वेगळा विषय, हा वेगळा विषय. हे पहा अमोल मिटकरींच्या जागी दुसरा कोण आमदार असता आणि त्यांना जर का असं वाटलं असतं की एखादी संशयास्पद व्यक्ती आली आहे तर आपण त्यांनी घाबरून गप्प बसायला हवं होतं का. त्यांना संशय आला असेल तर त्यांचं मला सांगणं कर्तव्य आहे, कारण मी या सभागृहाची प्रमुख आहे. अशा वेळेला मीडियाच्या संदर्भात तुमचं म्हणणं आहे तर त्या मीडियाला कोणी सांगितलं, काय सांगितलं हे मला माहित नाही, कारण मीडियाने काही आपल्याकडे पुरावा नाही आहे कुठल्याही गोष्टीत. पण तरी मी असं म्हणेन की अमोल मिटकरी, आपण एक तुमचं मनोगत इथे मांडा. माझा आग्रह नाही दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, कारण तुम्ही नाही तर मग कोणी मला सांगणारच नाही दिलगिरीचं सांगायला. जे काय खरं तुम्हाला वाटलं ते सांगा, पण त्याच्यामध्ये तुम्ही मीडियाकडे गेला असाल तर तुम्ही प्रामाणिकपणे सांगा. मी मीडियाकडे जायला नको होतं, जे काय असेल ते सभापतींना सांगा, त्याच्यामध्ये आम्ही मार्ग काढू त्याच्यामध्ये. ठीक आहे. मी सन्माननीय सभागृहाला प्रामाणिकपणे सांगतो, शांत राहा. इथे सिंग साहेब तुम्ही बसलेले आहात, त्या दिवशी आसगावकर साहेब बसलेले होते, बाजूला अनिकेत भाई तटकरे बसले होते. काय कराड साहेबांना कदाचित तिकडून यायचं असेल म्हणून तिथे कोणाचं तरी भाषण चालू होतं म्हणून ते तिकडून आले आणि तांबे साहेबांच्या समोर बसले. तर मी आसगावकर साहेबांना विचारलं, माझी ओळख नव्हती ऍक्च्युअली, मी प्रामाणिकपणे बोलतो की कोण आहे म्हटलं बसलेलं ही व्यक्ती. मग त्यांनी ते म्हणून माझे पण परिचयाचे नाही, यांना विचारलं म्हणून माझे पण परिचयाचे नाही. ऐकून घ्या ना, आता ऐका शांत प्रवीण दादा, ऐकून घ्या, मला 2 मिनिटं बोलू द्या, विस्तृत ऐकून घ्या. त्याच्यानंतर मी सिंग साहेबाला भेटलो आणि लॉबीमधून जात असताना साहेबांनी सांगितलं की बोले सीसीटीव्ही वगैरे आहे का पाहून घ्या. म्हटलं आज सीसीटीव्ही नसतो, लॉबीमध्ये पण नसतो. मग नंतरची घटना अशी झाली, मी म्हणजे त्यावेळेस ताईंना एक माझं पत्रही नाही, अशा साध्या कागदावर मी एक लिहून दिलं की ताई मला असं कोणीतरी दिसतंय, पण हे सन्माननीय सदस्य आहेत का याबद्दल फक्त अवगत करावं, आणि कोण आहे नेमकं मला माहित नाही, पण तुमच्या निदर्शनास मी आणून देतो. हे मी प्रामाणिकपणाने तिथे भावना मांडली. झालं. त्याच्यानंतर मी रात्री परत जात असताना अकोल्याला माझ्या समोर लखन मलिक साहेब होते, त्यांना हे सगळा प्रकार माहित आहे. मला सुद्धा मीडियातून फोन सुरू झाले की असं काही तुमच्या सभागृहात घडलं का. तुम्ही सांगितलं नाही मीडियाला? नाही, मी नाही सांगितलं मीडियाला, मी सांगितलं नाही, मी तो फोटोही दिला नाही.
आणि मी उलट मला जो फोटो आला विधान भवनच्या एका अधिकाऱ्याकडून त्यांना म्हटलं ही व्यक्ती ती नाही, ज्यांचा उल्लेख आता दस साहेबांनी केला, म्हटलं ही व्यक्ती ती नाही. निळं शर्ट होतं, पण त्या दिवशी म्हात्रे साहेबांच्या अंगात निळं शर्ट, श्रीकांत भारतीय यांच्या अंगात निळं शर्ट, दोघा तिघांच्या अंगात, पण त्यांनी जॅकेट घातलं होतं. मला म्हात्रे साहेबांचा फोटो आला, म्हटलं हे सन्माननीय सदस्य आहेत. आणि राहिला प्रश्न प्रसाद दादा टीआरपीचा, तर अमोल मिटकरी 2000 पासून महाराष्ट्रात फिरतो, मला टीआरपीचं काय घेणं देणं आहे? मी मीडिया ऐका, नागपूरचा विषय, नागपूरचा ऐका प्रवीण दादा, नागपूरचा व्हिडिओ सुद्धा माफ केलेला नव्हता. तो बोलूच तुम्ही देणार नाही. मिटकरी नागपूरचा विषय वेगळा आहे, तुम्हाला त्याच्यावर मी स्पष्टीकरण विचारलं. नागपूरचा विषय पण खरा होता ना. तुम्ही उत्तर देऊ नका. तुम्ही तुमचं म्हणणं मांडा, झालं का? नागपूरच्या बाबतीत ऐका भाई ऐका सन्माननीय सभापतींना माहित आहे नागपूरचा विषय सुद्धा मार्क केलेला किंवा चुकीचा व्हिडिओ नव्हता. त्यांच्या दालनाच्या बाजूला जे आढळलं ते मी दिलं. फक्त मी सभापती महोदयांनी मला सांगितलं म्हणून म्हटलं मला तर हा विषय वाढवायचा नाहीये. माझ्या असं लक्षात आलं ते मी दाखवलं. फक्त ते पण ट्विट केलं होतं. पण मी या बाबतीत मी कुठे मीडियाला प्रतिक्रिया दिली का? माझी कुठेही मीडियाला प्रतिक्रिया नाही, माझं कुठेही ट्विट नाहीये. म्हणून मला याच्यात गोवण्याचा प्रयत्न करू नये. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे असं चुकलेलंच आहे तर मी याच्या पुढे ते करणार नाही, त्याची काळजी घेतो. आणि तरीही आपल्या सर्वांच्या सन्माननीय सभासदांना एवढं सांगतो की मी यानंतर काळजी घेणार. ठीक आहे, झालं. चला, लक्षवेधी क्रमांक 4 शशिकांत शिंदे. काय लक्षवेधी क्रमांक 4 सन्माननीय सभापती महोदय केल्याप्रमाणे नको. अरे बोला ना, आता लक्षवेधी कामकाज करा ना, दिवसभर हेच करणार आहे का? पॉइंट ऑफ प्रोसिजर आणि पॉइंट ऑफ सभापती महोदय, नको. मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. माझे स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना, आणि मंत्री उत्तर आणि कार्यक्षमता असल्यामुळे मंत्र्यांची ते उत्तर आणि न्याय देतील अशी अपेक्षा आहे. 2016 पासून या ठिकाणी अशाच कोरेगाव असेल, सातारामध्ये 5-7 क्रशिंगच्या या ठिकाणी काम चालू आहे. परवानगी घेतली का? रिसर परवानगी घेतली का? पर्यावरणाची परवानगी घेतली का? ज्या वेळेला तक्रार झाली त्यावेळेला फक्त याची चौकशी झाली. चौकशी व्हायच्या अगोदर 2016 पासून बिनदिक्कत त्या ठिकाणी उत्खनन होत आहे. नावाला फक्त पैसे भरले जात आहेत. आणि त्याचबरोबर या असलेल्या पर्यावरणाची परवानगी न घेता काम सुरू आहे. आणि ज्यावेळेला तक्रार झाली त्यावेळेला या पर्यावरणाची परवानगी घेण्याच्या बाबतीमध्ये चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर सुद्धा हे क्रशर चालू होतं. परत उपोषणाचा या ठिकाणी निवेदन केल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात बंद केलं गेलं. सरळ या ठिकाणी सरकारचा महसूल बुडवलेला आहे. 2016 पासून जे उत्खनन झालंय त्याच्यापेक्षा फक्त नावाला 500 ब्रासचं फक्त दर वर्षाला फक्त 500 ब्रासची परवानगी मिळाली, तेवढे पैसे भरलेले आहेत. त्याच्यापेक्षा जास्त उत्खनन झालंय ते आपण वसूल त्या पद्धतीने करणार का? एक. आणि या सेटेलाइट त्याचबरोबर याच्यामध्ये दुसरा विषय जो आहे की उत्खनन करताना जे क्रशिंग आहे त्या क्रशरला परवानगी रिसर नाही, नॉर्म्स मध्ये बसत नाही, ते बंद करण्याच्या बाबतीमध्ये तात्पुरता निर्णय होता, कारवाई करणार का? 2. आणि यामध्ये जे तलाठी आणि सरकार या सर्व गोष्टी माहीत असताना सुद्धा त्या ठिकाणी दुर्लक्षितपणा करत होते, त्यांची आपण कारवाई करणार आहात का? संमतीत आहोत. सभापती महोदय, लक्षवेधी येणार ना तुमचे. या लक्षवेधी अनुषंगाने हे जे आपण या ठिकाणी सन्मान्य सदस्य शशिकांत रावणे शिंदे साहेबांनी उपस्थित केला मुद्दा महत्वाचा आहे. कारण खरं म्हणजे एकच क्रशर नाही, बरेच बहुतांशी खदानी त्याच्यावर चालणारे क्रशर्स याच पद्धतीने प्रदूषण ते म्हणजे कन्सेंट टू ऑपरेट वगैरे अशा पद्धतीने आणि ग्राह्य धरून चालू करतात. त्याला प्रदूषण नियंत्रण मंडळाची त्या ठिकाणी परवानगी असते नसते, अर्ज करतात, प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून ते पाहिलं जात नाही. आणि सभापती महोदय असे प्रकार आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शशिकांतजी बरेच आहे. म्हणजे मी ती मुद्दाम सातारची माहिती घेत होतो, साधारण 100च्या वर अशा प्रकारचे कसर झाले. त्यामुळे सभापती महोदय या बाबतीमध्ये मात्र ही वस्तुस्थिती आहे की याला परवानगी नव्हती, रिसर परवाना त्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाचा घेतला नव्हता. लक्षात आल्यानंतर प्रदूषण मंडळानं त्याच्यावर मग रिफ्यूज टू त्यांना नकारात्मक त्यांना परवानगी नाकारली.
नंतर तात्पुरत्या स्वरूपाचा तो बंद करण्यात आला. ही वस्तुस्थिती बरोबर आहे. सभापती महोदय, माझी एकच अपेक्षा आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही कारवाई मग सगळ्याच जिल्ह्याच्या क्रशर संदर्भात पाहणी करताना आपल्याला करावी लागेल. मध्ये एकच अपेक्षा आहे की या क्रशरवर आपण कारवाई करू. या संदर्भात पुढे उत्खनन जास्त झालं असेल, एटीएसची मोजणी करावी लागते. एटीएसची मोजणी करण्यासंदर्भात सूचना देण्यात येतील. जो काही आवश्यक तो वसूल करायचा तो त्या संदर्भात आपण कार्यवाही करू. सभापती महोदय, पण या अशा पद्धतीने गौण खनिजचा मोठ्या प्रमाणामध्ये जो उत्खनन चालायचं त्याला कुठेतरी आळा घालण्याची आवश्यकता आहे. म्हणून आपण आता त्यासाठी नवीन ह्या अधिवेशनामध्ये नवीन धोरण जाहीर करतोय. कारण आपल्यामध्ये अध्यक्ष सभापती महोदय, खदान एकाची आहे, क्रशर दुसऱ्याचा आहे, आरएमसी प्लॅन्ट तिसऱ्याचा आहे. कोण काय वाहतो, कुठं नेतो, सरकारचं मोठ्या प्रमाणात रॉयल्टी बुडवली जाते, उत्पन्न सरकारचं बुडव त्या ठिकाणी सरकारला उत्पन्न मिळत नाही. तर ते आपण धोरण आणूच. परंतु या पुरतं मर्यादित जो मुद्दा आहे यामध्ये आवश्यक ती सगळी चौकशी करण्यासंदर्भात आपण माहिती घेतोय. आणि जी काही त्यामध्ये कधीपासून तो सुरू आहे, काय आहे, त्याचे एकूण उत्खनन किती झालं. आता तर नवीन ETS नवीन आता ड्रोनमुळे आता मोजणी करणं आणखी सोपं झालेलं आहे. तर त्या दृष्टीने ती आवश्यक ती मोजणी करून जे काही बेकायदेशीर उत्खनन झालं असेल त्या संदर्भात माहिती घेऊन आवश्यक तो वसूल करण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात येईल. मुद्दाम विषय का सांगतोय, सातारा जिल्ह्यामध्ये आपण जिल्ह्याचा उल्लेख केला. मंत्री महोदय, जिल्हाधिकाऱ्यांनी एक क्रशर चालू होता, नियमाने पैसे भरत होता, नियमाने कारवाई करत होता, उत्पन्न वाढवत होता, त्याची चौकशी लावली. 2 वर्षापासून ते बंद केला आणि त्याचा बंद झाला. नियमाने करून काही त्रुटी होत्या त्याच्यावर कारवाई केली आणि 2 वर्ष अजून त्याचा अहवाल मागवत आहे जिल्हाधिकारी. अशा पद्धतीने ह्या पद्धतीने तक्रार झाली, ह्याची अजून कारवाई नाही. हा दुजाभाव होतोय ना, तो होऊ नये. तुमचं उत्तर साफ आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न तोच होता की मग पर्यावरणाची परवानगी नसेल तर तुम्ही ती कारवाई करणार, कडक कायदे करा. आता तो पर्यावरणाशिवाय पर्याय नाही. संबंधिताच्या तिथे जो तलाठी असतो, सर्कल असतो, तहसीलदार असतात वगैरे, यांना प्रांत वगैरे यांना माहिती असते. याच्यावर नियंत्रण केल्याशिवाय उत्पन्न वाढणार नाही. तुटीचा अर्थसंकल्प आपण देतोय, तुमचं महसूल वाढला पाहिजे, ती जबाबदारी तुमच्यावर आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हे नियमात बसत नसेल याच्यावर कारवाई आपण करायची मान्यता दिलेली आहे. पण जे दोषी आहेत, आता तलाठी सरकार कोणाला तरी शिस्त लागली पाहिजे ना. हे सर्व ह्याच्यामध्ये सहभागी होतात आणि परवानगी देऊन टाकतात उत्खननाला. आणि म्हणून त्याच्या पद्धतीने आपण नियम कडक करण्यासाठी त्या पद्धतीने कडक कायदे करणार आहात. सभापती महोदय, याच्यामध्ये सन्मान्य सदस्य शशिकांत शिंदे साहेब म्हणतात ते बरोबर आहे. शेवटी प्रत्यक्ष ज्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी आहे त्यांच्याकडून दुर्लक्ष होतंय आणि त्यांनी दुर्लक्ष केल्याचा परिणाम असं बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे किंवा मग त्या कशावर सुरू आहे. तर निश्चितपणे या ठिकाणी जे संबंधित मंडळी त्याला त्यांच्याकडे ह्या केस पुरतं नाही, परंतु भविष्यात सुद्धा अशा पद्धतीने नियमबाह्य उत्खनन होत असेल आणि त्या ठिकाणी जर त्या कारवाई होत नसेल आणि मग प्रत्यक्ष त्या मग सापडल्यानंतर आम्ही जे कारवाई करतो, वसूल त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई करतो, तर त्याला तितके जबाबदार त्या विभागाचे किंवा त्या ठिकाणचे असणारे सर्कल ऑफिसर आहेत, तलाठी आहेत, तर त्यांच्यावर जबाबदारी या निमित्त निश्चित करण्यात येईल. परंतु मला वाटतं की ह्या सगळ्या प्रकारामध्ये शशिकांतजी आपल्याला कल्पना आहे ते खरं म्हणजे तुमच्या दोघांच्या विषयामधला जो प्रश्न होता की ज्यामुळे जो पहिला क्रशर 2 वर्ष बंद होता, जो आता हा चालू हा बेकायदेशीर आहे, आता हा बंद करावा लागला. आपण कारवाई करू निश्चितपणे. त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना त्यांच्यावरही कारवाई करू. आम्ही आजच जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धतीने सूचना देऊ. नाही, आता झालं ना शिंदे साहेब. आता एक कुठल्या लक्ष द्या, बोला. सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण गेल्या अधिवेशनामध्ये पण आपण ही भूमिका मांडली होती. खरं तर मायनिंग हा वेगळा विषय आणि मी त्याच्यामध्ये जात नाही, पण ओव्हरऑल परवानगी आपण सिस्टमॅटिकली न केल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती अवैध याला वाव मिळतो. याही याच्यात जर तुम्ही बघितलं असेल, आपण क्रशर जर चुकीचं असेल किंवा त्याला क्रशिंगची परवानगी जर नसेल तर आपण फौजदारी गुन्हा आपण करणार आहात का? गेल्या वेळी आपण अशाच प्रकारे अलिबागची पण चर्चा झाली, आपण सांगितलं, आपण कारवाई केली, ती देखील चालू आहे.
ओव्हरऑल पूर्ण राज्यभरामध्ये. आणि मग ह्याच्यात काय होतं, आपलं रेव्हेन्यू डिपार्टमेंट हा अननेसेसरी बदनाम होतो. आम्हालाही त्या गोष्टीची जाणीव आहे. खनिज खात्याचा मी देखील एका काळामध्ये मंत्री राहिलोय. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. आणि म्हणून मागच्या वेळी पण आपण सांगितलं होतं की एक सुस्पष्ट धोरण राज्याचं आपल्याला ह्याच्यामध्ये करायचं आहे. ते अद्यापही नाही झालेलं. अजून आता आपण 3 महिने झाले आणि हे प्रत्येक दिवसाचा एक रेव्हेन्यू लॉस आहे. आणि म्हणून ही कारवाई आपण करून अशा लोकांना जोपर्यंत धडा शिकवणार नाही हे उत्खनन चालूच राहणार आहे. आणि म्हणून जसं सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की आपण फौजदारी गुन्हा दाखल करणार का आणि कायमस्वरूपी ते क्रशर बंद करणार का. म्हणतो सभापती महोदय, आता कारवाई करण्याची सूचना आपण देतोच आहे. एकदम फौजदारी दाखल करण्यासंदर्भात मुद्दा सर्व राज्यभरामधून तशा प्रकारची मागणी होईल. माझी एकच अपेक्षा आहे, सन्मान्य सदस्यांना मी आश्वासित करू इच्छितो की हे मान्य करतो आम्ही की डिसेंबरच्या अधिवेशनात मी मान्य कबूल जाहीर केलं होतं, पण इतका त्याच्यामध्ये कालावधी लागला. एवढी कायदेशीर कारण शेवटी याचे जे नियम आहेत एक्सकॅव्हेशनचे, मायनिंगचे, ते केंद्राचे काही संबंधित आहेत, काही राज्याशी संबंधित आहेत. पण सभापती महोदय, अधिवेशन संपण्यापूर्वी मात्र निश्चितपणे मी आपल्यामार्फत सभागृह आश्वासित करू इच्छितो की हे दोन्ही वाळूचे धोरण आणि गौण खनिज धोरण दोन्ही आपण या ठिकाणी जाहीर करतो. ठीक आहे. आता याच्या पुढे लक्षवेधीकडे जाण्याच्या आधी सकाळपासून पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन 2-3 आमदारांनी मांडलेले आहे, विनंती केलेली आहे. तर निरंजन डावखरे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यानंतर तुम्हाला, त्याच्यानंतर मनीषा ते. पण एक मिनिट नकोय. सध्या मुंबईमध्ये मुंबई पोलीस भरती मैदानी चाचणी परीक्षा सुरू आहे. मैदानी चाचणी दरम्यान 100 विद्यार्थ्यांना एका वेळी 1600 मीटर अंतर धावण्यासाठी सोडण्यात येते. एका वेळी 100 विद्यार्थी धावत असल्या कारणाने मैदानामध्ये प्रचंड प्रमाणात धूळ उडते. तसेच एखादा विद्यार्थी धावताना पडल्यास त्याच्या अंगावर 2-3 विद्यार्थी पडतात व बाकीच्या विद्यार्थ्यांना नियोजित वेळेमध्ये अंतर पार करण्यात विलंब होतो. तसेच बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की ते अंतर 1600 मीटर नसून त्यापेक्षा थोडं जास्त आहे. मैदानी चाचणी धावणे स्पर्धा झाल्याबरोबरच विद्यार्थ्यांना त्वरित गोळाफेकीसाठी नेले जाते. या दरम्यान विद्यार्थ्यांना कोणताही वेळ न दिल्याने त्याचा परिणाम गोळाफेकीवर निश्चितपणे होत आहे. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माझी सभागृहाला विनंती आहे की मुंबई पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उपरोक्त अडचणी लक्षात घेता त्यावर तत्काळ सुधारणा करण्याबाबतचे आदेश सभागृहाने विभागाला द्यावे ही विनंती. उपमुख्यमंत्र्यांकडून निरोप आलेला आहे की 2 नंबरची लक्षवेधी उद्या घेण्यात यावी. उमाते कापरे. सचिन भाऊ, आपल्याला माहिती आहे की आपण सर्व प्रत्येक विषयावरती आपण चर्चा घडवतो आणि संबंधित मंत्री महोदयांकडून आपण आश्वासन मिळवण्याचं काम आपण करतो. आणि म्हणून आपल्यालाही अपेक्षा असते मतदारसंघामध्ये की आश्वासन मिळालं म्हणजे त्याची पूर्तता होईल. गेल्या डिसेंबरपासून ते या मार्चपर्यंत एकही आश्वासनाची पूर्तता झाली नाही, बैठक झाली नाही. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे, तर मी ज्या मुद्द्यावरती आपलं लक्ष वेधू इच्छितो की सुपरमॅक्स कंपनीच्या बाबतीत मी प्रश्न मांडला होता. सन्माननीय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण त्यांना मला आश्वासित केलं होतं की आपण याच्यातली बैठक बोलू. या दरम्यानच्या काळामध्ये 3 बैठका झाल्या. त्या 3 बैठका आयुक्त स्तरावरती झालं, लोकप्रतिनिधी म्हणून मला बोलवण्यात आलं नाही. 2 बैठक माननीय मुख्यमंत्र्यांकडे दिली. मी तिकडे माहिती घेतली कामगार आयुक्तांकडे की ही बैठकीला आम्हाला निमंत्रित आहे का, साहेब तुमचं नाव नाही. आणि जे माजी लोकप्रतिनिधी आहे ज्याचा काय या विषयाशी संबंधित नाही ते नाव घातलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सभापती महोदय ही बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केल्यानंतर आज ही बैठक 3:30-4 वाजता माननीय मुख्यमंत्र्यांच्या दालनात होते. म्हणजे आपण इकडे आश्वासन देत असताना त्याच्यामध्ये आम्हाला बोलवलं जात नाही केलेत. मग शेवटी आम्हाला विरोधी पक्ष नेत्यांना सांगावं लागलं आणि मग ती चिठ्ठी दिलेली आहे. आता असं मेसेज आलेलं आहे की बाबा तुम्ही या. म्हणजे हे एक प्रकारे अवमान आहे. आणि म्हणून माननीय सभापती महोदय आपण आमचं संरक्षण केलं पाहिजे. आम्ही पोटतिडकीने इकडे तुमच्याशी भांडून किंबहुना इकडे मंत्र्यांशी भांडून आम्ही आश्वासन घेतो आणि त्याची जर पूर्तता होत नसेल आणि याच विधानसभेमध्ये विधानसभा सत्र सुरू असताना बैठक केली जाते, तिकडे कामगार येत आहेत, अधिकारी येत आहेत. ठीक आहे, माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे किती लोकांना घेऊन यायचं. पास एका बाजूला बंद आहे, दुसऱ्या बाजूला घेतलं जात आहे. हे मुख्यमंत्री कार्यालयाची देखील याच्यामध्ये ही चूक आहे. आणि म्हणून मी आपल्या नजरेस आणून देतो की अशा चुका होता कामा नये. आणि लोकप्रतिनिधी म्हणून जे आम्हाला आश्वासन मिळत असेल आणि जर मंत्री अशा पद्धतीने, आम्ही राहिलो ना मंत्री सभापती होते, आमची पण एक काही जबाबदारी असते. आणि म्हणून अशा प्रकारे जर सभापती महोदय, मंत्री महोदय आणि सन्मान्य मुख्यमंत्री असेल किंवा त्यांचं कार्यालय असेल आश्वासन देऊन पण ही पूर्तता करत नसेल तर हे मला वाटते योग्य नाही. आणि म्हणून आपण आमचं संरक्षण करावं ही विनंती. शासनाने दखल घ्यावी.
सन्मान्य मनीषा ते काय अंदे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन काय तुमची? हां. सभापती महोदया, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मला या ठिकाणी मांडायचं आहे. राजकारणामध्ये काम करणाऱ्या महिलांच्या बद्दल काल एक आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाला, काल आणि आज होतोय. एक माजी नगरसेविकेचा व्हिडिओ आहे आणि याचा सर्वप्रथम तर मी निषेध करते. याची पूर्ण चौकशी देखील झाली पाहिजे आणि अशा प्रवृत्ती किंवा अशा पद्धतीनं स्त्रियांचं चारित्र्यहनन करणं सध्या जे काय राजकारणामध्ये सुरू आहे ते अत्यंत वाईट आहे आणि त्याची सत्यता निश्चितच पडताळून बघितली पाहिजे. आपण तसे निर्देश गृह विभागाला द्यावे ही माझी विनंती आहे. दुसरा जो विषय याच पॉइंट ऑफ ऑर्डरच्या माध्यमातून मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून घेते की एक दुसरे लोकप्रतिनिधी आहेत तर त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. तिथे देखील एका महिलेच्या घरात घुसून एक दुसऱ्या पक्षाच्या त्या पक्षाचे ते जिल्हा प्रमुख आहेत, त्यांची पत्नी मुलांच्या समोर शिवीगाळ करणं वगैरे, तर ह्या सगळ्या प्रवृत्तींना कुठेतरी आळा घातला पाहिजे. जबर शिक्षा देखील झाली पाहिजे. कारण अशा पद्धती जर का वाढत राहिल्या तर आपण एकीकडे म्हणतोय की महिलांनी राजकारणात आलं पाहिजे, समाजकारणात आलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या वागणूक जर का त्यांना मिळत असेल तर ते अत्यंत निषेधार्ह आहे. दोन्ही गोष्टींचा मी निषेध करते. या संदर्भात उद्या उपमुख्यमंत्री जेव्हा सभागृहात असतील त्याला मी निर्देश देते दोन्ही विषयांवरती. आपण पुढची लक्षवेधी घेऊया. सन्माननीय श्री प्रसाद लाड, सन्माननीय चव्हाण साहेब उत्तर. लक्षवेधी क्रमांक 5. सभापती महोदय, हा 2007 पासूनचा अतिशय गंभीर विषय आहे. ग्रामीण भागातून शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 1000 विद्यार्थ्यांचं वसतिगृह चेंबूर येथे बांधण्यात येणार होतं. परंतु आज 2007 पासून जवळजवळ 15 वर्षाहून अधिक काळ गेला. अजूनपर्यंत ते वसतिगृह जानेवारी 2023 पर्यंत त्याचं पहिल्या टप्प्यातलं देखील काम अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही. तर माझी या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की या बाबतीतली चौकशी आपण करणार का, हे काम कधीपर्यंत पूर्ण होईल याबद्दलची माहिती सभागृहाला देणार का, आणि या बाबतीत जर जाणून बुजून जो कोणी विलंब केला असेल तर त्या कंत्राटदारावर कारवाई करणार का. संबंधित या लक्षवेधीच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधित केलं गेलेलं आहे. गेली 10-15 वर्ष या विषयाला कुठेतरी चालना दिली गेली पाहिजे या दृष्टिकोनातून त्या वेळेला त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून सरकारमधील असणाऱ्या प्रत्येकाने प्रयत्न केलेत आणि आता हा विषय अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. यामध्ये 2000 म्हणजे मार्च 2023च्या अगोदर जवळजवळ त्यापैकी 250 या विद्यार्थ्यांसाठी असणारं वसतिगृह आणि त्या वसतिगृह ताब्यात घेण्यात आलं आणि उर्वरित जी त्या ठिकाणची असणारी क्षमता, तिकडची असणारी सगळी व्यवस्था ही लवकरात लवकर ताब्यात मिळाली पाहिजे. यासाठी ही लक्षवेधी 2-3 दिवस अगोदरपासून येत होती आणि मध्यंतरीच्या काळामध्ये त्यामध्ये तिथले असणारे विकासक आणि सर्व अधिकाऱ्यांशी बैठक करून यामध्ये लवकरात लवकर कशा पद्धतीने ही सर्वच्या सर्व वसतिगृहामधील असणारी व्यवस्था ही ताब्यात मिळेल या दृष्टिकोनातून त्याला जी ओसी मिळाली पाहिजे. त्यामध्ये संबंधित तिथले असणारे आयुक्तांशी सुद्धा चर्चा करण्यात आलेली आहे आणि संबंधित सदस्य प्रसाद लाड या सर्वांना घेऊन एकत्रित बैठक घेऊन यामध्ये लवकरात लवकर मार्ग कसा काढता येईल तो काढला जाईल. लाड साहेब, समाधान झालं. ठीक आहे. पुढची लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 6. सभापती महोदय वितरित केल्याप्रमाणे सभापती महोदय, सन्माननीय त्याही गोष्टीचा विचार आपण जरूर करावा. मागेल त्याला शेततळ. उपमुख्यमंत्री महोदय, तुम्ही मुख्यमंत्री असताना असंच सांगितलेलं होतं, मागेल त्याला शेततळ. 1 कोटीपेक्षा जास्त आमचे शेतकरी आहेत. आता त्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी शेततळ मागितले तर कसं काय मागेल त्याला शेततळ मिळणार आहे? मग त्याच्यामध्ये सिनियरिटी राहणार, काय राहणार, कळेल मला तर काही कळलेलं नाही.
मागेल त्याला शेततळे कसं? कारण भाषणात ही घोषणा करून तुम्ही सांगितलेलं आहे, परंतु मला तरी गोष्ट फसवी वाटते. कारण फळबाग योजना मध्ये आपल्याला हे शेततळं लागतं, परंतु ठिबक सिंचनासाठी देखील आपल्याला अनुदान आपण देतो, शेततळ्याच्या अस्थिरीकरणासाठी निधी देतो, शेडनेट हरित गृह पेरणी यंत्र यासाठी देखील आपण पैसे देतो, ते काही लक्षात येत नाही. अध्यक्ष महोदय, कोकणातील काजू बोंडावर प्रक्रिया करण्याच्या करता तुम्ही सांगितलंय. अध्यक्ष महोदय, मला अर्थमंत्री महोदय तुमच्या गोष्ट एक लक्षात आणून द्यायची. आपण काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीचा निर्णय घ्या, अनुदान देण्याचा निर्णय घ्या, त्याच्यात पश्चिम महाराष्ट्राला मिळतं, उत्तर महाराष्ट्राला मिळतं, मराठवाड्याला मिळतं, विदर्भाला मिळतं, पण कोकणातल्या शेतकऱ्याला त्या प्रमाणामध्ये पैसे मिळत नाही. त्याच्यामुळं कोकणाच्या करता तिथं जे काही फळं आणि पिकं होतात त्या संदर्भात माझं आपल्याला मागणं आहे की एकंदरीतच काजू बोंड प्रक्रिया केंद्र स्थापन करण्यासाठी काजू फळ विकास योजना राबवण्याची घोषणा तुम्ही केलेली आहे. काजू उत्पादकांचे प्रक्रिया उद्योगाचे प्रश्न वेगवेगळे आहेत, ते सोडवण्यासाठी काजू बोंड प्रक्रिया उद्योगाला आपण मदत केली पाहिजे. प्रक्रिया उद्योग कोकणात आणि चंदगड आजरा भागात आहेत, त्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे. नियमित कर्जधारक शेतकऱ्यांचं पीक कर्ज सरसकट माफ करावं. काजू व्यवसायात 2018ला केसकर समितीनं तयार केलेल्या अहवालाचा विचार करावा. काजूला निश्चित आधारभूत किंमत जाहीर करावी. त्या दराला बी खरेदी करण्याची यंत्रणा खरेदी विक्री संघामार्फत राबवावी. त्याच्यामध्ये पुलोच्या काळामध्ये काजू बी साठी एकाधिकार खरेदी सुरू केलेली होती, ती पुन्हा सुरू करावी. अशा प्रकारची माझी काजूच्या बद्दलची मागणी आहे. संत्रा प्रक्रियेच्या बद्दल पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये अनेक वेगवेगळी सरकार आली, अनेक प्रयत्न झाले, परंतु संत्रा संशोधन, कमी खर्चात अधिक उत्पादन देणारी वाण आणि लागवडीचे तंत्र यासाठी आपण जोपर्यंत लक्ष घालत नाही तोपर्यंत संत्रा उत्पादक नागपूर, काटोल, मोर्शी, बुलढाणा येथे संत्रा प्रक्रिया केंद्र स्थापन करण्याचा निर्णय जरी जाहीर झालेला असला तरी त्याच्यातून म्हणावा असा मार्ग निघत नाही. त्याकरता पण सरकारने अधिक लक्ष देण्याची गरज आहे. सीधा पत्रिका धारकांना थेट रोख रक्कम हे एक तुम्ही जाहीर केलेलं आहे. अन्नदानाच्या ऐवजी 1800 रुपये रोख रक्कम देण्याची घोषणा तुम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. वर्षाला 1800 रुपये म्हणजे महिन्याला 150 रुपये मिळणार आहेत. ह्याबद्दल गरीब शेतकऱ्याला काय आपण देता हे तर काही लक्षात येत नाही. अगोदरच शेतकरी दुष्काळग्रस्त शेतकरी आहे आणि त्याला मोकळ्या हाताने त्याच्यामध्ये मदत करण्याची गरज आहे. ह्याचंही उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. धनगर समाजाच्या करता देखील वेगवेगळ्या घटकाकरता आपण बऱ्याच योजना जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय नक्की कळत नाही, कोण म्हणते 1000 कोटीची मदत झाली, कोण म्हणते 10,000 कोटीची मदत झाली. नक्की ह्या समाजाच्या करता जे काही आपण आश्वासन दिलेलं आहे ते काय पद्धतीचं आहे त्याचं उत्तर देखील उत्तराच्या निमित्तानं आम्हाला मिळालं पाहिजे. मच्छीमारांच्यासाठी योजना जी आपण केलेली आहे ती मच्छीमार बांधवांची मूळ मागणी वेगळी आहे. मत्स्य व्यवसायाला मत्स्य शेतीचा दर्जा द्या ही त्यांची प्रमुख मागणी आहे. ही मागणी मान्य झाली तरच मच्छीमारांना इतर शेतकऱ्यांच्या प्रमाणे सवलतीच्या दरात कर्ज मिळेल, इतर अनेक सुविधा मिळतील. ही मागणी सरकार म्हणून देवेंद्रजी आपण मान्य करणार आहेत का? याबाबत सरकारची काय भूमिका आहे हे पण आपण उत्तरामध्ये सांगावं. आपण जाहीर केलेलं होतं सरकार आल्यावर दिवसा आम्ही तुम्हाला 12 तास वीज देऊ, तुम्हाला म्हणजे शेतकऱ्याला. ती काय अजून अध्यक्ष महोदय मिळालेली नाहीये. दिवसा वीज मिळतच नाही, आहे तेच विजेचे कनेक्शन तोडले जातात. त्याच्यामध्ये आपण नक्की काय करणार आहे? वीज बिल माफी करण्याचा निर्णय सरकार घेणार आहे का? या संदर्भात तुम्ही आम्हाला सांगितलेलं होतं की मध्य प्रदेश सरकारचं तुम्ही अभिनंदन केलेलं होतं. मध्य प्रदेश सरकारने 6500 कोटी रुपये स्वतः देऊन शेतकऱ्यांची वीज बिले माफ केलेली होती. महाराष्ट्रामध्ये रोज सावकारी पद्धतीने विजेची बिलं वसूल केली जातात. त्याही संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे ती स्पष्ट कळली पाहिजे. अध्यक्ष महोदय, लेख लाडकी ह्याबद्दल पण त्यांनी माझी कन्या भाग्यश्री ही सध्या सुरू असलेल्या योजनेत बदल करून ही योजना सरकार सुरू करणार आहे.
अशा पद्धतीनं मला म्हणजे तुम्ही सांगितलं 17 कोटीची तरतूद केलेली आहे. आता अध्यक्ष महोदय, मुलींच्या जन्मानंतर 5,000, पहिलीत गेल्यावर 4,000, 6वीत गेल्यावर 8,000 आणि 11वीत गेल्यावर 8,000, हे ठीक आहे. पण 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 50,000 रोख देणार, यासाठी सरकार काही ठराविक रक्कम बँकेकडनं देणार आहे का? त्या बँका ही रक्कम मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणार आहेत का? पुढच्या वर्षापासून समजा ही योजना सुरू केली तर 23 पासून 18 वर्षानंतर म्हणजे 2041 मध्ये पहिल्या बॅचच्या मुलींना सरकार 75,000 रुपये देणार आहे का? देणार असतील तर कसे देणार आहे? याच्यामध्ये मला त्याबद्दलचं आम्हाला सगळ्यांना उत्तर मिळालं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, आपण एक विचार केला पाहिजे, हे तुम्ही दिलंय, परंतु अर्थमंत्री महोदय मला तुम्ही सांगा, आज 18 वर्षानंतर 75,000 रुपयाची बाजारात त्यावेळेस काय किंमत राहणार आहे, ह्याही गोष्टीचा जरा विचार झाला पाहिजे. महिलांना बस प्रवासामध्ये सवलत, त्याच्यामध्ये नवीन गाड्या घेतल्याशिवाय खऱ्या अर्थाने ही योजना चांगल्या पद्धतीने राबवली जाणार नाही. कारण नवीन गाड्या, खूप गाड्यांची दुर्दशा झालेली आहे. मी मधल्या काळामध्ये फोटो देखील उपमुख्यमंत्री महोदय दाखवलेले होते. आज आपल्या एसटी महामंडळाची आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली आहे, कर्मचाऱ्यांचे पगार व्यवस्थित होत नाहीयेत. तर त्याही संदर्भात आपण नवीन गाड्या केव्हा देणार, जेणेकरून महिलांना बसत असताना, सवलत मिळत असताना त्यांना चांगल्या प्रकारच्या गाड्या मध्ये बसण्याची संधी मिळेल. अध्यक्ष महोदय, हे अर्थमंत्री महोदय, तुम्ही सांगत असताना बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत, इतर महामंडळाची पुरेशी तरतूद करण्यात येईल असं सांगितलं. पुरेशी तरतूद म्हणजे काय, मला तर काही कळलेलं नाही की पुरेशी म्हणजे किती तरतूद. कारण काही महामंडळांना पुरेशी तरतुदी केल्या नाहीत असंही दिसतंय. उदाहरण जर द्यायचं झालं तर आपल्याला शामराव पेजे 21-22ला 55 कोटीची तरतूद होती, आता तुम्ही फक्त 1,000 रुपयाची लाक्षणिक तरतूद केलेली आहे. महाज्योतीला 21-22ला 300 कोटीची तरतूद होती, 22-23ला ती फक्त 200 कोटी रुपये, आणि अर्थसंकल्पामध्ये तर 50 कोटीची तरतूद केलेली आहे. इतर मागासवर्गीय विकास महामंडळाला 22-23ला 150 कोटीची तरतूद होती, तुम्ही आता 47.5 कोटीची तरतूद केली. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ह्या महामंडळाला पुरेशी तरतूद झाली नाही, त्यामुळे या तरतुदी वाढवण्याची आवश्यकता आहे. नवीन महामंडळ, अध्यक्ष उपमुख्यमंत्री महोदय, आम्हाला ह्याची नीट माहिती पाहिजे. तुम्ही नवीन महामंडळ केली का महामंडळामध्ये वेगळ्या कंपन्या केलेल्या आहेत? कारण महामंडळ तुम्ही लिहिताना ह्याच्यात महामंडळ लिहिले म्हणजे, परंतु मला माहिती जी मिळाली प्रशासनाकडनं की त्याच्यामध्ये त्या कंपन्या केल्या जाणार आहेत, त्याबद्दलचं चित्र स्पष्ट झालं पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि लोककलावंतांसाठी महामंडळ स्थापन करावं अशी पण उत्तरामध्ये महाराष्ट्रातील लोककलावंतांच्यासाठी तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई नारायणगावकर आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं असं बरेच वर्षापासून त्यांची मागणी आहे. त्याही संदर्भामध्ये आपण ह्या सगळ्या महामंडळांच्या बरोबर ती पण घोषणा केली तर फार बरं होईल. त्याचबरोबर समृद्धी महामार्गाच्या बद्दल आज आपण प्रश्न उपस्थित केलेला होता, त्याला तुम्ही उत्तर दिलं, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल काही बोलत नाही. पुणे मेट्रोच्या संदर्भामध्ये जेवढी तरतूद व्हायला पाहिजे होती तेवढी तरतूद केली नाही, त्याच्यात मदत केली जाईल एवढंच आपण सांगितलेलं आहे. त्याचं एक आम्हाला समाधानकारक उत्तर पाहिजे. रेल्वे प्रकल्पाच्या बद्दल आपण सांगितलं की राज्यातील रेल्वे मार्गाला केंद्रीय अर्थसंकल्पात पुरेसा निधी मिळत नाही, वर्षानुवर्षे ही कामे प्रलंबित राहतात. यासाठी राज्याने आर्थिक सहभाग घेण्याचा विचार महाविकास आघाडीच्या सरकारच काळातच सुरू झालेला होता. आता आपण बरेच रेल्वे मार्ग सुचवलेले आहेत, परंतु हे सगळे पूर्ण होण्याच्या करता केंद्राचे पण पैसे तेवढ्याच प्रमाणामध्ये मिळाले तरच याला गती देता येईल. विकासाचा मार्ग, अध्यक्ष महोदय, तुम्ही पुण्याला अलीकडं बऱ्याचदा येता, कालच तुम्ही पुण्याला होता. पुण्याचा रिंग रोडच्या बद्दल येत्या वर्षात रोड करता 1,500 कोटी रुपयाची तरतूद पाहिजे आणि सरकारने फक्त अध्यक्ष महोदय 100 कोटीची तरतूद केलेली आहे. आमची विनंती आहे की जोपर्यंत पूर्ण तरतूद होत नाही तोपर्यंत रस्त्याची जागा ताब्यात येणार नाही आणि ताब्यात भूसंपादन झाल्याशिवाय पुढच्या गोष्टी होणार नाही. तर याच्यामध्ये स्वतः आपल्याला
लक्ष घालून 1,500 कोटीची आमची मागणी आहे, ती मागणी आपण त्या ठिकाणी पूर्ण करावी अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, ह्यामध्ये मला एवढंच सांगायचं, तुम्ही जेव्हा विरोधात होता त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार अपयशी सरकार आहे हे भासवण्याचा प्रयत्न तुम्ही नेहमी इथंच बसून, मी आता जिथे तिथंच बसून करायचा. करोनासारखं प्रचंड मोठं संकट महाविकास आघाडीच्या सरकारनं अतिशय यशस्वीपणे हाताळलं. जगाने देखील त्याचं कौतुक केलं, कुणीही काही म्हणा, परंतु जगाने कौतुक केलं, न्याय व्यवस्थेने कौतुक केलं, पंतप्रधानांनी कौतुक केलं. करोनात सर्व व्यवहार ठप्प होते. एका बाजूला महसुलाचं उत्पन्न अध्यक्ष महोदय थांबलेलं होतं आणि दुसऱ्या बाजूला करोनाची उपाययोजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधी त्यावेळेसच्या सरकारला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली खर्च करावा लागत होता. अशा परिस्थितीत राज्याची आर्थिक परिस्थिती सांभाळण्याचं काम आम्ही सगळ्यांनीच, जयंतराव असतील, भुजबळ साहेब असतील, बाळासाहेब थोरात, अशोकराव चव्हाण, सगळ्यांनी मिळून आम्ही त्या बाबतीमध्ये केलं. परंतु अध्यक्ष महोदय, एकंदरीतच आपण जर पाहिलं की हे सगळं असताना आपण सादर केलेल्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये देखील ते स्पष्ट होत आहे. 2021 मध्ये तुमच्यापेक्षा जास्त गुंतवणूक आम्ही राज्यामध्ये आणली. 2021 मध्ये राज्याचा विकास दर हा मी 9.1 ठेवण्यामध्ये यशस्वी ठरलो. तुमच्या 8 महिन्याच्या मध्ये मात्र हे 6.8% विकास दर खाली घसरलेला आहे. हे उपमुख्यमंत्री तुम्हाला मान्य करावं लागेल. अर्थमंत्र्यांच्या भाषणात संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अनेक ओव्या त्या ठिकाणी त्यांनी सांगितल्या. मला तुम्ही माळ घातली का अलीकडे? मलाही एक ओवी ह्या निमित्तानं आठवली. या अर्थसंकल्पाच्या बाबतीत ती अक्षरशः तंतोतंत लागू पडते. शिंदे फडणवीस सरकारचा अर्थसंकल्पाचे तुकाराम महाराजांच्या भाषेत वर्णन करायचं असेल तर, जिथे नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, ही तो चाळवा चाळवी केले आपणीच जेवी. सरकारच्या अर्थसंकल्पात राज्याच्या सध्याच्या प्रश्नावर कोणत्याही पद्धतीची अशा ठोस उपाययोजना केली असं दिसत नाही. अक्षरशः अर्थमंत्री जनता महागाईने त्रस्त आहे, त्यासाठी सरकार तुमच्या अर्थसंकल्पात एक शब्द सुद्धा भाषणामध्ये आलेला नाहीये. जीएसटी जमा रकमेत वाढ दिसत नाहीये. मागील वर्षापेक्षा चालू वर्षात वाढीच्या टक्केवारीत आपण 10व्या क्रमांकावर गेलेलो आहे. अशा सर्व घटकांवर अन्याय त्याच्यातनं दिसतोय. यातून आपण काय ते बोध घ्यावा. त्यामुळे मी या अर्थसंकल्पाला विरोध करतो. हे सरकार उद्याच्या काळामध्ये कशा पद्धतीनं पुढे जाणार आहे यामध्ये मला खात्री देता येत नाही, परंतु सरकारला पंढरपूरचा पांडुरंग सुबुद्धी देव या राज्यातील गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, महिला, सर्व घटकांना न्याय मिळो अशी अपेक्षा ह्या निमित्तानं करतो आणि थांबतो. सन्माननीय संभाजी पाटीलांचा काय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे? एक अत्यंत महत्वाच्या विषयावर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. माननीय अध्यक्ष महोदय, हरभऱ्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि सध्याची अवकाळी पावसाची परिस्थिती पाहता जे हरभरा खरेदी केंद्र जे महाराष्ट्रातले असतील किंवा लातूर आमच्या भागातले असतील, यांना परवानगी नाफेड त्या ठिकाणी देत नाहीयेत. आजची परिस्थिती अशी की त्यांनी 1 आठवड्यावर ढकलली आणि आज अवकाळी पावसाची ह्या परिस्थितीमुळे आज तातडीने आपल्याला या सर्व खरेदी केंद्रांना परवानगी द्यावी लागतील. ज्या खरेदी केंद्रामध्ये आपल्याला अनियमितता वाटत असेल त्यांना बाजूला ठेवा, पण जे मागच्या अनेक वर्षापासून अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आलेत, खरेदी करत आलेत, अशा सर्व हरभरा खरेदी केंद्राला आजच जर परवानगी मिळाली तर निश्चित शेतकऱ्यांना एक मोठ्या प्रमाणात मदत होईल. सन्माननीय अमित साटम साहेब. सन 2023-24च्या मांडलेल्या माननीय उपमुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी व त्यांचे अभिनंदन करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, खरं तर हा अर्थसंकल्प मांडत असताना
पंचामृताचा अर्थसंकल्प, अशा प्रकारे त्याचे वर्णन माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केले होते. आणि पंचामृत म्हणजे 5 पॅरामीटर वरती किंवा त्याच्या अवतीभोवती किंवा त्याच्या आजूबाजूला हा अर्थसंकल्प फिरताना आपण बघितला अध्यक्ष महाराज. परंतु मी अध्यक्ष महाराज या अर्थसंकल्पाला पंचदोषातून पंचामृताकडे जाणारा अर्थसंकल्प आहे असं मी त्याचं वर्णन करू इच्छितो अध्यक्ष महाराज. आणि ते पंचदोष कुठले होते अध्यक्ष महाराज? त्या पंचदोषांपैकी पहिला दोष होता गैरहजेरीचा, ऍब्सेन्स. दुसरा होता भ्रष्टाचाराचा. तिसरा होता वसुलीचा. 100 कोटी महिन्याला 100 कोटी रुपये. 2000 कितीतरी एवढे बार आहेत, रेस्टॉरंट आहेत, पब आहेत. प्रत्येक ह्याच्याकडनं एवढी वसुली करा, मग ह्याचे टोटल 100 कोटी रुपये होतील. चौथा भीतीचा. अध्यक्ष महाराज, भीतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये होतं. कुणी सरकारच्या विरोधात बोलला, ट्विट केलं की इतकी चितळेचं प्रकरण, समीट ठक्करला जेलमध्ये टाकलं, कंगनाचं तर घरच तोडलं, अर्णबला घरात जाऊन उचलला, राहुल देशपांडेंना ते जिकडे त्यांच्या गावी होते तिकडनं उचलून आणला, कुलकर्णी, राहुल कुलकर्णी. पंचदोषातून पंचामृताकडे कसं आपण जातोय त्याचं वर्णन मी करतोय. आणि त्यामुळे भीतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये असताना 5वा दोष म्हणजे अराजकता. पोलिसच बॉम्ब ठेवतात, पोलिसच मर्डर करतात. मनसुख हिरन, अँटिलिया, अशा प्रकारे अराजकतेचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये होतं अध्यक्ष महाराज. ऑनलाईन उपस्थिती, त्याला गैरहजेरी म्हणतात, ऑनलाईन. त्यामुळे गैरहजेरी, भ्रष्टाचार, वसुली, भीती आणि अराजकतेच्या पंचदोषाकडून शेती, महिला, ओबीसी, दीन दलित, दुबळे, पायाभूत सुविधा, रस्ते आणि पर्यावरण पूरक विकास. माझा आवडता मुद्दा आहे पर्यावरण. पर्यावरण पूरक विकास या पंचामृताकडे नेणारा हा अर्थसंकल्प, जो अर्थसंकल्प येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राची तकदीर आणि तस्वीर ही दोन्ही बदलून टाकेल, त्यासाठी मी माननीय उपमुख्यमंत्र्यांचे, अर्थमंत्र्यांचे अभिनंदन करतो. सर्वप्रथम आम्ही तर शहरी भागातून आलेले प्रतिनिधी आहोत. फार काही शेतीशी संबंध येत नसतो, परंतु शेतीशी संबंध येत नसतानाही जे मुद्दे शेतीच्या संदर्भामध्ये समीर कुणावर त्याच्यावरती इलॅबोरेटली त्याचं वर्णन करतीलच विस्तृतपणे, परंतु मला असं वाटतं की 2-4च राज्य या संपूर्ण देशामध्ये असतील ज्या राज्यांनी PM किसान योजनेचे मिळणाऱ्या 6000 रुपयांच्या व्यतिरिक्त राज्याच्या तर्फेही 6000 रुपये त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये हे दिले जातील. आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हा या पहिल्या पंचामृताचा मेन गाभा आहे असं माझं मत आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून 4683 कोटी रुपये याची कर्जमुक्ती करण्यात आली. आणि मला आठवत आहे कोविडचा काळ होता, 2020चं वर्ष होतं, मेचा महिना होता, आणि टोकटे नावाचं वादळ हे रायगड जिल्ह्याला संपूर्णपणे उद्ध्वस्त त्या वादळाने केलं होतं.
आम्ही त्यावेळेला विरोधी पक्षामध्ये होतो. सरकारकडनं कुठल्याही प्रकारची मदत त्या ठिकाणी पोहोचत नाही, म्हणून पक्षातर्फे आमच्या काही लोकप्रतिनिधींना काही गावं देण्यात आली होती आणि त्या गावांचा दौरा करण्यात आला होता. आणि मग आपल्या पक्षातर्फे त्या ठिकाणी काहीतरी मदत, मग त्याच्यामध्ये मेन ती कौलांची मदत होती, अन्नाची मदत होती, राशनची मदत होती, ही पोहोचवण्यात आली होती अध्यक्ष महाराज. परंतु सरकारकडनं काही तोक्ते वादळाच्या जे त्याच्यामध्ये जे लोक होते त्यांना कुठल्याही प्रकारची मदत काही पोचताना दिसली नाही अध्यक्ष महाराज. परंतु ज्या वेळेला माननीय एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार आलं, 7,000 कोटी रुपये वादळ, अवकाळी पाऊस अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या क्लायमेट रिलेटेड जे काही अफेक्टेड त्याच्यामधले जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना देण्यात आलं अध्यक्ष महाराज. बांधावरती जाऊन कोणीतरी घोषणा केली होती की प्रति हेक्टरी 50,000 25 नाही, प्रति हेक्टरी 50,000 रुपये आम्ही शेतकऱ्यांना देणार. सरकार आल्यावरती विसरले. परंतु जेव्हा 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 सत्ता निरंकुश होते त्यावेळेला कुठल्या तरी चाणक्याला, कुठल्या तरी चंद्रगुप्त हा शोधावा लागतो. आणि त्यामुळे नियतीने असा घाव घातला, नाम भी मिट गया, निशान भी मिट गया. और शिंदे फडणवीस जी के नेतृत्व में या महाराष्ट्राचा विकास $1 ट्रिलियन इकॉनॉमी करणारं सरकार हे या महाराष्ट्रामध्ये नियतीने आणून दाखवलं. आम्ही तर कोकणात येतो, मुंबईचं प्रतिनिधित्व करतो, पण मूळ गाव कोकण आहे. कोकणातला शेतकरी साधा भोळा, कधीही न रडणारा, नेहमी लढणारा, कुठल्याही प्रकारची तक्रार कधीही न करणारा, कुठल्याही प्रकारची कर्जमाफी कधीही न मागणारा हा कोकणचा शेतकरी. माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी आपल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला की आपण मराठवाड्यासाठी करतो, विदर्भासाठी करतो, खानदेशासाठी करतो, सगळ्या विभागांसाठी करतो, पण कोकणासाठी कुठेतरी कुठल्याही पक्षाचं सरकार असेल कोकणासाठी कुठेतरी आपण काहीतरी करण्यासाठी कमी पडतो. आणि मी माननीय उपमुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करतो की आपण त्या ठिकाणी काजू बोर्डाची स्थापना केलेली आहे. परंतु माझी मागणी आहे, या चर्चेच्या माध्यमातून माझी मागणी आहे की नुसती काजू बोर्डाची स्थापना करून या कोकणाचा विकास होणार नाही, परंतु त्या ठिकाणी आंबा बोर्ड, कोकम बोर्ड या सगळ्या बोर्डाची स्थापना करून त्यांना निधी देऊन त्याच्या माध्यमातून तिकडच्या ऍग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्रीज ज्या आहेत त्या ऍग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्रीजला त्याच्यामध्ये प्रोत्साहन देऊन मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी कोकणाची उन्नती ही आपल्याला करता येईल अध्यक्ष महाराज. श्री अन्न प्रोसेसिंग सेंटर्स, जलयुक्त शिवार 2, मला असं वाटतं की या देशामध्ये किमान 5 सरकारे अशी असतील, 5 राज्यांची सरकारे असतील ज्यांनी 2014 ते 2019 मध्ये जे देवेंद्रजींचं सरकार होतं त्याची ती फ्लॅगशिप स्कीम होती की जलयुक्त शिवार, त्यांनी ती फ्लॅगशिप स्कीम रेप्लिकेट केली. त्या राज्यांनी जलयुक्त शिवारची योजना त्या राज्यामध्ये रेप्लिकेट केली आणि 2019च्या नंतर जलयुक्त शिवार ही बंद करण्यात आली. आणि काय म्हणे, भ्रष्टाचार झाला म्हणे जलयुक्त शिवार मध्ये, भ्रष्टाचार. तो एक पिक्चर होता बाजीराव मस्तानी, त्याच्यामध्ये एक डायलॉग होता कि चीते की चाल, बाज की नजर और बाजीराव की तलवार पर संदेह नहीं करते, कभी भी मात दे सकती है. त्याच्यामध्ये मी जोडतो कि चीते की चाल, बाज की नजर, बाजीराव की तलवार और देवेंद्र जी की प्रामाणिकता पर संदेह नहीं करते, कभी भी मात दे सकती है. ऐसे मात दे दी कि नाम भी मिट गया, निशान भी मिट गया. नियतीने केलं, नियतीने ज्या आवेशाने तुम्ही केतकी चिटले, द्वेषाने
ज्या द्वेषाने तुम्ही समीर ठक्करला अरेस्ट केलं, केतकी चितळेंना अरेस्ट केलं, अर्णब गोस्वामीला तर घरातनं जाऊन उचलला. माझी तर माहिती अशी आहे की घरात गेल्यावरती पहिल्या सचिन वाजे कॉलर पकडून टेरेसवर घेऊन गेला आणि टेरेसवरनं सांगितलं ज्यादा नाटक करेगा तो इधर से नीचे फेक दूंगा. आता बसलाय तिकडे जेलमध्ये सडत सचिन वाजे. नियतीचा खेळ आहे. आणि त्यामुळे अशा अनेक प्रकारच्या शेतीच्या योजना या अर्थसंकल्पातनं आणल्या. महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना केली. मला तर असं वाटतं की काव इकॉनॉमी आणि काव इकॉलॉजी ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि ह्या महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या याची स्थापना होणं म्हणजे मला असं वाटतं की काव इकॉनॉमीला पुढे नेण्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये क्रांतिकारक अशा प्रकारचा हा बोर्ड ठरणार आहे. अध्यक्ष महाराज, मत्स्य विकासाचा कोश निर्माण केला. काव इकॉनॉमी आणि काव इकॉलॉजी करत असताना ब्लू इकॉनॉमी सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. आणि त्यामुळे मी अभिनंदन करतो की मत्स्य विकासाचा कोश 50 कोटी रुपयाचा सुरुवातीचा निधी देऊन हा त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महाराज, मराठवाडा वॉटर ग्रिड प्रोजेक्टला चालना दिली. आधीच्या सरकारने ते स्थगित केलं होतं. ह्याला स्थगिती, त्याला स्थगिती, जलयुक्त शिवारला स्थगिती, मराठवाडा वॉटर ग्रिड प्रोजेक्टला स्थगिती, मेट्रोला स्थगिती, सगळ्याला एवढी स्थगिती दिली की ज्यावेळेला मान्य देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी हायपरलूपची एक संकल्पना आणली होती की मुंबई ते पुणे हे 20 मिनिटांमध्ये कसं मुंबई ते पुणे हे अंतर कापता येईल. आणि त्या हायपरलूप ह्या वेळेला ते स्थगिती सरकार आल्यानंतर सगळ्या गोष्टींना स्थगिती दिल्यावरती तो हायपरलूपचा जो चेअरमन होता रिचर्ड ब्रॅन्सन एवढा घाबरला की तो तिकडनं डायरेक्ट इकडे फ्लाईट पकडून इकडे आला भेटायला. इकडे भेटायला आल्यावरती इकडे वाटलं असेल की बाबा कुछ इसमें भी होएगा. हर घर जल मिशन साठी 20,000 कोटींची तरतूद या ठिकाणी करण्यात आली. अध्यक्ष महाराज, मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये या देशातली सगळी राज्य सरकारे या अर्थसंकल्पामध्ये मांडलेल्या लेक लाडली जी स्कीम आहे त्या लेक लाडली स्कीमचं रेप्लिकेशन करतील. मला वाटतं 3-4 दिवसापूर्वीच आपण महिला दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी महिला धोरणावरती आपण चर्चा केली, प्रस्ताव पारित केला. आणि त्यावेळेला इकडे उपस्थित असलेल्या आपल्या महिला भगिनींनी त्यांच्या मनातली काही खदखद, त्यांच्या मनातल्या वेदना या बोलून दाखवल्या. मला आठवत आहे लवेकरताई म्हणाले की मेरा घर कहाँ है मुझे पता नहीं, मेरा घर कहाँ है मुझे पता नहीं, जिस घर की मैं रौनक हूं या जहां मेरा बसेरा है. जिस घर की मैं रौनक हूं या जहां मेरा बसेरा है असं आपण म्हणालात. परंतु मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये त्याला वेळ लागेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये अशी खदखद कुठल्याही आपल्या भगिनीच्या मनामध्ये येऊ नये याच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती क्रांतिकारक अशा प्रकारचा हा निर्णय आणि क्रांतिकारक अशा प्रकारची ही योजना म्हणजे लेक लाडली स्कीम आहे. अध्यक्ष महाराज, जन्म होताच 5,000 रुपये, पहिलीत गेल्यावर 4,000 रुपये, 6वीत गेल्यावर 6,000 रुपये, 11वीत गेल्यावर 8,000 रुपये आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये हे डायरेक्टली त्यांच्या अकाउंटमध्ये देणारी ही स्कीम म्हणजे लेक लाडली स्कीम आहे. आणि मला असं वाटतं की यासाठी मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे खास अभिनंदन करतो. 50% एसटी मध्ये सूट, युनिटी मॉल्स, अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वाढ, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे जे संरक्षणचं कवच आहे ते 1.5 लाखापासून 5 लाख रुपयापर्यंत हे वाढवण्यात आलेले आहे. अध्यक्ष महाराज, त्यासाठी मी माननीय उपमुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करतो. विविध समाज घटकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. अध्यक्ष महाराज, आणि खऱ्या अर्थानं अल्पसंख्याका करता ही रईस भाई उसमें निधि रखा गया है क्योंकि सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास है. आप यहां पर मानोगे या नहीं मानोगे मुझे पता नहीं, लेकिन आप बाहर क्या बोलते हो वो तो हमको मालूम है.
और इसीलिए रईस भाई आप भी खुश होइए, नहीं वो तो खुशी है। यामध्ये पायाभूत सुविधा हे सुद्धा त्याच्यातलं एक अमृत आहे अध्यक्ष महाराज। आणि त्या पायाभूत सुविधांमध्ये समृद्धी महामार्ग, सकाळी आपण चर्चा करत होतो मुंबई गोवा महामार्गाची। माझी मागणी आहे अध्यक्ष महाराज, पुन्हा एकदा आजच्या दिवशी दुसऱ्यांदा बोलतो, परंतु ज्या प्रकारे 4 वर्षामध्ये 782 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग या शासनाने सगळ्या जमिनींचं हस्तांतरण करून त्या ठिकाणी एक्झिक्युशन करून हा संपूर्ण 782 किलोमीटरचा महामार्ग 4 वर्षामध्ये पूर्ण केला। माझी मागणी आहे अध्यक्ष महाराज, कळकळीची सर्व तमाम कोकणवासियांच्या वतीनं मी ही मागणी करतो की मुंबई गोवा महामार्गाला 9 वर्षापेक्षा अधिक काळ हा झालेला आहे। त्यामध्ये काय कारण असतील ती कारण एका बाजूला सोडू द्या, पण कालबद्ध कार्यक्रम त्यामध्ये अगदी डेडलाईन ठेवून येणाऱ्या 1 वर्षाच्या आतमध्ये हा मुंबई गोवा महामार्ग जो फक्त 582 किलोमीटरचा आहे, 200 किलोमीटर मुंबई नागपूर पेक्षा कमी आहे आणि मुंबई नागपूर पेक्षा 5 ते 7 वर्ष त्याला अधिक काळ लागत आहे। आणि त्यामुळे तमाम कोकणवासियाच्या वतीनं मी मागणी करतो की 1 वर्षाच्या आत म्हणजे किमान पुढच्या शिमग्याला जेव्हा आम्ही गावी जाऊ त्यावेळेला हा मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो पूर्ण झालेला असेल अध्यक्ष महाराज। 9 महिन्यात म्हणाले म्हणून पुढचा शिमगा म्हणालो मी, ह्या वर्षीचे गणपती नाही म्हणालो। मेट्रोच्या विषयामध्ये तर मला असं वाटतं की 1999 ते 2014 या कालावधीमध्ये 11 किलोमीटरची वर्सोवा ते घाटकोपर 1 मेट्रो झाली अध्यक्ष महाराज, 1 मेट्रो। 14 वर्षांमध्ये 15 वर्षांमध्ये 1 मेट्रो झाली आणि 2014 ते 2019 या कालावधीमध्ये 300 किलोमीटरच्या मेट्रोचं काम सुरू करण्यात आलं अध्यक्ष महाराज। नुसतं मुंबईच नाही परंतु पूर्ण मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, मीरा, भाईंदर या कल्याण, डोंबिवली सगळ्या मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनला लिंक करणाऱ्या 300 किलोमीटरच्या मेट्रोचं काम सुरू करण्यात आलं। ते प्रगतीपथावर होतं, ते पिलर्स आम्हाला दिसत होते, परंतु 2019च्या नंतर त्या एका कारशेडसाठी, त्या 2700 झाडांसाठी 2700 झाडांचा बाऊ करत कुणीतरी पर्यावरणाचे आम्हाला सगळं पर्यावरण समजतं अशा प्रकारचा आव आणत त्या एका कारशेडसाठी ते काम थांबवलं। 10,000 कोटीपेक्षा जास्त खर्च त्या कारशेडचा थांबवल्यामुळे हा वाढला। कोण जबाबदार आहे अध्यक्ष महाराज? आणि हे राज्य करत असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरणाने गेल्या 10 वर्षामध्ये 38,899 झाडं तोडण्याची परवानगी दिली आणि 2700 झाडांच्या मेट्रो कारशेड थांबवली, फक्त 2700 झाडांसाठी। आणि त्या 2700 झाडांच्या बदल्यामध्ये 6,000 झाडं ही लावण्यात येणार होती, नवीन 6,000 झाडं ही लावण्यात येणार होती, परंतु 2700 झाडांसाठी बालहट्टासाठी संपूर्ण तमाम 1.5 कोटीच्या मुंबईकरांची मेट्रो थांबवली। अध्यक्ष महाराज, मुंबई इज अ सिटी वेअर डिस्टन्स इज मेजर्ड इन टाइम अँड नॉट इन किलोमीटर्स। मुंबईमध्ये आपण म्हणतो मला इथे जायचंय, आपण म्हणतो अर्धा तास लागेल, पाऊण तास लागेल, 1 तास लागेल, 1.5 तास लागेल। आपण इतर शहरांमध्ये जातो आपण जेव्हा म्हणतो आपल्याला इथे जायचंय तिकडे आपण असं म्हणतो 4 किलोमीटर, 5 किलोमीटर, 6 किलोमीटर, 10 किलोमीटर, 15 किलोमीटर, पण मुंबईमध्ये आपण वेळेमध्ये अंतर मोजत असतो। आणि त्यामुळे मुंबईची मेट्रो ही काळाची गरज होती आणि त्या मेट्रोला आणि 1.5 कोटीच्या मुंबईकरांना त्या मेट्रो पासून वंचित ठेवण्याचं पाप त्या सरकारने केलं। 2700 झाडांसाठी अध्यक्ष महाराज, फक्त 2700 झाडांसाठी। परंतु पुन्हा सगळं काम सुरू झालं। अंधेरी आणि दहिसरच्या मधल्या त्या 2 मेट्रो आहेत, ईस्ट आणि वेस्टच्या। आधी आम्ही इकडनं अंधेरीपर्यंत जातो, पण खरी जी मजा आहे किंवा सजा आहे ती अंधेरीच्या पुढे सुरू होते। इकडनं अंधेरीला पोहोचायला संध्याकाळी 1 तास 15 मिनिटं लागतात आणि अंधेरीच्या पुढे बोरिवलीला जायला अजून 1.5 तास लागतो। आणि आता अंधेरी ते दहिसर वेस्ट आणि ईस्ट ची जी मेट्रो आहे
ती मेट्रो सुरू झाल्यानंतर वेस्टर्न एक्सप्रेस वेचं कंजेशन किती कमी झालंय ते बघा, किती कमी झालंय ते बघा अध्यक्ष महाराज. आणि ज्या वेळेला या सगळ्या मेट्रोचं जाळं सुरू होईल, कोस्टल रोड होईल, वरळी ट्रान्सफॉर्मर लिंक होईल, खऱ्या अर्थानं या मुंबई शहराची तकदीर आणि तस्वीर बदलेल अध्यक्ष महाराज, तकदीर आणि तस्वीर बदलेल. कोस्टल रोड झाल्यावरती इकडनं विधान भवनापासनं त्या वेस्टर्न सबब पर्यंत जायला फक्त अर्धा तास लागेल अध्यक्ष महाराज, फक्त अर्धा तास. आता त्या वेस्टर्न सबब मधनं या ठिकाणी यायला एकदा वरळी सिलिंग वरती उतरलो की वरळी सिलिंग वरनं उतरल्यावरती विधान भवनामध्ये यायला अजून 45 मिनिटं लागतात. त्यामुळे हा कोस्टल रोड झाल्याच्या नंतर माझा पूर्ण विश्वास आहे की किमान अर्धा ते पाऊण तासाचा वेळ हा वाचेल अध्यक्ष महाराज. हे सांगण्याचं कारण हे की मेट्रो किती मोठ्या प्रमाणावरती या शहरामधल्या क्वालिटी ऑफ लाईफ, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हे ह्याचा जो त्याचे जे हे आहेत ते वाढवेल, इंडेक्स आहे ते वाढवेल अध्यक्ष महाराज. आणि ती मेट्रो रोखली अध्यक्ष महाराज. नागपूरच्या मेट्रोलाही निधी दिला. पुण्याचं मेट्रो ही कार्यान्वित करण्यात येत आहे अध्यक्ष महाराज. विमानतळांचा विकास आहे, रेल्वे स्टेशनचा विकास आहे, बस स्टेशनचा विकास आहे, रस्त्यांसाठी निधी दिलेला आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यावरती भर ही देण्यात आलेली आहे अध्यक्ष महाराज. आणि या पायाभूत सुविधांवरती भर देत असताना मुंबई शहरामध्ये तर गेल्या 8-9 महिन्यांपासनं असं वातावरण निर्माण झालेलं आहे, सकाळी चर्चा होत होती रस्त्यांची. अध्यक्ष महाराज, मी आरटीआय केला होता. गेल्या 25 वर्षामध्ये मुंबई महानगरपालिकेने 21,000 कोटी रुपये मुंबईच्या रस्त्यांवरती खर्च केलेत. 24-25 वर्षामध्ये 21,000 कोटी रुपये खर्च करूनही मुंबईच्या रस्त्यांची तीच दुरावस्था आहे. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे. याचं एक कारण क्वालिटी आहे, पण त्याचं दुसरं कारण हेही आहे अध्यक्ष महाराज की मुंबईच्या रस्त्यांमध्ये अनेक प्रकारच्या युटिलिटीज असतात आणि प्रत्येक युटिलिटी एजन्सी वेगवेगळ्या वेळेला ती रस्ता खोदत असते. त्यामुळे एक रस्ता तयार झाला, पाण्याची लाईन टाकायला गेली की बीएमसी खोदते, त्याच्यानंतर कुणीतरी जिओची केबल टाकायला खोदतं, मग महानगर गॅसवाला येतो त्याला खोदायचं असतं, मग इलेक्ट्रिसिटीची लाईन टाकण्यासाठी अडानीला खोदायचं असतं. अशा अनेक युटिलिटी एजन्सीज वेगवेगळ्या वेळेला तो सेम रस्ता खोदत असतात. आणि ते केल्यामुळे कितीही चांगला रस्ता हा तयार केला तरी त्या रस्त्याची दुरावस्था होते. आणि ही मुंबई महानगरपालिकेच्या राज्यकर्त्यांचं लॅक ऑफ विजन होतं अध्यक्ष महाराज की त्यांनी मुंबई शहरामध्ये युटिलिटी कॉरिडोरची निर्मिती केली नाही, डक्टची निर्मिती केली नाही. आणि हे जे आता म्हणतायत ना 30% जास्त टेंडर आहे आणि 40% जास्त टेंडर आहे, त्यांनी माहिती घ्यावी की पहिलं तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्याचा निर्णय केला. दुसरा निर्णय हा केला की त्यामध्ये ते रस्ते तयार करत असताना त्याच्यामध्ये डक्टची निर्मिती करण्यात येईल, युटिलिटी कॉरिडोरची निर्मिती करण्यात येईल, जेणेकरून वेगवेगळ्या युटिलिटी कंपनीजला वेगवेगळ्या वेळेला खोदायची आवश्यकता लागणार नाही. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा की लार्ज इन्फ्रास्ट्रक्चर लिस्टेड कंपनीज, मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर लिस्टेड कंपनीज त्या ठिकाणी बीड करण्यासाठी येतील अशा प्रकारचे कंडिशन्स त्या टेंडर मध्ये टाकण्यात आले, ज्याच्यामुळे पहिल्यांदा ते टेंडर आल्यावरती त्याला कोणी बीडच नाही केलं, कारण कुठलाही कॉन्ट्रॅक्टर ते कंडिशन्स फॉलो करायला तयार नव्हता. परंतु ते स्ट्रिंजंट कंडिशन्स मुंबई महानगरपालिकेने कमी केले नाहीत. आणि साहेब 1 मिनिट, मंत्री महोदय निवेदन करतात, त्यांना वरच्या सभागृहात जायचं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मान्य अध्यक्ष महोदयांनी सकाळी सभागृहामध्ये चर्चा होत असताना व्हिडिओ मॉर्फिंगच्या संदर्भामध्ये जी चर्चा झाली त्या बाबतीत सभागृहामध्ये निवेदन करावं अशा पद्धतीचे निर्देश मान्य अध्यक्ष महोदयांनी दिलेले होते. त्या अनुषंगानं या ठिकाणी मी सभागृहासमोर निवेदन सादर करत आहे. दिनांक 11/3/2023 रोजी दहिसर हद्दीत श्रीकृष्ण नगर येथे
मिठी नदीवरील पुलाच्या नूतनीकरण उद्घाटनाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता। सदर कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे खासदार श्री गोपाल शेट्टी, आमदार श्री प्रवीण दरेकर, आमदार श्री प्रकाश सुर्वे तसेच शिवसेनेचे उपनेते श्रीमती शीतल म्हात्रे व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते। सदर कार्यक्रमानंतर श्रीकृष्णनगर जंक्शन येथून अशोकवन जंक्शन पर्यंत बाईक रॅली काढण्यात आली होती। अशोकवन जंक्शन येथे आमदार श्री प्रकाश सुर्वे यांच्या कार्यालयासमोर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते। सदर कार्यक्रमात बाईक रॅलीमध्ये श्रीमती शीतल म्हात्रे व आमदार श्री प्रकाश सुर्वे यांच्या संवाद संभाषणाच्या चित्रीकरणाच्या वस्तुस्थितीमध्ये एडिटिंग व मॉर्फिंग करून श्री प्रकाश सुर्वे व श्रीमती शीतल म्हात्रे यांच्या व्हिडिओत आरोपीने अशोभनीय बदल करून फेसबुकच्या माध्यमातून अपलोड व व्हायरल केला। याबाबत तक्रार श्रीमती शीतल म्हात्रे यांनी दहिसर पोलीस स्टेशन येथे 12/3/2023 रोजी पहाटे 3 वाजता दाखल केली। त्या अनुषंगाने दहिसर पोलीस स्टेशन येथे IPC कलम 354 अ 509 534 भादवी सह 67 अ 67 माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 अन्वये गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक श्री मराठे हे तपास करत आहेत। यामध्ये 4 आरोपी नंबर 1 श्री अशोक राजदेव मिश्रा वय 45, मानस अनंत कुवर वय 30, विनायक भगवान डावरे वय 26, रवींद्र बबन चौधरी वय 34 यांना अटक केली असून 15/3/2023 पर्यंत माननीय न्यायालयाने या आरोपींना पोलीस कोठडी दिलेली आहे। तसेच राज प्रकाश सुर्वे यांच्या तक्रारीवरून 263/23 गुन्हा नोंदवलेला आहे। दिनांक 12/3/2023 रोजी 4 वाजता IPC 534 व IT ऍक्ट 67 अ व 67 हे कलम त्या ठिकाणी लावण्यात आले आहे। सोशल मीडिया अकाउंटद्वारे वरील प्रमाणे घृणास्पद व अश्लील व्हिडिओ व्हायरल करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून त्याद्वारे संबंधिताची बदनामी केल्याचे दिसून येते। यामध्ये 4 मोबाईल हँडसेट व 5 मायक्रो सिम कार्ड जप्त केलेली आहेत। चौकशी सुरू आहे। या तपासादरम्यान यातील आरोपींनी गुन्ह्याशी संबंधित व्हिडिओचे एडिटिंग व मॉर्फिंग केल्या संदर्भाने सदर गुन्ह्यात 465, 469, 471 भादवी हे कलम लावण्यात आले आहे। तपासात सद्यस्थितीत असे दिसून येते की श्री विनायक डावरे हा ठाकरे गटाचा सोशल मीडिया स्टेट कोऑर्डिनेटर असून त्याने संबंधित व्हिडिओ मातोश्री या फेसबुक पेजवर अपलोड केला आहे व इतर आरोपींनी संबंधित आक्षेपार्ह व्हिडिओ जाणीवपूर्वक काही व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल करून त्यांच्या फेसबुक पेजवर देखील शेअर केला आहे। सदरचे कृत्य गंभीर असून याबाबत तपासाकरता सायबर सेल व इतर पोलीस अधिकारी यांच्या 6 टीम तपासकामी बनवण्यात आले आहेत। सदर गुन्ह्याच्या तपासात त्याच्या मुळापर्यंत जाऊन सदर गुन्ह्यातील सूत्रधार शोधणे व सदरचा प्रकार कोणाच्या बाबतीत घडू नये अशा प्रकारांना पूर्णपणे आळा बसावा या दृष्टीने सखोल तपास करण्यात येत आहे। तसेच या गुन्ह्याबाबतीत सिनियर IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात SIT स्थापन करून त्यांच्या मार्फत या गुन्ह्याचा पुढील तपास केला जाईल। साठम सर। अध्यक्ष महाराज, मी रस्त्यांबद्दल बोलत होतो आणि हे मॉर्फिंग, एडिटिंग आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जेवढं लक्ष दिलं तेवढं लक्ष जर मुंबई महानगरपालिकेमध्ये रस्त्यांमध्ये दिलं असतं तर कदाचित आज मुंबईच्या शहराच्या रस्त्याची अशी अवस्था झाली नसती आणि 21,000 कोटी रुपये खर्च करावे लागले नसते। आणि तरी आता 6,000 कोटीचं 450 किलोमीटरच्या रस्त्याचं टेंडर मुंबई शहराचंही निघालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा कोणाला तरी पोटदुखी होत आहे। मुंबई शहराचे रस्ते कॉन्क्रीटी होणार, मुंबईचं जोशीमठ होणार। आता जोशीमठ कोणाचं होईल? जोशीमठ मुंबईचं होईल की असं म्हणणाऱ्यांच्या बुद्धीचा जोशीमठ झालाय? हाच तर खरा माझा प्रश्न मला पडलेला आहे। आणि त्यामुळे
आता रस्ते 6,000 कोटीचे, विडक्ट, लार्ज इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीज. मुंबई एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे, मोठा समुद्र किनारा हा मुंबई शहराला लाभलेला आहे. पण ही लज्जास्पद गोष्ट आहे अध्यक्ष महाराज की अजूनपर्यंत मुंबई महानगरपालिकेकडे आपल्या नदी नाल्यांमधनं जे पाणी, जे सिवरचं पाणी जे डायरेक्ट समुद्रामध्ये डिस्चार्ज होत होतं त्याला ट्रीट करून समुद्रामध्ये डिस्चार्ज करण्याकरता एसटीपीची प्रोव्हिजन नव्हती. आणि पर्यावरणाची आपण गप्पा करतो, पर्यावरणाचे आम्ही जणू काही खूप मोठे दूत आहोत अशा प्रकारचा आव आणतो. परंतु साधी अजूनपर्यंत मुंबई शहरामध्ये एसटीपी नव्हती. ती सुद्धा कोर्ट मॉनिटर्ड प्रोसेसच्या माध्यमातून 7 एसटीपीचं टेंडर काढून या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन. मला आता लिंक दोनदा लिंक ओशीवाऱ्याची ना, ओशीवाऱ्याची बोलू द्या. एक मिनिट. माझ्या मतदारसंघामध्ये आता कुरार विलेज अप्पापाडा येथे मोठ्या प्रमाणामध्ये आग लागलेली आहे. सिलेंडरचे मोठे स्फोट होत आहेत आणि फायर ब्रिगेड अजूनपर्यंत पोहोचलेलं नाही. आज विधानसभेचं सत्र स्फोट होत आहेत आणि फायर ब्रिगेड अजूनपर्यंत पोहोचलेलं नाही. आज विधानसभेचं सत्र चालू आहे म्हणून मी इथे हा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन काढतो की शासकीय यंत्रणा तात्काळ हलवून तिथे लोकांना मदत मिळेल अशा दृष्टीने पहिला फायर ब्रिगेड आणि मग पोलीस यंत्रणा आणि बाकी सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचवाव्या असं माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, आता सन्मान्य सदस्यांनी सांगितले तात्काळ ऍक्शन घेतले. साठम साहेब. त्या ठिकाणी नव्हते अध्यक्ष महाराज मुंबई शहरामध्ये आणि ते आता एसटीपी सुद्धा त्याचं सुद्धा भूमिपूजन झालेलं आहे. मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे. संपूर्ण मुंबई शहरामध्ये सौंदर्यीकरण प्रकल्प हाती घेतलेले आहेत, फक्त एका कुठल्या तरी पॉकेटमध्ये हाती घेतलेले नाही. आणि त्यामुळे एक कुठला तरी पॉकेट म्हणजे मुंबई नाही, वरडी म्हणजे पण मुंबई आहे, पण सगळं मुंबई हे मुंबई आहे. आणि त्यामुळे असं रस्ते असतील, एसटीपीज असतील, सौंदर्यीकरण असेल, अशा अनेक प्रकारचे गेल्या 25 वर्षामध्ये जे झालं नाही मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये राज्य करूनही मराठी शाळांची पटसंख्या 70% कमी आली. पण आम्ही मराठी माणसाच्या नावावरती राजकारण करणार. पटसंख्या मराठी माणसाच्या मराठी मुलांची कमी झाली मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये. आणि या सगळ्या मुंबई शहराचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट सुद्धा मार्गी लागलेले आहेत अध्यक्ष महाराज. आणि पायाभूत सुविधा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडत असताना मुंबई शहरामध्ये सुद्धा गेल्या 25 वर्षामध्ये पहिल्यांदा काहीतरी मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल आणि अशा अनेक प्रकारचे रस्ते असतील, एसटीपीज असतील, पायाभूत सुविधा घडताना मुंबई शहरामध्ये मुंबईकर त्यासाठी खूप मोठ्या खुशीत आहेत अध्यक्ष महाराज. रोजगाराच्या विषयामध्ये बाकी सगळे रोजगाराचे तर विषय आहेतच, लॉजिस्टिक्स पार्क, जेम्स अँड ज्वेलरी पार्क, स्किल डेव्हलपमेंट सेंटर. पण मला असं वाटतं की मी स्वतः अनुभव घेतलेला या विषयातली एक योजना म्हणजे आपले कौशल्य विकासाचे जे मंत्री आहेत मंगलप्रभात लोढाजी यांच्या संकल्पनेतून वेगवेगळ्या भागांमध्ये रोजगार मेळावे हे आयोजित होत आहेत. आणि हे रोजगार मेळावे आयोजित होत असताना अध्यक्ष महाराज त्या रोजगार, मला असं वाटतं की मी स्वतः एका कंपनीमध्ये HR मध्ये काम केलेलं आहे, HR प्रोफेशनल म्हणून. आणि माझा हा ठाम विश्वास आहे की बेरोजगारी ही मार्केटमध्ये जॉब्स आहेत किंवा नाहीत म्हणून बेरोजगारी नसते. बेरोजगारीचं मुख्य कारण जॉब गिव्हर आणि जॉब सीकर या दोघांमध्ये ब्रिज नसतो, सेतू नसतो, कनेक्ट नसतो. आणि तो कनेक्ट नसल्यामुळे ही बेरोजगारी असते अध्यक्ष महाराज. मोठमोठ्या रिटेल कंपनीज आहेत आणि त्यांना मोठ्या प्रमाणावरती सेल्स असोसिएट्स, कस्टमर रिलेशनशिप असोसिएट्स अशा प्रकारची माणसं लागत असतात. आणि ती माणसं काम करायला मार्केटमध्ये उपलब्ध असतात, पण त्या मुलांना माहित नसतं की या कंपनीमध्ये नोकऱ्या अवेलेबल आहेत आणि त्या कंपन्यांना माहित नसतं की ही स्किल्ड मॅनपॉवर इथे अवेलेबल आहे. आणि त्या दोघांमधला कनेक्ट तयार करण्याचं काम हे कौशल्य विकास मंत्र्यांनी केलं. त्यासाठीही त्यांचे मी अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. ज्या प्रकारची गर्दी त्या रोजगार मेळाव्यांना जमत आहे आणि ज्या प्रकारच्या मोठ्या मोठ्या नामांकित कंपन्या त्या ठिकाणी ते रोजगार त्या युवकांना देण्यासाठी येत आहेत अध्यक्ष महाराज,
मला असं वाटतं की या बजेटमध्ये सुद्धा ज्या तरतुदी स्किल डेव्हलपमेंट सेंटर्स असतील, पार्क्स असतील, या विविध विषयांकरता शिक्षण सेविकांना भरघोस मानधन आणि हे या ITI कॅम्पसेस 575,000ची नोकर भरती, ह्या सगळ्या ज्या काही तरतुदी या बजेटमध्ये केलेल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं अनएम्प्लॉयमेंटचं जे रेट आहे तो कमी झालेला आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेल. अध्यक्ष महाराज, पर्यटनासाठी खरं तर खऱ्या अर्थानं ज्या वेळेला माननीय पंतप्रधानांच्या हस्ते काशी विश्वनाथच्या त्या मंदिरामध्ये उद्घाटन होत होतं, आम्हीही सगळे ऑनलाईन त्या कार्यक्रमामध्ये जुडलेलो होतो. अध्यक्ष महाराज, किंवा महाकालचं जे मंदिर आहे उज्जैनचं, त्याचं ज्या वेळेला थेट प्रक्षेपण आम्ही एकत्र बसून पाहत होतो, त्यावेळेला आमच्याही मनामध्ये ही एक त्यावेळेला भावना निर्माण होत होती. अध्यक्ष महाराज, की काशी विश्वनाथला जर होऊ शकतं, जर महाकाल उज्जैनला होऊ शकतं, तर या माझ्या महाराष्ट्रामध्ये का होत नाही, का होऊ शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं ते खऱ्या सत्यामध्ये उतरवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या सगळ्या तीर्थक्षेत्र आणि त्या तीर्थक्षेत्राची जी प्रिसिंक्ट आहे त्या प्रिसिंक्टचा विकास, त्याचं ब्युटिफिकेशन, हे त्याच्यासाठी निधीची त्याच्यामध्ये ठोक तरतूद करून हे केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सुद्धा या जेव्हा तीर्थक्षेत्रांच्या या कामांचा ज्या वेळेला त्याचं थेट प्रक्षेपण होईल, त्यावेळेला संपूर्ण हिंदुस्थान या महाराष्ट्रातल्या या सगळ्या ज्योतिर्लिंगांच्या प्रिसिंक्टचं, ब्युटिफिकेशनचं आणि त्याच्या कामाचा जो सोहळा आहे तो येणाऱ्या काळामध्ये आपण पाहू. अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे पर्यटनालाही चालना मिळेल. गेल्या 3-3.5 वर्षामध्ये आम्ही पर्यटनाबद्दल ऐकलं, खूप ऐकलं, परंतु बघितलं काहीच नाही. काय बघितलं का राणे साहेब? काहीच नाही बघितलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं जे आपले माननीय मुख्यमंत्री दरवेळेला बोलतात, त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्या, त्यांना जी टीका करायची आहे ती करू द्या. मी कामातनं उत्तर देईन, मी कृतीतनं उत्तर देईन. आणि खऱ्या अर्थानं जे गेल्या 3-3.5 वर्षामध्ये या पर्यटनाच्या खात्यामध्ये जे होऊ शकलं नाही, ते खऱ्या अर्थानं सत्यामध्ये उतरवण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकार या गेल्या 7-8 महिन्यामध्ये आणि अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करत आहे. माझी एक विनंती आहे अध्यक्ष महाराज, माझी एक छोटीशी विनंती आहे पर्यटनाच्या बाबतीमध्ये. माझी विनंती राहील की मुंबई शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती रिलिजियस टुरिझम आहे. रिलिजियस टुरिझम फक्त मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे अध्यक्ष महाराज. मुंबादेवी असेल, महालक्ष्मी असेल, सिद्धिविनायक देऊळ असेल, किंवा आपल्या हाजी अलीची दर्गा असेल, किंवा आपल्या कोलाब्याचं चर्च असेल, किंवा आपल्या जैनांचं देरासर असेल, किंवा आपल्या शिखांचा गुरुद्वारा असेल, हे मोठ्या प्रमाणावरती अनेक शहरातनं लोक या ठिकाणी त्याचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आणि माझी ही मागणी राहील अध्यक्ष महाराज की ज्या प्रकारचं इल्युमिनेशन किंवा लाइटिंग हे गेटवे ऑफ इंडियाला किंवा मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीला किंवा CST स्टेशनला केलाय, तशाच प्रकारचं एक लाइटिंग, इल्युमिनेटेड थीम्ड लाइटिंग हे सिद्धिविनायक मंदिर, मुंबादेवी मंदिर, महालक्ष्मी मंदिर, हाजी अली दर्गा, कोलाब्याचं ते कथीड्रल, शिखांचा गुरुद्वारा, जैनांचं देरासर, या अशा प्रत्येक धर्माच्या एकेका स्थानाला त्याचं थीम्ड लाइटिंग करण्यात यावं. आणि आपल्या पोवईच्या त्या लेकमध्ये एक चांगला मोठा, जसा दुबई मॉल मध्ये असतो अशा प्रकारचा फाउंटन शो हा पोवईच्या लेकमध्ये करण्यात यावा अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे माझी ही विनंती राहील की या गोष्टींना सुद्धा त्याच्यामध्ये प्राधान्य मिळावं, त्याच्यासाठी निधीची तरतूद करावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपण आता मुंबई शहराकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लक्ष देत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं आणि आपल्या कोकणकडेही मी नेहमीच माझं हे मत आहे अध्यक्ष महाराज की कोकणामध्ये जर टुरिझमला आपण वाव दिला हवा तसा, मागे रावल साहेब मंत्री असताना पण मी त्यावेळेला सूचना केल्या होत्या, साऊथ ईस्ट एशियाच्या टुरिझमला खतम करण्याची ताकद ही एका कोकणामध्ये आहे अध्यक्ष महाराज. लोक विसरून जातील थायलंड, लोक विसरून जातील सिंगापूर, लोक विसरून जातील लंकावी आणि लोक विसरून जातील मालदीव आणि मॉरिशियस. अशा प्रकारचे प्रिस्टीन व्हर्जिन बीचेस या कोकणामध्ये आहेत अध्यक्ष महाराज. तारकर्ली आहे, अनेक प्रकारचे बीचेस आहेत अध्यक्ष महाराज.
आणि त्यामुळे कोकणालाही टुरिझमसाठी निधी त्याच्यामध्ये त्याची ठोक तरतूद करून मोठ्या प्रमाणावरती, आता तर तिकडे एअरपोर्ट पण झालंय चिपीचं, त्यामुळे कनेक्टिव्हिटीचा जो आधी प्रॉब्लेम होता की कोकणामध्ये या ठिकाणी पोचायला मुंबईतून किमान 10-12 तास लागायचे, आता तशी वेळ नाही. चिपीच्या विमानतळापासून या सगळ्या कुणकेश्वर असेल किंवा अन्य कुठलं तारकर्ली असेल आणि या सगळ्या ठिकाणांवरती 1 तासाच्या आत पोहोचता येतं. आता तर गोव्याचं दुसरं एअरपोर्टही त्या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती फॉरेनर्स सुद्धा, विदेशी नागरिक, विदेशी पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणावरती या कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये, रायगडमध्ये अशा अनेक आपल्याकडे ठिकाणं आहेत, परंतु अजूनपर्यंत त्याचं व्यवस्थितपणे त्याचं डेव्हलपमेंट म्हणा किंवा त्याचं कम्युनिकेशन म्हणा किंवा त्याचं मार्केटिंग म्हणा हे झालेलं नाहीये. आणि ते सुद्धा याच्यामध्ये त्याच्यासाठी सुद्धा निधीची तरतूद करण्यात यावी अध्यक्ष महाराज, आणि निधीची तरतूद करून कोकणाला एका आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक टुरिस्ट डेस्टिनेशन, म्हणजे कोकणामध्ये जर ऍग्रो प्रोसेसिंग जर आपण मोठ्या प्रमाणावरती काजू बोर्ड, मँगो बोर्ड, कोकम बोर्ड आणि हे सगळं जर केलं तर मला असं वाटतं की कॅलिफोर्नियाची इकॉनॉमी आणि आपल्या कोकणाची इकॉनॉमी ही आपल्याला कम्पेअर करता येईल अध्यक्ष महाराज. आणि आपण जर टुरिझम या ठिकाणी जर कोकणामध्ये वाढवलं तर साऊथ ईस्ट एशियाचं टुरिझम आणि माझ्या एका कोकणाचं टुरिझम हे कम्पेअर करता येईल अध्यक्ष महाराज. परंतु कुठेतरी आपण त्याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्याच्याकडे लक्ष द्यावं. आणि याच्याकडे लक्ष दिलं तर मी या गोष्टीकडे सुद्धा लक्ष वेधू इच्छितो की टुरिझम सेक्टर मोठ्या प्रमाणावरती एम्प्लॉयमेंट जनरेटिंग सेक्टर आहे अध्यक्ष महाराज. टुरिझमला ज्या वेळेला वाव मिळतो त्यावेळेला इन्फ्रास्ट्रक्चर करावं लागतं, तिकडे वेगवेगळ्या लोकल्स लोकांना तिकडे त्या ठिकाणी वाव मिळतो त्यांच्या वस्तू विकायला, आणि त्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेटिंग मोठ्या प्रमाणावरती सेक्टर हे टुरिझम सेक्टर आहे. इकॉनॉमीला चालना देणारं सेक्टर हे टुरिझम सेक्टर आहे. आणि त्यामुळे एकट्या कोकणामध्येच ती ताकद आहे की आपलं महाराष्ट्राचं जे $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे लक्ष्य आहे ते मला असं वाटतं मोठ्या प्रमाणावरती कोकणाचं टुरिझम आणि कोकणाचं ऍग्रो प्रोसेसिंग त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा उचलू शकतं, अशा प्रकारचं माझं मत आहे अध्यक्ष महाराज. आणि पर्यावरणपूरक विकासासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की 75,000 कोटी ग्रीन अमोनिया, ग्रीन हायड्रोजन, सोलार आणि विंडचे प्रकल्प, आणि नुसत्या बाता नाही, पर्यावरणाच्या नुसत्या बाता नाही, आधी फक्त बाता झाल्या. पंतप्रधानांच्या नंतर न बोलवता COP26 ला कोणीतरी गेलं होतं. आता खरं तर जेव्हा देशाचे पंतप्रधान एका इंटरनॅशनल कॉन्फरन्सला जातात तेव्हा त्याच्यानंतर आता ते पर्यावरणाच्या नावानं पर्यटन करण्यासाठी गेले होते असं माझं मत आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं हे 75,000 कोटीची तरतूद करून नोटीस नाही दिली ना, नाही तर घेतलं असतं, काय प्रॉब्लेम नाही. नहीं हम डरता नहीं किसी को. चला पर्यावरणाचं यासाठी मोठ्या प्रमाणावरती याच्यामध्ये माझी एक सूचना आहे अध्यक्ष महाराज, मोठ्या प्रमाणावरती पर्यावरण आणि आपला ग्रामीण भाग आणि आपले शेतकरी, पर्यावरणाच्या विषयाशी ग्रामीण भाग, शेतकरी आणि आपली जी जंगलं आहेत या गोष्टींचा कुठेतरी आपण एक लिंक घडवून आणू शकतो अध्यक्ष महाराज. कसा घडवून आणू शकतो अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये थोडंसं संशोधन जर आपण केलं तर युनायटेड नेशन्स मध्ये रेड नावाची एक स्कीम आहे, REDD. या रेड नावाच्या स्कीम मध्ये आपण जेवढी झाडं लावतो, जेवढी झाडं जगवतो, जेवढ्या काळासाठी ती झाडं जगवतो त्याच्या कॅल्क्युलेशनच्या अनुसार आपल्याला कार्बन क्रेडिट्स मिळतात. आणि ते कार्बन क्रेडिट्स मार्केटमध्ये आपण मॉनिटाईज करू शकतो, म्हणजे त्याचे आपण पैसे मिळवू शकतो अध्यक्ष महाराज. आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती फॉरेस्ट एरिया आहे आणि त्या फॉरेस्ट एरियामध्ये एवढी झाडं आहेत, त्या प्रत्येक झाडाचे आपल्याला पैसे मिळू शकतात, ते प्रत्येक झाड हे मॉनिटाईज होऊ शकतं अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा थोडंसं संशोधन करून, याच्यामध्ये थोडासा रिसर्च करून, याच्यामध्ये केंद्राच्या पर्यावरण खात्याशी
त्यांच्याशी कोऑर्डिनेट करून जर ही योजना रेडची आपण महाराष्ट्रामध्ये जर राबवली तर झाडातनं आपल्याला काय उत्पन्न मिळेल, झाडातनं आपल्याला काय मिळेल ते वेगळंच मिळेल, पण नुसतं ते झाड जगवून सुद्धा आपल्याला पैसे कमवता येतील. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आपल्याला इकॉनॉमिकली ही जी योजना आहे आर्थिक दृष्ट्या सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणावरती ते पाठबळ ही योजना देऊ शकते अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे सगळे मुद्दे जे आहेत हे पंचामृताच्या आधारावरती किंवा त्याच्या अवतीभोवती फिरणारे मुद्दे आहेत. आणि मला हा पूर्ण विश्वास आहे अध्यक्ष महाराज, विरोधी पक्ष नेते मगाशी म्हणाले होते की देवेंद्रजींना घाई झाली होती अर्थसंकल्प प्रस्तुत करण्याची आणि त्यामुळे त्यांच्याकडनं काही पॅरेग्राफ्स राहून गेले वगैरे असं काहीतरी मी मगाशी ऐकलं. परंतु मी सांगू इच्छितो अध्यक्ष महाराज की हो, घाई झाली होती विकासाची, घाई झाली होती दिलासा देण्याची, दीन दलित दुबळे कष्टकरी शोषित यांना दिलासा देण्याची, आणि घाई झाली होती या महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देण्याची. या जनतेला न्याय देण्याची घाई झाली होती अध्यक्ष महाराज, आणि महाराष्ट्राला अराजकतेतून बाहेर काढण्याची घाई झाली होती अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या अर्थकारणाला मोठ्या प्रमाणावरती चालना देणारा, महाराष्ट्राला $1 ट्रिलियन इकॉनॉमीच्या उद्देशाकडे घेऊन जाणारा आणि महाराष्ट्राची तकदीर आणि तसबीर बदलणारा हा अर्थसंकल्प प्रस्तुत केल्याबद्दल पुन्हा एकदा माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मी अत्यंत मनापासून अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय पृथ्वीराज भाऊ. धन्यवाद अध्यक्ष महोदय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी 9 तारखेला प्रस्तुत केलेल्या अर्थसंकल्पास विरोध करण्याकरता मी उभा आहे. कोरोना नंतर अर्थव्यवस्था पुन्हा एकदा रुळावर येईल अशी अपेक्षा होती. देशासमोर आणि आपल्या राज्यासमोर महागाईचे, बेरोजगारीचे, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे अनेक गंभीर प्रश्न असताना जो 8 तारखेला आर्थिक पाहणी अहवाल सादर केला गेला त्यातून महाराष्ट्राचं काही आशादायक चित्र आपल्या समोर येईल असं वाटलं होतं, पण ते झालं नाही. ती अपेक्षा फोल ठरली. आणि त्यानंतर जो अर्थसंकल्प प्रस्तुत करण्यात आला त्यामुळे घोषणांची आतिषबाजी तर झाली, तो बऱ्याचशा घोषणांच्या करता त्यातून मूलभूत पायाभूत काही अर्थव्यवस्थेमध्ये बदल होणार आहेत का, काही स्ट्रक्चरल रिफॉर्म्स होणार आहेत का, याबद्दल कुठलाही दिलासा मिळाला नाही. सुरुवातीला विरोधी पक्ष नेत्यांनी अर्थसंकल्पाच्या चर्चेला सुरुवात केली आणि त्यांनी काही मुद्दे मांडलेले ते अधोरेखित करणं गरजेचं आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्राचा आर्थिक विकास दर हा 9.1% होता. तो घसरून 6.8% आलेला आहे. आणि हा 6.8% विकास दर जो राज्याचा विकास दर आहे तो देशाच्या 7% विकास दरापेक्षा कमी आहे. अध्यक्ष महोदय, 2014 साली नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून सतत फक्त 1 वर्ष सोडलं तर 16-17चं तर 2014 पासून आतापर्यंत सतत महाराष्ट्राचा आर्थिक विकास दर देशाच्या आर्थिक विकास दरापेक्षा कमी आहे. आणि मालिका यावर्षी देखील आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्राचा आर्थिक विकास दर हा देशाच्या विकास दरापेक्षा कमी, एक चिंतेची बाब आहे. अध्यक्ष महोदय, दरडोई उत्पन्नाबद्दल देखील चिंता व्यक्त करण्याचं गरजेचं आहे.
आज महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न देशात 5व्या क्रमांकावर आलेलं आहे. आपल्यापेक्षा अनेक छोटी राज्य तेलंगणा, कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू यांचा दरडोई विकास दर महाराष्ट्राच्या पेक्षा जास्त आहे. आणि मग हे महाराष्ट्र हे देशाचं आर्थिक इंजिन आहे असं आपण म्हणतो, ते कशाच्या आधारावर? अध्यक्ष महोदय, अत्यंत चिंताजनक बाब आहे. आर्थिक सर्वेक्षणामध्ये सेवा क्षेत्रामध्ये लक्षणीय घट झालेली आहे. 2021-22च्या 10.6% विकास दराच्या तुलनेनं यावर्षी फक्त 6.4%. आणि सेवा दलाचा विकास दर म्हणजे नोकऱ्या, जो आपल्या देशासमोरचा, महाराष्ट्रासमोरचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. तर उद्योग क्षेत्रात घट झाली, सेवा क्षेत्रात घट झाली, तर त्याचा थेट नवीन रोजगार निर्माण करण्यावर परिणाम होतोय, आपल्या सर्वांना माहिती आहे. अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी पंचामृताचा उल्लेख केला आणि 5 महत्वाच्या क्षेत्रांचं पंचामृत आपल्याला वाढलं. परंतु या पंचामृतामध्ये आरोग्य आणि शिक्षण या 2 अतिशय महत्वाच्या विषयाचा समावेश नाही. अत्यंत धक्कादायक बाब आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पक्षाच्या 2019च्या विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये, संकल्प पत्रामध्ये, त्याला ते संकल्प पत्र म्हणतात, भारताला पुढील 5 वर्षामध्ये $1 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणजे 1000 अब्ज डॉलरची अर्थव्यवस्था करण्याचा संकल्प सोडला होता. कधी? 2019च्या मे मध्ये, म्हणजे निवडणुकीच्या आधी 5 वर्षात, म्हणजे 2024 पर्यंत. आणि त्याची पुनरावृत्ती स्वतः पंतप्रधानांनी केली आणि अनेक वेळेला राज्याच्या नेतृत्वानं, आत्ताच्या नेतृत्वाने याची पुनरावृत्ती केलेली आहे. पण वस्तुस्थिती काय? महाराष्ट्राचे आज सकल उत्पन्न GSDP, ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट, हे जवळजवळ 35.2 लाख कोटी म्हणजे 430 अब्ज डॉलर आहे. आता 430 अब्ज डॉलरहून 1000 अब्ज डॉलर कडे जायला आत्ताचा जर 6.8% विकास दर धरला तर भुजबळ साहेब 13 वर्ष लागतील. एका वर्षात होणार नाही, 2024 पर्यंत होणार नाही, 13 वर्ष म्हणजे 2036 उजाडेल. हे सांगण्याचा उद्देश असा आहे की 6.8% विकास दर फारच कमी विकास दर आहे. देशाच्या विकास दराच्या नेहमी आपण 2-3-4% पुढे असायचो. पण आता मी सांगितल्याप्रमाणे नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्राची विकास दराची मंदीचे आकडे मी आपल्याला, सगळे आकडे आपल्याला देईन, पण 1 वर्ष सोडलं तर आपण देशाच्या विकास दराच्या खाली आहोत. अध्यक्ष महोदय, 2023-24च्या आगामी आर्थिक वर्षाकरता 1,72,000 कोटीचा विकास आराखडा सादर करण्यात आलेला आहे. परंतु गेल्या वर्षीचा 1,58,000 कोटीचा विकास आराखड्यापैकी फक्त 52% खर्च झालेला. आता मगाशी विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितलं आता किती दिवस राहिलेत, आता तेवढ्यात घाईगर्दीने शेवटच्या तारखेला बिलं फाडून, पावत्या घेऊन, मग पेमेंट करून मग आपण खर्च झाला असं दाखवणार. पण ही अतिशय असमाधानकारक परिस्थिती आहे. जिल्हा नियोजन योजनेमध्ये 30 बाब आहे. 13,340 कोटीची गेल्या वर्षीची जिल्हा योजना होती, त्यापैकी फक्त 33% खर्च झालाय. विरोधी पक्षनेत्यांनी जिल्हावार आकडे आपल्याला दिलेले आहेत. ही काय परिस्थिती आहे? कशा प्रकारचं हे सरकार चाललेलं आहे? कशा प्रकारचं नियोजन आहे? आणि म्हणून हा 67% अखर्चित निधी, म्हणजे किती दिवसाला तुम्ही 10% खर्च करून आता 31 मार्चला आकडे सादर करणार आहात का? तेच अनुसूचित जातींच्या घटक योजनेसाठी फक्त 37% खर्च झालेला आहे. आदिवासी घटक योजनेसाठी 54% निधी अखर्चित आहे. अध्यक्ष महोदय, ज्या प्रकारे या सरकारचं नियोजन चाललेलं आहे
ते अत्यंत असमाधानकारक आहे. आणि त्यामुळं विकास दर घटत आहे. राज्यासमोरचे एकही प्रश्न तो महागाईचा असेल, बेरोजगारीचा असेल, सुटण्याची शक्यता या अर्थसंकल्पातून निर्माण होत नाही. एक आशादायक चित्र तयार करण्यात अर्थमंत्री अपयशी ठरलेले आहेत. अध्यक्ष महोदय, तुटीचे काही आकडे आपल्या समोर आलेले आहेत, पण काही उदाहरण जर आपल्याला द्यायचं झालं तर आज 11,000 कोटीचं उत्पन्न हे जीएसटी कॉम्पेन्सेशनचं मिळणार असं दाखवलं गेलं. अध्यक्ष महोदय, जीएसटी कॉम्पेन्सेशन तर जून 22 मध्ये संपलं. आता हे 11,000 कोटी कुठून आले? म्हणजे असे काही आकडे गोळा करून तूट कमी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. पण कर्जाचा आकडा हा 7,07,000 कोटीकडे गेलेला आहे. आणि कर्जावर व्याज भरायलाच आपल्याला किती पैसे भरावे लागतील ते अर्थसंकल्पात आणि आर्थिक पाणी अहवालात आपण दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, कृषी अर्थव्यवस्थेबद्दल मला काही 2 गोष्टी महत्वाच्या इथे मांडायच्या. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला फक्त 2 गोष्टीची आवश्यकता आहे. 2च अपेक्षा असतात. एक म्हणजे पिकवलेल्या धान्याला हक्काचा हमी भाव मिळाला पाहिजे, आणि दुसरा म्हणजे नैसर्गिक आपत्ती आली तर सरकारकडून वेळेवर, सरकारकडून किंवा जी यंत्रणा असेल, विमा यंत्रणा असेल, त्याकडून वेळेवर योग्य ती भरपाई मिळाली पाहिजे. सरकारच्या अनुदानावर, उदारपणावर मग काहीतरी दान दिल्यासारखं करू नका. या 2 गोष्टी शेतकऱ्याला द्या, मग शेतकरी तुम्हाला काही मागणार नाही. पण दोन्ही गोष्टी देण्यामध्ये आपण पूर्णपणे अपयशी ठरलेलो आहे. अध्यक्ष महोदय, मला वाटलं होतं की शेतकऱ्यांना हमी भाव देण्याकरता मध्य प्रदेश शासनानं जी भावांतर भुगतान योजना अंमलात आणली होती त्यामध्ये दोष होते, पण कल्पना चांगली होती. कारण एकदा आपल्याला आठवलं असेल की अर्थमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी एकदा घोषणा केली होती ते मुख्यमंत्री असताना, जर एखाद्या व्यापाऱ्याने हमी भावापेक्षा खाली कमी दरानं खरेदी केली तर त्याला 2 वर्ष तुरुंगात टाकू. पण त्यांना आपली चूक लक्षात आली, लगेच 2-3 दिवसामध्ये ते सगळं थांबलं. असं करून होणार नाही. केंद्र सरकारला आणि आपल्या सर्वांना हमी भावाच्या खाली बाजारभाव जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आयात निर्यातीची योग्य ती धोरणं राबवली, पण ती राबवली जात नाही. एखादा मालाला चांगला भाव आला की लगेच आयात करायचा निर्णय होतो. आज कांद्याची काय परिस्थिती आहे? आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी अपेक्षा होती की केंद्र सरकारनं जो नीती आयोगाची कमिटी नेमलेली आहे, भावांतर भुगतान योजनेसारखी योजना निर्माण करून शेतकऱ्याला गॅरंटीड हमी भाव कसा देता येईल त्याकरता योजना केली, पण त्याबद्दल कुठलाही विचार सरकारने केलेला नाही. केंद्र सरकारने केलेलं नाही. केंद्र सरकारनं नीती आयोगाची एक समिती नेमली, त्याला 4-5 वर्ष होऊन गेली आहेत आणि तो विषय आता हवेत विरलेला आहे. पण मला वाटतं अध्यक्ष महोदय, मी पुन्हा एकदा आपल्याला नम्र विनंती करतो की आज महाराष्ट्र सरकारनं अशा प्रकारे गॅरंटीड हमी भाव देण्याकरता कायदा केला पाहिजे. मग तो हमी भाव स्वामीनाथन आयोगाच्या सूत्राप्रमाणे खर्चाच्या 1.5 भाव असला पाहिजे, ही माझी पहिली आग्रहाची मागणी आहे. त्याचबरोबर विमा योजनेमध्ये अध्यक्ष महोदय, ही 2016 साली नवी विमा योजना तयार झाली, प्रधानमंत्री किसान फसल योजना. आणि या विमा योजनेमध्ये 2% विम्याचा हप्ता भरायचा होता. आता सरकारने 1 रुपया केलेला आहे. त्यामध्ये काय मिळवलं मला काही समजत नाही, कारण विम्यामध्ये थोडा शेतकऱ्याचा स्टेक असला पाहिजे, पण ठीक आहे 1 रुपया केला. परंतु अध्यक्ष महोदय, या विमा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये प्रचंड मोठी अनियमितता आहे. नोव्हेंबर 2022 मध्ये एका माहितीच्या अधिकाराखाली एक प्रचंड मोठा घोटाळा उघडकीस आला होता. काही जमीन नसताना फार मोठ्या क्षेत्रावर विमा नोंदला जातो. विमा कंपन्यांचं त्यामध्ये संगनमत असतं आणि नुकसान भरपाई दिली की भरपूर क्षेत्रामध्ये नसलेल्या जमिनीवर विमा घेतला जातो. अनेक उदाहरणं इथं आपल्या समोर आलेली आहेत. आणि म्हणून पंतप्रधान विमा योजनेच्या नवीन रिवाइज गाईडलाईन्स प्रमाणे पिकाची भौतिक पडताळणी करायचे, ग्राउंड ट्रुथिंग करायचे आदेश केंद्राने दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आज आपल्या राज्यामध्ये पंतप्रधान फसल बीमा योजनेच्या अनुसार स्टेट टेक्निकल सपोर्ट युनिटची स्थापना अजून महाराष्ट्रात झालेली नाही. त्याचबरोबर राज्यात
स्टेट कोऑर्डिनेटेड कमिटी ऑन क्रॉप इन्शुरन्स ही एक समिती नेमण्याचे आदेश केंद्र सरकारने दिलेले आहेत. ती आदेश कमिटी नेमली आहे का, त्यामध्ये कोण सदस्य नेमलेले आहेत, त्या तज्ज्ञ आहेत का राजकीय पुढारी आहेत याची काय माहिती नाही. याची मीटिंग कधी झाली होती ते काय माहिती नाही. अध्यक्ष महोदय, विमा योजना प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये प्रचंड मोठे दोष आहेत. ते दोष दुरुस्त करा, तरच शेतकऱ्याला कुठेतरी राहत मिळेल, शेतकऱ्याला काही आपण त्या ठिकाणी मदत करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, नमो शेतकरी महासन्मान योजनेमार्फत सरकारने आणखी 500 रुपये महिना द्यायचं आश्वासन दिलेलं आहे. केंद्र सरकारचे 500 रुपये प्रतिमा आणि तुमचे 500 रुपये प्रतिमा शेतकऱ्याला 1000 कोटी महिन्याला 1000 रुपये महिन्याला मिळणार आहेत. 1,11,000 कोटी जेवढे खातेदार आहेत यांची संख्या आपण दिलेली आहे. परंतु या योजनेकरता लागणारी 6,900 कोटीची तरतूद मला तरी कुठे दिसली नाही. आपण ती दाखवून दिली आपल्या उत्तरामध्ये, तर आपल्याला धन्यवाद देत मी, पण कुठून ही तरतूद आपण करणार आहात अजून काही माहिती नाही. पण माझी याबद्दल विनंती आहे की ज्या प्रकारे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही न्याय योजनेची कल्पना मांडली होती. काय न्याय योजना आहे? तर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये बेसिक युनिव्हर्सल इन्कम ही जी कल्पना आहे की प्रत्येकाला काही किमान काहीतरी वेतन सरकारकडून दिलं गेलं पाहिजे, ती योजना न्याय या नावाखाली आम्ही आणायचा प्रयत्न केला आणि काँग्रेस शासित राजस्थान आणि छत्तीसगड सारख्या राज्यामध्ये ती अंमलात आणलेली आहे. तशा प्रकारचा आपण एक कायदा करा. 1000 रुपये देताना मग 1000 रुपये कायदा नाही द्या. ज्या प्रकारे युपीए सरकारनं मनरेचा कायदा केला, हा मनरेगाचा कायदा हा शेतकऱ्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या नागरिकांना अधिकार देतो की तो सरकारकडे काम हक्काने काम मागू शकतो. आणि एखाद्या नागरिकानं मनरेगा कायद्याखाली जर काम मागितलं तर सरकारला ते काम द्यावंच लागतं. असा कामाचा अधिकार आम्ही त्या कायद्यामध्ये दिलेला आहे. तशा प्रकारे तुम्ही सोशल सेफ्टी नेट, एक सामाजिक सुरक्षा जाल निर्माण करता 1000 रुपये तुम्ही कायदा नाही झाला. कुणाच्या तरी उपकावर शेतकऱ्यांना अवलंबून ठेवू नका. कारण आम्हाला माहिती आहे की निवडणुका आल्या की अशा घोषणा होतात आणि निवडणुका संपल्या की मग घरा सर्वांनी वैद्य मरो, तशाप्रमाणे या योजना बंद होतात. उदाहरण द्यायचं झालं तर केंद्र सरकारची उज्ज्वला योजना प्रचंड मोठी घोषणा केली आणि लोकांना वाटलं की आता गरिबांना कायमस्वरूपी स्वयंपाकाचा गॅस फुकट मिळेल. मग नंतर कळलं नाही एकच सिलेंडर, मग नंतर कळलं की नाही एक सिलेंडर सुद्धा उधार आहे आणि आता ती पाक योजना बंदच झालेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कायदा केला नाही तर या योजनेला काही अर्थ राहणार नाही. आणि म्हणून तात्कालीन सरकारच्या मर्जीवर नको, निवडणुका आल्या म्हणजे घोषणा करायच्या, संपल्या की संपलं सगळं. अध्यक्ष महोदय, दुसरा मला शेतकऱ्यांच्या बद्दलचा मुद्दा मांडायचा. आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या कुटुंबाला आपण 1 लाख रुपये अनुदान देतो. हे कधी ठरलं होतं? 2006 साली ही 1 लाखाची रक्कम ठरली होती. माझ्या माहितीप्रमाणे या रकमेमध्ये काही बदल झालेला नाही. आज किमान 10 लाख नाही तरी 5 लाख तरी रक्कम केली पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व पाल्यांना कायम मोफत शिक्षण देण्याची सरकारने व्यवस्था केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या बाबतीमध्ये काही मुद्दे मांडायचे. आरोग्यामध्ये काहीही भरीव तरतूद केलेली नाही, कारण मुळाच पंचसूत्रीमध्ये आरोग्य आणि शिक्षणाला तुम्ही वावच दिलेला नाही. आपल्या राज्यातलं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या खर्चाचं प्रमाण इतर राज्यापेक्षा फार कमी आहे. यावर्षी आरोग्य क्षेत्राकरता एकूण खर्चापैकी फक्त 4.6% खर्च आपण दाखवलेला आहे. त्या तुलनेमध्ये दिल्ली सरकार 14.8%, बिहार सरकार 7.2%, हरियाणा सरकार 6.2%, कर्नाटक 5.8%, गुजरात 5.6%, आणि या सगळ्या देशातल्या राज्यांची जर सरासरी काढली तर ती 6.3% आहे आणि आपली 4.6%. अध्यक्ष महोदय, यामध्ये बदल केला पाहिजे. आरोग्य क्षेत्रातील रिक्त पदांच्या बद्दल बोलायचं झालं तर 2005 साली ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरांची संख्या आवश्यकतेपेक्षा जास्त होती. अतिरिक्त डॉक्टर आपल्याकडे होते. पण आज 2022 मध्ये 1853 डॉक्टरांची आवश्यकता असताना
721 पदं रिक्त आहेत. फक्त घोषणा 75,000, पण ही रिक्त पद आहेत. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये योग्य ती आरोग्य सेवा मिळत नाही. अध्यक्ष महोदय, महात्मा फुले जीवनदायी योजना जी आम्ही 2012-13च्या कालखंडामध्ये आमच्या आघाडी सरकारनं राजीव गांधी आरोग्य योजना म्हणून नावानं सुरू केली होती. ती क्रांतिकारक पथदर्शक योजना होती. खरं म्हणजे केंद्राची जी आयुष्यमान भारत योजना आहे ती आमच्या राजीव गांधी आरोग्यदायी योजनेसारखी चालली असती तर संबंध युनिव्हर्सल कव्हरेज मिळालं असतं, सर्वांना मिळालं असतं. ते आज नाहीये. परंतु अध्यक्ष महोदय, आज त्या योजनेच्या कमाल मर्यादेमध्ये आपण वाढ केलेली चांगली गोष्ट आहे. कारण 2012 साली 1.5 लाखाची मर्यादा मी ठरवली होती, तुम्ही आता 5 लाख केलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, 2012 साली जे उपचारांचं दरपत्रक ठरलं होतं, म्हणजे कुठल्या उपचाराला किती पैसे मिळतील आणि प्रायव्हेट हॉस्पिटल जे योजनेमध्ये सहभागी आहेत त्यांना ते रिएम्बर्समेंटच्या रूपाने मिळतील, त्या 2012च्या दरपत्रामध्ये आजही सुधारणा झालेली नाही. त्याच दरानं हॉस्पिटलला भरपाई दिली जाते आणि त्यामुळे अनेक रुग्णालय या योजनेतून बाहेर पडायला लागलेत कारण त्यांना परवडत नाही. माझी सरकारकडे आग्रहाची विनंती आहे की जे महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये आपण जे उपचाराचं दरपत्रक जे आम्ही कायम केलं होतं 2012 मध्ये, त्यामध्ये बदल करा. 10 वर्ष झालेली आहेत, नाही तर ही योजना मोडून जाईल, संपून जाईल, कारण हॉस्पिटल बाहेर पडायला लागले. अध्यक्ष महोदय, कोविडमध्ये मरण पावलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना 50,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय हा मला वाटतं नोव्हेंबर 2021 मध्ये घेतला गेला होता. त्यानंतर 26 ऑगस्ट 2021 मंत्रिमंडळाने आणखी एक निर्णय घेतला की त्या कुटुंबातल्या एकाला शासकीय नोकरी देतो. आता किती जणांना शासकीय नोकरी मिळाली, परंतु हे जे 50,000चं सानुग्रह अनुदान आहे ते आज दिलं जात नाही. अनेक कुटुंबामध्ये जिथं कोविडमुळे मृत्यू झालेला आहे त्या कुटुंबियांना 50,000चे हे सानुग्रह अनुदान मिळालेलं नाही. आपण किती जणांना मिळाले, अजून किती प्रलंबित केसेस आहेत आणि किती जणांना नोकरी दिली त्याची माहिती आपण उत्तरामध्ये दिली तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, शिक्षण क्षेत्राकडे वळायचं झालं तर केंद्राने 2020 राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्याच्या उद्देशाने PM श्री नावाची शाळेचा एक कल्पना मांडली. PM श्री, पंतप्रधान श्री. आता या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी 816 शाळांना PM श्री शाळेमध्ये रूपांतरित करणार आहे आणि त्याकरता काही 1500 कोटीची तरतूद केलेली आहे. पण 5 वर्षामध्ये 816 शाळांना 1500 कोटी म्हणजे दरवर्षी या शाळांना 40 लाख रुपये मिळणार आहे. काय होणार आहे 40 लाखांनी? तुम्हाला एक आदर्श शाळा निर्माण करायच्या, नवीन पिढी घडवायची आहे. मला वाटतं ही रक्कम अतिशय तुटपुंजी आहे. अध्यक्ष महोदय, इतर राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातल्या सरकारी शाळांची संख्या कमी आहे. माझ्या माहितीप्रमाणे फक्त 11.4% शाळा माध्यमिक शाळा या सरकारी आहेत. इतर राज्यामध्ये आपल्यापेक्षा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी शाळा आहेत. ग्रामीण भागाच्या गरीब क्षेत्रातल्या सामान्य मुलांना जर शिक्षण घ्यायचं असेल तर सरकारी शाळेमध्ये शिक्षण घेतलं गेलं पाहिजे आणि शिक्षणाचं इतक्या मोठ्या प्रमाणात खाजगी करणं योग्य नाही. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पामध्ये एक महत्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली, ती अर्थसंकल्पाच्या आधीच केलेली आहे. ती म्हणजे 75व्या वर्षात 75,000 नोकऱ्या. आता या नोकऱ्यांची गौडबंगाल हे थोडं समजून घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय की या देवेंद्र फडणवीस सरकारचा काय ट्रॅक रेकॉर्ड काय, आतापर्यंत नोकऱ्यांच्या गोष्टीबद्दल काय काय झाले. तर 2014 साली सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घोषणा केली की पुढच्या 5 वर्षात आम्ही 20 लाख नोकऱ्या देऊ. अध्यक्ष महोदय, 30 मार्च 2019 मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा घोषणा केली की 36,000 दरवर्षीप्रमाणे 72,000 नोकऱ्या देऊ. पण आता शिंदे सरकारनं 75,000 नोकऱ्यांची घोषणा ऑक्टोबर 22 केलेली. पण आपल्याला अध्यक्ष महोदय आठवत असेल तो 2019च्या भारतीय जनता पक्षाच्या विधानसभेच्या संकल्प पत्रामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये म्हणजे 2019
ते 2024 पर्यंत 5 वर्षामध्ये 1 कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन आपल्याला आठवत असेल. इथं सगळे बसलेले समोर बसलेले विरोधी पक्षातले भाजपचे नेत्यांना नक्की आठवत असेल. 2019 साली 1 कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन. म्हणजे या सगळ्या नोकऱ्याबद्दल देवेंद्र फडणवीस सरकार आणि आताचं शिंदे फडणवीस सरकार किती गंभीर आहे हे या सगळ्या आकडेवारी आपल्याला दिसून येतं. नुसते आश्वासन. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या युवकांना ज्यांच्या समोर बेरोजगारीचं एक भयंकर मोठा अंधकार पसरलेला आहे त्यांना या घोषणातून किती त्यांचं समाधान होईल हे आपण फक्त विचार करावा. अध्यक्ष महोदय, उद्योग क्षेत्राचा विकास दर मंदावलेला आहे. राज्यात नवीन उद्योग येत नाही. अनेक मोठे उद्योग परराज्यात चाललेत, विशेषतः गुजरातमध्ये चाललेले. आता ते यादी मी काही देत नाही, खूप चर्चा झालेली आहे. लघु उद्योग बंद पडलेले आहेत. कोविडमध्ये बंद पडलेले लघु उद्योग पुन्हा सुरू झालेले नाहीत. रिझर्व्ह बँकेनं व्याजाचा दर वाढवल्यामुळं, जीएसटीची चुकीची अंमलबजावणी झाल्यामुळं जे लघु उद्योग बंद पडलेत आणि त्यातून जो रोकड्या गेल्यात त्या पुन्हा सुरू झालेल्या नाहीत. तुम्ही फक्त एमओयूची संख्येचा आकडा सांगताय. इतके एमओयू झाले, तितके एमओयू झाले. अध्यक्ष महोदय, याबद्दल मी आपल्याला फेब्रुवारी 2018 मध्ये देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असताना त्यांनी मॅग्नेटिक महाराष्ट्र कन्व्हर्जन्स 2 नावाचा एक अत्यंत महत्वाकांक्षी ग्लोबल इन्व्हेस्टमेंट मीटचा कार्यक्रम केला आणि स्वतः प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला पाचारण केलं. मला वाटतं बीकेसी मध्ये कार्यक्रम झाला होता. त्या 2018च्या मॅग्नेटिक महाराष्ट्र कन्व्हर्जन मध्ये काय काय आश्वासन दिली. 10 लाख गुंतवणूक, 10 लाख कोटीची गुंतवणूक, 35 लाख लोकांना रोजगार, 5,000 एमओयू. 35 लाख लोकांना रोजगार मिळाला असता तर आज बेरोजगारी राहिलीच नाही का महाराष्ट्रात. अशा प्रकारच्या एमओयूच्या घोषणा करणं, डावेसला आम्ही इतकी आता 1,37,000. ह्या एमओयू कधीही फलश्रुत होत नाहीत. वास्तव असं आहे की मोठे उद्योग महाराष्ट्रातून बाहेर चाललेत. कुठलाही नवीन मोठा उद्योग महाराष्ट्रात आलेला नाही. मला अर्थमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना विचारायचंय की केंद्र सरकारची जी गेल्या 5 वर्षातली अत्यंत महत्वाकांक्षी योजना, आधुनिक आणि मॉडर्न उद्योग आणण्याकरता पीएलआय योजना, प्रोडक्टिव्हिटी लिंक इन्सेंटिव्हची योजना आहे, त्या पीएलआय योजनेखाली महाराष्ट्रात किती उद्योग आलेले आहेत त्याचा आकडा आपण सांगा. किती गुंतवणूक झालेली. अध्यक्ष महोदय, हे उद्योग महाराष्ट्रात येत नाही. मला आठवत आहे की देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांनी खूप मोठी घोषणा केली की महाराष्ट्रात ऍपल कंपनी आयफोन बनवणार आहे. तळेगावला जागा बघितली, 35,000 कोटीची गुंतवणूक होणार आहे. पण ती गुंतवणूक, तीच गुंतवणूक जी महाराष्ट्रात होणार होती, झाली म्हणून सांगितलं. ती गुंतवणूक तामिळनाडू मधल्या श्रीपरंबुदूरला गेली. आज ऍपल महाराष्ट्रामध्ये फोन तयार करतं, पण ते बेंगलोरमध्ये, कोलारमध्ये, श्रीपेरुंबूरमध्ये, आंध्र प्रदेशच्या श्री सिटीमध्ये, महाराष्ट्रात एकही ऍपलचा आयफोनचा उद्योग नाही. अध्यक्ष महोदय, विदर्भाच्या आणि मराठवाड्यातल्या औद्योगिक बॅकलॉगच्या बद्दल आपण बोलतो. मी मुख्यमंत्री असताना आम्ही याबद्दल काय करायचं खूप चर्चा केली होती. पण त्यामुळे माझं स्पष्ट मत आहे की विदर्भातला मराठवाड्यातला औद्योगिक बॅकलॉग जर कमी करायचा असेल तर तिथे केंद्र सरकारचे सार्वजनिक उद्योग आणले पाहिजेत. आणि त्याकरता अध्यक्ष महोदय, आम्ही 2013-14च्या कालखंडामध्ये मी मुख्यमंत्री असताना भारत डायनामिक्स लिमिटेडचा क्षेपणास्त्र मिसाईल करायचा कारखान्याचं भूमिपूजन अमरावतीला केलं होतं. त्यावेळेच्या तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील स्वतः आल्या होत्या. भंडाऱ्याला भारत हेवी इलेक्ट्रिक्स लिमिटेडचा मोठा प्रकल्प, त्याचं भूमिपूजन मी आणि प्रफुल्लजी पटेल यांनी त्या कालखंडात केलं. काय झालं त्या दोन्ही उद्योगाचं? 9 वर्ष झाली. ते उद्योग रखडलेत. ते उद्योग आले असते तर छोटे छोटे मग अँसिलरी इंडस्ट्री तयार झाली तर तुम्हाला त्याची चिंताच नाही, काळजीच नाही. तुम्ही तुमच्या काळामध्ये किती नवीन सार्वजनिक उद्योग आणले ते सांगा. अध्यक्ष महोदय,
उद्योगाच्या बाबतीमध्ये हा तुतुमय करण्याचा प्रश्न नाही. महाराष्ट्र खरंच औद्योगिकरणाच्या बाबतीमध्ये मागं पडायला लागलेलं आहे. त्याबद्दल आपल्याला सर्व पक्षांना मिळून चिंता केली पाहिजे. हा भाजप आणि काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा विषय नाही आहे. हा महाराष्ट्राच्या युवकांच्या भवितव्याचा प्रश्न आहे. म्हणून कुठेतरी आपण एकत्र येऊन काय उद्योग येत नाहीत. खाजगीपणे आपण जर उद्योगपतीने विचारते तर सगळे सांगतील एक का महाराष्ट्रात उद्योग येत नाही. आणि त्याबद्दल आपल्याला परिस्थिती बदलण्याची जबाबदारी तुमची आहे, ती तुम्ही बदलली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आणखीन एक पायाभूत सुविधांच्या बद्दल 1-2 प्रश्न मला मांडायचे. मगाशी कोणीतरी हायपरलूपचा उल्लेख केला. हायपरलूप जगात कुठेही अजून ती कल्पना अस्तित्वात आली नाही, पण आपल्याला दिवा स्वप्न विकलं गेलं. मुंबई ते पुणे 15 मिनिटात. आणि काय सांगून झालं. रिचर्ड ब्रॅन्सनला आणलं या 2018च्या कार्यक्रमामध्ये. प्रधानमंत्र्यांसमोर दाखवलं की आम्ही हायपरलूप करणार. कुठे गेला हायपरलूप? हवेत विरलं. अध्यक्ष महोदय, आयटी मध्ये आमच्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कम्प्युटर क्षेत्रामध्ये हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर असे 2 प्रकार आपल्याला माहिती आहेत. आणखीन एक प्रकार असतो वेपरवेअर, म्हणजे घोषणा करायची मध्ये काही नसते. तशा प्रकारची तुम्ही घोषणा करून लोकांना तुम्ही तुझी करवणूक करताय का काय? तसाच बुलेट ट्रेनचा प्रकार. आता बुलेट ट्रेन सुरू अधिग्रहण झालं, काय झालं, मागच्या सरकारने केलं नव्हतं. अध्यक्ष महोदय, माझा सरकार बुलेट ट्रेन बद्दल बोलायचं झालं तर वेगळी चर्चा घ्यावी लागेल. पण मला 2-3 प्रश्न विचारले. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या कुठल्या व्यक्तीनं अहमदाबाद ते पुणे बुलेट ट्रेनची मागणी केली होती? या सभागृहातल्या आमदारांनी केली होती? एखाद्या मंत्र्यांनी केली होती? महाराष्ट्रातल्या त्या उद्योगपतींनी केली होती? पालघरच्या आदिवासी लोकांनी केली होती? कुणाला जायचंय बुलेट ट्रेननी अहमदाबादला? आज अहमदाबाद मुंबईचं विमानाचं तिकीट 3-4 हजार रुपये 1 तासात तुम्ही जाता. कशा करता केलं? आणि या 1,17,000 कोटीचा प्रकल्पाचा जवळजवळ मला वाटतं 50 का 45% कर्जाचा बोजा महाराष्ट्रात ज्यांच्यावर तुम्ही लादलाय. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याबद्दल काही बोलू शकले नाही. बीकेसी मधला मला वाटतं जगातला सर्वात महागडा भूखंड तुम्ही त्या बुलेट ट्रेनच्या स्टेशनला देऊन टाकलाय. आणि त्यामुळे कशा करता केली? तुम्ही करायची होती बुलेट ट्रेन तर मग तुम्ही मुंबई, पुणे, सोलापूर, बेंगलोर किंवा मुंबई, नागपूर करायची होती. तुम्हाला अहमदाबादला करायची तुम्हाला काय पडली? पण तुम्हाला पडली नव्हती. वरून आदेश आला आणि त्या आदेशापुढे तुम्ही मान झुकवली. तिथे एक चकार शब्द बोलायची तुमची हिंमत नव्हती. पण तुमच्या या कृपेमुळं महाराष्ट्राच्या जनतेवर किमान 50 ते 60 हजार कोटीचा कर्जाचा बोजा तुम्ही डोक्यावर आणून ठेवलेला आहे. त्याच्याबद्दल माहिती सांगा. ह्याचा तुम्ही कॉस्ट बेनिफिट अनालिसिस केलाय का? ह्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये मांडलाय का? बुलेट ट्रेनचं तिकीट किती असतात तुम्ही सांगितलंय का? आणि विमानापेक्षा ही बुलेट ट्रेन कशी फायद्याची ठरेल? किंवा विमान सोडून बुलेट ट्रेननी माणसं कशी जातील, किती प्रवासी जातील, काही सांगत नाही. अध्यक्ष महोदय, सगळे पब्लिक ट्रान्सपोर्टचे प्रकल्प हे तोट्यात असतात. विशेषतः महाराष्ट्राच्या एसटी महामंडळाबद्दल बोलायचं झालं तर तोट्यात आहे. त्याचा वेगळा विषय मी त्याबद्दल बोलतो. पण बुलेट ट्रेन बद्दल मला एवढं सांगायचं की या बुलेट ट्रेनचं गौड बंगाल एकदा तुम्ही या विधानसभेमध्ये प्रामाणिकपणे मांडा. आता जो निर्णय झाला तो काही परत होऊ शकत नाही. तुम्ही आमच्या डोक्यावर कर्जाचा बोजा ठोकलेला आहे. पण सांगा किती कर्ज आहे, किती तिकीट असणार आहे, किती, काहीच माहिती नाही. प्रकल्प अहवाल तुम्ही सादर करा. तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेला का विश्वासात घेतलं नाही? महाराष्ट्राच्या जनतेला विश्वासात घेतलं नाही. अध्यक्ष महोदय, बुलेट ट्रेन बद्दल अनेक प्रश्न आहेत. विमानतळाबद्दल आपण सांगितलं की बेलोरा, अमरावती, अकोला, शिवणी. मी मुख्यमंत्री असल्यापासून आम्ही ऐकतोय की अकोल्याला विमानतळ करायचंय, अमरावतीला करायचंय, तिथं प्रादेशिक विमानसेवा सुरू करायची. होत नाही. पुरंदर विमानतळाचा काही आराखडा आमच्या समोर मांडलेला नाही. किती जमीन अधिग्रहण? कारण जमीन अधिग्रहण विमानतळाला करणं सोपं नसतं. नव्या मुंबई विमानतळाची परवानगी माझ्या काळात दिली होती, अजूनही झालेलं नाही. कधी होईल माहिती नाही. परंतु अध्यक्ष महोदय, जर प्रधानमंत्र्यांची जी उडान योजना आहे प्रादेशिक एअर कनेक्टिव्हिटी करता, ती जर यशस्वी करायची असेल तर आपल्याला मुंबई जवळ एखादं प्रादेशिक विमानतळ करावं लागेल. त्याकरता
कुठं करायचं, जागा कुठं मिळेल, तर फक्त छोटी विमानं जी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याला कनेक्ट करतील असं करा. कारण मुंबईमध्ये स्लॉट्सच नाहीत. लोक विमान सेवा द्यायला तयार आहेत, पण मुंबईला विमान उतरायला आंतरराष्ट्रीय प्रवासामुळं आणि विमानतळाची दुसरी धावपट्टी न झाल्यामुळं तिथे आता स्लॉट्सच नाहीत. म्हणून नवीन एक प्रादेशिक विमानतळाचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर अध्यक्ष महोदय, आपण एक रिसायकल पार्कची यामध्ये कल्पना मांडली, चांगली गोष्ट आहे. पण मला एक यामध्ये सांगा की जो केंद्र सरकारनं विशेषतः गडकरी साहेबांनी जी स्क्रॅपेज पॉलिसी आणलेली आहे, जुन्या वाहनांचं स्क्रॅप करून त्यातलं रॉ मटेरियल रिसायकल करण्याची पॉलिसी आणलेली आहे, त्याची आणि आपले रिसायकल पार्क आहेत त्यामध्ये कुठं मेळ बसतोय का? त्याकरता जमीन अधिग्रहण करावे लागेल, शहराच्या बाहेर तो पार्क करावा लागेल, त्यामध्ये खूप प्रदूषण होतं. आणि हे तुम्ही 6 ठिकाणी हे रिसायकल पार्क करायची घोषणा केली. ती नुसती घोषणा आहे का कधीपर्यंत कार्यान्वित होईल? निदान 1-2 तरी करा, पण हे करणं अतिशय आवश्यक आहे. आपण ग्रीन हायड्रोजन आणि ग्रीन अमोनिया बद्दल बोललाय की त्यामध्ये 75,000 कोटीची गुंतवणूक होणार. कोण गुंतवणूक करणार आहे? अध्यक्ष महोदय, माहिती आहे आपल्याला की गौतम अडाणीच्या उद्योगाने ग्रीन हायड्रोजन मध्ये खूप मोठी गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला होता. आता ती गुंतवणूक तुम्ही आज धरली आहे का? कारण 75,000 कोटीची गुंतवणूक सरकारची नाही आहे, खासगी गुंतवणूक होईल अशी अपेक्षा आहे. त्यात तुम्ही किती करणार आहे? काही इन्सेंटिव्ह देणार आहे का? आणि यात अडाणींचा कुणी चर्चा केली आहे की आता या नव्या बदललेल्या परिस्थितीमध्ये ते खरंच ग्रीन हायड्रोजन करता महाराष्ट्र ते गुंतवणूक करणार आहेत का? ते गुंतवणूक करणार आहेत असं त्यांनी सांगितलं होतं, पण ती महाराष्ट्रात येणार आहे का गुजरातमध्ये जाणार आहे? त्याबद्दल काय माहिती नाही, परंतु त्याबद्दल आपण माहिती दिली तर बरं होईल. आणि शेवटचा एक मुद्दा, 1-2 मुद्दे तुम्ही थांबणार आहे. अध्यक्ष महोदय, तो माझ्या स्वतःच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा असायला पाहिजे. मुंबईतलं आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र, इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिसेस सेंटर. अध्यक्ष महोदय, मी पंतप्रधान कार्यालयामध्ये दिल्लीला असताना 2007 साली आम्ही पर्सी मिस्त्री यांच्या अध्यक्षतेखाली 16 जणांची एक हाय पॉवर्ड एक्सपर्ट कमिटी ऑन मेकिंग मुंबई ॲज अ इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर, त्या कमिटीचं नावच होतं हाय पॉवर्ड एक्सपर्ट कमिटीचं, की मुंबईला आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र करण्याकरता कमिटी. त्या कमिटीचा 280 पानाचा अहवाल माझ्याकडे आहे. त्या कमिटीने फक्त मुंबईला काय काय अडचणी येतील, कशा प्रकारे केलं पाहिजे, मुंबईला, देशात नाही, भारतात नाही, मुंबईला आंतरराष्ट्रीय वित्तीय सेंटर करायचं ते गेलं. त्यानंतर पुन्हा आणखीन तुम्ही एक 2015 डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक टास्क फोर्स काढला, टास्क फोर्स की बीकेसी मध्ये इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर काढायचं. डिसेंबर 2015 माझ्याकडे GR आहे. आणि त्या टास्क फोर्स मध्ये काय केली गंमत की ते अध्यक्ष कोणाला नेमलं असेल, भुजबळ साहेब, त्यांनी अध्यक्ष नेमलं जयंत सिन्हा, जे केंद्रीय वित्त राज्यमंत्री होते. आता त्यांनी खरं म्हणजे कसे ते मान्य केलं त्यांनी, महाराष्ट्र कारण हा देशाचा प्रकल्प होता, मुंबईचा नव्हता, महाराष्ट्राचा नव्हता, देशाचा प्रकल्प होता, पण त्यांनी कबूल केलं. आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा करण्याची ही टास्क फोर्स जो देवेंद्रजींनी केला त्यामध्ये अध्यक्ष होते जयंत सिन्हा, MOS फायनान्स राज्यमंत्री वित्त, आणि त्यामध्ये एक सदस्य होत्या श्रीमती पूनम महाजन खासदार, आणि मग बाकीचे कौस्तुभ धवसे नावाचे एक अधिकारी मेंबर कन्व्हेअर होते. आणि मग 5-6 अधिकारी त्यामध्ये 8-9 सदस्य होते. बरेच मग 10-15 लोकांना तिथं कोऑप्ट करायची तिथं होती. पण झालं काय की त्यांना बहुतेक माहित नव्हतं की 2007 साली जेव्हा व्हायब्रंट गुजरात नावाचा प्रकल्प नरेंद्र मोदीजींनी गुजरातमध्ये केला, तेव्हा त्यांनी घोषणा केली होती की आम्ही गांधीनगरला इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर करणार. आता 2007 साली मुख्यमंत्री नरेंद्र मोदी, कोणी त्याचं काही गांभीर्याने घेतलं नाही, ती घोषणा महत्वाची होती. आणि त्या दिवसापासून गुजरातनं काम करायला सुरुवात केली, मुंबईने काम करायला सुरुवात केली. पण काय झालं की जयंत सिन्हा या मुंबईच्या कमिटीचे अध्यक्ष झाले. आणि पुढे काय झालं भुजबळ साहेब, त्यांना राजकारण गायबच करून टाकलं. मंत्रीपद त्याचं गेलं, पण ते राजकारण त्याचं कुठे दिसत नाही. म्हणजे काय झालं मला माहित नाही. आता काय झालंय की IFC गांधीनगरला झालेली आहे. IFCची रेग्युलेटरी अथॉरिटी जी आहे ती पण
ती तिथं तयार झालेली आहे. काय नंतर आला बोला, तुमच्या प्रश्नात बोला ना. आता आम्ही काय कोणाला अपमान केला नाही. माझी हरकत अध्यक्ष महोदय. सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब सिनियर वरिष्ठ माजी मुख्यमंत्री आहेत. ते जे बोलतायत त्याच्यावर स्वाभाविक सभागृहात जे बोललं जातं त्याच्यावर आपला विश्वास आहे, पण अध्यक्ष महोदय ते अर्धसत्य बोलतायत. मला पूर्ण करू द्या ना. तुम्ही 2007 आणि 2015च्या मध्ये काहीतरी होतं ना, त्या काळातला पण बोला ना अध्यक्ष महोदय. 2007ला ज्यावेळेला मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते त्यावेळेला केंद्र सरकारचं कुठलंही नोटिफिकेशन त्या ठिकाणी IFC इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिस सेंटर करण्याचं न होता सुद्धा, किंबहुना मी असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही की त्या काळामध्ये एका अर्थाने रिस्क घेऊन तत्कालीन त्यावेळेच्या गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटवर मी IFC सुरू करीन हा त्यांनी घेतलेला निर्णय स्वतःच्या तत्कालीन राज्याच्या हिताचा. पण अध्यक्ष महोदय, सन्माननीय मनमोहन सिंगजी ज्या वेळेला पंतप्रधान होते त्यावेळेला मुंबई ते करण्याचा निर्णय झाला आणि मग ज्या वेळेला आपलं सरकार पृथ्वीराज चव्हाण साहेब होतं त्यावेळेला या जागेच्या बाबतीतला निर्णय जर आपण त्या नोटिफिकेशन नंतर घेतला असता तर कदाचित 2015लाही जयंत सिन्हांची समिती बनवण्याचा विषय झाला नसता. त्यावेळेला मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारची इच्छाच होती हा मुंबईत व्हावा, सगळ्यांची इच्छा होती. जागेच्या विषयावरून अध्यक्ष महोदय चुकीची माहिती रेकॉर्डवर जाते, हा माझा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. आणि म्हणून 2007 चेरी पिकिंग करायचं आणि 2015 चेरी पिकिंग करायचं, मधलं लपून ठेवून असं इम्प्रेशन करायचं की जणू काही गुजरातला आधी गेल्यामुळे नंतर झालं नाही, ही माहिती चुकीची आहे. हा माझा त्या ठिकाणी हरकतीचा मुद्दा आहे. म्हटलं की 2015 साली देवेंद्रजी फडणवीस यांनी टास्क फोर्स केला, काही झालं नाही. आता काय झालं की त्यांनी एका वक्तव्यामध्ये सांगितलं की आमच्याकडे 50 हेक्टर जमीन नाही आणि स्पेशल इकॉनॉमिक झोन करण्याकरता 50 हेक्टर जमीन लागते वगैरे वगैरे बरंचसं काही झालं. आता पुन्हा मी बघितलं की 22 जुलै 2022ला म्हणजे हे नवीन सरकार आल्यानंतर आणखीन एक मी GR बघितला की आता 200 हेक्टर जमीन तयार केलेली आहे आणि पुन्हा इथं वित्तीय आणि व्यापार केंद्र करण्याकरता एक GR काढलेला आहे. कधी? जुलै 2022ला नव्या सरकारने काढलेला आहे. आता प्रश्न असायचा बरंचसं काय झालंय, आता फार मोठा विषय आहे. अगदी स्वतः आदरणीय शरद पवार साहेबांनी देखील 20 मे 2020 साली नरेंद्र मोदींना पत्र लिहिलं होतं की असा महाराष्ट्र अन्याय करू नका. आता ठीक आहे सांगतो ना, मला बोलू द्या. पण तरी काय रेटून करायचा निर्णय गेला. आता काय झालंय की आता माझा प्रश्न एवढाच आहे की 2022ला तुम्ही जो आता GR नवीन काढलेला आहे की आम्ही आता BKC मध्ये 200 हेक्टर जमीन देऊन तिथं आम्ही IFC करणार आहे. ते करणार बुलेटिन झालं, ते देऊन टाकलं तुम्ही आधीच. तिथं स्टेशन होणार, आता त्याची किंमत ते आता ते गोजा आपल्या डोक्यावर बसलेला आहे. पण आता काय झालं की आता तुमची काय स्ट्रॅटेजी आहे? तुम्हाला वाटतं की देशामध्ये दुसरं इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस होईल का? मला आठवतंय की मी संसदेमध्ये असताना त्यावेळेला मी संसदेत नव्हतो त्यावेळेला, पण नंतर मी अरुण जेटलीजींचं मी वाक्य मला आठवतंय किंवा मी त्यांची बातमी वाचलेली आहे की देशात दुसरं इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर होणार नाही, एकच झालं तर होईल. आता मुंबईला काय करणार तुम्ही? म्हणून अध्यक्ष महोदय, मला खात्री आहे की जेव्हा देवेंद्रजी फडणवीस BMCच्या निवडणुकीमध्ये प्रचाराला जातील तेव्हा मुंबईचं आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र गांधीनगरला कसं गेलं याची सगळी बातमी मुंबईच्या मतदारांना तिथं सांगतील. सभागृहाची वेळ 7 वाजेपर्यंत वाढवून देण्यात येईल. कामकाज संपेपर्यंत. अध्यक्ष महोदय, फक्त एक दोनच माझं संपलंय, मी एक दोनच गोष्टी बोलून थांबणार आहे. अध्यक्ष महोदय, अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये अनेक महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला, प्रत्येक समाजाला खुश करायचा प्रयत्न केला. मी आता आम्हाला चर्चा करून पाहायला गेलं एखादा समाज राहिलाय का? सगळ्या समाजाची नावं घेतली. परंतु 2016-17 मध्ये भारतीय नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाचा अहवाल CAGचा अहवाल आहे शासकीय महामंडळाच्या बद्दल. त्या अहवालानुसार 22 मंडळे ही कार्यरत नाहीत किंवा तोट्यात आहेत.
त्यांना टाळा ठोकायची शिफारस सीएजीने केली होती आणि कॅगने शिफारस केलेल्या या 22 महामंडळाचा एकूण तोटा 10,000 कोटी रुपये होता आणि त्यातील काही मंडळे तर 20-25 वर्षापासून कार्यान्वित होती. आता आपण नवीन महामंडळ करतो. पूर्वीची होती त्याचं काय झालं, किती बंद केली, त्या तोट्याचं काय झालं. महामंडळ केली म्हणजे समाज खुश होतो, आपल्याला निवडणुकीमध्ये मदत टाकतो. तर हा गैरसमज जर मुख्यमंत्र्यांचा असेल, वित्तमंत्र्यांचा असेल तर मग त्याला काही इलाज नाही. परंतु गरजूंच्या बद्दल अशा प्रकारची व्यवस्था करण्यामध्ये कुणालाच काही आपत्ती असायचे कारण नाही. खरोखरीच त्यातून काही कर्ज पुरवठा होतोय का, खरोखरीच काही नोकऱ्या मिळतात का, खरोखरीच त्या समाजाची शैक्षणिक व्यवस्था होतीये का, हे आपण पाहणार आहोत का. अध्यक्ष महोदय, आपण या अर्थसंकल्पामध्ये स्मारकांच्या अनेक घोषणा केलेल्या आहेत. मला आठवतंय की भारतीय जनता पक्षाच्या 2019च्या संकल्पपत्रामध्ये आपण घोषणा केली होती, माझ्याकडे भाजपचे ते संकल्पपत्र आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा इंदू मिल येथील स्मारक 2020 पर्यंत पूर्ण करणार. 2020, आज आहे 23. तसे तुम्ही त्या संकल्पपत्रात अटलजी वाजपेयी यांचं स्मारक करण्याची घोषणा केली होती. त्याची घोषणा आता कुठे दिसत नाही. अर्थमंत्र्यांनी आता अटलजींना विसरले का काय माहित नाही, आता एकच नाव, दुसरं नाही. पण तुमच्या 2019च्या संकल्पपत्र अटलजीच्या स्मारकाचा उल्लेख होता. मुंबई काय झालं. आता मंगळवेढ्याचं बसवेश्वर स्मारक, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, तुबाजी नाईक, किती स्मारक आपण जरूर बांधलं पाहिजे. पण एक रियालिटी चेक आहे, वास्तव आपल्या समोर मांडू इच्छितो की UNDPच्या पाहणीनुसार भारतातील 23% दारिद्र्य रेषेखाली राहणारे गरीब लोक जगातील इतर कुठल्याही देशाच्या गरीब लोकांच्या मध्ये सर्वात जास्त मोठी संख्या भारतात आहे. जगातील इतर कुठल्याही देशापेक्षा सर्वात जास्त निरक्षर लोक भारतात राहतात. एकूण जगातील निरक्षर व्यक्तीपैकी 37% लोक, 28 कोटी लोक हे भारतात राहतात. आणि युनेस्कोच्या अहवालानुसार महिला साक्षरतेमध्ये भारताचा 135 देशापैकी 123वा क्रमांक आहे. स्मारकांनी या परिस्थितीमध्ये काही फरक पडणार नाही. स्मारके अवश्य बांधा, पण विसरू नका की पंतप्रधान नरेंद्र मोदींना 2047 पर्यंत या देशाला एक प्रगत राष्ट्र, डेव्हलप्ड इकॉनॉमी करायची आहे. अशानं आपण डेव्हलप्ड इकॉनॉमी होऊ का याचा विचार करा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय चिमणराव पाटील, मंगेश कुडाळकर साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब, संजय गायकवाड साहेब, किशोर पाटील, यामिनी जाधवताई. अध्यक्ष महोदय धन्यवाद. 2023-24च्या अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी आपण मला संधी दिलीत. अध्यक्ष महोदय, एक मिनिट, हा अर्थसंकल्प ताई एक मिनिट. आपण ज्यावेळेस एक मिनिट. ताई एक मिनिट, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे तो, मला नियमाने अधिकार आहे बोलायचं. अध्यक्ष महाराज, आपण ज्यावेळेस अर्थसंकल्पावरची चर्चा चालू करतो त्यावेळेस एकदा माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी या ठिकाणी चालू केल्यानंतर सत्ता पक्षाकडून चालू होतं, परत विरोधी पक्षाकडे देतं. आपण परत 4 नावं घेतली. 4 नावं घेतल्यानंतर परत राष्ट्रवादीकडे यायला पाहिजे होतं, शिवसेनेकडे त्या ठिकाणी यायला पाहिजे होतं. अध्यक्ष एक मिनिट, आशिषजी त्यामुळं माझी विनंती होती की आता या नामक्रमामध्ये या ठिकाणी आम्हाला राष्ट्रवादीला बोलायची संधी मिळायला पाहिजे. टाइमचं झाल्यानंतर साहेबांना देऊ. हा ताई. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प सर्वसमावेशक आहे. समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणारा, बोलायचं ना, बोला ताई. यांचं संपेल तर समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणारा आणि प्रत्येक घटकाला न्याय देणारा असा
सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प आहे आणि त्याच्यासाठी मी माननीय अर्थमंत्री तथा या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंबहुना युती सरकारचं इथे अभिनंदन करते आणि आभार व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, या संकल्पामध्ये शक्ती सदन योजना राबवण्याचं घोषवलेलं आहे आणि या योजनेअंतर्गत पीडित महिलांना आश्रय मिळणार आहे, विधी सेवा मिळणार आहे, आरोग्य सेवा मिळणार आहे, समुपदेशन मिळणार आहे. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो पीडित महिलांच्या बाबतीत असतो आणि तो असतो पुनर्वसनाचा. तर अध्यक्ष महोदय, जर याच्यामध्ये पुनर्वसनाचा समावेश नाही केला तर कदाचित ही योजना निष्फळ ठरू शकते आणि म्हणून माझी विनंती असेल मंत्री महोदयांना की याच्यामध्ये पुनर्वसनाचा अंतर्भाव असावा. अध्यक्ष महोदय, माझी स्वतःची मागणी आहे की नोकरदार महिलांसाठी वसतिगृह ही बनली पाहिजे मुंबईमध्ये. पण ती बनत असताना मुंबईमधल्या म्हाडाचे भूखंड आहेत त्या भूखंडावर बनू नये. कारण अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये दक्षिण मध्य मुंबई किंवा दक्षिण मुंबई ही मोडकळीला आलेल्या सेज नॉनसेज इमारतींची मला वाटतं ताईंना बोलू द्या नंतर बघू. हा, नाही काय म्हणजे एक बोला महिला ताई, बोला. बोलायला उभी राहिली आहे, जरा ताई, बोला. शांतपणे ऐका की. आणि म्हाडाच्या भूखंडावर होऊ नये, कारण ऑलरेडी इतक्या मोडकळीला आलेल्या इमारती आहेत आणि त्यांचं जर पुनर्विकास करायचा असेल किंवा त्या भाडेकरूंचा जीव वाचवायचा असेल आणि त्यांना संक्रमण शिबिरं द्यायची असतात, त्यावेळेला असे भूखंड ज्याच्यावर आपण संक्रमण शिबिरं बांधू शकतो ते जर अशी वसतिगृह बांधली तर ती तिथे कुठेतरी अन्याय होईल त्या मोडकळीला आलेल्या इमारतींच्या रहिवाशांच्या बाबतीत. इथे मी काळा चौकीचं एक उदाहरण कोट करू इच्छिते. अध्यक्ष महोदय, विद्यार्थ्यांसाठी काळा चौकी येथे वसतिगृह बांधण्याला स्थगिती गेल्या सरकारमध्ये मिळाली होती. तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी त्याला स्थगिती दिली होती. पण शासन कुठेही नाही असा विचार करून अधिकारी वर्गाने त्याचा फायदा उचलून तिथे जाऊन स्वहस्ताने भूमिपूजन केलेलं आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्या जागेमध्ये विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह न बनता ती म्हाडाची जागा आहे तर तिथे संक्रमण शिबिरं बांधण्यात यावी. अध्यक्ष महोदय, ज्या संजय गांधी योजनेअंतर्गत 1,500 रुपये आपण अर्थसहाय्य देतो. अध्यक्ष महोदय, 1,500 जर आपण कॅल्क्युलेट केले तर दिवसाला 50 रुपये आणि त्या महिलेला जर मुलं असतील तर दिवसाला 50 रुपयामध्ये ती त्या मुलांचं पोट भरू शकत नाही. त्यामुळे माझी या अर्थसंकल्पात ही मागणी असेल की किमान 3,000 या संजय गांधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळावे. चौथे महिला धोरण येऊ इच्छिते, म्हणजे हे अर्थसंकल्प हे अधिवेशन संपेपर्यंत चौथे महिला धोरण येणार आहे. आमच्या महिलांकडनं बऱ्याचशा सूचना मागवल्या गेलेल्या आहेत. आम्ही त्या सूचना दिलेल्या आहेत आणि काही NGOजना कन्सर्न करून सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत. तर त्या सूचनांचा समावेश यात व्हावा आणि त्यात प्रामुख्याने रेशन कार्डवर सॅनिटरी पॅड हे उपलब्ध करून द्यावं 1 रुपया दरामध्ये. ही योजना जी आहे त्या धोरणामध्ये त्या योजनेचा समावेश व्हावा. अध्यक्ष महोदय, जी 11 वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जी उन्नत व 8 भुयारी स्थानकाचा जो मार्ग मेट्रोचा आहे हा खऱ्या अर्थानं गेम चेंजर ठरणार आहे अध्यक्ष महोदय आणि म्हणून त्यासाठी मी शासनाचे आभार इथे मानू इच्छिते. अध्यक्ष महोदय, आपल्याला 26/11चा हल्ला आठवतोय आणि तो हल्ला समुद्र मार्गाने झाला होता आणि समुद्र मार्गाचा अर्धा अधिक भाग हा मुंबई पोर्ट ट्रस्टच्या अखत्यारीत येतो. हे प्रशासन वेगळं आहे, हे प्राधिकरण वेगळं आहे. काही कामं करताना तिथे आम्हाला परवानग्या मिळत नाही. मग आमदार असू दे, नगरसेवक असू दे, यांना परवानग्या मिळत नाही. पण एक महत्वाची बाब आपल्या लक्षात इथे आपल्या मार्फत मी शासनाच्या लक्षात आणून देऊ इच्छिते की माझ्या विधानसभेमध्ये लकडा बंदर येथे जे समुद्राचं ईस्टर्न वेस्टर्न कोस्टलचं जे पेट्रोलिंग होतं आणि त्या पेट्रोलिंगचं हेडक्वार्टर आहे.
या हेडक्वार्टरला त्यांच्या जेटी सुद्धा नाहीये. त्यांना कुठल्या मूलभूत सुविधा तिथे त्या नौका विभागाला दिलेले गेले नाहीत, पोलीस नौका विभागाला. तर हे प्रस्तावित आहे. आपल्या मार्फत मी शासनाला विनंती करते की मुंबई पोर्ट ट्रस्ट कडे तुम्ही डायलॉग करावा आणि तिथनं त्याच्यातनं ना हरकत प्रमाणपत्र, कारण त्याला तो केवळ मंजूर झालेला नाहीये, तर त्याला निधी सुद्धा मंजूर झालेला आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आवश्यक ती पावलं उचलावी. अध्यक्ष महोदय, महिला बचत गट स्थापनेची मुंबई शहर जिल्ह्यात अत्यंत आवश्यकता आहे. 15 जिल्ह्यामध्ये मुंबई शहराचा सुद्धा समावेश व्हावा अशी मी आपल्याला इथे या अर्थसंकल्पात बोलताना मागणी करते. गेल्या सरकारमध्ये मुद्रांकन शुल्क महिलांसाठी जेव्हा घर खरेदी करतो तेव्हा ते 5% होतं, ते 1% आणलेलं आहे आणि आजही ते 1% आहे. या महिला धोरणामध्ये त्या 1% ह्या मुद्रांक शुल्क मध्ये सवलती 5% करण्यात यावी अशी मी मागणी करते. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील पहिले औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे. आज त्या संस्थाची त्या केंद्राची जर अवस्था बघितलीत तर मूलभूत सुविधा म्हणजे मुली तिथे शिकायला येतात, ना पिण्याचं पाणी आहे, ना टॉयलेटला दरवाजे आहेत, ना कोण तिथे स्वीपर आहे. तर अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की ज्या 75 औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत त्यांचा दर्जा आपण जो खालावलेला आहे तो दर्जावर आपण काम करणार आहोत, तर त्याच्यामध्ये या पहिली जी संस्था आहे तिचा समावेश असावा. अध्यक्ष महोदय, एसटी बस स्थानक यांना 100 बस स्थानकांच्या आधुनिकीकरणासाठी 400 कोटीची तरतूद याच्यात केली गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, मी इथे आपल्याला लक्षात आणून देऊ इच्छिते की पंजाब, हरियाणा, हिमाचल आणि मध्य प्रदेश या ठिकाणी बस स्थानकाच्या तिथे रात्रीची निवासी सेवा दिलेली आहे आणि त्याच्यातनं शुल्क वाढू शकतं. जी आपली एसटीची म्हणजे जी परिवहन व्यवस्था आहे ती कुठेतरी डबघाईला जात आहे, तर जर त्याच्यातनं आपल्याला शुल्क मिळालं तर आपण याला आणखीन चांगला दर्जा त्या परिमंडळाला देऊ शकतो. अध्यक्ष महोदय, बसमधून एसटी बसमधनं महिलांसाठी 50% सवलत दिलेली आहे. किंबहुना मुंबईच्या बेस्टचे ते स्वतंत्र सैनिक म्हणा, बेस्ट समितीचे किंवा नगर परिषद आणि गैर परिषद सदस्य, विधानसभा आणि विधान परिषद सदस्य, महिला सदस्य कोणत्या की ज्यांचे पती, मुलगा, मुली, वडील, आई, भाऊ किंवा बहीण यांना किंवा दिव्यांग व्यक्तींना आणि शालेय विद्यार्थ्यांना, काही नाही त्याच्यावर, ठीक ताई बोला. शालेय विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये त्याची प्रतिपूर्ती होते. त्यांना जे आपण सवलत देतो ती प्रतिपूर्ती होते, पण आपण पोलीस डिपार्टमेंटला जी देतो त्याच्यातनं प्रतिपूर्ती होते. तर मला असं वाटतं की आपल्याकडनं आदेश द्यावे, मुंबई महानगरपालिका जेवढी सवलत देते तर त्यांनाही ती प्रतिपूर्ती व्हावी, जेणेकरून बस सेवा सुद्धा डबघाईला आलेली आहे तर त्याच्यातनं ती सुद्धा जिवंत होईल. अध्यक्ष महोदय, मला कोकण कन्या असल्याचा खूप अभिमान आहे आणि कोकण कन्या म्हणून मी गेली अनेक 3 वर्ष काजू, आंबा किंवा कोकम या सगळ्या जी कोकणातली पिकं आहेत, ज्याला पिकं म्हणू शकतो आम्ही, कारण कोकणातला शेतकरी मी अगदी दाव्याने बोलू शकते की शेतीसाठी कर्ज काढत नाही, शेतीसाठी आत्महत्या करत नाही. ही त्याची भात शेती असते, काजू, फळ, आंबा ही त्याची पिकं असतात आणि त्याच्यावरच त्याचा उदरनिर्वाह चाललेला असतो. तर अध्यक्ष महोदय, त्याच्यासाठी जी आता निर्मिती बोर्डाची, काजू बोर्डाची निर्मिती झालेली आहे आणि त्याच्यासाठी 200 कोटीची तरतूद केलेली आहे, त्याच्यासाठी मी प्रशासनाचे आभार मानते. पण त्याचबरोबरीनं आंबा, फणस आणि कोकम, कारण कोकमही तेवढंच आरोग्यासाठी उपयोगाचं आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा तरतूद व्हावी. आणि त्याचबरोबरीने कदाचित विषयांतर होईल, पण एक विषय मला इथे बोलायचा आहे कोकणाच्या बाबतीत आहे, म्हणून की आपल्या वन विभागाचं कोकणात विभागीय कार्यालय नाही आहे आणि शेतकऱ्यांचं अनेक जनावरं येतात, रानटी जनावरं, आणि नुकसान करतात आणि त्यांना कळत नाही की आम्ही जाऊन कुठे तक्रार द्यावी, तर ते विभागीय कार्यालय तिथे स्थापन व्हावं. अध्यक्ष महोदय, पुणे मेट्रो, दादा आपल्याकडची पुणे मेट्रो वंजा ते रामवाडी हा मेट्रो जो प्रगती पथावर असून या मार्गावर जर रामवाडी ते वाघोली हा मेट्रो मार्ग याच मार्गाला जोडून देऊन खराडी
बायपास ते हडपसर केल्यास पुण्याच्या प्रगतीस अधिक अधिक गती येईल असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे वीज निरंतर वीज योजनाबाबत विचार करत असताना काही ट्रान्सफॉर्मर हे बंद पडतात, काही ठिकाणी त्याचे ऍक्सिडेंट होतात, स्फोट होतात आणि त्याला कारण असतं की महामंडळामार्फत खालच्या दर्जाचे कमी दर्जाचे हे ट्रान्सफॉर्मर घेतले जातात. तर मला असं वाटतं या गोष्टीकडे प्राकर्षाने लक्ष देण्याची गरज आहे. नदीजोड प्रकल्प, अध्यक्ष महोदय, उल्हास नदीप्रमाणेच मी मागणी करते की मिठी नदी ही जिथून तिचा उगम होतोय ती काही अंतरापर्यंत तिच्यातनं स्वच्छ पाणी येतं आणि त्याला जर उल्हास नदी प्रमाणे नदीजोड प्रकल्प केला तर सगळ्यांना त्या पाण्याचा स्वच्छ पाण्याचा उपयोग घेता येईल. अध्यक्ष महोदय, डकवीड अशा प्रकारचं पाण्यात एक शेती निर्माण होते आणि ती आपल्याला करावी लागत नाही, ती आपोआप होते आणि त्याच्यामधनं बायोटेक्नॉलॉजी बायो इंधन तयार होतं. जर आपण याच्यावर भर दिला तर हा एक वेगळा अनुभव असेल किंवा हा एक वेगळा आपल्या शासनामध्ये जोड असेल की आपल्याला याच्यातनं ही शेती जर आपण केली तर आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, काही माल वाहतूक करणारे व्यावसायिक आहेत आणि यांना स्पीड गव्हर्नर बसवण्याचं सक्तीचं असतं, पण असे स्पीड गव्हर्नर 40 कंपन्या त्याच्यात काम करतात. या 40 कंपन्यांपैकी परिवहन विभागाने फक्त 5 कंपन्यांना सक्तीचं 5 कंपन्यांकडूनच या मालवाहकांना सक्तीचं केलेलं आहे की तिथून घ्यावा. 500 रुपयात किंवा 1,500 रुपयामध्ये मिळणारं हे स्पीड गव्हर्नर त्यांना 5,000 रुपयात विकत घ्यावं लागतं आणि मग RTO कडे म्हणजे जर हा त्यांच्याकडे ती ज्या 5 कंपन्या आहेत त्या तेवढ्या केपेबल पण नाही आहेत की इतक्या लोकांना त्या माल वाहतूक जे करतात त्यांना ते पुरवणं डिव्हाइस. त्यामुळे जिथे RTO असतो तिथे जत्रा भरते, तर ही जत्रा किंवा हे ट्रॅफिक आपण कमी करू शकतो. अध्यक्ष महोदय, पुणे द्रुतगती मार्गावरील खोपवली ते खंडाळा घाट मिसलिंग काम जलद गतीने पूर्ण होणे गरजेचे आहे. त्यामुळे पुणे मुंबई मधलं अंतर कमी होईल आणि इंधन सुद्धा वाचेल. अध्यक्ष महोदय, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या या अर्थसंकल्पामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं मांडल्यात आणि सगळ्या लोकांपर्यंत जाणाऱ्या आहेत. तर या अर्थसंकल्पाला मी समर्थन देते आणि अभिनंदन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आझमी साहेबांना त्यांचं 5 मिनिटं त्यांच्या पक्षाचे आझमी साहेब आहेत, त्याच्यानंतर मैं 2022-23 के जनरल बजट पर अपने ख्यालात इजहार करने खड़ा हुआ हूँ. अध्यक्ष महोदय, मैंने बजट को जब पढ़ा तो सरकार 6,80,000 कर्ज में अपना महाराष्ट्र है. 6,80,000 करोड़, यानी हमारी आबादी अगर 11 करोड़ की है तो हर व्यक्ति के ऊपर 68,000 रुपया कर्ज है. ये कर्ज कम होने के बजाय बढ़ता ही जा रहा है. अध्यक्ष महोदय, बजट का 19% इंटरेस्ट और कर्ज लौटाने में जाता है और सरकारी एम्प्लॉइज की, मुलाजिमीन की 24% पेंशन, 11% सैलरी यानी 35% हिस्सा चला जाता है. 54% बजट का इसमें चला जाता है. इस बजट में कम कर्ज को कम करने का कोई भी प्रोविजन मुझे नजर नहीं आया. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय 2019 में हज सब्सिडी बंद कर दी गई थी मजहब के नाम पर. सरकारी खर्च से रिलीजन का काम नहीं होना चाहिए. हम देख रहे हैं श्री क्षेत्र डेवलपमेंट के नाम पर महाराष्ट्र में हर साल 600-700 करोड़ खर्च किया जाता है. हम इसको सपोर्ट कर रहे हैं, हम इसका अपोज नहीं कर रहे हैं, हम सपोर्ट करते हैं. लेकिन इतने अरसे में सिर्फ बाबा ताजुद्दीन दरगाह और हाजी अली को कुछ रकम दी गई है और इस बजट में किसी एक भी दरगाह को, मस्जिद को कोई रकम नहीं दी गई. अध्यक्ष महोदय, छत्रपति शिवाजी महाराज की ताजपोशी के लिए 350 करोड़ खर्च हो रहा है. अध्यक्ष महोदय, महाराज ने जो अपने ख्वाबों का स्वराज बनाया था, ये सरकार उसके मुताबिक काम करना चाहती है, उनके वसूलों पर काम करना चाहती है. अध्यक्ष महोदय,
स्वराज्य के अभिषेक महोत्सव 2 जून से 9 जून तक मनाया जाएगा। मैं सरकार को याद दिलाना चाहता हूं, स्वराज के काम में मुसलमानों को बराबर शामिल किया गया था। अतः महाराज की गवर्नमेंट में बड़ी बड़ी पोस्ट पर 13 मुस्लिम बड़े कमांडर थे। सदी हिलाल, दौलत खान, इब्राहिम खान, काजी हैदर, सदी इब्राहिम, नूर खान बेग, समा खान, हुसैन खान मियानी, मदारी मेहतर, सुल्तान खान थे। लेकिन आज सरकारी नौकरियों में सिर्फ और सिर्फ 3.5% मुसलमान। और आप बात करते हैं बार बार महाराज के वसूलों पर महाराष्ट्र चलता है और एक समुदाय के साथ लगातार नाइंसाफी। अध्यक्ष महोदय, आज माइनॉरिटी मुसलमान तालीम में पीछे है, एजुकेशन में पीछे है। हाई कोर्ट ने 5% देने को कहा, लेकिन आप देने को तैयार नहीं है। अध्यक्ष महोदय, अगर एक इंसान के बदन का 5वां हिस्सा कमजोर होगा तो वह इंसान कभी मजबूत नहीं हो सकता। उसको अगर आप बगल से काटेंगे ना तो लूला हो जाएगा, ऊपर से काटेंगे तो मर जाएगा, नीचे से काटेंगे तो लंगड़ा हो जाएगा। हमारा महाराष्ट्र अगर डेवलपमेंट की तरफ जाना है तो अरे अभी शुरू किया ना भाई। सम्माननीय सदस्य अबू आजमी जी, एक मिनट आप बोलते रहिए। मैं केवल अबू आजमी साहब 1 मिनिट रुकिए। 3:11 3 वाजून 11 मिनिटाला ही चर्चा सुरू झाली आहे। जनरली आपण 1 दिवसाला 3 तास अशी वेळ देतो। शिवसेना पक्षातर्फे 15 नावं आहेत, भारतीय जनता पक्षातर्फे 32 नावं आहेत, 36 आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे 10 नावं आहेत, काँग्रेस पक्षातर्फे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे 10 नावं आहेत, समाजवादी पक्षाची 2 नावं आहेत आणि अपक्षांची 4 नावं आहेत। एकूण असे मिळून जवळजवळ 69 नावं आहेत या चर्चेवर सहभाग घेण्यासाठी। आणि माझी इच्छा अशी आहे की सर्व सदस्यांना बोलायला मिळालं पाहिजे। 69चे 69। आता जी वेळ कंझ्युम झाली आहे त्याची पण मी माहिती आपल्याला देतो की कुठल्या पक्षाच्या सदस्यांनी भाषणामध्ये काय वेळ कंझ्युम केलाय किंवा वापरला गेलाय। त्यामुळे माझी विनंती आहे की आपण वेळेचं नियोजन बघून, कारण उद्याही चर्चा राहणार आहे आणि नंतर मागण्यावरती सुद्धा 5 दिवसची वेळ मिळणार आहे। तर काही सदस्यांनी तशा पद्धतीने वेळेचं नियोजन करण्यात मला मदत करावी एवढी विनंती आहे। धन्यवाद। अबूभाई चालू रखो। मैं ये कह रहा था कि हर समाज को इंसाफ मिलना चाहिए। महाराज के नाम का नाम लिया जाता है। महाराज ने मस्जिदों और दरगाहों को, कब्रिस्तानों को जमीन पर ग्रांट दिया था। मैं याद दिलाऊं कि हजरत याकूब, बाबा याकूब केलसी, दापोली, रत्नागिरी में महाराज ने दरगाह के लिए 700 एकड़ जमीन और ग्रांट दिया था। आज पूरे महाराष्ट्र में अध्यक्ष महोदय तकरीबन 20 जिलों में लैंड जिहाद और लव जिहाद के नाम पर हंगामा खड़ा है। और आप बात करते हो छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र, ये नफरत इस महाराष्ट्र के अंदर, ये कैसे उनके वसूलों का महाराष्ट्र हो सकता है? अध्यक्ष महोदय, कब्रिस्तानों, मस्जिदों, वक्फ की जमीनों के खिलाफ रोजाना हंगामा हो रहा है। अध्यक्ष महोदय, मैं याद दिला दूं आपको, कान्हो देव उर्फ हजरत बाबा रमजान दरगाह अहमदनगर राहोरी तालुका में जो दरगाह कई 100 साल की पुरानी है, आज पिछले 1 महीने से रोजाना कुछ कट्टरपंथी लोग जाते हैं वहां पर और कहते हैं दरगाह तोड़ देंगे और इसको गेरुआ रंग कर देंगे। अध्यक्ष महोदय, आप इंसाफ संकल्प पर बोलिए। अध्यक्ष महोदय, उसी पे बोल रहा हूँ, किस पे बोल रहा हूँ? अध्यक्ष महोदय, और किस पे बोल रहा हूँ? उसी पे बोल रहा हूँ। अध्यक्ष महोदय बोल रहे हैं। अध्यक्ष महोदय, आज पर बोलिए। अध्यक्ष महोदय, आज फिरका परस्तों की साजिश से मुसलमानों की दरगाहों, मस्जिदों, इबादत गाहों पर रोजाना, मैं आपको कहूँ कि शानपाड़ा मस्जिद, अध्यक्ष महोदय, हाई कोर्ट ने 5 बार कहा कि जाओ आप मस्जिद बनाओ, नमाज पढ़ो, सब हो गया। कुछ लोग कहते हैं हम यहां नहीं पढ़ने देंगे मुसलमानों को नमाज। पूरा कानून चुपचाप बैठा हुआ है। अध्यक्ष महोदय, शानपाड़ा मस्जिद हो गया, उल्लासनगर, मरोल में यही हालत है। सब कुछ हो गया, सरकार ने जमीन दिया, सरकार ने पैसे दिए, सब बन गए। एक ग्रुप कहता है मैं यहाँ नहीं, मैं यहाँ पे मुर्दे आपको दफनाने नहीं दूंगा और नहीं दफनाया जा रहा है। क्या लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ये नफरत खत्म होना चाहिए। अध्यक्ष महोदय, जहां जहां जितनी आबादी है सरकार को वहां उसके हिसाब से बिना मांगे हुए कब्रिस्तान की जमीनें अलॉट कर देना चाहिए। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष 2034 के मास्टर प्लान में इस वक्त की आबादी के लिहाज से हिंदू शमशान, क्रिश्चियन शमशान, कब्रिस्तान, मुस्लिम, हर धर्म के लिए
जो जगहें की गई हैं, और सब बिल्डर लॉबी जो है वहां पर सिर्फ इसलिए कि यहाँ पर कब्रिस्तान बन जाएगी, ये बन जाएगा, तो यहाँ पर बिल्डिंग का दाम, बिल्डिंगें बिकेंगे नहीं, इसलिए इसको यहाँ पर बनने नहीं दिया जाए, रोका जा रहा है। अध्यक्ष महोदय, मैं मांग करना चाहता हूँ इस पर तुरंत जो है सरकार को रोक लगनी चाहिए। अध्यक्ष में लास्ट में एक चीज, पुणे में सावित्रीबाई फुले नेशनल मेमोरियल 50 करोड़ रुपया खर्च किया जाए, बहुत खुशी की बात है अध्यक्ष महोदय, मुझे बहुत खुशी है इस बात की। लेकिन मैं वही पूछूं कि जहां इंडिया का पहला गर्ल स्कूल शुरू हुआ था, जहां वहां पर फातिमा शेख ने, उस्मान शेख ने, जब नाम आता है छत्रपति शिव, जब नाम आता है सावित्रीबाई फुले का, तो वही नाम आता है फातिमा शेख का और उस्मान शेख का, जिन्होंने जब उनको घर से निकाला गया, बड़ी जात के लोगों ने जब बहुत जुल्म किया कि ये मुसलमान, ये गरीब लोग, छोटे लोग कैसे एजुकेशन कर सकते हैं, तो यही लोग सामने आए। उस्मान शेख और फातिमा शेख आपस में भाईचारगी थी, 16 साल तक साथ में रहे और स्कूल बनाया। 50 करोड़ आपने अनाउंस कर दिया, आपने क्यों उस्मान शेख को और फातिमा शेख को भुला दिया? आपने क्या है आपके अंदर, क्या वजह क्या इसकी है? पूरे हिस्ट्री को क्या मिटा देना चाहते हैं? हमारे हिंदू मुसलमानों के बीच में खाई पैदा की, मुसलमानों इस देश के लिए कुछ नहीं किया। ये हिस्ट्री की सच्चाई है। मैं मांग करना चाहता हूं कि फातिमा शेख का भी एक इसी तरह से 50 करोड़ रुपया का फातिमा शेख का और उस्मान शेख का भी वहां पर एक जो है वो वहां बनना चाहिए। अध्यक्ष महोदय, मेमोरियल बनना चाहिए। अब आपके पास समय नहीं है अध्यक्ष, मुझे बहुत कुछ बोलना था, लेकिन एक बात लास्ट में कहना चाहता हूं अध्यक्ष महोदय, इस बजट के मुताबिक सरकार का टोटल 5,47,450 करोड़ का खर्च है। माइनॉरिटी की आबादी 20% है, लेकिन कितना फंड दिया? 0.13। ऊंट के मुंह में जीरा भी नहीं है, ऊंट के मुंह में जीरा भी नहीं, नहीं और दूसरे में देते नहीं किसी में। सुनिए, ये पैसा जो है ना, इसको भी आधा खर्च नहीं किया जाएगा। चलिए, इसलिए अध्यक्ष महोदय, इंसाफ सबके साथ होना चाहिए। मैं कहता हूं कि इस बजट को मैं सपोर्ट करता हूं, लेकिन इस बजट में इंसाफ नहीं हुआ है, इंसाफ मिलना चाहिए। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। धन्यवाद। भुजबल साहेब। अध्यक्ष महोदय, जो अर्थसंकल्प आपल्या विधानसभेसमोर मांडलेला आहे, यामिनी जाधव आत्ताच बोलले ना आपल्या पक्षातर्फे, का असं तर करतात? अध्यक्ष महोदय, ह्या अर्थसंकल्पावर विचार करण्या अगोदर महाराष्ट्राची आर्थिक पाहणी हा अहवाल शासनातर्फे प्रसिद्ध होतो। आणि अध्यक्ष महोदय, हा महाराष्ट्राचा जो आर्थिक पाहणी अहवाल जो आहे, तो यावेळेला आम्हाला तो पेन ड्राईव्ह दिला गेला। अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विचारायचं आहे, किती लोकांनी त्या पेन ड्राईव्हचा उपयोग केला असेल, किती लोकांनी कॉम्प्युटरवर त्याचा डाउनलोड केला असेल, किंवा किती लोकांनी अशा प्रकारे जे आहेत त्याचं प्रिंट्स काढली असेल। अध्यक्ष महोदय, याच्या हे जर वाचलं तर राज्य कुठे उभे आहे, देश पातळीवर कुठे आपण कमी पडतो आहोत, हे सगळं जे आहे आपल्याला या पुस्तकातून कळतंय। कुठे साहेब, अहो संजय कुठे, हे आपल्याला या पुस्तकातून कळतं। काय कळतं? हे राज्य आपलं काय कुठे प्रगती पथावर आहे, मागे पडतंय, सगळं कळतं। अध्यक्ष म्हणून आम्हाला का प्रिंट केलेलं बुक आम्हाला का दिलं नाही? आम्हाला फक्त पेन ड्राईव्ह का देण्यात आला? त्याचं कारण काय? बरं, असं नाही की तुम्ही पुस्तक छापलं नव्हतं। हे पहा, हे पुस्तक तुम्ही छापलेलं आहे, पुस्तक छापलेलं आहे, मग हे पुस्तक आमदारांना का देण्यात आलं नाही? फक्त पेन ड्राईव्ह दिला आणि जा तुम्ही, त्यातलं कोणी तो पाहेल किंवा ना पाहिल। निदान हे पुस्तक दिलं असतं तर कोणीतरी काहीतरी चाललं असतं। पुस्तक तर छापलंय, पण वाटलं मात्र नाही, पेन ड्राईव्ह वाटले तुम्ही। अध्यक्ष महोदय, मला मोठं आश्चर्य वाटतं की असं आपण का करा। या आर्थिक अहवालामध्ये जी परिस्थिती आहे, ही माझ्या अगोदरच्या अनेकांनी या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे, पण पुन्हा एकदा जे आहे मला याच्यामध्ये जायचं आहे
141 पान जे आहे आपल्या आर्थिक अहवालाचं, त्याच्यामध्ये लिहिले की राज्यातील सिंचनाखालील क्षेत्र, अध्यक्ष महाराज 2010 पासून जे आहे आपलं राज्यातलं सिंचन क्षेत्र किती वाढलं या संदर्भातली माहिती आपण देत नाही. ठीक आहे, आमच्या सरकारच्या वेळेला पण दिली नाही, पण कधीतरी द्यायला पाहिजे. इतर राज्य जर देत आहेत तर आपल्याला द्यायला काय हरकत आहे? आणि तो महत्वाचा मुद्दा नाही आहे अध्यक्ष महोदय. आणि ही आकडेवारी किती दिवस आपण देणार नाही जनतेला? अध्यक्ष महोदय, मला सांगायचं आहे की यापुढे तरी जे आहे ही आकडेवारी आपल्याला कळली पाहिजे, जेणेकरून आपण कुठे आहोत या सिंचनाच्या बाबतीमध्ये ते आपल्याला माहीत होईल. अध्यक्ष महाराज, 223 पानावर बेरोजगारीच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो, हा बेरोजगारीचा दर जो आहे हा 6.5% इतका मोठा आहे. ग्रामीण भागात, नागरी भागात तो 6.5% आहे आणि ग्रामीण भागामध्ये तो 2.2% आहे अध्यक्ष महाराज. म्हणजे आपण जर एकूण जर लोकसंख्या पाहिली आणि त्याच्याबरोबर आणि टक्केवारी जर आपण मोजली तर त्याची संख्या फार मोठी होते. 231 पानावर दारिद्र्याखालील जे लोक आहेत त्यांची संख्या किती आहे? महाराष्ट्रातील दारिद्र्य रेषेखालील लोकांची संख्या टक्केवारी एकूण लोकसंख्येच्या 17.4% आहे दारिद्र्याखालील, आणि शहरी भागामध्ये ती 9.1% आहे. ग्रामीण भागात ती 24.2% आहे. आणि एकूण जे आहे दोन्ही मिळून जे आहे ती 17.4% आपली जी आहे दारिद्र्य रेषेखालील आपले लोक आहेत. अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये 234 पानावर आपण पाहिलं तर घरांच्या बाबतीमध्ये एकूण म्हटलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या बाबतीत म्हटलंय, रमाई आवास योजनेच्या बाबतीत म्हटलं. अध्यक्ष महोदय, रमाई आवास योजनेच्या बाबतीमध्ये 2022-23 मध्ये एकाही घराला मंजुरी देण्यात आलेली नाही. रमाई आवास योजनेच्या बाबतीमध्ये या वर्षात एकही घर मंजूर केलं नाही आपण. अध्यक्ष महाराज, या शबरी आदिवासी घरकुल योजना 22-23 मध्ये योजनेअंतर्गत 24,075 घरं बांधायचं लक्ष्य आपण निश्चित केलं होतं. त्यापैकी केवळ अध्यक्ष महाराज 943 घरांना आपण मंजुरी दिली. 24,075 लक्ष होतं आणि 943 घरांना अध्यक्ष महाराज. आणि यातही प्रत्यक्ष जे आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण लक्ष गाठू शकलो नाही, म्हणून 1,17,000 घरांचा निधी जो आहे हा दुसऱ्या राज्यात वळवण्यात आला. म्हणजे रमाई योजनेमध्ये 0, 24,000 आदिवासी सेक्टरमध्ये फक्त 950 समजा, आणि प्रधानमंत्री आवास योजनेचे 1,17,000 हे दुसऱ्या राज्यात गेले. अध्यक्ष महोदय, हा जो 247 पानावरचा आहे की ह्या अनुसूचित जाती घटक कार्यक्रम जो आहे 21-22 मध्ये 10,635 कोटी रुपयाचा निधी प्रस्तावित करण्यात आला. त्यापैकी 8,828 कोटी रुपयाचा निधी खर्च झाला. याचा अर्थ असा आहे की 1,806 कोटी 51 लाखाचा निधी अखर्चित राहिला. 2022-23 मध्ये अनुसूचित जाती घटक कार्यक्रमांतर्गत
12,230 कोटी रुपये प्रस्तावित केले होते. 15 फेब्रुवारी पर्यंत 4,581 कोटी रुपये खर्च झाले. 7,649 कोटी रुपये खर्च होणे बाकी आहे. म्हणजे खर्च जो झाला नाही त्याचं जे प्रमाण जो आहे ते 62.54 आहे. 62.54. अध्यक्ष महाराज, नंतर इंग्रजी शाळेच्या बाबतीमध्ये आदिवासी घटक याच्यामध्ये 25% निधी अखर्चित आहे आणि जमातीमध्ये जे आहे म्हणजे दलित समाजाच्यामध्ये 53% हा निधी अखर्चित आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा अशीच जी आहे आपल्यामध्ये आपण पाहिलं, मी अगदी दाखवायचं असेल तर त्याच्यामध्ये आज संख्या जी वाढली पाहिजे, 12,243 विद्यार्थी कमी झाले. आपण आकडे मोठे मोठे सांगतो, पण निश्चित आपण त्याच्यावर किती काम केलं हे जर पाहिलं तर हा अहवाल तुमचा सांगतो की जवळजवळ 12,1500 विद्यार्थी कमी झाले. जे वाढायला पाहिजे होते ते वाढले नाहीत. अध्यक्ष महोदय, आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचा जो भारतातील राज्याचे निवडक सामाजिक आणि आर्थिक निर्देशांक जे आहे त्याच्यामध्ये काय सांगायचं अध्यक्ष महोदय, आपला क्रमांक जो आहे फारच खाली आहे. अध्यक्ष, तो मोजावा लागेल कितवा नंबर आहे. अध्यक्ष महोदय, हे जे बजेट इन ब्रीफ आहे त्याच्यामध्ये पहिल्याच पानावर जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, तक्ता क्रमांक 1 मध्ये हा जमीन महसूल जो आहे 22-23 ला 4,000 कोटीचा होता, तो सुधारित अंदाज 3,000 कोटीचा झाला. 4,000 वरून 3,000 कोटीचा झाला आणि आता मात्र आपण अंदाजित केलं 4,500 कोटीचा. हे मला काय सांगायचं आहे की अध्यक्ष महोदय, जमेची बाजू फुगवून सांगितली जाते आणि खर्चाची बाजू जी आहे ही कमी करून दाखवली जाते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून राज्य वस्तू सेवा कर 119 वरून आपण 136 दाखवलेला आहे, वाढवलेला, फुगवलेला आहे. अध्यक्ष महोदय, व्याजाच्या रकमा 2,883 धरल्या होत्या, त्या आता सुधारित आहे 1,400, म्हणजे खाली आल्या. आता आपण एकदम 3,000 कोटी धरले. 2,800च्या समोर सुधारित आले 1,400 आणि आपण आता अंदाज करतो 3,000 वाढवा. अध्यक्ष महोदय, सीमा शुल्काच्या बाबतीमध्ये सुद्धा 1,500 कोटीच्या पुढे आपण 2,000 कोटी रुपये वाढवून दिले. अध्यक्ष महाराज, हे अशा रीतीने जाय. अध्यक्ष महाराज, मला हे कळलं नाही की ग्रँटेड एड फ्रॉम दी सेंट्रल गव्हर्नमेंट हे 68,000 कोटीच्या समोर 73,000 कोटी आता आपण सुधारित धरले, परंतु अंदाजामध्ये मात्र आपण 62,000 कोटी धरतो. मला हे कळलं नाही अध्यक्ष महाराज की हे कमी कसे झाले. आपल्याला 73,000 कोटी आपण सुधारित धरले आणि पुढच्या वर्षी मात्र आपल्याला 62,000 कोटी येणार. हे कसं काय कमी आपल्याला होत आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ह्या पुढे ह्या खर्चाच्या बाबतीमध्ये हे जे आपल्या आतापर्यंत खर्च झाला, साहजिक आहे की कुठल्याही बाबतीमध्ये 7% दरवर्षी इन्फ्लेशन आपण धरतो महागाईच्यामुळे. म्हणजे नवीन योजना जरी एक मिनिट थांबा. अहो, तुम्ही मला एक तर नंबर दिला नाही, आता जरा शांत राहा ना. अध्यक्ष महाराज, खर्चाच्या बाबतीमध्ये नवीन कुठलीही योजना आपण आखली नाही, तरी सुद्धा 7% इन्फ्लेशन धरून आपल्याला ती मांडली पाहिजे, कारण महागाई होतेच आहे. अध्यक्ष महाराज, ते तर नाहीच.
आपण आरोग्य आणि कुटुंब कल्याणमध्ये 22,400 कोटीच्या ऐवजी म्हणजे जे आता सुधारित आहे ती वाढली पाहिजे. आता तर आपल्याला प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपला दवाखाना काढायचा आहे. मग 22,000 कोटीवरून तुम्ही आणखीन खाली 21,000 कोटीवर आलात. अंदाजामध्ये वाढलं पाहिजे ना. 7% ते वाढले पाहिजे. अधिकच्या तुमच्या नवीन काय योजना असतील, आता तुम्ही महात्मा फुले जे योजना आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही 5 लाखापर्यंत गेला, तर वाढायला नको खर्च. तो कमी कसा होईल? 1,000 कोटी कमी. 1,000 कोटी तुम्ही कमी दाखवता. माहिती प्रसारण मध्ये मात्र 280 कोटी होते, ते 613 कोटी दाखवत. हे बरोबर आहे. माहिती आपल्या जाहिराती खूप छापायच्या आहेत, त्याच्यासाठी आपल्याला बरं आता ह्या सगळ्या जाहिराती लावायच्या म्हणजे बसेस विकत घ्यावे लागतील, होर्डिंग्स नवीन नवीन उभी करावी लागेल, नवीन नवीन कदाचित वर्तमानपत्र काढावी लागतील. त्यावेळेला सगळ्या जाहिराती त्यावेळेला 750 कोटी रुपये खर्च होईल ना. म्हणजे 280 कोटीवरून 625 कोटीवर तुम्ही त्यासाठी जे आहे माहिती प्रसारण मध्ये ठेवले. अध्यक्ष महोदय, समाज कल्याणाचं पोषण आहार, लहान मुलांचा पोषण आहार खर्च वाढेल की नाही? अध्यक्ष महोदय, 22,000 कोटीवरून तो 19,700 कोटीवर आला. पोषण गरिबांचा लहान मुलांचं जेवण ते सुद्धा 22,000 कोटीवरून तुम्ही 19,700 कोटीवर आला. आपण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलतो आहोत. काय झालंय? 31,500 कोटीवरून 23,000 कोटीवर आपण आलो. जवळजवळ म्हणजे 10,000 8-9,000 कोटी कमी. मला हे कळलं नाही की अध्यक्ष महोदय आपण बोलताना खूप मोठमोठ्या गोष्टी सांगितल्या, पण मग इथे पैसे कमी का आपण धरतो आहोत? रुरल डेव्हलपमेंट 20,300 कोटीवरून 18,600 कोटीवर. ग्राम विकास तिथे परत 2,000 कोटी कमी केले आपण. अध्यक्ष महोदय, पाटबंधारे आणि पाटबंधारे 2,900 कोटीवरून 2,700 कोटी. आता पाटबंधाऱ्याला जास्त खर्च येईल का कमी येईल? आपण तर सांगितलं की मराठवाड्यापर्यंत पाणी न्यायचंय, आणि मग ते पैसे कुठे आहे? काहीतरी तर धरायला पाहिजे की नाही? ऊर्जा किती बॉम्ब आहे? 14,000 कोटीवरून आम्ही आलो 10,400 कोटीवर. मग तिथे पण 3,500 कोटी कमी. प्रत्येक ठिकाणी खर्चाच्या बाबतीमध्ये आपण कट 1,000 कोटी 2,000 कोटी 10,000 कोटी कमी दाखवले. का? तर तुम्हाला तूट जी आहे ही कमी आहे हे दाखवायचं आहे. म्हणून जमेच्या बाजू वाढवायची आहे, खर्चाच्या बाजू तुम्ही कमी कर. उद्योगामध्ये 7,100 कोटी, यावर्षी तुम्हाला किती मिळाले? 4,800 कोटी. तिथे सुद्धा 3,000 कोटी उद्योग आपल्याला वाढवायचे. हे पैसे कमी कसे काय झाले? वाहतूक 13,000 कोटी होती, 12,000 कोटी वाहतूकवर. अध्यक्ष महोदय, हे अशा रीतीने जे आहे हे सगळं आपण पाहिलं. डेव्हलपमेंटवर जे आहे 3,86,000 कोटीवरून आपण 3,82,000 कोटीवर आलो, कमी आलो. आणि नॉन डेव्हलपमेंटवर मात्र आपण 25,000 कोटींनी जास्ती आहोत. नॉन डेव्हलपमेंट 25,000 कोटींनी जास्त लिहिले, डेव्हलपमेंटवर 4,000 कोटींनी कमी लिहिले. आकडे आहेत अध्यक्ष महोदय. अशा रीतीने जर आपण जर पाहिलं तर हे सगळं जे आहे राज्यावरील कर्जाची जे आहे हा स्थूल जे आहे स्थूल रक्कम आपण का जे एकूण जे आहे स्थूल उत्पन्न जे असेल ते आपण म्हणतो की 25% आम्हाला कर्ज घेता येईल. आपण 35 लाखावरून 35,27,000 कोटीवरून ताबडतोब 38,797 कोटीवर जातोय स्थूल उत्पन्न. आता एवढं उत्पन्न कसं काय आपलं वाढत? 3,52,000 कोटी स्थूल उत्पन्न वाढणार.
कारण हा आकडा वाढला की 25% आम्ही फक्त 18% कर्ज घेतलंय हे दाखवता येत आहे. म्हणून हे स्थूल उत्पन्न जे आहे तुम्ही वाढवलेलं अध्यक्ष महोदय. आणि आणि त्याच्यामुळे तुम्ही सांगताय की 18.23 वर आमचं कर्ज गेलेलं आहे. वस्तू त्यासाठी तुम्हाला स्थूल उत्पन्नाचा आकडा सुद्धा तुम्ही मोठा दाखवलेला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अशा रीतीनं हा संपूर्ण जो अर्थसंकल्प जो आहे अध्यक्ष महोदय, हा आकड्याचा खेळ आहे. जमेची बाजू वाढवायची, खर्चाची बाजू कमी दाखवायची, कर्ज आम्ही फार आवाक्यात आहोत हे सांगण्यासाठी स्थूल उत्पन्न जे आहे 3.5 लाख कोटींनी तुम्ही वाढवून दाखवलं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय हे तर तुमची वेळ घेतायत त्या, तुम्ही बोला इथे माझ्या समोर बघून. मला काय मी आणखी टोटल ते सगळं माझ्यासमोर बघा सांगेन मी कधी किती आहे कधी किती आहे सगळं वेळ मला देताय तर मी सगळं आणखीन वाचतो, काय हरकत नाही. मी आपलं ते तुमची वेळ घेतायत, तुम्ही माझ्या समोर बघून बोला. परत जाऊ का, परत यांना उत्तर देऊ काय? अध्यक्ष महोदय, पंचामृत तयार झालं. दादाने सांगितलं कोणाला तीर्थ दिलं, कोणाला प्रसाद, बाकीचे रॅग भोजन करतायत करा. अध्यक्ष महोदय, या पंचामृतने पोट नाही भरणार. हे कदाचित थोडस पोषक वाटेल, देवाचं आहे म्हणून थोडस घेतील सुद्धा, पोट नाही भरणार अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पाच्या आकडेनुसार कर्जामध्ये 10.64% वाढ अपेक्षित आहे. राज्याच्या डोक्यावरील कर्ज 5.72 लाख कोटी होतं, ते आता 7,07,000 कोटी होणार आहे. आणि ही वाढ कर्जाची तर आहे, पण जवळपास 47,000 कोटी रुपये जे व्याज आपण भरतोय ते आता 50,000 कोटी रुपयाने जाणार आहे. बरं, या बरोबरीने जर उद्योग वाढले असते तर प्रश्न नाही, तसंही काही नाही. राज्याचा 5,47,000 कोटीचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. राज्याच्या तिजोरीमध्ये 4,49,000 कोटी इतका महसूल. येत्या वर्षाचा खर्च हा 4,65,000 कोटी अपेक्षित आहे. राजकोषीय तूट 95,500 कोटीची आहे. एकूण कर्ज मगाशी सांगितलं 7,07,000 कोटी आहे. अध्यक्ष महोदय, जून अखेर आलेल्या या सरकारचं तिसरं अधिवेशन, 3 अधिवेशनामध्ये सरकारने एकूण 84,500 कोटी रुपयाचे जे आहेत विक्रमी पुरवणी मागण्या ज्या आहेत, म्हणजे जवळजवळ 15.5% बजेटच्या 15.5% पुरवणी मागण्या मांडल्या. अध्यक्ष महोदय, विकास दर आपल्याला माहिती आहे देशाच्या विकास दरापेक्षा जास्त पाहिजे, त्याच्यापेक्षाही आपला विकास दर कमी आहे. आणि तो जो दाखवतायत 6.8, मी तुम्हाला सांगतो तो 4 वर येणार आहे अध्यक्ष महोदय. हा सुद्धा फसवा आहे, कारण कुठून तुमचं उत्पन्न वाढणार आहे? अध्यक्ष महोदय, विकास दर 21-22 मध्ये राज्याचा विकास दर 12.1 अपेक्षित होता, प्रत्यक्षात तो 9 झाला. देशाचा विकास दर 7 आहे, आपला आता तुम्ही 6.8 सांगता, तो नक्की तो 4 पर्यंत जाणार आहे. दरडोई उत्पन्न 2,52,000 अपेक्षित आहे, पण देशामध्ये आपलं स्थान 5वं आहे. विकासाचा दर घटत असताना राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेल्या मागच्या वर्षाचा निधी राज्य सरकारने खर्च केला. संपला, आता 10 मिनिटं लागतील. नाही, नको 10 मिनिटं, आपण 25 मिनिटं ऑलरेडी घेतली. मध्ये मध्ये जरा डिस्टर्ब करतात मला काय. कारण काय आता यांना सांगा. एकूण वेळेत 46 अध्यक्ष महोदय, खर्चच केला नाही यांनी. या वर्षी फेब्रुवारी अखेरपर्यंत 47% फक्त निधी खर्च झालेला आहे. आणि या निधीपैकी केवळ 7.5% निधी हा कल्याणकारी योजनावर खर्च केला आणि बाकीचा सगळा जो आहे कर्मचाऱ्यांचा पगार आणि निवृत्ती वेतनावर खर्च झालेला आहे. जिल्हा नियोजन त्यामध्ये सुद्धा निधीची हीच परिस्थिती आहे. अर्थसंकल्पात तरतूद करायची
प्रत्यक्षात खर्च करायचं नाही, हा कुठला काय नियम आहे अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, कृषी क्षेत्राच्या बाबतीमध्ये कृषी क्षेत्राला हे देणार ते देणार ते अध्यक्ष महोदय, कृषी क्षेत्राला काही प्रमाण हमी भाव द्यायलाच पाहिजे. दुप्पट फायदा मिळणार असं आमच्या प्रधानमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं अध्यक्ष महोदय. दुप्पट फायदा जाऊ द्या, प्रत्यक्ष खर्च सुद्धा वसूल होत नाही. आणि मग फार तुटपंजी 300 रुपये जे आहे कांद्याला वगैरे सगळीकडे परिस्थिती अध्यक्ष महोदय. आपण याच्यामुळे शेतकरी समृद्ध होणार नाही आणि शेतकरी जर थांबला तर पाकिस्तान आणि आपले श्रीलंकेसारखी परिस्थिती होईल. अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये 6,000 रुपये शेतकरी वर्षाला देणार. आता हिशोब बघा, 6,000 रुपये भारत सरकारचे, 6,000 रुपये आपले, 12,000 महिन्याला किती? 1,000. 5 लोक धरा एका शेतकऱ्याच्या कुटुंबात, प्रत्येकाला किती? 200 रुपये. दिवसाला किती? 6 ते 7 रुपये. चहा किती? 15 रुपयाला मिळतो. गडी कामाला 600 रुपये, मिळणार किती? 6 रुपये रोज. 12,000 मध्ये कसं आहे अध्यक्ष महोदय? कसं काय? त्यातही अध्यक्ष महोदय, जे भारत सरकारने 6,000 रुपये दिले त्यातले अनेक पैसे जे आहेत परत मागितले जातात. कलेक्टरला सांगितलं परत घ्या यांचे पैसे. अध्यक्ष महोदय, आणि आता गेल्या काही दिवसापासून तर हे सगळं कामच बंद आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष, मुळात ही जी पंतप्रधान किसान योजना आहे अनेकांना अपात्र केल्यामुळे जे आहे शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग झाला. नवीन वीज कनेक्शन देण्याची घोषणा झाली, वीज बिल माफ करण्याच्या बाबतीत तुम्ही काही बोलत नाही. अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं की आता 1 रुपया द्या, पण सरकार तर पैसे भरणार ना विमा कंपन्यांना. आपण शेतकरी 1 रुपया देऊ, बाकीचे पैसे भरणार सरकार. प्रश्न असा आहे की त्या विमा कंपन्या सगळ्यांचा, सरकारचा असेल शेतकऱ्यांचा असेल, पैसे घेत आहेत, परंतु त्याचा फायदा मात्र जे आहे त्या विम्याचा शेतकऱ्यांना मिळत नाही. हा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला आपण शेतकरी आपण देणार आहोत, पण अध्यक्ष महोदय, योजनेला निधीची अजूनही याच वर्षी कमतरता आहे. मागच्या काही वर्षांमध्ये पैसे दिले गेले नाहीत. रोजगार हमी योजना असू देत, नाहीतर कांद्याचं असू दे, नाहीतर इतर शेतमालाचं असू दे, हीच परिस्थिती अध्यक्ष महोदय आहे. आणि अध्यक्ष महोदय, एसटी बद्दल आपण बोललात, पण एसटीचं विलिनीकरण करायचं होतं, त्याचं काय झालं? महिलांना तुम्ही 50% सवलत जाहीर केली, पण एसटी कर्मचाऱ्यांचा पगार देण्याकडे सरकारकडे पैसा नाही. आणि माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही महिलांना फुकट एसटी देण्याऐवजी त्या सिलेंडरवर 600 रुपये जर समजा अनुदान दिलं तर महिला सगळे जे आहेत आपले उपकार मानतील. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे सगळं देत असताना अनेक तुम्ही मंडळ वगैरे तुम्ही महामंडळ करतात, करायला काही हरकत नाही. सावित्रीबाई फुले घरकुल योजना होणार म्हणून मंत्र्यांनी जाहीर केलं, त्याचं पण तुम्ही नाव बदललं, मोदी आवास घरकुल योजना केलं. ठीक आहे. आमची मागणी होती ओबीसीची स्वाधार आणि स्वयं या धर्तीवर आधार योजना सुरू करावी. अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपण मला अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी वेळ दिला. अध्यक्ष 9 मार्च एक मिनिट भुजबळ साहेब, 1 मिनिट. समीर कुणावर एकूण 3 तासाची चर्चा आपण समजतो 3 तासात पूर्ण होत नाही. आपण 4 तास 5 तास 6 तास जेवढी चालेल तेवढी चालू. जी वेळ वाटली गेली आहे त्यापैकी आपल्या नेत्यांनी जे सुरुवातीचे भाषण केले 46 मिनिटाच्या जागी 1 तास 24 मिनिटं भाषण झालं आहे भुजबळ साहेब. आपण आणखीन 50 मिनिटं बोला, मला हरकत नाही, पण तसेच सर्व सदस्यांना जर वाटून दिलं तर ही चर्चा कधीपर्यंत चालेल तेही विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आपल्यासारख्या वरिष्ठांना मला बेल वाजवणं योग्य वाटत नाही. नाही, खरं आहे तुमचं म्हणणं. चला भुजबळ साहेब 2 मिनिटात कन्क्लूड करतायत. चला एक 5 मिनिटं द्या मला. अध्यक्ष, मुंबईच्या बाबतीमध्ये प्लीज कन्क्लूड. मुंबईच्या बाबतीमध्ये जे अध्यक्ष महोदय जे आहे, तुम्ही सांगितलं, पण ते खर्च तो मुंबईचा आहे. तुम्ही 200 त्यांचे सगळे पैसे त्या मुंबई महानगरपालिकेचे अध्यक्ष महोदय. आणि सुशोभीकरण जे आपण करायला पाहिजे, पण अध्यक्ष महोदय चांगलं आहे तेच तोडायचं आणि परत करायचं. अध्यक्ष महोदय, मुंबईच्या राखीव निधीवर
राखीव निधी आहे तो 1 लाख कोटी, ते त्याच्यात प्रॉव्हिडंट फंड, त्याच्यात डिपॉझिट, त्याच्यात पेन्शन, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. तो आता खर्च करण्यासाठी जर तुम्ही म्हणाल तर कसं काय होणार? माझं असं म्हणणं आहे की मध्ये मध्ये रस्त्याच्या मध्ये झाडं आहेत. आता तुम्ही बुलेट ट्रेनसाठी 22,000 का कितीतरी झाडं तोडण्याची परवानगी दिली. काही 5-50 झाडं आहेत ते रस्त्याच्या मध्ये आहेत. इकडून मेट्रोचं काम, मध्ये रस्त्यात झाड, काय होणार अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, हे स्कायवॉक जे आहेत, मी सांगितलं मागे, हे स्कायवॉक जे खराब झालेले आहेत, बिनकामाचे आहेत, ते काढून टाकलं पाहिजे. ही सगळी जे स्कायलाईन मुंबईची खराब त्या स्कायवॉकमुळे होते. अध्यक्ष महोदय, उद्योगाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण मला अर्थसंकल्पावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, 9 मार्च ही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सोनेरी शब्दाने लिहून ठेवणारा हा दिवस महाराष्ट्राकरता आहे. झालं ना आता भरपूर वेळ 30 मिनिटं वेळ दिली ना आणि धनंजयजी. किती करायचं? वरिष्ठांचा सन्मान ठेवतो आपण, पण आता 30-30 मिनिटं जर एक वरिष्ठ बोलायला लागले तर या सभागृहात सगळे वरिष्ठ आहेत. आता हा असं नाही. अर्थसंकल्पावर चर्चा करताना मी 4 वेळा 5 वेळा बेल वाजवली ना. नाही 4 मुद्दे शेवटचे बोलता येणार नाही. चला अध्यक्ष महोदय, 9 मार्चला जो अर्थसंकल्प या सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मांडला तो अतिशय ऐतिहासिक आहे. हा अर्थसंकल्प ऐतिहासिक आहे. सोनेरी पानाचा अर्थसंकल्प अशा शब्दामध्ये मी या ठिकाणी म्हणेन, कारण की इतक्या ज्या घोषणा या ठिकाणी केलेल्या आहे शेतकऱ्यांसाठी, मोठ्यात मोठ्या घोषणा याच्यामध्ये शेतकऱ्याच्या झालेल्या आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं आणि अध्यक्ष महोदय नाही बोलताय तसं. अध्यक्ष महोदय, 9 मार्च ही तारीख महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सदैव लक्षात राहील अशी ही तारीख आहे. 9 तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जो अर्थसंकल्प मांडला तो ऐतिहासिक आहे. मी त्याचं वर्णन सोनेरी शब्दाचा अर्थसंकल्प अशा पद्धतीने मी याचा उल्लेख करतो. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये पंचामृत आहे, पंचश्रुती आहे, याच्यामध्ये शाश्वत शेती, समृद्ध शेतकरी, महिला, आदिवासी, ओबीसी समाज घटकांचा विकास, भरीव भांडवली गुंतवणूक, रोजगार निर्मिती, पर्यावरण विकास, या सर्व याच्यामध्ये सर्वांना डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. सर्वात आपल्या महाराष्ट्र आणि आपला देश हा कृषीप्रधान आहे. 70% आपल्या देशामध्ये शेतकरी आहे आणि शेतमजूर आहे आणि त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने हा अर्थसंकल्प आहे. ज्या पद्धतीने केंद्र सरकारने माननीय पंतप्रधानांनी 6,000 रुपये दरवर्षी किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देतात, त्याचप्रमाणे त्या धर्तीवर एक मोठा निर्णय घेऊन नमो शेतकरी महासन्मान निधी 6,000 रुपये त्याला जोड देऊन देणं हे फार मोठी गोष्ट आहे. कधी महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी विचारही केला नाही की हा इतका मोठा निधी आपण दरवर्षी देईल. अनेक योजना झाल्या, अनेक सरकार आले, पण शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत काय मिळालं, परमनंट काय मिळालं? जर असेल तर ही खरी केंद्राची योजना आहे. त्याला जोडून आपण याला 6,000 रुपये देऊन याला 12,000 रुपये केलं, यामध्ये खरोखर धन्यवाद आहे. हे याच्यामध्ये या बजेटमध्ये अध्यक्ष महोदय मला वेळ द्यावा लागेल, कारण की 186 याच्यामध्ये घोषणा आहे आणि 36 पानाचा अर्थसंकल्प जो आम्ही आता आहे, जो त्याचे हायलाइट्स आहे 36 पानं याच्यामध्ये 12,000 रुपये शेतकऱ्याला मिळणार आहे आणि 6,000 रुपये दिले, त्याबद्दल मी खरोखर दोन्ही हातांनी सल्यूट करतो माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री. कारण की शेतकरी संख्या 1,15,00,000 आहे. 1,15,00,000 लोकांना दरवर्षी एवढा मोठा निधी मिळणं काही सोपी गोष्ट नाही. त्याबद्दल सरकारचा धन्यवाद. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगतो, माझ्या जिल्ह्यामध्ये एक उदाहरण देतो. मागच्या 2 वर्षापूर्वी हा जो पीक विमा आहे हा ऐच्छिक केला होता. शेतकऱ्यांना जर काढायचा असेल तर त्यांनी ऐच्छिक विमा काढावा. काय झालं 2 वर्षापूर्वी की 80% शेतकऱ्यांनी विमाच काढला नाही, बँकेने त्याची कटणी केली नाही. आणि त्या वर्षी जेव्हा शेतकऱ्यावरती संकट आलं, नापिकी झाली, तेव्हा विमा जेव्हा बघितला तर विमा काढलेला नव्हता. आणि म्हणून हे खूप चांगला निर्णय घेतला सभागृहामध्ये. याच्यामध्ये अनेक लोक बोलतात की हा पीक विमा कंपनीला फायदा करण्यासाठी दिला नाही. शेतकऱ्यांमध्ये आपण ऐच्छिक केल्यामुळे हे जर आपण पूर्ण पैसे सर्वांचा विमा काढला तर सर्व शेतकरी याच्यामध्ये पूर्ण गृहीत धरला जाईल आणि जे काही नुकसान होईल याच्यामुळे
शेतकऱ्यांना जास्त फायदा होणार आहे. म्हणून हा 1 रुपयाचा विमा अतिशय क्रांतिकारी आहे असं मी या ठिकाणी म्हणतो. नियमित कर्जफेड करणाऱ्या लोकांना आपण 50,000 रुपये दिले आणि 4,683 कोटी रुपये यांच्या खात्यामध्ये गेले, त्याच्याबद्दल मी धन्यवाद अभिनंदन करतो. त्यानंतर महाकृषी विकास योजना याच्या अंतर्गत जे शेती पीक आणि फळपीक आहे याचं उत्पादनापासून तर प्रक्रियेपर्यंत याच्यामध्ये पूर्ण योजना घेतलेली आहे. याच्यामध्ये तालुका निहाय, त्याच्यानंतर जिल्हा निहाय शेतकरी गट समूहासाठी एकात्मिक पीक आधारित प्रकल्पावर हा आराखडा तयार करण्यात येणार आहे आणि याचा फायदा शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या वाढीमध्ये होणार आहे. आणि म्हणून याच्याबद्दल मी सुद्धा सरकारचं धन्यवाद होतो. याच्यामध्ये जे पिकं कुठली घ्यावी हा सुद्धा याच्यामध्ये विचार केला गेला पाहिजे. कुठल्या पिकाला भाव मिळेल आणि त्यामुळे पिकाची सुद्धा निवड करणे हे शेतकऱ्यासाठी चांगलं होईल. याच्यामध्ये माझी एक विनंती आहे की याच्यामध्ये जे गट शेती आपण विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये दिली होती, ह्या गट शेतीला अजून मुदत वाढ दिली नाही. माझी विनंती आहे या निमित्ताने की जी गट शेतीची अजून मुदत संपलेली आहे आणि गट शेती पूर्णपणे तयार झाली नाही, त्यामुळे गट शेतीला याच्यामध्ये मुदत वाढ दिली पाहिजे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही जेव्हा माननीय फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असतानाही सुरू केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना लाभ दिला, पण 2019 मध्ये जेव्हा सत्तांतर झालं त्यावेळेला ही योजना थांबून आणि त्याच्या पुढच्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये घेण्यात आलं. त्यामुळे 2013, 2014, 2015, 2016 हे जे शेतकरी याच्यातले हजारो शेतकरी याच्यामध्ये कर्जमाफीपासून वंचित राहिले आणि म्हणून आता ही योजना नव्याने सुरू केली. त्याबद्दल मी खरोखर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, कारण की या योजनेमध्ये अजूनही हजारो शेतकरी वाट बघत आहे, त्यांना आतापर्यंत कर्ज सुद्धा मिळालं नाही. विदर्भामध्ये सर्वात जास्त मोठा धान उत्पादक शेतकरी आहे आणि धान उत्पादक शेतकऱ्यांना क्रांतिकारी निर्णय या सरकारने घेतला. 15,000 रुपये हेक्टरी, 2 हेक्टर पर्यंत 30,000 रुपयापर्यंत या शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. ही डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे आणि खात्यामध्येच ती गेली पाहिजे. 7/12 मध्ये जी लागवड आहे त्या लागवडप्रमाणे जे शेतकऱ्यांची लागवड असेल त्याप्रमाणे त्याला तो पैसा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक क्रांतिकारी योजना मागच्या कालखंडामध्ये माननीय फडणवीस साहेबांनी सुरू केली होती आणि त्याच धर्तीवर मागेल त्याला शेततळे होतं. आता या योजनेचा विस्तार करून आता मागेल त्याला शेततळं, फळबाग, ठिबक सिंचन, शेततळाचे अस्थिरीकरण, शेडनेट, हरितगृह आणि आधुनिक पेरणी यंत्र. बापरे बापरे, हा इतका मोठा क्रांतिकारी निर्णय आहे की या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने इन्फ्रास्ट्रक्चर त्याला याच्यातून मिळणार आहे आणि याच्यासाठी निधी सुद्धा 1,000 कोटी रुपयाचा आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळे मी सरकारचं यामध्ये अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये जे शेतकरी आहे आणि ते शेतकरी जेव्हा त्याचा एखाद्या शेतकऱ्याचा अपघात होतो आणि अपघातामध्ये तो मरण पावतो, आतापर्यंत आपण त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा कवच त्याला होतं, पण याचे दुनियाभराचे कागदपत्र आणि त्या बँकेमध्ये चक्रा मारा, बँकेमध्ये बरोबर रेकॉर्ड द्यायचे नाही. माझ्याकडे अजून 15 ते 20 प्रकरणं प्रलंबित आहे. मी स्वतः फॉलोअप करून आतापर्यंत लोकांना न्याय मिळाला नाही आणि म्हणून एक क्रांतिकारी निर्णय याच्यामध्ये आपण घेतला आणि क्रांतिकारी निर्णय घेऊन त्याला डायरेक्ट 2 लाखाचं सानुग्रह अनुदान देणार. याच्यापेक्षा मोठी गोष्ट होऊ शकत नाही. एखाद्या घरचा जेव्हा कुठला अपघातामध्ये करता पुरुष मरतो त्यावेळेला ते कुटुंब पूर्ण रस्त्यावर येतं आणि हा एक मोठा दिलासा त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे हा क्रांतिकारी निर्णय आहे, याचं सुद्धा मी अभिनंदन करतो. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देत आहे. 25 लाख हेक्टर शेती ही नैसर्गिक शेतीमध्ये येणार आहे आणि नैसर्गिक शेती आवश्यक आहे. अलीकडे जे रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे त्याला पेस्टिसाइड, फर्टिलायझर हे जबाबदार आहे आणि म्हणून सेंद्रिय शेती ही फार आवश्यक आहे आणि 25 लाख हेक्टर याचं मिशन घेतलेलं आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सरकारचं यामध्ये धन्यवाद देतो. आता आपल्याला माहित आहे संयुक्त राष्ट्रसंघाने आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष हे आपलं या वर्षीचं म्हणजे घोषित केलेलं आहे आणि म्हणून याच्यासाठी अन्नाच्या उत्पादन वाढीसाठी याचा तंत्रज्ञानाचा प्रसार, पीक प्रात्यक्षिके आणि याच्यासाठी 200 कोटी रुपये आपण ठेवले आणि श्री अन्न उत्कृष्टता केंद्र स्थापन करत आहे. याबद्दल सुद्धा मी याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो. संत्रा प्रक्रिया केंद्र हे सुद्धा आवश्यक आहे. विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संत्रा उत्पादन होतो, पण आजपर्यंत त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. आता या अंतर्गत आपण नागपूर, काटोल, कळमेश्वर, मोर्शी, बुलढाणा या ठिकाणी आधुनिक प्रक्रिया केंद्र उभारण्यात येणार आहे. याचा सुद्धा याचा सुद्धा मी धन्यवाद देतो. शिधापत्रिका धारकांना थेट त्याच्या खात्यामध्ये 1800 रुपयाची रक्कम हा सुद्धा एक क्रांतिकारी निर्णय आहे. मागे काही विपत्तीग्रस्त जिल्ह्यामध्ये मोफत धान्य 2 रुपये किलो गहू आणि 2-3 रुपये किलो तांदूळ हा अनेक वर्षापर्यंत सरकारने सुरू केला होता आणि आता 1800 रुपये त्याच्या खात्यामध्ये थेट
शिधापत्रिका धारकांना आपण देणार आहात, हा सुद्धा क्रांतिकारी निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे मी त्या सर्वांच्या वतीने मी आपल्या यामध्ये धन्यवाद करतो. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण जी मदत केलेली आहे, आतापर्यंत सततच्या पावसाची व्याख्या नव्हती. गेली 4-6 वर्ष सतत पाऊस पडायचा आणि सततचा पाऊस हा व्याख्येमध्ये बसत नसल्यामुळे आता करायचं कसं आणि अतिवृष्टी झाली का, किती इंची झाली, याच्या पुढे तहसीलदार एसडीओ विचारायचे नाही. आणि म्हणून उपमुख्यमंत्र्यांचे मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो की यांनी सततच्या पावसाची व्याख्या केली आणि याच्यामध्ये व्याख्या करून याच्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये त्या शेतकऱ्याला घेतलं आणि आता एनडीआरएफच्या दरापेक्षा जास्त मदत याच्यामध्ये होणार आहे. आणि 1 नोव्हेंबर 22 पासून याची सुरुवात पण आपण केलेली आहे. म्हणजे त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो. याच्यामध्ये मी एकच सांगतो की नैसर्गिक ज्या आपत्ती आहे याच्यामध्ये गेल्या काही महिन्यापूर्वी जी आपत्ती आली याच्यामध्ये विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी खचल्या आणि ज्या खचलेल्या बुजलेल्या विहिरी आहे, अतिवृष्टीमुळे ज्या विहिरी खचल्या याला याच्यामध्ये आपण घेण्यात यावं आणि खचलेल्या बुजलेल्या विहिरीला आपण नरेगामधून तातडीने याच्यामधून मदत करावी अशी मी या ठिकाणी एक तुम्हाला विनंती करतो. आजपर्यंत आमचा शेतकरी बांधव शेतातला माल निघाल्याच्या नंतर एपीएमसी मध्ये जायचा. एपीएमसी मध्ये गेल्यानंतर काय त्याचे हाल, तो दिवसभर उपाशी राहायचा. त्याच्या रात्री जर त्याचा वजन काटा झाला नाही तर त्याला रात्री झोपावं लागायचं, सकाळपर्यंत त्याला उघड्यावर राहावं लागायचं. पण आजपर्यंत कुठल्याही सरकारला हे दिसलं नाही. पण आपल्या सरकारने मी धन्यवाद देतो की यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन हा महत्वाचा निर्णय घेतला. प्रत्येक बाजार समितीमध्ये शेतकरी भवन त्या ठिकाणी उभारणार आहे आणि शेतकऱ्यांची त्या ठिकाणी व्यवस्था करणार आहे आणि त्याला शिवभोजन थाळी सुद्धा आपण त्या माध्यमातून देणार आहे. महाराष्ट्र मेंढी शेळी सरकार विकास महामंडळ आपण स्थापन केलं, हा सुद्धा एक क्रांतिकारी मोठा निर्णय आहे आणि या माध्यमातून 10,000 कोटी रुपयाचा निधी हा देण्याचा आपण या ठिकाणी अभिवचन दिलेला आहे आणि या माध्यमातून लाखो लोकांना, तरुणांना, शेतकऱ्यांना याच्यातून त्याचा फायदा होणार आहे. धनगर समाजासाठी इतर सुद्धा योजना यामध्ये दिलेल्या आहे. मच्छीमारासाठी नवीन धोरण दिलेलं आहे. पण मच्छीमारासाठी एक महत्वाचा विषय आपण यात घेतलेला आहे की ज्या वेळेला मच्छीमारी करण्यासाठी समुद्रात जातो, नदीत जातो, त्यावेळेला त्याला अपघात होतो आणि अपघात झाल्यावर त्याला आतापर्यंत कुठलंही कवच नव्हतं. पण या माध्यमातून आपण त्याला 5 लाखाचं कवच दिलेलं आहे. जर एखादी मच्छीमार समुद्रामध्ये जर कधी मरण पावला तर त्याला 5 लाख रुपये त्याच्या कुटुंबाला आपण देत आहात. हा सुद्धा फार मोठा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज हा सर्वात मोठा विषय आहे. याच्यावर नुसतं राजकारण केलं गेलं, इकडले लोक तिकडे गेले की भाषा बदलते, पण आतापर्यंत कोणी याच्यासाठी केलं नाही. 15-20 वर्षामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे का डेव्हलप केलं नाही हा माझा खरा प्रश्न आहे. पण आज या ठिकाणी या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी कृषी ज्या वाहिन्या आहेत सौर ऊर्जीकरण करण्यात येणार आहे आणि 9.5 लाख शेतकऱ्यांना याच्यामध्ये याचा फायदा होणार आहे. फार मोठी गोष्ट आहे आणि शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतल्याबद्दल मी सरकारचं खूप मनापासून अभिनंदन करतो. आता या 2.5 वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये या विदर्भामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये पेड पेंटिंग वाढलं. शेतकऱ्यांची भाषा आपण करतो, पण शेतकऱ्यांसाठी पेड पेंटिंग झालं त्याचं काय? पेड पेंटिंग का दिले नाही? आपण जी योजना दिली की गावामध्ये जेव्हा इलेक्ट्रिकचं बिल भरलं जाईल आणि इलेक्ट्रिकच्या बिलातून भरलेल्यातून त्याचा विचार केला जाईल की त्या गावामध्ये किती काम करायचं, हे चुकीचं होतं. आणि म्हणून या ठिकाणी 86,000 प्रलंबित आहे पेड पेंडिंग. आज 86,000 शेतकऱ्यांच्या पेड पेंडिंगचा आपण या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि यांचा असलेलं 86,000 शेतकरी ग्राहकांचं पेड पेंडिंग तातडीने जोडण्यात येण्यात येईल अशा पद्धतीचा निर्णय या सरकारने घेतल्याबद्दल या सरकारचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, भाषणात खोडा ना. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आतापर्यंत चांगले हजारो गावामध्ये कामं झाली. पाण्याची पातळी वाढली, बोरिंगची पातळी वाढली, विहिरीची पातळी वाढली, नाल्याची पातळी वाढली, मोठ्या प्रमाणामध्ये ओलीच झालं. पण ती योजना सरकार बदलल्याबरोबर राजकारण करून ती योजना बंद करण्यात आली. आज पुन्हा ती नव्याने ती योजना आपण या ठिकाणी घेतली आणि 5,000 गावामध्ये ती योजना आपण राबवणार आहे. त्याबद्दल मी खूप धन्यवाद देतो. या माध्यमातून खऱ्या अर्थाने कमी पैशामध्ये जास्त ठिकाणी पाणी उपलब्ध होतं. वरचं पाणी कसं साठवायचं आणि चालतं पाणी कसं थांबवायचं त्यामधला हा उद्देश आहे आणि म्हणून ह्या 5,000 गावामध्ये आपण जी योजना घेणार आहे त्याचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. लेक लाडकी ही योजना आपण दिली. बेटी बचाव बेटी पढाव खऱ्या अर्थाने ही योजना आपण दिलेली आहे. याच्यामध्ये पिवळ्या केसरी कार्डाच्या मुलीच्या जन्मानंतर 5,000, इयत्ता पहिलीचे 4,000, 6वीपर्यंत 6,000, 11वीमध्ये 8,000 आणि मुलीचं वय 18 वर्ष झाल्यावर तिला 75,000. फारच मोठा क्रांतिकारी निर्णय आहे. मला तर हा निर्णय मी 3 वेळा 4 वेळा वाचला पुस्तकामध्ये, खरा आहे का म्हणून.
इतका मोठा निर्णय, अशा पद्धतीचा निर्णय आतापर्यंत अनेक सरकार आली त्यांनी का घेतला नाही, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. आणि म्हणून अतिशय चांगला निर्णय घेतल्याबद्दल हा सुद्धा निर्णय क्रांतिकारी निर्णय आहे. खऱ्या अर्थानं मुलगी वाचवा, मुलगी शिकवा यासाठी हा निर्णय कामी येणार आहे. आणि म्हणून याचं सुद्धा मी अभिनंदन सरकारचं या ठिकाणी करतो. महिलांना बस प्रवासामध्ये सरसकट